राष्ट्रीय ते म्हणतात की तुमचा काही भरोसा नाही, आम्ही तुमचा कांदा घ्यायचा आणि ऐन वेळेला जो आहे तुम्ही एक्सपोर्ट त्याचा बंद करता, त्यामुळे आम्हाला दुसरीकडे जावं लागतं. त्यामुळे तो व्यापारी जो आहे हा सुद्धा कांद्याचा व्यापारी आपल्या भारतापासून कांदा घेण्यास तो किंवा संपर्क साधण्यास आपल्या शेतकऱ्यावर तो नकार देतो. कारण सातत्य त्याच्यामध्ये त्या उद्योगामध्ये नसतं. भाव वाढला की कांद्याचा एक्सपोर्ट आपण बंद करतो, ताबडतोब इजिप्त अमुक तमुक तिकडून आपण कांदा जो आहे खरेदी करतो. अध्यक्ष महोदय, हा व्यापारी कांद्याचा शेतकरी आज अतिशय अडचणीत आलेला आहे. द्राक्षाचा आपण म्हणाला, बांगलादेशमध्ये जे आहे द्राक्षावर ज्या ड्युटी प्रचंड वाढवली, त्यामुळे आता तिकडे सुद्धा द्राक्ष जात नाही. अध्यक्ष महोदय, आमचे जर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जर प्रधानमंत्र्यांना सांगितलं तर प्रधानमंत्री सहजच जे आहे बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांशी बोलू शकतात. त्याच्यावर जी ड्युटी जी त्यांनी जी वाढवलेली आहे ती कमी करू शकतात आणि कांदा असेल द्राक्ष असेल ताबडतोब निर्यात होईल. परंतु याच्यामध्ये जे आहे माझं आमच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की आपण ताबडतोब दिल्लीश्वरांशी बोलून घ्या, पियुष गोयलांशी बोलून घ्या. कांद्याचे जे रॅक्स आहेत त्याला सुद्धा कोटा सिस्टीम लावलेली आहे, ती सुद्धा दूर केली पाहिजे. कांदा पटापट तिथून बाहेर गेला पाहिजे. या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सहज सोडू शकतात, परंतु त्यांनी कृपया मनावर घ्यावं आणि त्यासाठी चर्चा करावी अशी माझी विनंती आहे. हो देतो. अध्यक्ष महोदय, आज मुळात नाशिक आणि काही उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे. आता जसं आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं, कांद्याच्या बाजारभावामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस कांद्याचं पीक आलेलं आहे. मार्केटमध्ये तेवढी मागणी नाहीये, पण निर्यात ही पूर्णपणे खुली आहे. सर्व देशांमध्ये आज कांदा हा आपल्या बाजारामधनं जातो आहे. आजची कांद्याची जरी परिस्थिती वाईट असेल तरी खरं तर त्याला युक्रेन आणि रशिया युद्ध, श्रीलंकेसारख्या एका देशाची आर्थिक ढासळलेली परिस्थिती, बांगलादेशमधली उद्भवलेली परिस्थिती, आपल्या साऊथ ईस्ट एशियामधले जे देश मोठ्या प्रमाणामध्ये भारतातनं कांदा कंझ्युम करायचे, यांची आर्थिक कुवत आता कमी झालेली आहे. आपल्या राज्याबरोबर इतरही राज्य मोठ्या प्रमाणामध्ये आज कांदा उत्पादन करायला लागलेले आहेत. साहेब, मी मागणी पण करतोय ना, मी मागणी पण करतोय ना. बोला तुम्ही, बोला. आणि अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी आज बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक झाल्यामुळे आज त्याचे बाजारभाव पडलेले आहेत. हो, मलाही जाणीव आहे ना, डिस्टर्ब करू नका. मलाही जाणीव आहे ना. बसा भुजबळ साहेब, बसा. भुजबळ साहेब बसा. तुमचीच मागणी करतोय. भुजबळ साहेब त्यांचं होऊ दे, नाही तर चर्चा संपणारच नाही. त्यांचं होऊ दे. अहो, बोलतोय ना. भुजबळ साहेब त्यांचं होऊ दे. भुजबळ साहेब त्यांचं होऊ दे. बोला तुम्ही, बोला. डिस्टर्ब करू नका, त्यांचं होऊ दे. वास्तविक पाहता अध्यक्ष महोदय, ही मागणी अत्यंत रास्त आहे की आज कांदा उत्पादक शेतकऱ्याला कुठल्या ना कुठल्या पद्धतीच्या मदतीची गरज आहे. पण जे काही उपाय आहेत हे सर्व उपाय आज केंद्र सरकार राज्य शासनही करते, कारण आम्ही त्यांची मागणी ही कायम करत राहिलोय. नाफेड मार्फत आज खरेदी पण चालू झाली आहे. पण हे सर्व उपाय करूनही आज कांदा उत्पादक शेतकऱ्याला बाजारभाव मिळत नाही. माझी पण शासनाकडे विनंती आहे, मागच्या काळामध्ये शासनाने जसं आदरणीय मुख्यमंत्री त्यावेळेस तत्कालीन देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि असेच कांद्याचे भाव पडले होते, तेव्हा महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतला आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला प्रति क्विंटल 200 रुपये ही मदत त्यावेळेस केली होती. मागच्या 3 वर्षातही अनेक वेळेस कांद्यामध्ये भावामध्ये घसरण झाली. अशीच आज परिस्थिती परत आलेली आहे. माझी बोला तुम्ही, बोला. माझ्याकडे बघून बोला तुम्ही, माझ्याकडे बघून बोला. माझी शासनाला आम्ही सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जे प्रतिनिधी आहोत, आम्ही सर्वांनी इथं मागणी केलेली आहे. मागच्याही काळामध्ये मागच्या 8-15 दिवसापूर्वी आदरणीय डीसीएम साहेबांना मी भेटून प्रति क्विंटल किमान 500 रुपये तरी या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण शासन म्हणून काहीतरी मदत करावी अशी पण आम्ही विनंती केलेली आहे. आणि शासन याच्यामध्ये
शेतकऱ्यांच्या बाजूने भरभक्कमपणे उभं राहून याच्यामधनं चांगला आणि तात्काळ निर्णय घेईल अशी अपेक्षा मी शासनाकडनं करतो. चला अध्यक्ष महाराज, विरोधी पक्ष नेत्यांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला त्या मुद्द्याला समर्थन पहिली करण्यासाठी कांदा होते, मग उभा आहे कापसा अध्यक्ष होता. महाराज. कालच आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की अमरावती जिल्ह्यामध्ये हरभरा खरेदी विकणाऱ्या शेतकऱ्यांवर लाठीचार्ज झाला. तूर खरेदीच्या याच्यावर लाठीचार्ज झाला शेतकऱ्यावर. अध्यक्ष महोदय, माझं सरकारला एवढीच विनंती आहे अध्यक्ष महाराज, ही काही चर्चा नाही आहे. कांद्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे अध्यक्ष महाराज, कापूस उत्पादकांचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तूर उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महाराज, मी धान उत्पादक शेतकरी आहे. आमचा धान जेव्हा शेतीतून निघाला त्याची किंमत मातीमोल असते अध्यक्ष महाराज, आणि मुठभर व्यापाऱ्याच्या घरी गेला की त्याची किंमत 1000 रुपयांनी वाढतं. म्हणजे मुठभर व्यापाऱ्यांसाठी हे सरकार चालतं का, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि म्हणून काल अमरावतीमध्ये, मी अध्यक्ष महाराज तुम्हाला स्थगन पण दिलेलं आहे, काल अमरावतीमध्ये शेतकऱ्यांवर जो लाठीचार्ज झालेला आहे अध्यक्ष महाराज, निरपराध शेतकऱ्यांवर लाठीचार्ज झाला अध्यक्ष महाराज, की पोलिसांचा वापर करून सरकार शेतकऱ्यांचं मुस्कुटदाबी करायला पाहते का, हे सगळे प्रश्न या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज. आज खऱ्या अर्थानं बघ, तूर उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल आणि कांदा उत्पादक शेतकरी असेल, यांच्या शेतीच्या मालाचा भाव, कारण की आयात निर्यात धोरण हे केंद्र सरकार ठरवतं, यांच्याच विचाराचं सरकार दिल्लीमध्ये आहे अध्यक्ष महाराज. डबल इंजिनचं सरकार आहे आणि या डबल इंजिनच्या सरकारमध्ये शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर हे खपवून घेतलं जाणार आहे अध्यक्ष महाराज. तुमच्या वतीनं आम्हाला सरकारला सांगायचं अध्यक्ष महाराज की कांद्यासाठी तुम्ही काय आता तुमची पॉलिसी करणार, तुमचं निर्यात आयात धोरण ते नंतर होत बसेल. आता शेतकऱ्यांचा कांदा घेण्यासाठी त्याला काय आपण मदत करू शकता ते धोरण या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. आणि काल जे अमरावती जिल्ह्यामध्ये आमच्या शेतकऱ्यावर जो लाठीचार्ज झाला ते कोण होते, ज्याने आमच्या या अन्नदात्यावर लाठीचार्ज केला, त्याच्यावर नेमकी कारवाई काय करणार, तुमच्या आदेशानं झालं काय. काल हायकोर्टाचा निर्णय आपण पाहिलात अध्यक्ष महाराज की तोंडावर शाई फेकली गेली, त्याच्या प्रकरणामध्ये हायकोर्टाने तुमच्या पोलिसावर 25,000 रुपयाचा दंड केला अध्यक्ष महाराज. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा झालं अध्यक्ष महाराज. पोलिसांचा दुरुपयोग करताय सरकार अध्यक्ष महाराज, ठीक आहे. पोलिसांचा दुरुपयोग करताय अध्यक्ष चला, महाराज. मला वाटतं दोन्ही बाजूच्या थांबा दोन्ही बाजूच्या सदस्यांनी या विषयात गंभीर भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे शासनाने या बाबीची नोंद घ्यावी आणि त्वरित उपाययोजना करावी. मुख्यमंत्री महोदय आता उत्तर घ्या ना, असं काय करता. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या भावना आणि शेतकऱ्यांची परिस्थिती कांद्याच्या बाबतीत आपल्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे भुजबळ साहेब, शेतकऱ्यांना न्याय देणारं सरकार आहे. म्हणून आपण निकष नियम डावलून नुकसान भरपाई पण दिलेली आहे. नाही मिळाली, अरे बाबा तुमचे मागच्या वेळेस. अध्यक्ष महोदय, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बरोबर सरकार पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. नाफेडने खरेदी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर थांबा बसा, खाली बसा, होऊ दे उत्तर. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी सुरू नसेल ते सुरू केली जाईल. सगळे उत्तर होऊ दे ताई, असं उत्तर तर होऊ दे, त्यानंतर देतो जमली. उत्तर होऊ दे, खाली बसा, उत्तर होऊ दे, मुख्यमंत्र्यांचं उत्तर होऊ दे. खाली बसा, मुख्यमंत्र्यांचं उत्तर होऊ दे. खाली बसा, तुम्ही खाली बसा, आधी खाली बसा. अध्यक्ष महोदय, खाली बसा, अध्यक्ष महोदय, खाली बसा. उपमुख्यमंत्री बोलतात, खाली बसा. मुख्यमंत्री जेव्हा जबाबदारीने सांगतात सुरू झाली आहे, लाल कांद्याची देखील खरेदी सुरू झाली आहे. सगळ्या प्रकारच्या कांद्याची नाफेडने खरेदी सुरू केली आहे. आणि यांना जर पाहिजे असेल आणि यांना जर वाटत असेल, अध्यक्ष महोदय, खाली बसा, ऐका ना माझं. खाली बसा.
हे अध्यक्ष महोदय, आपल्याला शेतकऱ्याच्या प्रश्नावर या ठिकाणी मार्ग काढायचा आहे की राजकारण करायचं एकदा ठरवलं पाहिजे. एकदा ठरवलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, या संदर्भात मुख्यमंत्री सांगतात कांद्याची खरेदी नाफेडने सुरू केलेली आहे आणि यांच्याकडे जर वेगळी माहिती असेल त्यांनी हक्क द्या मागावा. माहिती. चला ठीक आहे, चला अध्यक्ष महोदय, आता आपण प्रश्न नाफेड मुख्यमंत्री महोदय आपलं सुरू झालेली आहे. त्याचबरोबर निर्यातीवर बंदी नाही. उत्तर तर घेऊ दे, उत्तर तर घेऊ दे. भुजबळ साहेब, आपण निर्यातीवर उत्तर तर बंदी होते. नाही, निर्यातीवर बंदी नाही. नाफेडची खरेदी सुरू झालेली आहे. 2.38 लाख टन मेट्रिक टन खरेदी झाली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं राहील. त्याला जी मदत लागते ती मदत सरकार जाहीर करेल. चला प्रश्नोत्तर आता काय झालं ना, प्रश्नोत्तर घ्या आता. नाही एक मिनिट भुजबळ साहेब, मुंडे साहेब जरा बसा एक मिनिट, असं नाही चालणार, तुम्ही बसा जरा, बसा तुम्ही बसा. चला प्रश्नोत्तर घ्या. प्रश्न क्रमांक 57,826. चला घ्या. काय आहे? असं नाही चालत. तुम्ही बसा, बोलू दे. तुम्ही बसा तर खरं, तुम्ही खाली बसा. माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, त्यानंतर बोला. माझं ऐकून घ्या त्यानंतर बोला. अहो माझं ऐकून तर घ्या. बसा, खाली बसा. हे बघा, सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी एक गंभीर विषयावरती सदनाचं लक्ष आकर्षित केलं. त्यावरती दोन्ही बाजूच्या सभागृहातल्या सदस्यांनी आपली भावना व्यक्त केली. दोन्ही बाजूच्या सदस्यांची भावना ही एकच होती आणि त्याची गंभीर दखल शासनाने घ्यावी असे आपण निर्देश दिलेत. त्यानंतर सन्मान्य मुख्यमंत्री, थांबा जरा, त्यानंतर सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे यावरती अजून चर्चा करता येणार नाही. चला प्रश्न क्रमांक 57,826. प्रश्न क्रमांक 56,528. चेतन तुपे बोलणार नाही आहात का? ऐकूच येत नाही तर बोलणार आहात की नाही? बोलायचं पण ऐकू विचारा, नका. प्रश्न चालू आहे. बसवा. तुमचा माईक चालू आहे, बोला. ऐक, बसवा ना. माईक चालू आहे, बोला. प्रश्न क्रमांक 56,528. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तर घ्या. आम्ही प्रश्न पुकारतो. बोला ना. त्यांचा प्रश्न आहे, चेतन तुपेंचा. बोलतायत ना ते, काय उभे आहेत तिकडे. मंत्री महोदय उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, जरा बोलता येणार नाही. विषय महत्वाचा आहे, तुम्ही शांतता करा ना. बरं एक मिनिट, बसा. अहो भुजबळ साहेब बोलतायत, बसा. असं काय करताय? भुजबळ साहेबांना तर बोलू दे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 2 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी भिडेवाड्याच्या इथे आम्ही येऊन भूमिपूजन करणार आहोत, ताबडतोब जे आहे जी काही कारवाई असेल ती पूर्ण करा, अशा प्रकारचे आदेश कलेक्टर आणि कमिशनरना दिलेले होते. बसून घ्या सगळ्यांनी, बसा. महोदय, चंद्रकांत पाटील हे सुद्धा बसा, सगळ्यांना समजून घ्या, बसा. मीटिंग घेतल्या. बसा. मी स्वतः बसा. कोर्टामध्ये 2 वेळा हजर राहिलो
अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये जे आहे ठोस अशा रीतीनं पावलं उचलण्याची गरज आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की इतर सगळ्या स्मारकांमध्ये कुठे 1000 कोटी, कुठे 3000 कोटी आपण खर्च करतो, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. परंतु ही पहिली मुलींची शाळा जी आहे निर्माण तिथे परत करण्यासाठी मी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतोय की तुम्ही स्वतः लक्ष घालून त्याच्यावर ठोस उपाययोजना कधी करणार. कारण 10 तारखेला आता परत कोर्टामध्ये त्या संदर्भातली जी आहे केस आहे. त्यामुळे माझी आपल्याद्वारे जे आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हा प्रश्न जो आहे मार्गी लावावा. ते करतील का? चला अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य भुजबळ साहेबांनी बसा, भिडेवाड्याच्या बसा. संदर्भामध्ये जो प्रश्न उपस्थित केला चला. आहे ओ, मला या बाबतीमध्ये मी आणि उपमुख्यमंत्री महोदय आणि आपली बैठक झाली. ऑनलाईन वर ते समोरचे लोकही होते, अधिकारी होते आणि आता 22 तारखेला एक तारीख होती, आता 10 मार्चला तारीख आहे. तिथे फक्त रेडी रेकनर आणि बाजार मूल्य भाव अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. तर मी आताच आपल्या प्रिन्सिपल सेक्रेटरी ना सांगितलेलं आहे की 10 तारखेच्या आत त्यांचा जो विषय आहे, जे काय पैसे द्यायचे आहेत त्यांना मोबदला द्यायचा तो देऊन मोकळे व्हा आणि 10 तारखेला कोर्टामध्ये सबमिशन झालं पाहिजे की आमचं मिटलेलं आहे. अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना आत्ताच दिलेल्या आहेत. चेतन तुपेजी, तुमचा प्रश्न हा झाल्यावर घेतो. हा पुकारलाय प्रश्न, हा झाल्यावर घेतो. बस अध्यक्ष महोदय, 56,528. अध्यक्ष महोदय, पुणे शहरात बुधवार पेठेमध्ये गट नंबर 257 क मध्ये 1 जानेवारी 1848 साली महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी मिळून महिलांची, मुलींची पहिली शाळा सुरू केली. ही शाळा सुरू करत असताना खऱ्या अर्थानं तुम्ही बोला. समाजातील सर्व घटकांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचा हा जो महिला शिक्षणाचा प्रयत्न होता हा उचलून धरला. त्याच्यामध्ये तात्यासाहेब भिडे, ज्या भिडेवाल्याचे मालक आहेत, त्यांनी स्वतःची जागा या मुलींच्या शाळेसाठी दिली आणि देशातील पहिली मुलींची शाळा या ठिकाणी सुरू झाली. आज माझ्या या सभागृहामध्ये माझ्या जेवढ्या महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत त्यांनी आदरानं नतमस्तक व्हावं असं ते राष्ट्रीय स्मारक आहे. कारण सावित्रीबाई फुलेंनी मुलींची शाळा सुरू केल्यामुळं या अधिकारी असतील किंवा इथे बसलेल्या समजा आमच्या भगिनी आहेत, या सगळ्यांना इथपर्यंत येण्याची संधी प्राप्त झाली. याच्यामध्ये त्यावेळी आजच्या सारखी परिस्थिती नव्हती, परंतु समाजातील सर्व घटकांनी एकत्रित येऊन त्याच्यामध्ये योगदान दिलं. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबरोबर तात्यासाहेब भिडे होते, ब्राह्मण समाजातील होते, मराठा समाजातील त्या ठिकाणी गंगारामजी म्हस्के वकील होते, तेही याच्यामध्ये सामील झाले होते. त्याचप्रमाणे इतरही 18 पगड जातीतील सर्व मंडळी त्याच्यामध्ये आली होती. माझा विचारण्याचा मुद्दा असा आहे, प्रश्न असा आहे की माझ्या हडपसर मधले त्यामध्ये काळे, ससाणे आणि वाघुले ही 3 मंडळी त्यांच्या बरोबर या शाळेच्या स्थापनेच्या वेळी होती. माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत मुख्यमंत्री महोदयांना की याच्यामध्ये कोर्ट केस जी चालू आहे त्या कोर्ट केस मध्ये पुरावे जे आहेत शाळा चालू झाल्याचे ते सगळेच्या सगळे दिले गेले आहेत का? कारण 250 वर्षापूर्वी शाळा चालू झाली, त्यावेळी पुढे कधीतरी स्मारक व्हावं यासाठी तर खोटे पुरावे पेपरमध्ये किंवा तत्कालीन लेखकांनी तयार केलेले नसतील. त्यामुळे हे सगळे पुराव्याचा अभ्यास शासनाने केलाय का आणि शासन ते म्हणणं मांडणार का कोर्टात? हा माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की पुणे महानगरपालिका जिथे जिथे थोर पुरुष वावरले, त्यांचा वावर होता, अशा वास्तूंवरती नीलफलक लावतं. मग या भिडेवाड्यावरती महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, फातिमाबी शेख आणि त्यांचे अन्य सहकारी, त्यामध्ये वस्ताद लवजी साळवे असतील, त्याच्यामध्ये इतरही सगळे असतील, या सगळ्यांनी कार्य केले. असा नीलफलक महानगरपालिकेने तिथं लावला आहे का? लावला असल्यास अभिनंदन, नसल्यास का लावला गेला नाही याचं उत्तर पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की 2018 साली
तत्कालीन सरकारने पुणे शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन पास केलाय. पुणे शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन पास करत असताना त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा हेरिटेज वास्तूची यादी दिली गेलेली आहे. भिडेवाडा हा हेरिटेज मध्ये समाविष्ट केलेला आहे का? असल्यास त्याप्रमाणे तिथे काय कारवाई केली? चला, उत्तर घेऊया आता. एक मिनिट फक्त शेवट. हेरिटेजच्याच बाबतीत हेरिटेज असेल तर आतमध्ये किंवा बाहेर कुठलाही बदल करता येत नाही. मग आजपर्यंत जर बदल झाले असतील तर ज्यांनी केलेत त्यांच्यावर काय कारवाई करणार? आणि हेरिटेज असेल तर तिथं विकासकाला किंवा तिथे भाडेकरू आहेत त्यांना कुठलीही डेव्हलपमेंट करता येईल की नाही करता येईल या प्रश्नाची उत्तरं मला मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे प्रश्न या ठिकाणी विचारले, मला असं वाटतं की त्याची सगळी उत्तरं मगाशी मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तरामध्ये दिलेली आहेत. ही संपूर्ण बाब ही न्यायप्रविष्ट आहे. भाडेकरूंचा प्रश्न आहे. 2011ला पहिल्यांदा निवाडा झालेला होता, त्यावेळी 1,30,00,000 रुपये द्यायचे ठरलेले होते. त्याला भाडेकरू मान्य नाहीत आणि म्हणून जे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की प्रिन्सिपल सेक्रेटरींना सांगून महानगरपालिकेला आदेश दिलेले आहेत आणि पुरातत्व विभागानं स्पष्ट असं सांगितलेलं आहे की हे संरक्षित स्मारक होऊ शकत नाही आणि म्हणून महानगरपालिकेनं निर्णय घेतलाय ते स्मारक करण्याचा, शासनानं स्मारक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 10 तारखेच्या अगोदर प्रिन्सिपल सेक्रेटरी कमिशनरशी बोलून याच्यावर मार्ग काढतील आणि कोर्टामध्ये देखील जे काही कागदपत्र द्यायचे आहेत ते सगळे स्मारक व्हावे याच भूमिकेतनं दिलेले आहेत. राहुल कुल. अध्यक्ष महोदय, शासनाने अतिशय चांगला निर्णय घेतला. या राहुल संदर्भात माझे दोन राहुल जी प्रश्न एक आहेत मिनिट. की हे सन्माननीय सदस्य राहुल कुल एक. अध्यक्ष महोदय एकच. अध्यक्ष महोदय, आपण काही विशेष बाबीला जास्तीचे पैसे देतो. आता मंत्री महोदयांनी सांगितलं की तिथल्या भाडेकरूंना मान्य नाहीये. हेरिटेजचा दर्जा महानगरपालिकेने दिला असेल तर त्यांना कसलाही बदल करता येणार नाही. त्यामुळे सरकार जास्तीचे पैसे देऊन, हे मुलींची पहिली शाळा आहे, राष्ट्रीय स्मारक आहे, एकतेचं स्मारक आहे, म्हणून जास्तीचा निधी खर्च करेल का? महानगरपालिकेला तसे आदेश देईल का? याचाच फक्त खुलासा करावा. अध्यक्ष महोदय, यापूर्वीच मगाशी भुजबळ साहेबांच्या प्रश्नावर मी उत्तर दिलेलं आहे. रेडी रेकनर आणि बाजारभावाचा जो वाद आहे त्या संदर्भातल्या मी सूचना दिलेल्या आहेत. पैसा हा विषय तिथे नाही, ही अस्मितेचा विषय आहे आणि स्मारकाचा विषय आहे. त्यामुळे जे पैसे खर्च करावे लागतील ते शासनाच्या माध्यमातून केले जातील. राहुल कुल. अध्यक्ष महोदय, अतिशय चांगला निर्णय शासनाने घेतलेला. या संदर्भातले माझे दोनच प्रश्न आहेत. याच्यामध्ये भाडेकरू, विकासक आणि जागा मालक असे वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत. या संदर्भातलं आपण नुकसान भरपाईचं धोरण काय ठरवणार, हा एक माझा पहिला प्रश्न आहे. आणि या सगळ्या व्यवस्थेसाठी आपण किती रकमेची तरतूद करण्याचं शासनाच्या विचाराधीन आहे, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी परत याचा उल्लेख केला की रेडी रेकनर आणि बाजारभाव या वादामध्ये भाडेकरूंचा विषय प्रलंबित आहे. तो विषय किती पैसे लागले तरी तो सोडवला जाईल असं स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय आणि स्मारकासाठी देखील जेवढे पैसे लागतील तेवढे शासन द्यायला तयार आहे. चला, प्रश्न क्रमांक. माझी आपल्याला विनंती आहे की सुरुवातीला एक महत्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित करायला परवानगी दिली, परंतु मला विनंती आहे की 1 नंबरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 57,826. अध्यक्ष महोदय, खरं तर आभारच मानले पाहिजे, कारण आपण आरडाओरडा केल्यानंतर मला हा विषय मांडायला आपण परवानगी दिली. अध्यक्ष महोदय, अतिशय संवेदनशील विषयावर या ठिकाणी तो प्रश्न मांडला गेलेला आहे. प्रश्न पुकारा. प्रश्न क्रमांक 57,826. मंत्री महोदय, छापल्याप्रमाणे 4 वेळा सांगितले. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावर मी या ठिकाणी तो प्रश्न मांडलेला आहे. जरी मी त्या ठिकाणी तिवसा विधानसभा मतदारसंघातल्या गावांचा इथं उल्लेख केला असला तरी पण हा प्रश्न ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी होते आणि ज्या ज्या ठिकाणी जास्त पाणी होतं आणि प्रोटेक्शन वॉल्स आणि खोलीकरण होत नाही त्या त्या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्राला हा प्रश्न लागू होतो. अध्यक्ष महोदय, 5 आणि 6 तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्या अनुषंगानं मोर्शी, तिवसा, भातकुली, अमरावती, मोर्शी मधली 16 गावं, तिवसा तालुक्यातली 19 गावं, भातकुली मधली 32 गावं आणि अमरावती तालुक्यातली जवळपास 15 गावं, त्यासोबतच अंजनगाव सुरजी, अंजनगाव बारी आणि दर्यापूर तालुक्यातली देखील गावं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं त्या ठिकाणी नुकसान झालं. पातूर असो, विचोरी असो, अडगाव असो, काटसूर असो, पोरगव्हाण,
या ठिकाणी पेडी नदीचं जे पाणी येतं ते घुसतं, त्याच्या सोबतच ते घुसल्यानंतर पूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आम्ही वारंवार पत्र दिलेले आहेत. डीपीडीसी मध्ये उपमुख्यमंत्री आमचे पालकमंत्री आहेत, आम्ही त्यांनाही पत्र दिलेले आहेत, कलेक्टरांनाही पत्र दिलेले आहेत. पण मला असं वाटतं एकंदरीत विरोधी पक्षाच्या आमदारांना एकही रुपया मिळू द्यायचा नाही. आमदारांना नाही मिळू द्यायचा, नका मिळू देऊ, पण तिथे राहणारी जी मंडळी आहे ती या महाराष्ट्राचे नागरिक आहे आणि त्यांना तुम्ही प्रोटेक्शन देणं अनिवार्य आहे. माझा पॉइंटेड प्रश्न आहे की हे जे गावं प्रश्नामध्ये एक तर मोर्शी तालुका पण उल्लेख केला, पण मी जे टाकलं होतं ते प्रामुख्याने अमरावती तालुका आणि अमरावती जिल्ह्यातलं सगळं होतं. त्या प्रश्नामध्ये थोडंसं चुकी झालेली आहे. असो, काही हरकत नाही. आपण उत्तरामध्ये निदान कमीत कमी अमरावती पूर्ण जिल्ह्याबद्दल तुम्ही स्पेशल योजना करून पेडी नदीच्या काठाला जेवढी गावं येतात आणि 5 आणि 6 तारखेला ज्या अतिवृष्टीमध्ये जी गावांना आणि ज्या शेतीला नुकसान झालं तिथे आपण स्पेशल प्रोग्राम राबवणार का? ॲडव्होकेट ठाकूर मॅडमने जो प्रश्न उपस्थित केला त्या बाबतीत 2022 जुलैमध्ये अतिवृष्टी झाली. शासनानं त्यावेळेसही निर्णय घेतला. अतिवृष्टी आणि सततचा पाऊस दोन्हीमध्ये शासनानं जवळपास 10,000 कोटीचं आतापर्यंत शेतकऱ्यांना अनुदान दिलेलं आहे. आता विषय आपला जो नाही ऐकून घ्या ना, ऐकून घ्या. आता मला उत्तर देऊ द्या ना थोडं. आपण जे काही 6 गावं ह्याच्यामध्ये दिले आपल्या म्हणण्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यामधल्या जे काय अतिवृष्टीमध्ये जे काही नुकसान झालं त्या बाबतीतलं पहिला मोर्चा असेल, पातूर, विचोरी, आडगाव, काटसूर, पोरगव्हाण, मंगरूळ, रोहनखेड, अजनपूर, कासपूर असं जवळपास 12 गावं त्या ठिकाणी ह्या नदीच्या पाण्यानं नुकसान. ऐकून घ्या. पहिल्या टप्प्यातला 12 गावं ही आणि दुसरी जे आहेत शिराळा, ब्राह्मणवाडा, यावली, देवरा, देवरी, सावंगा असे 16 हे 6 आणि ते 12 असे 18 गावामध्ये प्रचंड नुकसान झालं. आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आता ब्राह्मणवाडा, भगत, शिराळा, यावली या ठिकाणचं जलयुक्त शिवारामध्ये जलसंधारणच्या खात्यामार्फत नाला खोलीकरण सरळीकरण चालू आहे. त्या ठिकाणी ती रेमेडी सुरू केलेली आहे. हे काम जवळपास एप्रिल 2023 मध्ये पूर्ण होईल. 50% काम आज पूर्ण झालेलं आहे. राहिला विषय वरच्या 12 गावांचा. त्या ठिकाणी अभिसरण पद्धतीनं जलसंपदाकडे ते काम येतं. तरी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निर्देशित केलेला आहे, आमच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जलसंपदा यांना निर्देशित केलेला आहे की ह्या ठिकाणचं अभिसरण पद्धतीनं जो नदीच्या कडेचा जो भाग आहे त्याला सुद्धा आपण ह्या ठिकाणी काम जवळपास ते जून अखेरपर्यंत हे काम कंप्लीट होईल. त्याचंही जवळपास 15 दिवसात ढोबळ अंदाजपत्रक तयार होऊन पुराचे पाणी गावामध्ये शिरणार नाही या दृष्टीनं तातडीने उपाययोजना करण्याचं शासनानं आदेशित केलेलं आहे. महोदयांनी नक्कीच उत्तर ठीक दिलेलं आहे, पूर्ण बरं दिलेलं आहे असं मी बिलकुल म्हणणार नाही. कारण आपण जेवढी गावांची नावं घेतली त्याच्यापेक्षा जास्त ती गावं आहेत. म्हणजे तिवशात मोर्शी तालुक्यात साहेब मी प्रश्न जे टाकले त्याचे पत्र पण मी आपल्याला इथं देऊ शकते आणि त्या पत्राच्या अनुषंगानं मोर्शी तालुक्यातली 16 गावं या ठिकाणी जी नमूद आहे ती, तिवशा तालुक्यातली 19 गावं, भातकुली तालुक्यातली 23 गावं, अमरावती तालुक्यातली 15 गावं. या ठिकाणी जो डीपीडीसी मधनं पैसा मिळतोय तो अतिशय कमी पडतो, तो बिलकुल पडत नाही. आणि तुम्हाला आठवत असेल सन्मान्य माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला पासून त्यांनी काही निधी दिला आणि काही पेढीचं आम्ही खोलीकरण त्यावेळेला करू शकलो. पण हा सततचा प्रश्न आहे आणि सततचा आपल्याला आपण म्हणताय आम्हाला पैसे दिले पण सततच्या पावसाचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात मिळालेले नाही, अख्ख्या महाराष्ट्रात मिळालेले नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे, आपण जे काही निधी आम्हाला द्याल ते कलेक्टरला निर्देशित तुम्ही करणार का? आणि आम्हाला नाही दुसरी उर्वरित गावांमध्ये आणि नाही दुसरीकडे देऊ शकत तर कन्व्हर्जन मध्ये आपण जे म्हटलात तर कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली बैठक लावून आम्हाला या गावांमध्ये आपण निधी उपलब्ध करून देणार का? जो निधी उपलब्ध करून देणार, पण ताई एक लक्षात घ्या, आपण त्या ठिकाणच्या पालकमंत्री होता, तत्कालीन सरकारनं आपण सरकारमध्ये मंत्री होता त्यावेळेस जलयुक्त शिवार. आता ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. आता जलयुक्त शिवार काही असं नाही चालत. जलयुक्त शिवार मराठवाड्यासाठी विदर्भासाठी एवढा चांगला काम आपण ठप्प ठेवलं.
उत्तर तर घ्या जलयुक्त तुम्ही. शिवाराचं काम ज्या मराठवाडा आणि विदर्भाच्या भावनेचा प्रश्न, तिथल्या शेतकऱ्यांचा वॉटर टेबल वाढवायचा जो उपक्रम होता तो तत्कालीन सरकारनं बंद केला होता आपल्याच काळामध्ये. आणि ज्यावेळेस हे सरकार आलं त्यावेळेस जलयुक्त शिवार टप्पा 2 आमच्या सरकारनं सुरू केला, ह्या सरकारनं सुरू केला. आणि तुम्ही म्हणता निधी वाटप झालं नाही. बोला बोला. या 93% निधी 6,68,181 निधी वाटप झालेला आहे अतिवृष्टीचा. आणि दुसरा टप्पा आहे अमरावतीमधले हे 6 गावं, त्याला 7,03,88,425 रुपये हा निधी वाटप झालेला आहे. आपण म्हणलं ना निधी मिळालेला नाहीये, निधी वाटप झालेला आहे. चला. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. आणि सन्मान्य सदस्य- त्याच्यामुळे ताई झोन कलेक्टर आणि आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आता जलयुक्त शिवार टप्पा 2 ह्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपलं खोलीकरण आणि रुंदीकरण राहिलं असेल, ज्या गावांचं नुकसान होतं, ज्या गावांना ह्याच्यामुळे फटका बसतो, ते ह्या उपक्रमामध्ये घेतलं जाईल हे तुम्हाला आश्वासित करतो. अध्यक्ष महाराज, महत्वाच्या प्रश्नावर या ठिकाणी चर्चा चाललेली आहे. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, यावर्षी जी पूर परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली होती ती भयावह होती. अध्यक्ष महाराज, आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि जेवढं काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची भरपाई आपण करू शकलेलो नाही आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये होत आहे. हे तेवढंच सत्य आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आम्ही केलं की त्यांनी केलं हा भाग नाही. अध्यक्ष महाराज, ते म्हणतात आता माजी मंत्री आणि आजी मंत्र्यांचं चालू आहे, ते पण या सरकारमध्ये होतेच साहेब. आणि ते त्यामध्ये मला जायचं नाही. चला, प्रश्न घ्या. मला अध्यक्ष प्रश्न जायचं घ्या. नाही. मी प्रश्नावर येतो. अध्यक्ष महाराज, हा गमतीचा प्रश्न नाही. ही जी पूर परिस्थिती अध्यक्ष महाराज ही वाढत राहणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, हे सगळ्या नदीच्या काठावरचे हे सगळे जे बांधकाम आहेत त्याच्यावर फक्त अमरावती जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातलं धोरण सरकारचं नेमकं काय राहणार आहे त्याची स्पष्टता आली पाहिजे. तुम्ही झालेल्या शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान काही देऊ शकत नाही. तुम्ही म्हणतात ना आम्ही मागच्या सरकारपेक्षा जास्त दिलं, तुम्ही देऊ शकला नाहीत, हे मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आपण याला धोरण म्हणून याला स्वीकारा, हे धोरण म्हणून स्वीकारलं पाहिजे. हे राज्यातली परिस्थिती आहे आणि म्हणून यासाठी नेमकं सरकारचं धोरण काय हे आपण आता स्पष्ट केलं पाहिजे. कारण की वारंवार पूर परिस्थिती आणि मग झालेलं नुकसान, आणि तुमच्या महसूल विभागामध्ये लोक पण नाही आहेत खाली, तुमच्याकडे खाली लोक पण नाही आहेत विखे पाटील साहेब. त्यामुळे तुमचं विभाग आणि कृषी विभाग सत्तार साहेब तुमच्याकडे लोक नाहीत, सगळे खाली आहेत लोक. म्हणजे कोणाच्या आधारावर तुम्ही सर्वे करता मला माहिती नाही. आणि मग शेतकरी ओरडत राहतात, सगळं हे होतं. तुम्ही त्यांना त्यांच्या आलेल्या कागदाच्या आधारावर, जिल्हा अधिकाऱ्यांकडून जे कागद येतात त्याच्या आधारावर तुम्ही निधी पाठवता. मग कोणाला 2 रुपयाचा, कोणाला 10 रुपयाचा थट्टा करता, तुम्ही जखमेवर मीठ सोडता. आता हे होता कामा नये. याच्यासाठी कर्मचाऱ्यांची भरती आणि तुमचं नेमकं याच्यासाठी धोरण काय राहणार आहे आणि तुमचं धोरण स्पष्ट या राज्यातल्या असंख्य गावाच्या शेतकऱ्यांना आपण कळवावं. या प्रश्नाच्या उत्तरातून एवढाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय, बघा, हे खात्याशी निगडीत जो प्रश्न आहे नाना, तो अतिशय म्हणजे जलसंधारणच्या बाबतीतला नाला खोलीकरण, सरळीकरण, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, ते पाणी ओढ्या नाल्यातनं बरोबर त्याच्यातनं नदीला जावं, हा त्याच्यातला भाग. आणि पाणी मुरलं पाहिजे. शेवटचा. जलयुक्त शिवाराचा हा आत्मा आहे, हा धोरण हे उद्देश तो आहे. त्याच्यामुळे जो ताईने प्रश्न विचारला होता की हे नुकसान झालं, हे झालं, मग ह्याच्याप्रमाणे गाळ भरला त्या नाल्यामध्ये आणि मग ते हे धोरण ह्याच्यात, मग तो जलयुक्त शिवार टप्पा 2 मध्ये अशा पद्धतीचं राज्यभरचं हे धोरण आहे. आता टप्पा 2 मध्ये, टप्पा 1 मध्ये जवळपास मराठवाडा आणि विदर्भामध्ये 4.5 मीटर वॉटर टेबल वाढलं. ते शेतकऱ्यांना आधारच मिळाला ना. आज विहिरी चांगल्या चालल्या, बोर चांगले चालले. आता टप्पा 2 त्याच आधारावरती आम्ही टप्पा 2 सुरू केलं. आता संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी मागचे 3 वर्ष आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पाऊस काळ चांगला झाला, 19-20 असेल, 20-21 असेल, 21 पाऊस असेल, आता पुढं काय ते माहित नाही, पण आता जे गाळानं भरलेले आपले ओढे नाले आहेत ते टप्पा 2 मध्ये आपण परत ते गाळ काढून त्यांना व्यवस्थित सुस्थितीत करणार, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. ते पाणी जमिनीमध्ये मुरेल, बोर चांगले चालतील, आपल्या विहिरी चांगल्या चालतील. संपूर्ण महाराष्ट्रभरचं हे धोरण आहे टप्पा 2 मध्ये. त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. सोंगे साहेब, अध्यक्ष महोदय, शेवटचे 2 प्रश्न तुम्हाला देतो, त्यांच्यानंतर देतो. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय वारंवार या ठिकाणी सांगतायत की अतिवृष्टी आणि सततच्या पावसाचं जे काय अनुदान होतं ते आम्ही वाटप केलेलं आहे.
मी जबाबदारीने मंत्री महोदय या ठिकाणी सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये आज पावतो ना अतिवृष्टीचं अनुदान वाटप झालंय ना सततच्या पावसाचं अनुदान वाटप झालं, हे मी अगदी जबाबदारीने सांगतो इथं. म्हणून या बाबतीत बीड जिल्ह्याची जी काही परिस्थिती आहे, अतिवृष्टीचं अनुदान आणि सततच्या पावसाचं अनुदान हे किती कमीत कमी किती दिवसात आपण ते देणार आहात? माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला तो ह्या प्रश्नाच्या संबंधित नाहीये, एक लक्षात घ्या, आउट ऑफ स्कोप आहे. तरी सुद्धा माझ्या सरकारनं आतापर्यंत शेतकऱ्याला अतिवृष्टी आणि सततच्या पावसाचं जवळपास 10,000 कोटीचं अनुदान आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावरती ऑनलाईन जमा केलेलं आहे. त्याच्यामुळं आपणही माहिती घ्या. थांबा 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 अध्यक्ष महोदय, थांबा, होते ना मुख्यमंत्र्यांचं होते. सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसान 755 कोटी रुपये अध्यक्ष महोदय वाटप झाले आहे. त्याचबरोबर 3,300 कोटींची मागणी आलेली आहे. 755 वाटप झालेत. आता यामध्ये ती जी आता त्याच्यावर आपण ऐका अरे आहे ना सुनील, अरे तुला अजून शेतीचं माहित नाही, थांब जरा. अध्यक्ष महोदय, यामध्ये 6,800 कोटी जे रेग्युलर नुकसान झालंय 6,800 कोटी रुपये, त्यापैकी 6,000 कोटीचं वाटप झालंय, 700-800 कोटीचं वाटप बाकी आहे, ते सुरू आहे. त्याचबरोबर 755 कोटी सततच्या पावसामुळे झालेलं नुकसान त्याचं वाटप झालंय. 3,300 कोटीची अतिरिक्त मागणी आलेली आहे, त्याची वैधता तपासून त्याची कारवाई होईल. त्याचबरोबर जे अगोदरच्या सरकारने निर्णय घेतलेला 50,000 रुपयापर्यंत, दादा बरोबर आहे ना, तो 50,000 रुपयापर्यंत देण्याचा जे रेग्युलर कर्ज फेड करत होते त्यांचा ते पैसे देखील आपण सुरू केले आणि त्याच्यामधून जवळपास 4,700 कोटीचं वाटप झालेलं आहे. 12 लाख लोकांना एकाच दिवशी 6,90,000 शेतकऱ्यांच्या खात्यात एका क्लिकवर 2,500 कोटी आपण कॅबिनेट मधून दिले. ते 2,500 कोटी एकाच दिवशी वाटप झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे. मागच्या वर्षाचे आकडे अजितदादांना माहित आहेत. 5,800 कोटीचा आकडा, या वेळेचा आपण जवळपास हा आकडा 12,000 कोटीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या मागे आपण उभे आहोत. याचं वाटप झालंय, आणखी जे उर्वरित आहे ते होणार आहे. विरोधी पक्षनेते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता वेळेमध्ये परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान कर्जाचं, पीक कर्जाचं वेळेत परतफेड करणाऱ्यांना, तसंच पावसामुळं, सततच्या पावसामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं त्याच्याबद्दलचं आणि इतर नैसर्गिक संकटामुळं, ह्या 3 मुद्दे त्यांनी सांगितले. अध्यक्ष महोदय, 4,700 कोटी रुपयाचं वाटप 50,000 रुपयाप्रमाणे काही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना झालं असतं ते म्हणतायत. निश्चितपणेच मुख्यमंत्री म्हणतात म्हणजे झालंच असेल. पण मुख्यमंत्री महोदय, मला आपल्याला सभागृहाच्या ह्या चर्चेच्या निमित्तानं एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. अजून फार मोठा वर्ग अजूनही वाटपापासून वंचित आहे. त्याला आजच्या चर्चेच्या निमित्तानं आपण एक शब्द द्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, वेळेत परतफेड करणाऱ्यांना, की बाबा इतक्या तारखेच्या आतमध्ये आमचं सगळं वाटप होईल. कारण तुम्ही ज्या पुरवणी मागण्या दिल्या त्याच्यात पण काहीतरी सहकार विभागाने 1,000 वर काही कोटी रुपये दाखवलेले आहेत, कदाचित ते त्यालाच असतील. तर ते बाबा 31 मार्च पर्यंत तुम्ही देणार का किती तारखेपर्यंत देणार, ते एक महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या उत्तराच्या निमित्तानं कळावं. दुसरी गोष्ट, आपण सांगितलं 6,800 कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी होतं, त्याच्यातलं 6,000 कोटी रुपये झालेलं आहे. राहिलेले 800 कोटी रुपये किती काळामध्ये पूर्ण होणार ते एक माहिती आम्हाला या निमित्तानं मिळावी. आणि तिसरं, पावसामुळे जे 3,300 कोटी रुपयाचं मदत करणार होते त्यातली फक्त 755 कोटी रुपये झालेले. आज दोन्ही बाजूच्या, तुमच्याही बाजूचे सन्माननीय सदस्य ज्यांच्या भागामध्ये सतत पाऊस पडलेला आहे
आणि सततच्या पावसामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ते पण सगळी मागणी करतायत. आजही राज्यामध्ये तुम्ही सहज आढावा घेतला तर खूप मोठा वर्ग सततच्या पावसामुळं नुकसान झालेला असणाऱ्यांना जी तुम्ही जाहीर केलं, तुम्ही SDRF पेक्षा जास्त जाहीर केलेलं आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, चांगले निर्णय घेतला. पण राहिलेले पैसे ते 3,755 कोटी रुपये सोडून बाकीचे जवळपास 2,500 कोटीपेक्षा जास्तीची ती रक्कम आहे, ती पण म्हणजे 3 रकमा, एक वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे राहिलेले पैसे, त्याच्यानंतर 800 कोटी रुपयाचे राहिलेले पैसे आणि सतत पावसामुळे झालेलं नुकसान, ह्या तिन्ही तारखा जर दिल्या तर मग आम्हालाही शेतकऱ्यांना सांगता येईल की बाबा सभागृहात प्रश्न उपस्थित राहिलेला होता, इतक्या तारखेच्या आत होणार आहे, अशा प्रकारे उत्तर देता येईल. अध्यक्ष महोदय, अगोदर तर ताई एक मिनिट, आधी तर अजितदादांनी सरकारने घेतलेला निर्णय म्हणजे 2 हेक्टरचं 3 हेक्टर आपण केले, SDRFच्या दुप्पट आपण तो निर्णय घेतला, दुप्पट पैसे म्हणजे नियम आपण NDRF सगळे बाजूला ठेवले, डबल केलं आपण, ते आपण मान्य केलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. कारण जे निर्णय घेतला आम्ही तो तुमच्या समोर आहे आणि त्यामुळे जवळपास 6,800 कोटीतले 6,000 कोटी वाटप झालेलं आहे. जे 755 कोटी सततच्या पावसाचं नुकसान आतापर्यंत फक्त घोषणा होत होत्या, परंतु देण्याचं काम आपल्या युतीच्या सरकारने केलेलं आहे. दादा, ही वस्तुस्थिती आहे, फक्त बोलत नाही तर देतो. आणि त्याचबरोबर हे सरकार जे आहे दोन्ही हाताने सडळ हस्ताने देणार आहे दादा, हे घेणार नाही. त्यामुळे काय म्हणतो होतो ना भुजबळ साहेब, मी तुमच्या बाजूलाच बसायचो, पण काय व्हायचं तुम्हाला माहित आहे, अजितदादांना जास्ती माहित आहे तिकडे, त्यामुळे त्याच्यात मला जायचं नाही. त्यामुळे आता एकच आहे की हे जे पैसे आहेत, याद्या ज्या 3,300च्या नवीन याद्या, मुख्यमंत्री बोलतायत, थांबा जरा. 3,300च्या ज्या नवीन याद्या आल्या, ती तांत्रिक समिती त्याची तपासणी करते आहे, त्याची वैधता तपासते आणि आपल्याला मी सांगतो हे सगळे पैसे जे आपण अगोदरच्या सरकारने निर्णय घेतला 50,000पर्यंत जे देण्याचा, तो पण त्याच्यातलंही वाटप केलेलं आहे. हे सगळे पैसे 31 मार्च पूर्वी या शेतकऱ्यांना मिळतील. चला, शेवटचा प्रश्न. नाही, शेवटचा. तुमचा प्रश्नात नाव आहे म्हणून तुम्हाला शेवटचा. अध्यक्ष महोदय, माझ्या दर्यापूर मतदारसंघातील शहानूर नदीच्या प्रवाहामुळे थांबा ना, 1 मिनिट थांबा ना साहेब थांबा ना. बोला शहानूर साहेब थांब ना. हो, तुम्ही बोला, मी ऐकतोय, तुम्ही बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील शहानूरच्या पात्रामुळे, नदीमुळे सुकळी या गावाचं फार मोठ्या प्रमाणावर गेल्या अनेक वर्षापासून भूस्खलन चालू आहे. अनेक घरं त्या भूस्खलनात गेलेली, परंतु आजपर्यंतही शासनानं त्याकडे साधं लक्ष सुद्धा दिलं नाही. तसेच उमरी येथे घरापर्यंत पूर्ण नदी आली वाहत, लोतवाड्याला सुद्धा ती नदी घरापर्यंत आली. यावर वारंवार DPTC कडे पत्र दिलेत, परंतु याच्यावर एकही पैसा खर्च न करता, कुठलंही काम न करता एक दिवस असा येईल की ते सुकळी पूर्ण गाव भूस्खलनात पूर्णच्या पूर्ण गाळलं जाईल. म्हणजे या सभागृहात कदाचित आपल्याला त्यावर शोक संवेदना व्यक्त कराव्या लागतील अशी भीती आहे. एवढं भयानक चित्र आहे की ते एक घर असं खसत चाललं आणि ते पूर्ण गाळ होत चाललं. म्हणून या निमित्तानं मी एवढाच माझी मागणी आहे की त्या सुकळीच्या बाबतीत काही शासन निर्णय घेणार का. तसेच उमरी आणि लोतवाडा या गावाच्या संदर्भात नदी एकदम गावालगत आलेली आहे, त्यामुळे घरांना तळा गेलेला आहे, घराची तुमची कॉलम उघडे पडलेले आहे. म्हणून त्यासाठी DPTCतून आपण असे निर्देश द्यावा की DPTCतून हा खर्च तात्पुरता करण्यात यावा की जेणेकरून त्या घराचं नुकसान होणार नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की DPTCतून हा पैसा खर्च करण्याचे निर्देश
माननीय कलेक्टर महोदयांना द्यावी. मंत्री महोदय. सदर हा प्रश्न आपण लिखित स्वरूपात आपल्याकडे नाहीये तरी सुद्धा अतिशय सेन्सिबल आणि गंभीर विषय आहे. माननीय आमदार साहेब आणि आमची खात्याची मीटिंग आपण पुढच्या ह्या अधिवेशना काळातच आपण लावू आणि योग्य निर्देश आपण जिल्हाधिकाऱ्यांना देऊ. चला प्रश्न क्रमांक 56,755. चला प्रश्न क्रमांक 58,831. अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक 58,831. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय थाने जिले में भिवंडी शहर में कामरी नदी है. अध्यक्ष महोदय ऐतिहासिक नदी है. ये एक जमाने में पोर्ट की तरह इस्तेमाल होती थी. अध्यक्ष महोदय आज प्रश्नोत्तर कामवारी होते नदी ना. का ये हाल है हे झाल्यानंतर एक नाले में तब्दील हो गई है. अध्यक्ष महोदय यहाँ पर अगर आप देखेंगे तो उत्तर में सम्माननीय मुख्यमंत्री महोदय ने ये कहा है कि भिवंडी निजामपुरा के ऊपर एमपीसीबी के माध्यम से केस दाखिल किया गया है. और मेरे प्रश्न के बाद जो है 15/2/2023 को एक पत्र भिवंडी निजामपुरा महानगर पालिका को लिखा गया. अध्यक्ष महोदय पिछली बरसात में जितने भी निचले इलाके भिवंडी के, वो नदी नाका हो या महाड़ा कॉलोनी हो, सब जगह पे पानी भर गया था और तहसीलदार के माध्यम से वहां पे लोगों को मुबादला भी दिया गया था. अध्यक्ष महोदय मेरा पहला प्रश्न यह है कि इतनी बड़ी जवाबदारी शासन जो है नदी को रुंदीकरण करना हो, उसको साफ करना हो, शासन ये पूरी जवाबदारी लोकल बॉडी यानी भिवंडी निजामपुरा के ऊपर दे रही है. क्या भिवंडी निजामपुरा इस जिम्मेदारी को लेने के काबिल है? जिस महानगर पालिका के पास पगार देने के लिए पैसा नहीं है, वो इस नदी का ख्याल कैसे रख सकती है? और अध्यक्ष महोदय इतना बड़ा विषय है कि 20% भिवंडी जो है बरसात के अंदर पानी से भर जाता है और लोग बेघर हो जाते हैं. अध्यक्ष महोदय क्या सरकार इस प्रश्न के माध्यम से ये उत्तर देगी क्या कि सरकार का इन नदियों के बारे में धोरण क्या है? आप बिल्कुल महाराष्ट्र पोल्यूशन बोर्ड के ऊपर जिम्मेदारी दे देते, वो रेगुलेटरी बॉडी है, लेकिन इस नदी को साफ करना, रुंदीकरण करना, उसको ब्यूटिफाई करना, ये सरकार की जिम्मेदारी है. दूसरा मेरा प्रश्न ये है कि भिवंडी शहर के अंदर 2015 से ड्रेनेज का प्रकल्प चल रहा है. ये नदी से एकदम कनेक्टेड क्वेश्चन है. आज पूरा जो गंदगी है जिसको आप सॉलिड वेस्ट कहते हैं, वो सारा उस नदी में जा रहा है. 2015 से ईगल कंपनी नाम की एक कंपनी वहां काम कर रही है, जिसका काम ही खत्म नहीं होता. एक भी एसटीपी फंक्शनल नहीं है, एक भी एसटीपी चालू नहीं हुआ है. अध्यक्ष महोदय क्या सरकार, क्योंकि ये पोल्यूशन से रिलेटेड है, क्या इस पे कार्रवाई करेगी? और तीसरा, ये आदि नदी जो है वो आती है भिवंडी निजामपुरा महानगर पालिका की हद में और आदि जिला परिषद में, तो इसका कोऑर्डिनेशन कौन करेगा? अध्यक्ष महोदय भिवंडी शहर को इस बात का अभिमान है कि हमारे जिले से सम्माननीय मुख्यमंत्री जी है, और कामवारी नदी जैसा एकदम इतना बड़ा जो है वारसा हमको मिला हुआ है, तो इसके ऊपर ध्यान देंगे क्या मुख्यमंत्री जी? ये मेरा प्रश्न है. अध्यक्ष महोदय कामवारी नदीचं जलप्रदूषण हा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि एक वस्तुस्थिती खरी आहे की महानगरपालिकेच्या निधीतून कामवारी नदीचं प्रदूषण दूर होईल किंवा ती साफ होईल अशी शक्यता कमी असल्यामुळं राज्य नदी संवर्धन योजना जी आहे, या राज्य नदी संवर्धन योजनेमध्ये कामवारी नदीचा समाविष्ट करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी सांगितले की जे पंपिंग स्टेशन्स आहेत, ती 7 पंपिंग स्टेशन, 4 एसटीपी याची कामं पूर्ण झालेली आहेत. 13 MLD चा एसटीपी प्रकल्प सुरू झालेला आहे आणि 30 MLD प्रगतीपथावर आहे. आणि दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा प्रश्नामध्ये आहे की याचं पाणी पिण्यासाठी वापरलं जातं का, तर या नाल्यातलं पाणी पिण्यासाठी वापरलं जात नाही. या संपूर्ण परिसराला MIDC मार्फत पाण्याचा पुरवठा केला जातो. चला पुढचा प्रश्न. सन्माननीय रईस शेख साहेबांनी एक महत्वाचा सदस्यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता. इथं राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत. अध्यक्ष महोदय आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की जरी कामवरी नदी भिवंडी तालुक्यातला हा प्रश्न असला तरी आपल्या महाराष्ट्रामधल्या नद्यांना अक्षरशः गटाराचं स्वरूप अध्यक्ष महोदय आलेलं आहे. इतकी वाईट परिस्थिती आहे आणि त्यामध्ये सरकार कुणाचंही असू द्या, परंतु अध्यक्ष महोदय खूप कठोर निर्णय घेण्याची गरज आहे.
कारण आपणच आपल्या शहरामध्ये चांगलं पाणी वापरतो आणि सगळं ड्रेनेजचं पाणी तिथल्या ओढ्यांच्या मार्फत त्या नद्यांना जातं आणि कॉर्पोरेशन ज्या प्रकारे तिथं लक्ष द्यायला पाहिजे, तिथं आयुक्त असतात, तिथं बाकीचे अधिकारी असतात, ते काही तिथं लक्ष देत नाही. तर राज्य सरकार असा काही निर्णय घेणार आहे का की एकंदरीत त्यांचा असणाऱ्या बजेटमधला ठराविक टक्के रक्कम ही त्यांचं ड्रेनेजचं पाणी जाणाऱ्या नद्या किंवा ओढे नाले खराब होऊ नये किंवा STP सिवरेज ट्रीटमेंट प्लांट हे बसवण्याच्या करता तिथं तशा प्रकारचे आदेश सरकार काढून एक ठराविक काळामध्ये ह्या नद्या स्वच्छ करण्याच्या बद्दलचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकार घेणार का, इन्क्लुडिंग कामवरी नदी? अध्यक्ष महोदय, सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी जो मुद्दा उपस्थित केला अतिशय तो रास्त मुद्दा आहे आणि या नद्या आता प्रदूषित होत आहेत, या नद्यांमध्ये विना प्रक्रिया केलेलं पाणी, विदाऊट ट्रीटमेंट पाणी सोडलं जातं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नद्या प्रदूषित होत आहेत. या कामावरी नदीमध्ये देखील तोच विषय आहे, परंतु भिवंडीमध्ये या ठिकाणी STPची कामं सुरू आहेत. एक स्टेपिंग गार्डन इथं फक्त जे काय जागेचा वाद आहे तो मिटला की तेही काम सुरू होईल आणि एकंदरीत जे STP त्या ठिकाणी आपण करतोय, 7 पंपिंग स्टेशन त्या ठिकाणी त्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे मला वाटतं हा कामावरी नदीचा जो विषय आहे प्रदूषणाचा, त्या बाबतीमध्ये जी जलपर्णी आहे, जलपर्णीसाठी जे JCB आणि हे पोकलेन लावून जलपर्णी काढतात त्याच्यामुळे काही फरक पडत नाही, ती पुन्हा जलपर्णी होते. त्यामुळे जसं उल्हास नदीमध्ये आम्ही जो प्रयोग केला, डॉक्टर शेखर भडसावळे यांना बोलवून मी स्वतः तिकडे गेलो होतो आणि जे हर्बल फवारणी केल्यानंतर तिथली आता जलपर्णी संपलेली आहे. मी सकाळीच याची माहिती घेत असताना संबंधित आमचे आयुक्त आणि प्रधान सचिव नगर विकास यांना सूचना दिलेल्या आहेत, या भिवंडीतल्या कामावरी नदीतली सगळ्या जलपर्णी 30 टेक्निक लावून काढून टाका, त्याप्रमाणे तशा सूचना दिल्या. आणि त्याचबरोबर जे नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण हे जे काय STPs आहे, जे मलनिस्सारण प्रक्रिया जी केंद्र आपण करतोय, नगर विकास माध्यमातून आपण नगरोत्थानमधून देखील त्यांना पैसे देतोय आणि याला प्रायोरिटी आपण प्रत्येक महापालिकेला सूचना नक्की देऊ की ह्या ज्या काय तुमच्या विदाऊट ट्रीटमेंट पाणी सोडताय ते बिलकुल आपल्याला सोडता येणार नाही आणि हे पाणी उलट आपण प्रक्रिया केलेलं पाणी जे आहे याच्या पुढचा एक टप्पा जो आपण करू शकतो की टर्शरी प्लांट करून हे पाणी पुन्हा रियूज करू शकतो आपण बांधकामासाठी, सेकंडरी यूज साठी, बाकी इतर कामासाठी. याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर MIDC ला देखील आपण कंपल्शन केलंय की यामध्ये जे पुनर्प्रक्रिया झालेलं पाणी जे आहे हे सेकंडरी यूज साठी तुम्ही वापरलं पाहिजे, पिण्याचं पाणी त्याला वापरता कामा नये, अशा प्रकारचा देखील सरकारने निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं भविष्यामध्ये यामध्ये ज्या ज्या प्रदूषित नद्या आहेत याचं प्रदूषण कमी होईल, यासाठी सरकार पूर्ण प्रयत्न करेल. अध्यक्ष महाराज, आता मुख्यमंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, त्या एका व्यक्तीचा त्यांनी उल्लेख केला, ही गोष्ट खरी आहे, त्यांनी काहीतरी एक केमिकल काढलेलं आहे आणि ते जर त्या पाण्यावर टाकलं तर त्याच्यामधनं जलपर्णी उगवत नाही, पण बाकीच्याला पण काही धोका पोहोचत नाही. आणि त्यांनी सांगितलं आम्ही आता इथे कामनरी नदी आहे त्या नदीच्या करता तशा प्रकारचं सूचना त्यांनी आयुक्तांना ब्रीफिंगच्या वेळेस कामवारीच्या बद्दल दिलेल्या आहे. तसं पुण्यामध्ये देखील भीमा नदी जी जाते चंद्रभागा, आता इथं राहुल कुल नाही आहेत परंतु त्यांच्या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर ही जलपर्णी आहे, अशा अनेक नद्यांच्या मध्ये, तर तेच जे काही लिक्विड आहे ते त्या वेगवेगळ्या भागातल्या नद्यांना टाकण्याच्या बद्दल नगरविकासकडनंच सूचना त्या आयुक्तांना देण्यात येतील का, जेणेकरून मग तिथलंही काम व्यवस्थित होईल? अध्यक्ष महोदय, हा जो जलपर्णी काढण्याचा प्रयोग जो केलेला आहे हर्बल वापरून, पिण्याच्या पाण्याला कुठलाही धोका नाही, सगळ्या टेस्टिंग केलेल्या आहेत. त्यामुळे सेंट्रलाइज नगर विकास विभागाकडून सर्व महापालिका आयुक्त, नगरपालिका आयुक्तांना जिथे जिथे जलपर्णी आहे, जो प्रयोग यशस्वी झालेला आहे त्याप्रमाणेच त्या इतर ठिकाणी देखील हा प्रयोग करून ही जलपर्णी जी आहे हे कायमस्वरूपी नष्ट करण्याचं काम शासन नगर विकास विभागाच्या माध्यमातून तशा सूचना दिल्या जातील, जेणेकरून ती पुन्हा पुन्हा ती जलपर्णी येऊ नये म्हणून त्यासाठी सेंट्रलाइज आपण नगर विकास विभागाच्या माध्यमातून सूचना देऊ.
चला लिहून घ्या. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, एका गंभीर विषयाकडे माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा आहेत आणि आपल्या मी निदर्शनात आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, 12वीच्या परीक्षा चालू आहेत अध्यक्ष महोदय, आणि अध्यक्ष महोदय 12वीच्या 50 लाख उत्तरपत्रिका तपासाविना प्रलंबित आहे अध्यक्ष महोदय, कारण शिक्षकांचा संप चालू आहे आणि ते तपासायला तयार नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 12वीच्या परीक्षांचा निकाल जर वेळेवर लागला नाही तर आंतरराष्ट्रीय प्रवेश प्रक्रिया, आंतरराष्ट्रीय विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रिया, देशभरातील विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रिया याच्यावर या सगळ्या मुलांच्या भवितव्याचा परिणाम होणार अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मराठी, हिंदी, इंग्रजी, वाणिज्य, संघटना आणि भौतिक शास्त्र या सगळ्या जे पेपर आहेत ते तपासाविना कस्टडी आणि महाविद्यालयाच्या स्तरावर प्रलंबित आहे अध्यक्ष महोदय. राज्यभरामध्ये अध्यक्ष महोदय विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये सुद्धा चिंता आहे अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे ही सगळी आपली उद्याची पिढी अध्यक्ष महोदय 12वीच्या परीक्षांचे तपासणी वेळेत न झाल्यामुळे निकालावर जर परिणाम झाला त्यातनं त्यांच्या भविष्यावर परिणाम होणार अध्यक्ष महोदय. एक बैठक झाली मंत्री महोदयांची आणि शिक्षकांची, तोडगा निघाला नाही अध्यक्ष महोदय. गांभीर्याचा विषय, मुख्यमंत्री महोदयांनी त्यात लक्ष घालावं, आपण तसे निर्देश द्यावेत आणि या विद्यार्थ्यांचं भवितव्य सुरक्षित करावं अशी माझी विनंती अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य आशिष शेलारांनी जी माहिती सभागृहासमोर मांडली आहे ती अत्यंत गंभीर आहे आणि त्याचे परिणाम हे विद्यार्थ्यांच्या पुढच्या परीक्षेवरती अथवा ऍडमिशनवरती होणार आहेत. तर शासनाने या विषयाची गंभीर नोंद घ्यावी. बोला मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आशिषजींनी जो मुद्दा उपस्थित केलाय 12वी परीक्षेच्या संदर्भातला, नक्कीच शिक्षण मंत्री आज नाही, त्यांची तब्येत बरोबर नाही, पण तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना मी सूचना देतो, एक बैठक लावू, त्याच्यामध्ये ज्या ज्या काही त्रुटी अडचणी आहेत त्या दूर करून कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं भवितव्य आपल्याला महत्वाचं आहे, त्यामुळे जे जे काही उपाय करायला लागतील ते सर्व आपण करू. विरोधी पक्षनेते. महोदय, मला आपल्या परवानगीनं मुख्यमंत्री महोदयांच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. अध्यक्ष महोदय, संपूर्ण राज्यामध्ये जवळपास मुख्यमंत्री महोदय 2 लाखपेक्षा जास्त अंगणवाडी सेविका, मदतनीस ह्या आपल्या मागण्यांच्या करता आता आंदोलन करतायत आणि मुंबईत आझाद मैदानावर ते आलेले आहेत. त्याच्यामध्ये विधवा काही भगिनी आहेत, काही परित्यक्त्या भगिनी आहेत आणि काही इतर महिला आहेत. अध्यक्ष महोदय, खरं तर मुख्यमंत्री महोदय तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी आंदोलन केलेलं होतं नागपूरला, त्यावेळेस आपण राज्याचे प्रमुख म्हणून 26 जानेवारीपर्यंत आपल्या मागण्या मान्य करून देऊ असं आश्वासन तुम्ही त्यांना दिलेलं होतं आणि ते आश्वासन पूर्ण न झाल्यामुळं आता त्यांचं म्हणणं की 26 जानेवारी गेला, 26 फेब्रुवारी गेला, 1 महिना होऊन गेला आणि त्यांना असं वाटतं की आता आम्हाला मिळणार नाही. त्यांच्या मागण्या महागाई भत्ता, वेतन श्रेणी, इंग्लिश ॲपच्या ऐवजी मराठी ॲप आणि मोबाईल अशा प्रकारची आहे. खरं तर मुख्यमंत्री महोदय तुम्हालाही माहिती की ह्या सगळ्या भगिनी वर्गांनी मोठ्या प्रमाणावर कोविडच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं होतं आणि आज ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थाने लहान मुलांना अतिशय चांगलं अंगणवाडीचं शिक्षण देण्याचं काम ह्या भगिनी सेविका आणि मदतनीस करतायत. आणि आज आपल्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून महाराष्ट्राच्या सरकारकडे राहिलेलं आहे की आता विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं काय आम्हाला भरीव अशा पद्धतीनं ठोस त्यांना हे पाहिजे, उत्तर पाहिजे, कारण मागच्या वेळेस काही ह्याच्याबद्दलचा मार्ग निघाला नाही 26 जानेवारीचा, त्याला काय अडचण असेल ते जास्त आपल्याला माहिती आहे. ह्याकरता मुख्यमंत्री महोदय, अध्यक्ष महोदयांनी एक लक्षवेधी देखील लावून घेतलेली आहे आणि खूप मोठी संख्या आहे. तर ह्या संदर्भामध्ये राज्याची नक्की काय भूमिका आहे आणि त्या अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस किंवा सेविका यांना आपण काय आश्वासन देणार आहे किंवा काय मदत करणार आहे हे जर सांगितलं, जाहीर केलं तर त्यांना पण समाधान मिळेल आणि ते पण त्यांना जो संप केलेला आहे, जे आंदोलन केलेलं आहे, ते आंदोलन ते विसर्जित करतील. ठीक आहे. भुजबळ साहेब, एक मुख्यमंत्री. अंगणवाडी मी बोलतो ना. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेत्यांनी अंगणवाडी संदर्भात जो मुद्दा उपस्थित केला, यापूर्वी देखील मी आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी त्यांची बैठक देखील झाली, शिष्टमंडळाची चर्चा झाली, त्यांचा मानधन आणि
मोबाईल आणि आणखी काही विषय आहेत, या बाबतीमध्ये सरकार पूर्ण सकारात्मक आहे. आज 1:30 वाजता देखील त्यांच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा आहे आणि त्याच्या चर्चेतून त्यांना दिलासा देणारा निर्णय सरकार घेणार आहे. भुजबळ साहेब. अध्यक्ष महोदय, मी स्थगन सुद्धा दिलेला आहे, परंतु यातून मला आपल्याला सांगायचं आहे की हा प्रश्न अर्थातच मुख्यमंत्र्यांना चांगला माहिती आहे. बेळगाव कारवारमधील हजारो लोक जे आहेत आज मुंबईमध्ये येऊन त्यांनी धरणं धरलेलं आहे. म्हणजे प्रश्न जो आहे 69 वर्षापासून लटकलेला आहे. शेकडो लोकांचं त्याच्यामध्ये बलिदान झालेलं आहे आणि कोर्टामध्ये सुद्धा, सुप्रीम कोर्टामध्ये तो प्रश्न आहे. अजून कोर्टामध्ये सुद्धा तो प्रश्न जो आहे त्याचं पाऊल काही पुढे पडत नाही आहे. परंतु तोपर्यंत जे आहे या आपल्या सीमा भागातील लोकांवर प्रचंड अन्याय होतो आहे. म्हणजे रेशन कार्डापासून लहान लहान गोष्टीवर जे आहे हा मराठीमध्ये चालतच नाहीये, त्यांना कन्नडमध्येच पाहिजे आहे. अनेकांना ती भाषा येत नाही, त्याच्यामुळे त्यांना अडचणीत आहेत. मराठी शाळांसुद्धा ते बंद करतात. एवढंच नाही तर त्यासाठी जर कोणी आंदोलन करण्यासाठी बाहेर आलं तर त्याच्यावर प्रचंड लाठीमार होतो आहे आणि प्रश्नाला न्याय तर मिळत नाहीच, परंतु अनेक केसेस जे आहेत कोर्टामध्ये ह्या सगळ्या कार्यकर्त्यांवर लादल्या जातात. ही सगळी मंडळी आपल्याला सुद्धा भेटले, पवार साहेबांना भेटली, वेगवेगळ्या लोकांना भेटले. मला आपल्याला या माध्यमातून विनंती करायची, अध्यक्षांच्या माध्यमातून, की आपण या संदर्भामध्ये कर्नाटकचे जे काही मुख्यमंत्री असतील त्यांची भेट घेऊन त्यांना सांगितलं पाहिजे की जे काही होईल सुप्रीम कोर्टामध्ये हे आपण मान्य करूया, परंतु तोपर्यंत माणुसकीच्या दृष्टीने या सगळ्या छोटे देशाचेच नागरिक आहेत आणि त्या मराठी भाषिकांवरचा हा अन्याय हा तुम्ही ताबडतोब बंद केला पाहिजे. आपल्या राज्यामध्ये सुद्धा आपण कन्नड शाळांना प्रोत्साहन देतो, ते सुरू असतात. त्या सीमा भागामध्ये सुद्धा आपण कन्नड मराठी भेदभाव न करता सगळ्यांना आपण न्याय देतो. तोच दृष्टिकोन बेळगाव कारवारमध्ये सुद्धा त्यांनी घेतला पाहिजे. उलट तिकडे सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू असताना तिथे बेळगावमध्ये जे आहे अधिवेशन घेणं, त्याच्यासाठी जे आहे विधानसभा तिथे बांधणं आणि त्याच्यावर जर कुणी जर मतप्रदर्शन करायला लागलं तर त्याच्यावर प्रचंड जो आहे लाठी हल्ला करून त्यांच्यावर केसेस टाकतायत. मला आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की त्यांनी सुद्धा त्याच्यात भाग घेतलेला होता या आंदोलनामध्ये. तर आता आपण मुख्यमंत्री झालेला आहात तर एक तर सुप्रीम कोर्टामध्ये त्याची तर लवकर लागली पाहिजे आणि त्याच वेळेला तोपर्यंत जे आहे या भागातील लोकांवर अन्याय होणार नाही यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांशी किंवा ते जर ऐकत नसतील तर देशाचे गृहमंत्री, प्रधानमंत्री यांना सांगून हे चाललेले जे आहे त्यांचे हाल जे आहेत ते आपल्याला आपण थांबवणार का असा आपल्या माध्यमातून त्यांना मला विचारायचं आहे. चल नाना. अध्यक्ष महाराज, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन ज्या जुन्या अभ्यासक्रमाप्रमाणे ज्या परीक्षा व्हाव्यात त्याबद्दल चाललं होतं ते सरकारने पुढाकार घेऊन ते आंदोलन त्या ठिकाणी संपवलं. अध्यक्ष महाराज, नाना भाऊ एक मिनिट, भुजबळ साहेबांचा दोष आहे. अध्यक्ष महाराज, तर त्याच्यामध्ये टेक्निकल मुद्दा असा आला अध्यक्ष महाराज, कृषी महाविद्यालयामध्ये आणि टेक्निकल कोर्सेस या त्याच्यामधल्या परीक्षेचा अजूनही घोळ त्याच्यामध्ये आहे. ते एक त्याच्यातलं सरकारने एमपीएससीला त्या पद्धतीचे कोर्सेसच्या बाबतचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी देऊन त्या पद्धतीच्या परीक्षा व्हाव्यात आणि पीएसआयच्या परीक्षेच्या बद्दलचा अध्यक्ष महाराज त्या वेगळ्या परीक्षा घेतल्या जाव्यात, कारण की प्रत्येकाचा इंटरेस्ट त्याला त्याच्यात क्लब केलं गेलेलं आहे. एक स्पष्टीकरण राज्य सरकारच्या वतीनं एमपीएससीला पाठवलं तर मला असं वाटतं की विद्यार्थ्याच्या मनातलं जे संभ्रम आहे ते दूर होईल आणि त्याचे ते आंदोलन सातत्यानं अभ्यास करण्याच्या जागी ते आंदोलन करत बसतात, ते थांबले पाहिजे एवढंच आमचं मत आहे अध्यक्ष महाराज. त्याचं एक स्पष्टीकरण सरकारच्या वतीनं यावं. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य छगन भुजबळ साहेबांनी सीमा भागातील जे नागरिक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये एक मुद्दा उपस्थित केलेला आहे. खरं म्हणजे सीमा भागातला जो विषय आहे त्याच्यामध्ये
ते नेहमी जिव्हाळ्याने त्याच्या बाबतीत प्रयत्न करत असतात आणि तो विषय माझ्यासाठी देखील तेवढा जिव्हाळ्याचा आहे. आणि म्हणून आम्ही तात्काळ एक बैठक घेतली. पवार साहेबांचा देखील मला मध्ये फोन आला होता. त्यानंतर जे सुप्रीम कोर्टामध्ये जे प्रकरण सुरू आहे त्यासाठी जे वकील होते त्याच्यामध्ये आणखी तज्ज्ञ वकिलांना आम्ही विनंती केली. इवन हरीश साळवे साहेब जे आहेत त्यांनाही आम्ही विनंती केली की या महाराष्ट्र कर्नाटक सीमा जो वाद आहे यामध्ये तुम्ही महाराष्ट्र सरकारची बाजू या ठिकाणी सुप्रीम कोर्टात मांडावी आणि त्यांनी देखील त्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे भुजबळ साहेब. आणि तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये सीमावासियांवर अन्याय होऊ नये अशा प्रकारची भूमिका राज्य सरकारने घेतली. आपण ते एक ठराव देखील सगळ्यांनी मिळून केला सभागृहाने एकमताने की आम्ही सीमावासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि आम्ही देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील एक बैठक बोलवली. त्यामध्ये मी होतो, उपमुख्यमंत्री होते आणि तिकडचे मुख्यमंत्री होते. आणि हे करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय प्रकरण प्रलंबित आहे तोपर्यंत कुठल्याही प्रकारचे दोन्ही राज्याच्या माध्यमातून तिथल्या नागरिकांवर अन्याय होऊ नये अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. 3 मंत्री आपण इकडचे 3 तिकडचे 3 मंत्री आपल्या मंत्र्यांची नावं सुचवलेली आहेत आणि त्याची देखील बैठक होईल. परंतु तोपर्यंत ज्या लोकांवर मध्ये केसेस झाल्या मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि त्याचबरोबर त्या केसेस देखील त्यांना तातडीने सोडून देण्याचं काम देखील केलं, सोडवण्याचं देखील आपण काम केलं भुजबळ साहेब. आणि त्याचबरोबर जे पूर्वी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आपण त्यांना संस्थांना मदत करत होतो धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून अनुदान जे बंद होतं ते आपण अनुदान चालू केलं. महात्मा ज्योतिबा फुले जे आरोग्य योजना जी आहे आपण तिथल्या लोकांना सुरू केली. त्याचबरोबर जे त्या ठिकाणी आपलं जसं स्वातंत्र्य सैनिकांना 10,000चे 20,000 केले ते देखील आपण त्यांना जे 10,000चे 20,000 तेही आपण भुजबळ साहेब केले. आणि त्याचबरोबर ज्या संस्था आहेत तिथे शाळा आहेत, मराठी संस्था आहेत त्यांना देखील अनुदान देण्याचं जे काही आपण बंद होतं काम ते आपण सुरू केलेलं आहे. जेणे आणखी आपल्याला काय करता येईल या बाबतीमध्ये देखील आपण त्यावर विचार सकारात्मक करतोय. तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या भागातल्या लोकांवर अन्याय होऊ नये याची काळजी आपण सगळे मिळून घेऊ. मुख्यमंत्री म्हणून माझी स्वतःची जबाबदारी आहे ती. आणि जेव्हा जे आवश्यकता भासेल त्या मुख्यमंत्र्यांना किंवा केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी त्याच्यात इंटरव्हीन केलेला आहे आणि त्यांना देखील आपण सांगू कुठल्याही परिस्थितीमध्ये सीमावासियांवर अन्याय होऊ देणार नाही. आणि त्यांची देखील एक बैठक आज आपण दुपारी लावलेली आहे. ते देखील शिष्टमंडळ बैठकीस येणार आहे. एमपीएससीच्या संदर्भात देखील आपण जो निर्णय घेतला ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह त्याप्रमाणे आपण सरकारने देखील तातडीने निर्णय घेतला. त्यामध्ये सरकारची भूमिका विद्यार्थ्यांच्या बरोबर होती आणि त्यामुळे काही त्याच्यामध्ये वेळ काढूपणा जो चालला होता त्याला देखील आपण जी विद्यार्थ्यांची भूमिका होती ती शासनाने भूमिका आणि ती भूमिका आपल्या एमपीएससी आयोगाने देखील मान्य केली आणि या विद्यार्थ्यांचं आंदोलन देखील मागे घेतलेलं आहे. निवडणूक आयोग दादा बोललो ना मी आज निवडणूक आयोग नाही बोललो एमपीएससी बोललोय. का आयोग आहे रिझल्टला महत्व आहे. त्यामुळे एक मिनिट ते दुसरं तुम्ही नाना भाऊ म्हणाले कृषी विभागाचा जो विषय आहे तो देखील तपासून घेतला जाईल. त्याच्यामध्ये 2 मतं आहेत त्यामध्ये अभियांत्रिकी आणि कृषी. तर त्याच्यामध्ये देखील आपण त्या आयोगाचं मत वेगळं आहे तिथल्या जे कुलगुरू आहेत त्यांचं एक वेगळं मत आहे. ही बाब देखील तपासून घेतली या बाबतीत देखील तपासून घेतलं जाईल. आणि जे विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे शेवटी सरकार हे आपल्या सर्वसामान्य लोकांच्या हिताला प्राधान्य देणार आहे. नानाभाऊ त्यामध्ये आपण नक्की तपासून घेऊ आणि पुढे जाऊ. चला आता हे चौधरी प्रश्नोत्तरं झाले. नाही त्यांचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन शेवटचा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कालच आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. परंतु अध्यक्ष महोदय गेल्या गुढीपाडव्याला या गौरव दिन साजरा करताना सरकारच्या वतीने विविध संस्थांच्या वतीने पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दिन साजरा केला गेला. परंतु महाराष्ट्रातली जनता ज्या मराठी भाषा भवनाकडे डोळे लावून बसलेली आहे त्या मराठी भाषा भवनाच्या अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही. गेल्या गुढीपाडव्याला
माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तत्कालीन त्याचं भूमिपूजन केलं. तर या आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो, विचारू इच्छितो की या मराठी भाषा भवनाचं कामात प्रत्यक्ष सुरुवात कधी करणार. आणि अध्यक्ष महोदय, दुसरा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की समृद्धी महामार्गावरनं जाताना अनेक ठिकाणी हे वरती इंग्लिश आणि त्याच्या खालोखाल हिंदी बोर्ड आहेत, मराठी फलक नाही. कारण पिंपळगाव हे गावावरती अर्धचंद्र टाकून बनवलेलं नाव आहे, ते हिंदीतलं आहे. अशा अनेक ठिकाणी उल्लेख आहेत आणि मराठीचा उल्लेख नाही. माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, आपण साऱ्या दुकानवाल्यांना आग्रह धरतोय मराठी पाट्या हव्यात, तर सरकारने जे बनवलेले उद्योग आहेत, सरकारने बनवलेल्या ज्या योजना आहेत, तिथे मराठीला प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि ह्या समृद्धी महामार्गाच्या पाट्या या मराठीमध्ये करण्यात याव्या अशा आपल्या माध्यमातून विनंती करतो. कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे उद्योग मंत्री. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. मुख्यमंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395(1) मधील तरतुदीनुसार कोकण विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांचा सन 2021-22 मंत्री महोदय, तारांकित प्रश्नांची यादी पटलावर ठेवण्यासंदर्भात अधिक माहिती कोण घेत आहे बघा. द्या सायटेशन, द्या त्यांना सायटेशन. सामंत साहेबांना द्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने राज्य परिवहन महामंडळातील निवृत्त कर्मचारी व त्यांच्या वारसांना मागील 10 वर्षापासून निवृत्ती वेतन मिळाले नसल्याबाबत या विषयावरील श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर व इतर विधानसभा सदस्य यांचा तारांकित प्रश्न क्रमांक 33,387 ला दिनांक 23 डिसेंबर 2021 रोजी अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. विरोधी पक्षनेते. सभागृहाच्या पटलावर ठेवणे उद्योग मंत्री. पण त्यांना हे घ्यायचंय ना. मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395(1) मधील तरतुदीनुसार कोकण विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांचा सन 21-22 वर्षाचा 51वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. कृषी मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचा अधिनियम 1983च्या कलम 69 अन्वये व क महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचा सन 2021-22 या वर्षाचा वार्षिक अहवाल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचा सन 2021-22 या वर्षाचा 50वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. सन्मान्य विरोधी पक्षांना थोडक्यात जे मांडायचं असेल ते मांडू द्या. अध्यक्ष महोदय, एका स्थगनच्या बद्दल मगाशी चर्चा झाली, त्याच्यामुळे मी आता ते सोयाबीन, कांदा, हरभरा त्याचं काही बोलत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, दुसरा एक सोयाबीन आणि कापसाला दरवाढ मिळावी म्हणून रविकांत तुपकर यांनी अध्यक्ष महोदय शेतकरी संघटनेचे नेते यांनी 11 फेब्रुवारी 2023 ला बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, आंदोलन मोठं होतं, शेतकऱ्यांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर होता. शेतकरी अक्षरशः कापसाला, सोयाबीनला, तसंच ते द्राक्ष, कांदा आणि हरभरा ह्या सगळ्यामुळे हवालदिल झालेला आहे आणि त्याच्यामुळे यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. राज्यातील जवळपास अध्यक्ष महोदय 50% पेक्षा जास्त शेतकरी सोयाबीन उत्पादक आहेत आणि देशाच्या सोयाबीन उत्पादनाच्या जवळपास 40% उत्पादन एकटे आपल्या महाराष्ट्रातला बहादर शेतकरी करतोय. तशाच पद्धतीनं माहिती जर अध्यक्ष महोदय घेतली तर सोयाबीनचा प्रति क्विंटल खर्च
आता जवळपास 5,700 रुपये होतो आणि दर मात्र 5,500 रुपये. त्याच्यावर शेतकऱ्याला तोटा जसं कांद्याचं होतंय तसंच होतंय. त्यामुळे सोयाबीनला पिकाला दरवाढ मिळावी म्हणून ते आंदोलन होतं. तीच गोष्ट कापसाच्या पिकाची पण. बाजारभाव आहे 7,500 आणि कापसाला खर्च येतोय 8,000 रुपये क्विंटल. अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतंय. म्हणून हे आंदोलन अहिंसेच्या मार्गाने लोकशाही पद्धतीनं त्यांनी केलं, परंतु त्या शेतकऱ्यांच्यावर बेछूटपणे लाठी हल्ला करण्याचं काम करण्यात आलं. त्याच्यात ज्येष्ठ नागरिक होते, महिला होत्या, लहान मुलं होती. अध्यक्ष महोदय एवढ्यावरच नाही, वार्तांकन करणाऱ्या पत्रकार बांधवांवर देखील धक्काबुक्की करत मारहाण केली. एकंदरीत लाठी हल्ला काय पूर्व नियोजित होता का काय, अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती तिथं पाहायला मिळाली. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये तुपकरांना भेटायला अनेक त्या भागातले माजी विधानसभा सदस्य, आजी विधानसभा सदस्य जात होते, परंतु त्यांना दवाखान्यात भेटायला देखील परवानगी दिली जात नव्हती. अध्यक्ष महोदय, आपलं लोकशाही आपण सगळीजण कामं करतो आणि पुरोगामी राज्य आहे. अशा वेळेस कुणाला तरी दवाखान्यात भेटायला जाताना तिथं जाऊन द्यायचं नाही, ह्याच्यातनं एक वेगळी गैरसमज आणि वेगळा अर्थ बाहेर निघतो. अध्यक्ष महोदय, मी थोडंसं या खोलामध्ये गेलो. ह्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी जाणून बुजून ह्या सगळ्या आंदोलनकर्त्यांना, रविकांत तुपकरांना आणि त्या शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाचा अधिकारी या प्रकरणात असल्याची कुजबूज स्थानिक तिथल्या शेतकऱ्यांच्या मध्ये होती. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषी पोलीस अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. आणि अध्यक्ष महोदय, मागं सरकारमध्ये असतानाच आम्हीच लोकांनी निर्णय घेतला होता की शेतकऱ्यांचं ज्यावेळेस आंदोलन होत असतात त्यावेळेस त्यांच्यावर लाठीचार्ज किंवा इतर काही गोष्टी करायच्या नाही, समंजस भूमिका घेऊन. कारण शेतकरी शेवटी आपल्याच महाराष्ट्रातला आहे, तो काही इतकं टोकाची भूमिका घेत नसतो. त्याला नीट समजावून सांगितलं तर तो ऐकत पण असतो. फक्त त्यालावर अन्याय होऊ नये हीच त्याच्या पाठीमागची भूमिका. म्हणून त्या अनुषंगाने मी हा स्थगन मांडलेला होता. अध्यक्ष महोदय. नानाभाऊ. अध्यक्ष महाराज, आपल्याला अध्यक्ष महाराज एक गंभीर बाब आहे. अध्यक्ष महाराज, तो तुमचा अधिकार होता आणि तुम्ही स्थगन आमचा नाकारला, पण अध्यक्ष महाराज एक गंभीर बाब आहे. अध्यक्ष महाराज, नाफेडच्या माध्यमातून तूर आणि हरभरा खरेदी करण्याचा निर्णय झाला. ऑनलाईन त्या ठिकाणी त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं होतं, त्या ठिकाणी शेतकऱ्यांची लाईन लागलेली होती. अध्यक्ष महाराज, आणि काल दुपारी 12:30 वाजता एकाएक पोलिसांनी शेतकऱ्यावर लाठीचार्ज करावा. काय राज्य काय हुकुमशाहीकडे चाललंय अध्यक्ष महाराज? हुकुमशाहीकडे चाललंय अध्यक्ष महाराज. शेतकऱ्यावर, अन्नदात्यावर या पद्धतीचा लाठीचार्ज करावा अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज, द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, घटना कशी झाली अध्यक्ष महाराज? निरपराध शेतकरी उन्हा पावसात हिवाळ्यात आपलं पीक पिकवतो, या देशाच्या जनतेचं पोट भरतो. अध्यक्ष महाराज, त्याच्या शेतीच्या मालाला 2 पैसे मिळावेत हीच अपेक्षा अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, शेतकरी त्या ठिकाणी उभा झाल्यानंतर यांच्या पोलिसांनी अध्यक्ष महाराज त्यांच्यावर लाठीचार्ज करावा. हे सरकार काय हुकुमशाही आहे? सरकारने उत्तर दिलं पाहिजे. कुठल्या पोलिसांनी, तुमचा आदेश होता का, याचं उत्तर आपल्याला दिलं पाहिजे. तुमचा आदेश होता का? तर मग अध्यक्ष महाराज, चला आम्ही त्यांच्याकडे, अध्यक्ष महाराज, यांचा आदेश होता की पोलिसांनी स्वतः लाठीचार्ज केला, हे तातडीने या सभागृहाला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका, त्यांचाही विश्वासघात या लोकांनी केला अध्यक्ष महाराज. लाखोच्या तादादमध्ये त्या ठिकाणी आता अंगणवाडी सेविका आलेल्या आहेत. त्यांच्या मागण्या काय अध्यक्ष महाराज? त्यांच्या मागण्या अशा आहेत अध्यक्ष महाराज. नानाभाऊ, विरोधी अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी त्यांनी मांडलंय. अध्यक्ष महाराज, त्यांना सेवेत नियमित करण्याचा बाबतचा विषय आहे. त्यांना मोबाईलमध्ये अध्यक्ष महाराज पोषण ट्रॅकर जे मराठीत करण्याचं, त्याला इंग्रजीत सांगतात अध्यक्ष महाराज हे लोक. आहार व इंधनाचे दर वाढे, महागाई वाढली अध्यक्ष महाराज, त्याचा इंधनाची वाढ केली नाही अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, त्यांच्या भाडेवाढ. अध्यक्ष महाराज, आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे अध्यक्ष महाराज. हे सरकार शेतकरी विरोधी आहे अध्यक्ष महाराज, हे कर्मचारी विरोधी आहे.
या सरकारचा आम्ही निषेध करतो अध्यक्ष लक्षवेधी महाराज. सूचना. आणि लक्षवेधी क्रमांक 1. चला लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक अतुल भातखळकर जी बोला. मंत्री कोण आहे? पुकारा पुकारा. लक्षवेधी क्रमांक 1. पुकारले ना. बसा. मंत्री महोदय अध्यक्ष बसा, बसा. महोदय, नानाभाऊ एक मिनिट. नानाभाऊ, ओ नानाभाऊ, नानाभाऊ बसा. नानाभाऊ नानाभाऊ 2 मिनिटं बसा. मुंडे साहेब, आवाज साहेब, सगळ्यांनी बसा. अध्यक्ष महोदय, अंगणवाडी सेविकाच्या बद्दल दादा बोलले होते. विरोधी पक्षनेता तुमचं एकच आहे का वेगळं काय? अरे एक मिनिट. अरे एक मिनिट. नानाभाऊ बसा. त्यांचं होऊ दे ना. असं एक कसं करता? मिनिट. अहो मुख्यमंत्र्यांचं होऊ दे. मग बोला तुम्ही. बरं, होतं बरं. ते त्यांचं. अरे नाना बघा, तुम्ही सांगितलं हो ठीक हो. आहे. पण त्याच्यावर मी उत्तर दिलं होतं. आता तुम्ही अशी परिस्थिती आली की तुम्ही सभात्याग करा तरी कोणी गेलं नाही तिकडे बाहेर. अरे काय ऐका, ऐका अहो बोलू दे. अशोकराव नानाभाऊ त्यांचं होऊ दे. मग बोला की. चव्हाण साहेब, नाना भाऊ तुमचे अध्यक्ष आहेत, ते वॉकआउट करा बोलले, तुम्ही उठलेच नाही, बसले. धन्यवाद तुम्हाला. आणि मी काय म्हणतो, नाना भाऊ, सरकार संवेदनशील आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम कोणी केलंय राज्याला माहित आहे. तोंडाला पानं पुसण्याचं काम कोणी केलंय राज्याला माहित आहे. आणि 12,000 कोटी रुपये या सरकारने दिलेत. 12,000 कोटी रुपये तुम्ही. आणि तुम्हाला मी सांगतो, हे सरकार संवेदनशील आहे. आणि म्हणूनच नियमाच्या बाहेर जाऊन, एनडीआरएफच्या बाहेर जाऊन आम्ही पैसे दिले. आणि म्हणून काय बसा बसा बसा. नाना भाऊ बसा. बसा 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 बसा. हो आदित्यनी बसा. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 1. मंत्री महोदय एक मिनिट. कोण आहे? भातखळकर साहेब. सन्मान्य उपमुख्यमंत्री हे परिषदेत उत्तर देत आहेत, त्यामुळे आपण ही राखून ठेवू आणि नंतर घेऊ. लक्षवेधी क्रमांक 4. थांबा जरा, ऐका तर. मी सांगितलेलं ऐकत नाही आणि मग परत तोच प्रश्न विचार. बसा. पहिली खाली बसा. खाली बसा. खाली बसा. खाली बसा. खाली बसा. अहो खाली. सन्माननीय उपमुख्यमंत्री हे वरच्या सभागृहात आहेत कामकाजात, त्यामुळे आपण 1 आणि 2 नंबरची लक्षवेधी राखून ठेवत आहोत. चला लक्षवेधी. काय झालं? चला घ्या. अहो वरच्या सभागृहात आहेत उपमुख्यमंत्री. असं काय करता? 4 वेळा तेच तुम्ही ऐकायला मागता. दादा जरा शांत बसून घ्या. नाही 1 मिनिट दादा. बघा, मी 4 वेळा 1 आणि 2 नंबरची लक्षवेधी पुढे का ढकलतोय ऑलरेडी सांगितलं. परत एकदा सांगतो, सन्माननीय उपमुख्यमंत्री या लक्षवेधीचं उत्तर देणार आहेत. ते वरच्या सभागृहात आहेत. ते आल्यानंतर आपण घेऊ. तोपर्यंत आपण 4थी लक्षवेधी आजच घेऊ. आज घेऊ. चला लक्षवेधी क्रमांक 4. आवाज साहेब, पहिली तुम्ही लक्षवेधी घ्या, मग इन्फॉर्मेशन द्या. पहिली लक्षवेधी घ्या. अजून सुरू करणार आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देतो ना. अध्यक्ष महोदय, आता नुकतंच DCM वरती आहेत, आल्यावर घेऊ. महापालिका आयुक्त चहल यांनी पत्रक काढलंय आणि त्या पत्रकामध्ये असं म्हटलंय की ह्याच्या पुढे मुंबईतली जी काही कामं द्यायची असतील
ती पालकमंत्र्यांच्या थ्रू पालकमंत्र्यांच्या परवानगीने द्यायची. नाही, आमदार खासदारांनी पालकमंत्र्याला द्यायची आणि पालकमंत्र्यांनी मग ठरवायचं कसं काय करायचं ते. ही नवीन पद्धत काय काढली चहल साहेबांनी, हे जरा आम्हाला माहिती मिळाली पाहिजे सभागृहाला. या सगळ्या पद्धती बदलत आहेत त्या काय 75,000 कोटीवरती डोळा ठेवून सगळं करण्यात येते की काय? म्हणजे शिवसेनेला संपवण्याचा हा डाव चहल सहभागी झालेत की काय? अध्यक्ष महोदय उत्तर हवंय. असं ठीक आहे. कसं काय चहल आदेश करू शकतात? प्रशासकीय त्यांचं डिसिजन असेल त्याबद्दल अहो, शासन पण योग्य निर्णय पालकमंत्री घेईल. आता प्रशासकीय लक्षवेधीवरती या तुम्ही, अहो, पण अध्यक्ष महोदय लक्षवेधीवरती त्याला या, उत्तर तर द्यायला सांगा. लक्षवेधी घ्या तुम्ही. अहो, पण तुम्ही उत्तर तर द्यायला सांगा. नाही नाही, असं तुम्ही हे बघा, एक मिनिट आवाज साहेब, एक लक्षात घ्या, तुम्ही माहितीचा मुद्दा इकडे मांडलाय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. सभागृहाने त्याची नोंद घेतली आहे. तुम्ही आता लक्षवेधीवर बोला. लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, आपण कुष्ठरुग्णासंबंधी हा लक्षवेधी क्रमांक 4 लक्षवेधी क्रमांक 4. मंत्री महोदय, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, चालतं अध्यक्ष महोदय, हा बसा बसा, काही इकडून जे- हो बसा, बोलतो सांग. लक्ष अरे सांगू तर द्या. चार उत्तर द्या. सांगू तर द्या, सांगू अध्यक्ष महोदय असं नाही. सांगू द्या, सांगू द्या, तुम्ही डेकोरम पाडा. सांगू द्या ना मला, सांगू तर द्या. डेको असं नाही. अहो मंत्री आता उभे राहतात, तुम्ही ऐकायला तयार नाहीत. अरे त्यांना माहितीच नाही कुठली लक्षवेधी चालली. कुणाचा कुणाला मेळ नाही अध्यक्ष महोदय. ठीक आहे, बसा. मंत्र्यांना आता ऐकून तर घेऊया. महोदय ठीक आहे, त्यांचं होऊ द्या मग, अध्यक्ष त्यांचं होऊ द्या महोदय मग देतो, वितरित त्यांचं होऊ द्या केल्याप्रमाणे मग देतो. बसा. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे चला आवाज साहेब बोला. आवाज साहेब बोला, त्यांचं होऊ दे. बोला बोला. पॉइंट ऑफ ऑर्डर, एक मिनिट. अध्यक्ष महाराज, मी सभा, तुम्ही आमचे रक्षक आहात अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, मी या कामकाजाबद्दलच मी आपल्याला प्रश्न विचारतो. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, या सभागृहामध्ये कोणत्या खात्याचा मंत्री कोण आहे आतापर्यंत आम्हाला गेल्या 8-9 महिन्यात, 2 अधिवेशनात तर कळलंच नाही. आज पण अध्यक्ष महाराज, आता हा महत्वपूर्ण ही लक्षवेधी या ठिकाणी लागलेली आहे. अध्यक्ष महाराज, मंत्रिमंडळाचाही विस्तार होत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. का नाही करत तो त्यांचा. पण या राज्याच्या जनतेचं जे काही नुकसान होत आहे ते काही भरून निघणार नाही अध्यक्ष महाराज. यांना पाठीशी घालायचं काही कारण नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा या ठिकाणी मंत्री त्या खात्याचे नसतील, ते आपल्याला उत्तरही देत नाही अध्यक्ष महाराज. काय चाललं काय अध्यक्ष महाराज? आम्हाला तुम्ही लोकांनी न्याय दिला पाहिजे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, हा गंभीर प्रश्न अध्यक्ष महाराज. हे सभागृह काय गमतीसाठी नाही अध्यक्ष महाराज. या राज्याच्या 14 कोटी लोकांच्या भावना आहेत अध्यक्ष महाराज, त्यांचे प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज या ठिकाणी. आणि या पद्धतीने हे सभागृह चालत असेल, अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज. या सरकारला अध्यक्ष महाराज, तो तुमचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, तुमचा ठीक अधिकार आहे, आहे. नोंद घेतली आपण, मांडलेल्या पॉइंट ऑफ ऑर्डरची नोंद घेतली आहे. शेलार साहेब बोला. अध्यक्ष महाराज, या सभागृहामध्ये अध्यक्ष महाराज प्रश्न पुकारला गेला सन्माननीय सदस्य आव्हाड साहेबांनी. अध्यक्ष महाराज, सन्माननीय मंत्री महोदयांनी वितरित केल्याप्रमाणे म्हटलं, मग अडचण कुठे आहे? एक, अध्यक्ष महाराज स्वतः मुख्यमंत्री महोदय आहेत. अध्यक्ष महाराज, ह्या कॅबिनेटचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहे. अजून काय पाहिजे अध्यक्ष महाराज? आणि मग अध्यक्ष महाराज, केवळ भाषण करायचं म्हणून भाषण करायचं? ठीक आहे. मुख्यमंत्री महोदय सर्व कॅबिनेटचे नोंद प्रमुख या घेतलेली प्रश्नाला आहे. उत्तर देऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि मग आपण त्या ठिकाणी भाषणाची नोंद संधी घेतलेली. मिळाल्यावर आरोप प्रत्यारोप करायचा अध्यक्ष महाराज, हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज. स्वतः मुख्यमंत्री महोदय सदनामध्ये आहेत ठीक आहे, अध्यक्ष नोंद महाराज. घेतलेली आहे. विरोधी पक्ष नेते बोला, विरोधी पक्ष नेते बोला. अध्यक्ष महोदय, स्वतः आपण इथं आहात, मुख्यमंत्री महोदय इथं आहेत. माझी आपल्यालाही विनंती आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे. काय झालंय, हे 20 मंत्रिमंडळातले सहकारी
नेहमी काय होतं, खालच्या सभागृहात कॅबिनेट मंत्री थांबले तरी वरच्या सभागृहामध्ये राज्यमंत्री जातात. असा नेहमी कुणाचंही सरकार असताना थोडंसं कामाचं वाटप व्हायचं. आताच्या काळामध्ये सगळेच कॅबिनेट आहेत, राज्यमंत्री कुणीच नाही. तर आपण वरच्या आणि खालच्या सभागृहामध्ये असे प्रश्न उत्तर किंवा लक्षवेधी लावा. थोडंसं विधान परिषद आणि विधानसभेला ऍडजस्ट करावं लागेल की बाबा ज्या मंत्र्यांचे प्रश्न इथं लागतील किंवा ज्या लक्षवेधी लागतील त्यांना वर काही कामकाज त्या दिवशी देऊ नका आणि ज्यांचे वर लागतील त्यांचे खाली देऊ नका. मुख्यमंत्र्यांनी तर त्यांची काही खाती आहेत ती वेगवेगळ्या सन्माननीय मंत्री महोदयांना दिलेली त्याची यादी आम्हाला मिळाली. त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण अध्यक्ष महोदय, आता इथं तानाजीराव सावंतांचे तो तर त्यांच्याकडेच डिपार्टमेंट आहे, सन्माननीय मंत्री महोदयांच्याकडे. 4ची तुम्ही आम्हाला काय सांगितलं, पहिल्या 2 मी उपमुख्यमंत्री खाली आल्यावर घेतो. आम्ही पण ऐकलं की आम्हालाही कळतं की कुठं थोडस अशा पद्धतीचा प्रसंग येतो. पण ते पुकारल्यानंतर तिथं कुणी उभंच राहायला तयार नाही. दुसरं कुणी खरं लक्ष द्यायचं असतं संसदीय कामकाज मंत्र्यांनी. कुणीतरी लक्ष ठेवायचं असतं की कोण. आम्ही तिथं बसायचो त्यावेळेस आम्ही सतत पुढचा कोण आहे का इथं, त्याचा पुढचा कोण आहे, तशा पद्धतीने लक्ष ठेवायचं. अध्यक्ष महोदय, काल पण मी काही कामकाजाच्या बद्दल तुम्ही लगेच मिटिंग घेतली, त्याच्यामध्ये तत्परता दाखवली, त्याबद्दल आम्ही आपल्या अत्यंत आभारी आहोत, धन्यवाद. परंतु दुसऱ्याच दिवशी जर असं घडणार असेल आणि महत्वाचे लक्षवेधीच्या बद्दल उत्तर मिळणार नसतील किंवा एकमेकाकडे पाहतात कोण येणार आहे कोण उत्तर देणार आहे, असं मुख्यमंत्री महोदय होऊन देऊ नका. आपण त्यामध्ये कामाचं कसं वाटप करायचं, आपल्यालाही अनेक वर्ष विधिमंडळाचा अनुभव आहे. पण ह्या गोष्टी असा प्रसंग आला तर आम्ही उठणार, आम्ही बोलणार, ते आमचं कामच आहे, आम्ही लक्षात आणून देणार. परंतु ते लक्षात आणून देण्याची वेळ येऊ नये ही खबरदारी आमच्या विधानसभा अध्यक्ष महोदयांनी घ्यावी, त्यांच्या ऑफिसनी घ्यावी आणि राज्याचे विधिमंडळाचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री तुम्ही स्वतः आणि संसदीय कामकाज मंत्र्यांनी घ्यावी. सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जो मांडलेला मुद्दा आहे की वरच्या सभागृहाचं आणि खालच्या सभागृहाचं काम हे टँडम मध्ये चालावं, ते रास्त आहे. परंतु आपल्याला एक बाबीची नोंद घ्यायला लागेल की वरचा सभागृह विधान परिषद आणि विधानसभा ह्याचं काम स्वतंत्रपणे चालतं, 1. आणि नंबर 2, तो अधिकार त्या पीठासीन अधिकाऱ्यांकडे आहे. त्यामुळे आपण वरच्या सभागृहाला तसे निर्देश देऊ शकणार अथवा ते आपल्याला सांगू शकणार, परंतु समन्वय जास्तीत जास्त कसा ठेवता येईल याबद्दल आपण विचार करून योग्य निर्णय घेऊ. चला, लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4 आपल्याप्रमाणे वितरित केलं. अध्यक्ष महोदय, एक गंभीर बाब समोर आली आहे. ती म्हणजे आतापर्यंत आटोक्यात आलेला कुष्ठरोग पर एकदा पसरायला सुरुवात झाली अशी काहीशी लक्षणं महाराष्ट्रामध्ये दिसायला लागली आहेत. कुष्ठरोग हा साधारण समाजामध्ये सर्वात जास्त द्वेषाची भावना ज्यांच्याबद्दल निर्माण होते असे रोगी असतात. त्यांना कुठलंही काम मिळत नाही, त्यांना घरात भांडी घासायचं काम मिळत नाही, ते भाजी विकू शकत नाहीत, कुठलंही काम हे कुष्ठरोगी करू शकत नाही. त्यामुळे कुष्ठरोग्यांचं पुनर्वसन ही फार मोठी, माननीय मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये कुष्ठरोगांची एक वसाहत आहे. त्या वसाहतीमध्ये काय समस्या आहेत ह्या मलाही माहिती आहेत आणि कदाचित आपल्यालाही माहिती असतील. पण असा जर कुष्ठरोग पसरायला लागला तर मात्र हे महाराष्ट्रासाठी घातक होईल. आणि त्यामुळे सरकार नेमक्या काय उपाययोजना करणार आहे ह्याच्यावरती एक प्रश्न आहे. आणि मुख्यमंत्री महोदय, त्याच्यावरती पुनर्वसनाचा प्रश्न आहे की कुष्ठरोग्यांचं पुनर्वसन हे मागच्या कुठल्याच सरकारने गांभीर्याने घेतलेलं नाही. खरं त्यांचं पुनर्वसन गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं. त्यांचं जे अपंगत्व आहे, अपंग म्हणून नोकऱ्या मिळतात पण त्यांना अपंगत्वाचं सर्टिफिकेटच दिलं जात नाही. म्हणजे आता एवढे 4ही बोटं गेल्यानंतर त्यांना जर अपंगत्वाचं सर्टिफिकेट मिळणार नसेल आणि नोकऱ्या मिळणार नसेल, काही जण बोटं वगैरे गेल्यानंतर त्यांच्यातले जंतू गेलेले असतात, म्हणजे ते फ्री ऑफ कुष्ठरोगामधनं ते निघालेले असतात. पण अशांनाही समाजामध्ये एक प्रकारचं म्हणजे नॅचरल आहे की
भाजी वगैरे कोणी घेणार नाही. म्हणून मी एक पूर्वीपासून प्रस्ताव दिला होता की जे कुष्ठरोग फ्री झाली आहेत पण जे अफेक्टेड आहेत त्या लोकांना सरकारने अपंगत्वाचं सर्टिफिकेट जरी दिलं तर त्यांना एक 5% रिझर्वेशन मधनं नोकऱ्या मिळू शकतील. काय झालंय की ते आता त्याच्यातनं बाहेर आलेत, ते त्याच्यातच राहिलेत, त्यांना संजय गांधी निराधारची काही रक्कम मिळत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जे मी इथे बोलू नये पण पूर्वी मुंबईत जी दारू जायची ती दारू सगळी ह्या लेपर कॉलनीज मधनं जायची. म्हणजे हे कदाचित चुकीचं ठरेल पण त्याच्यामुळे त्यांना एक उत्पन्नाचं साधन होतं. R.R. पाटील साहेबांनी एका प्रकरणामध्ये जेव्हा अनेक मृत्यू झाले त्या दारूच्या निमित्ताने त्यामुळे या दारूच्या सगळ्या भट्ट्या बंद करून टाकल्या. त्याच्यानंतर तर ते उपाशीच मेलेत. मी त्याचं समर्थन करत नाही पण त्यांच्यासाठी काहीतरी उद्योग धंदा त्यांना काहीतरी पैसे मिळतील अशी काहीतरी सोय करावी. नाहीतर ते आपले बिचारे ते प्लास्टिक ते असं कापड लावून ते दाराजवळ येतात गाडीच्या आणि बिचारे भीक मागत असतात. खरं ते भीक मागण्यासाठी हे नाही आहेत. त्यांना जर सरकारने विचारांती एक चांगली भूमिका घेतली, एक कृतिशील भूमिका घेतली तर आपण मला वाटतं एक ऐतिहासिक काम करू शकू आणि त्या कुष्ठरोग्यांचं पुनर्वसन करू शकू. तर आपण हे कराल का एवढंच फक्त प्रश्न आहे. मान्य सदस्यांनी खरं तर अतिशय भावनिक आणि गंभीर प्रश्न आहे हा कुष्ठरोगाचा आणि ह्याच्यावरती कंटिन्युअस म्हणजे आता प्रश्न उपस्थित केला म्हणून आता ह्याचा उत्तर देणं तसं पहिल्यापासूनच ह्याच्यावरती काम कंटिन्युअस चालू आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये कोविडच्या काळामध्ये ह्याचं सर्वेक्षण आहे ते थोडं कोरोनाकडे कॉन्सन्ट्रेट केल्यामुळं हे थोडं ह्याचं सर्वेक्षण मागं पडलं आणि त्याच्यामुळं जो आकडा आपल्याला दिसतोय की आतापर्यंत ह्याच्यामध्ये 17,000 ह्यावेळेस 17,014 हे शोध मोहीममध्ये आपल्याला इतके रोगी ह्या ठिकाणी सापडले. हे एवढे रुग्ण ह्या ठिकाणी मिळाले. तसं 2019-20ला 16,531 होते, 20-21ला 12,438, 21-22ला 14,520 आणि आता 17,000. तर कारण ही मोहीम परत ऍक्टिव्ह केली. आता कोरोना बऱ्यापैकी वाइंड अप झाला आणि मग परत ह्या मोहिमेकडे आपण गांभीर्यानं घेतलं, त्याचं सर्वेक्षण आपण त्या ठिकाणी सुरू केलं. आणि मी तर हे म्हणेन की ह्या सर्वेक्षणाची मोहीम इतक्या विस्तृत प्रमाणात केल्यामुळे इतके रुग्ण आपल्याला सापडले. जर ही मोहीमच थांबवली असती, या मोहिमेवरती जर कोणी कॉन्सन्ट्रेट केलं नसतं तर एवढे रुग्ण सापडलेच नसते आव्हाड साहेब. आणि त्याच्यामुळं तुम्हाला माहितीसाठी सांगतो की 22-23 मध्ये शोध मोहीम व्यापक प्रमाणात राबवली. त्याच्यामध्ये कुष्ठरोग शोध व उपचार मोहीम अशी दोन्ही. याचा कालावधी 13 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर मध्ये जवळपास आम्ही 60,000 टीम फॉर्म केल्या. 60,000 आणि त्या टीमतर्फे गावोगाव प्रत्येक गल्लीत प्रत्येक सोसायटीमध्ये त्याचं सर्वेक्षण केलं आणि सर्वेक्षण जी टीम होती एक पुरुष आणि एक महिला आशा वर्कर आपल्या आशाताई यांना आम्ही प्रशिक्षण दिलं की कसं ते आयडेंटिफाय करायचं. मग तो डाग असेल काय असेल मग त्याची सिरियसनेस कुठला, जर आणखी तुम्हाला जर डाऊटफुल असेल तर मग आपल्या PSC कडनं त्याचं चेकिंग करून घ्या आणि मग त्या पद्धतीचं असलं तर मेडिसिन त्या ठिकाणी उपलब्ध करून त्या ठिकाणी तो कोर्स पूर्ण करायचा. अशा पद्धतीचं एक भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि एकूण सर्वेक्षणामध्ये जवळपास आम्ही 8,66,00,000 स्त्री पुरुषांचं सर्वेक्षण केलं त्या ठिकाणी. आणि त्याच्यामध्ये ह्या टीममधून आम्हाला लक्षात आलं की 3,67,377 एवढे संशयित रुग्ण सापडले. मग त्याच्यात महिला पुरुष आणि बालकं सगळे आले त्याच्यामध्ये. आणि त्यापैकी जे रक्तदान ह्याच्यामध्ये रुग्ण निदान झालं ते 6,731 एवढ्या लोकांच्या मध्ये सापडलं. आणि त्याच्यावरती आता बहुविध उपचार पद्धती सुरू केलेली आहे. आणि आता हा झाला म्हणजे आपला रेग्युलर कार्यक्रम आहे हे होऊच नाही. म्हणजे केंद्रानं सुद्धा आपल्याला डायरेक्टिव्ह दिलेले आहेत की 2027 पर्यंत कुष्ठरोग पूर्ण निर्मूलन, जसं पोलिओ निर्मूलन आपण केलं त्या पद्धतीचं कुष्ठरोग सुद्धा निर्मूलन व्हायला पाहिजे. हा केंद्रानं सुद्धा आपल्याला उपक्रम दिलेला आहे आणि आपल्या शासनानं सुद्धा तो उपक्रम आपण राबवतोय. हा एक मुद्दा. पण ह्याच्यापेक्षा सुद्धा तो तुम्ही कळीचा मुद्दा उपस्थित केला. कुठला? ह्या लोकांना जर अपंगाचं सर्टिफिकेट दिलं, शासनाच्या माध्यमातून ह्यांना कुठला रोजगार उपलब्ध झाला, मग ह्या लोकांची उपजीविकेचं साधन काय? कारण समाज पुन्हा बघताना ह्या लोकांकडे थोड्या वेगळ्या भावनेतनं बघतो आणि म्हणून हे कुठंतरी मग भीक मागणे ह्यांना ते तसं नाईलाज असतो, त्यांना भीक मागायला यावं लागतंय आपल्याकडं त्या अवस्थेमध्ये. आणि म्हणून मला वाटतं
की ह्या भूमिकेशी मी आपल्या सहमत आहे. ह्याच्यावरती आपण एक सेक्रेटरी लेवलला एक कमिटी फॉर्म करू आणि त्याच्यामध्ये एक योग्य पद्धतीचा निर्णय घेऊ की ह्या लोकांना कुठं आपल्याला रोजगार निर्मिती उपलब्ध करून देता येईल का, त्या कमिटीचा अहवाल घेऊ आणि त्या अहवालानंतर आपण ठरवू. मुंडे साहेब त्यांचं झाल्यावर देतो. अध्यक्ष महोदय, देतो हा काही कुठला राजकीय वाद नाही आपला. मी त्या कुष्ठरोग्यांच्या वसाहतीमध्ये गेले 25 वर्ष काम करतोय आणि मूळ अपेक्षा माझी मुख्यमंत्र्यांकडनं आहे, कारण का ही स्टेट पॉलिसी आहे. अपंगत्व त्यांचं 80% होतं, कधी कधी 70% होतं. मग त्यांना अपंगत्वाचं आणि फ्री ऑफ ते म्हणजे कुष्ठरोग मुक्त झाल्यानंतर अपंगत्वाचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्यांना महापालिकेत शासनात कुठेही नोकऱ्या का नाही मिळत. आणि आपण सिव्हिल हॉस्पिटलला डायरेक्टिव्ह देणार आहात का की जर तो रोगी कुष्ठरोग मुक्त झाला आहे तर कुष्ठरोग मुक्त पण 40% 50% अपंगत्व असं जर सर्टिफिकेट मिळालं तर त्याला नोकरी मिळणं सोपं होईल का. लोक त्याच्या बाजूला काम करायला घाबरतात. म्हणजे एखाद्याने कुष्ठरोग मुक्त माणसाने भाजीची गाडी लावली त्याच्या हाताकडे बघून लोक त्याच्याकडनं भाजी घेणार नाही. एवढा एक गैरसमज लोकांच्या मनात आहे. तसं बघायला गेलं, आता मला माहित नाही फिगर्स कशा वाढल्यात, पण कुष्ठरोग इतक्या जोराने वेगाने पसरत नाही. म्हणजे ज्यांना कुष्ठरोग झालाय त्यांची मुलं बाळ एकदम सेफ आहेत, त्यांना कुष्ठरोग होत नाही. त्याच्यामुळे माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण हे सगळं माणुसकीच्या दृष्टिकोनातनं एक पॉलिसी म्हणून त्यांच्या उपजीविकेचं साधन जे आता संपलेलं आहे त्या उपजीविकेचं साधन म्हणून त्यांना अपंगत्वाचं सर्टिफिकेट फ्री ऑफ कुष्ठरोग असं जर दिलं तर मला वाटतं की ते चांगलं होईल. त्याच प्रश्नावरती आपण बोलतोय मगापासून की अपंगत्वाचं सर्टिफिकेट आपण देतोच, त्यांना देतोय. आणि राहिला विषय नोकरीचा, हो दे आवाज साहेब, उत्तर हो दे ना. आपण बसा, आपण बसा. समजा अपंगत्वाचं नाही चल अपंगत्वाचं सर्टिफिकेट आपण देतोय, देत नसेल तर आपण त्याला ते भाग पाडू, आदेशित करू. आणि रोजगाराचा प्रश्न, तर ह्याचा रोजगाराच्या बाबतीत ह्या ठिकाणी आपण सांगितलं मी तुम्हाला की कमिटी फॉर्म करू आणि आपण आपली मिटिंग गेलो की आम्हाला सजेशन द्या, तुमचेही सजेशन सांगा की काय पद्धतीनं ह्या ठिकाणी आपण रोजगार उपलब्ध करू शकतो. मी माझी कमिटीही नेमतोय, त्यांचाही अहवाल घेऊ आणि त्याच्यातनं सकारात्मक भूमिका आपण घेऊ. मुंडे साहेब. अध्यक्ष महाराज, अतिशय महत्वाच्या विषयावरती ही लक्षवेधी माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केली. त्याला माननीय मंत्री महोदयांनी उत्तर पण या ठिकाणी दिलं. पण अध्यक्ष महाराज, उत्तरामध्येच असं सांगितलं जाते की कमिटी नेमली जाते. एक तर कुष्ठरोगाने अपंगत्व आलं, अपंगत्व आल्यानंतर सर्टिफिकेट देणं हे आपलं क्रमप्राप्त सरकारचं काम आहे. आणि एकदा का अपंगत्वाचं सर्टिफिकेट मिळालं की त्याला 5% आरक्षणामधून अपंगत्वाच्या कोट्यातून नोकरी मिळणं हे क्रमप्राप्त आहे. मग याच्यासाठी दुसरी कमिटीची गरजच का अध्यक्ष महाराज. म्हणून रोजगार विषय तोच आहे. रोजगाराच्या बाबतीतला विषय आपण कमिटीच्या मध्ये एक मुळामध्ये आपण अपंगत्वाचं सर्टिफिकेट मिळालेल्या कुष्ठरोग्यांना सरकारी नोकरीच्या 5% आरक्षणामध्ये घेणार का, एक. प्रश्न क्रमांक 2 की ज्या कुष्ठरोग्यांना नोकरी मिळणार नाही, अपंग आहेत, पण त्या अपंगत्वामध्ये अपंगी निवृत्ती वेतन जी योजना आपली आहे, ज्या 5 योजना आहेत संजय गांधी निराधारापासून त्या योजनेचा फायदा आपण त्या कुष्ठरोग्यांना देणार का, 2. या 2 प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष पाहिजे. तोच नाही तेच सांगतो की अपंगाचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्या कोट्यातून त्यांना नोकरी मिळणारच आहे. अलग लक्षात नाही, ऐकून घ्या. तो विषय आता मुंडे साहेबांनी जो उपस्थित केला तो वेगळा मुद्दा त्यांना मिळणारच आहे. त्यांचा मुद्दा दुसरा आहे की हा कुष्ठरोग म्हणून त्याचा अपंगाचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आपला वेगळ्या कोट्यातनं त्यांना आपण नोकरी उपलब्ध करून देणार का. तर आपण ते त्या पद्धतीचं सकारात्मक भूमिका आपण घेतोय. त्यांना आपण नाही मंत्री महोदय एक मिनिट. सन्मान्य सदस्यांनी विचारलेला प्रश्न असा आहे की सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्यांना जो विकलांगांसाठी किंवा अपंगांसाठी नोकऱ्या दिल्या जातात त्यात त्यांना समाविष्ट केलं जाणार का, एक. आणि जर केलं जाणार असेल
तर आतापर्यंत तसं झालेलं आहे का, समाविष्ट काही केलेले आहेत का, असा त्यांचा थोडक्यात प्रश्न आहे. आपण ह्या 5% त्यांना सर्टिफिकेट दिल्यानंतर नोकरी मिळणं क्रमप्राप्त आहे त्याच्यातून, आणि अशा पद्धतीचं कुष्ठरोगांना सर्टिफिकेट दिल्यानंतर त्यांना समावेश केला का ह्याची माहिती घेऊन तुम्हाला मी उत्तर देतो. ठीक आहे, ठीक आहे. सन्माननीय सदस्य जितेंद्र आव्हाड, धनंजय आणि इतरही सदस्यांनी देतो कुष्ठ रोगांच्या बद्दल अतिशय जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला आहे. खरं म्हणजे समाजामध्ये हे जे काही आपले लोक आहेत, शेवटी आपलेच समाज बांधव आहेत ते, आणि एकतर त्यांनी इतर काही वस्तू बनवलेल्या, इतर जे लोक बनवतात त्या वस्तू दुसरे लोक घेऊ शकत नाहीत. मग त्याच्यामध्ये खाद्यपदार्थ असतील किंवा आणखी काय असेल, परंतु यामध्ये जे अनेक वर्ष काम करतायत, या कुष्ठरोग्यांची सेवा करतायत, विकास आमटे असतील, प्रकाश आमटे असतील, इतर जे लोक आहेत यामध्ये तज्ज्ञ लोक आहेत, या आयुष्य त्यांनी या वर्गासाठी वाहून घेतलेलं आहे. मला वाटतं याची व्याप्ती खूप मोठी आहे. आव्हाड साहेब, याची व्याप्ती मोठी असल्यामुळे यामध्ये आपल्याला काही ना काही एक सर्वकष धोरण याच्यामध्ये ठरवायला लागेल. त्यांचं पुनर्वसन असेल. माझ्या मतदारसंघात देखील कोपरीमध्ये वसाहती आहेत, त्यांना आपण महापालिकेच्या माध्यमातून मूलभूत सोयीसुविधा, इतर काही ज्या काही बाबी आपल्याला प्रदान करता येतील त्या करतोय. परंतु एकंदरीत महाराष्ट्रामध्ये या ज्या ठिकाणी या वसाहती आहेत त्या मूलभूत सोयीसुविधा तर देणं हे आपलं कर्तव्य आहे. एक दिलासा देणारी बाब अशी आहे की याचं प्रमाण कमी होतंय. हे देखील आपल्यासाठी खूप मोठी, आरोग्य विभागासाठी आणि शासनासाठी आपल्यासाठी मोठी बाब आहे. परंतु त्यांचं पुनर्वसन आहे, त्यांच्या वसाहती आहेत, त्यांना रोजगाराचा विषय आहे. मला वाटतं यामध्ये एक आपण कमिटी गठीत करू. त्याच्यामध्ये जे तज्ज्ञ, विकास आमटे, प्रकाश आमटे आणि इतर काही लोक आहेत जे याच्यामध्ये पूर्ण काम करतायत आणि त्यांनी एकदम डेडिकेशन ठेवून काम केलंय, डिवोशन ठेवून काम केलेलं आहे. त्यामुळे ती आपण एक तानाजीराव एक कमिटी करू. त्याच्यामध्ये तुमचे अधिकारी असतील आणि हा जो काही अपंगत्वाचा जो काही दाखल्याचा विषय आहे, नोकऱ्यांचा विषय, सगळे विषय जे आहेत यामध्ये आपण घेऊ, जेणेकरून त्यांना आपल्याला मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना जी आपली आहे त्याच्यामधून देखील काही मदत करता येते का. ज्या अशा वस्तू आहेत ज्या ते बनवू शकतात आणि त्या आपण त्याचं मार्केटिंग करू शकतो आणि त्याच्यामधून देखील मोठ्या प्रमाणावर त्यांना व्यवसाय मिळू शकतो, हा एक भाग झाला. आणि त्याचबरोबर नोकऱ्यांचा जो विषय आहे त्या बाबतीत देखील एक आपण मला वाटतं विषय निघाले असल्यामुळे यामध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत, काम करतायत, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी करू आपण. त्याच्यामध्ये आपणही काही सूचना आहेत त्या आपण करू. शेवटी सरकार पूर्ण सकारात्मक आहे. हा एक वंचित, शोषित, एक पीडित हा वर्ग आहे. त्यामुळे आपण त्याच्यावर उपचारासाठी जे करतोय त्याच्यात आणखी आपण करू. त्यांना शोध मोहीम जी आहे ती तानाजीराव आरोग्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आपण कशा पद्धतीने काम करतोय त्याची माहिती दिलेली आहे, ती आणखी आपण प्रभावी करू. परंतु शेवटी पुढं काय, त्यांचं पुनर्वसन काय, त्यांचं पुढचं आयुष्य काय, यासाठी देखील सरकार नक्की या बाबतीमध्ये एक सर्वकष धोरण या ठिकाणी नक्की निश्चित करेल, ती कमिटी करेल आणि त्याच्यामधून आपण एक व्यापक त्यांचं हित जे आहे ते लक्षात घेऊन आपण निर्णय घेऊ. एक तिकडे एक इकडे. योगेश सागरजी, जरा एकच मिनिट. सागर साहेब, बऱ्याच सदस्यांना ह्या विषयावरती बोलायचं आहे, त्यामुळे अगदी पॉइंटेड प्रश्न प्रत्येकाने विचारूया. विचारतो अध्यक्ष महाराज, मी कधीच भाषण करत नाही नाही, बरोबर आहे, बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय संवेदनशील उत्तर दिलंय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी सर्व प्रश्नाला उत्तर म्हणून एक समिती नेमण्याची घोषणा केली आहे. त्या समितीमध्ये आपण टर्म्स ऑफ रेफरन्स काय काय वस्तू त्यांच्या पुनर्वसनासाठी, त्यांना शोधण्यासाठी आणि त्यांच्या उपचारासाठी ज्या लागणार आहेत त्याचे टर्म्स ऑफ रेफरन्स हे अधिकाऱ्यांच्या मार्फत ठरवू नका.
हे टर्म्स ऑफ रेफरन्स हे जे एनजीओ चालवतात, ज्यांचं नाव सन्मान्य प्रकाश आमटे, सन्मान्य विकास आमटे किंवा अशा ज्या एनजीओ काम करतात त्यांच्याकडनं टर्म्स ऑफ रेफरन्स घेऊन आपण समितीची रचना या अधिवेशन संपायच्या अगोदर आपण करणार का आणि त्या टर्म्स ऑफ रेफरन्स त्यांच्याकडनं घेणार का, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. मंत्री महोदय. ह्या अधिकाऱ्याच्या मार्फत सुद्धा आपण एक रेफरन्स घेऊ, तरी एनजीओ ज्या आहेत याच्यावरती काम करणाऱ्या ह्या एनजीओच्या सुद्धा आपण रेफरन्सेस घेऊन आणि त्यांच्या मार्फत जी नावं येतील अशा पद्धतीची एक कमिटी फॉर्म करू. आता बैठक घ्यायचं ठरवलंय, मग बोलायचं आहे का परत? ठीक आहे, टोपे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, सन्मान्य टोपे साहेब बोला. मुख्यमंत्र्यांनी सविस्तर उत्तर दिलंय, देतो. परंतु अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय एकत्र द्या एकत्र द्या. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, यामध्ये मला असं म्हणायचं, दुर्दैवानी खरं तर आपल्या जगामध्ये देश सुद्धा नंबर 1 ला आहे कुष्ठरोगामध्ये आणि दुर्दैवानी देशामध्ये राज्य सुद्धा नंबर 1 ला आहे. तर ही काही चांगली बाब निश्चित प्रकारे नाहीये. अध्यक्ष महोदय, यामध्ये जे महत्वाचं कार्य करण्याची आवश्यकता आहे आजही खूप लोकांमध्ये असतं, परंतु ते दिसू शकत नाही, कारण आपली सर्च मोमेंट जी आहे ती अजून मोमेंटम वाढवलं पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय तर यासाठी स्पेशल अध्यक्ष महोदय एक स्टाफिंग पॅटर्न मंजूर केलेला आहे, परंतु दुर्दैवानी आज 60% जागा या लेप्रसीच्या डिपार्टमेंट मधल्या विभागातल्या रिक्त आहेत. तर अध्यक्ष महोदय, त्या कधी भरल्या जाणार? सगळ्यात पहिलं तर त्या कधी भरल्या जाणार? अतिशय महत्वाच्या जागा अध्यक्ष महोदय रिक्त आहेत, जसं लेप्रसी टेक्निशियन, सहाय्यक संचालक कुष्ठरोग, नॉन मेडिकल सुपरवायझर, नॉन मेडिकल असिस्टंट, या सगळ्या जागा अध्यक्ष महोदय महत्वाच्या जागा रिक्त आहेत. आणि त्यामुळं मुख्यमंत्री महोदय या सगळ्या जागा भरण्याची परवानगी खरं तर दिलेली आहे, ह्या पटकन भरल्या जाव्यात, हा सगळ्यात महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये आता जे काही होतं, बऱ्याचदा काय होतं की एकदा झाल्यानंतर आपले जे बोट असतात अध्यक्ष महोदय ते हळूहळू डिफॉर्मिटीकडे जातात, म्हणजे विकृती येते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या विकृतीमुळे ते कुठलं काम करू शकत नाही. आता ह्या विकृत झालेल्या लोकांना खरं तर परत रिस्ट्रक्चरिंगची सर्जरी करता येते, तर रिस्ट्रक्चरिंगच्या सर्जरीवर खूप मोठा भर दिला पाहिजे. तो दुर्दैवानी त्याकडे दुर्लक्ष आहे. माझं मंत्री महोदयांना सांगणं आहे की रिस्ट्रक्चरिंगचे सर्जरीकडे जर भर दिला तर ते लोक स्वतःहून पण काम करू शकतात. त्यासाठी स्पेशल ड्राईव्ह घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. नंबर 2 प्रश्न. आणि नंबर 3 अध्यक्ष महोदय, पुनर्वसनाच्या संदर्भात माझ्याजवळ जी माहिती आहे अध्यक्ष महोदय, हे जे काही नामांकित चांगल्या संस्था आहेत, जसे बाबा आमटेंची संस्था असेल आनंदवन मध्ये, तर त्या संस्थेचे अनुदान 2-2 वर्षापासून अध्यक्ष महोदय मिळालेले नाहीत. आणि त्यामुळे ती बाब सुद्धा अत्यंत गंभीर आहे की या चांगल्या काम करणाऱ्या संस्था आहेत, परंतु त्यांचे वेळेत अनुदान मिळत नाही. तर हे 4 प्रश्न दिलेत. अनुदान वेळेत मिळणार का अध्यक्ष महोदय? ते जे 2 वर्षाचे प्रलंबित आहेत ते दिले पाहिजे. रिस्ट्रक्चरिंगची त्या ठिकाणी जाणीवपूर्वक सर्जरीज झाल्या पाहिजेत, त्यासाठीचा काय उपाययोजना. आणि झिरो डिफॉर्मिटी म्हणजे विकृती शून्य, अशा पद्धतीच्या साठीचं जे धोरण आहे ते आपण यशस्वीपणे निभावलं पाहिजे आणि रिक्त जागा भरल्या पाहिजे. असे 4 प्रश्न. ठीक आहे. मंत्री महोदय. रिक्त जागेचा जो आहे तो आता आमचा जो 75,000 जे काय आपण जागा भरतोय त्याच्यामध्ये हा भाग आहे. आता मार्च एंड पर्यंत हा कंप्लीट होईल. सर्व जागा व्हेकन्सी आहेत त्या भरल्या जातील. अनुदानाचा भाग जो आहे आपल्या आनंदवनांचा, त्याची माहिती घेऊन ह्या इमिडिएट तेच माहिती घेऊन इमिडिएट ह्या आठवड्यामध्ये त्यांचं अनुदान मिळेल याची व्यवस्था शासन करेल. आणि जे ऑपरेशन जे म्हणतो तुम्ही करायचं, त्या पद्धतीच्या जे इफेक्टिव्ह स्टेप्स आहेत ते शासन घेईल. आणि नॅशनल स्ट्रॅटेजिक प्लॅन प्रमाणे एलिमिनेशन ऑफ लेप्रसी 2027 या मोहिमेअंतर्गत झिरो लेप्रसी एलिमिनेशन बाय 2027 आणि डिस्ट्रिक्ट लेवल लेप्रसी एलिमिनेशन 2025 आणि त्याच्यानंतर जे आहे की ह्या पद्धतीचा उपक्रम केंद्रानं सुद्धा आपल्याला दिलेला आहे की पूर्ण कुष्ठरोग हद्दपार ही मोहीम आपल्याला 2027 पर्यंत निर्मूलन करायचं आहे आणि त्याच्याशी शासन बांधील आहे. ते होऊन ठीक आहे. वर्षाताई. अध्यक्ष महोदय, जसं आपल्यालाही माहिती आहे की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॉलनी आहेत
आणि त्या ठिकाणी आपण ज्यावेळी फिरतो, कारण मतदारसंघाच्या बाजूलाच आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी सन्माननीय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की मूलभूत व्यवस्थापन केलेल्या सुविधा आहेत. बिलकुल तसं नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय. मला सांगायचं माननीय मुख्यमंत्री महोदयांना, आपल्याकडे सायंकळवाड्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय लेपर्स कॉलनी आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुविधांचा अभाव आहे. माझी विनंती आहे की त्या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की आपण त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा लागतात त्या सुविधा तिथे देणार का. सगळ्यात दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की त्या ठिकाणी सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी विचारला होता, कारण आम्ही तिथे बघतो की लोकांना तिथे एक व्यवसाय नाही आहे. पूर्वी लोक काही व्यवसाय करायचे, म्हणजे ते बारदान बनवणं किंवा केलसुनी बनवणं किंवा असे विविध व्यवसाय चालायचे घरगुती घरामध्ये, परंतु आता काहीच व्यवसाय नाही. आणि कोरोनाच्या नंतरच्या काळामध्ये तर पूर्णपणे त्याकडे सन्माननीय अध्यक्ष महोदय दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे बघायला पाहिजे की त्यांची उपजीविका कशी चालणार, कारण शेवटी तुम्हालाही माहिती आहे की ते परिस्थितीमध्ये कशा राहतात आणि समाजाचा त्यांच्याकडे दृष्टिकोन कसा असतो. माझा त्यामुळे दुसरा प्रश्न आहे की त्यांच्या पुनर्वसनासाठी लवकरात लवकर काय धोरण, मग नोकऱ्यामध्ये आरक्षण असेल, त्याचबरोबर स्वयंरोजगारमध्ये कसं प्रोत्साहित करता येईल, त्याच ठिकाणी त्यांना कसं रोजगार देता येईल, या बाबतीमध्ये आपण विचार करावा. हा दुसरा प्रश्न माझा. तिसरा प्रश्न माझा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मला आठवतं की शाळेमध्ये आम्ही असताना मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये मोहिमा व्हायच्या, शाळेमध्ये तपासणी व्हायची. त्या तऱ्हेने आपण एक ड्राईव्ह करायला पाहिजे, जो सन्माननीय टोपे साहेबांनी पण सांगितला. ज्या ठिकाणी शाळा असेल, कॉलेजेस असतील, मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती आहेत, अशा ठिकाणी आपण एक टाइम बॉन्ड प्रोग्राम मध्ये आता ड्राईव्ह चालू करावा, कारण आता शाळा आता मधल्या काळामध्ये सुरू होतील जूनच्या नंतर. त्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये काय निर्णय घेणार, हा माझा तिसरा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला विचारायचा आहे, त्यांची जी परिस्थिती असते अध्यक्ष महोदय, त्याला वैद्यकीय मदतीची खूप आवश्यकता असते, पण दुर्दैवाने त्यांना वैद्यकीय मदत त्या ठिकाणी मिळत नाही, त्या ठिकाणी डॉक्टर जात नाही. आता आपण एवढे वसतीमध्ये जाऊन दवाखाने काढताय, मुंबई शहराबद्दल बोलते मी, आता आपण वस्तीमध्ये चाललाय, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाने आपण रुग्णालय काढलेलं आहे, त्या ठिकाणी स्पेसिफिक रुग्णालय काढावं आणि तिथे त्यांना प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी ट्रीटमेंट जास्तीत जास्त देता यावी, कारण ते आजारी पडतात तेव्हा त्यांना तिकडे न्यायला पण कोण नसतं सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे आम्ही स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे माझी ती तुम्हाला एक चौथी विनंती आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्री महोदय थोडक्यात. मान्य सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या जवळपास सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिले आहेत. फक्त एकच प्रश्न तुमचा, पायाभूत सुविधा त्या ठिकाणी ज्या नाहीत आपल्या, जे सांगितलं तुम्ही त्या ठिकाणचं मी समक्ष पुढच्या आठवड्यामध्ये त्या कॉलनीला भेट देईन आणि त्या ठिकाणची पूर्ण स्वतः समक्ष पाहणी करून त्या ठिकाणच्या पायाभूत सुविधा या महिन्याभरात उपलब्ध करून द्यायचं मी आश्वासित करतो. महोदय, मग आजपासून आपण म्हणतोय की त्यांना ते 5% दिव्यांग म्हणून आपण सर्टिफिकेट देणार आहोत का, पण त्याच्यामध्ये एक महत्वाचा विषय असा आहे की एक बोट जर गळून पडला असेल तर ते 50% पेक्षा जास्त त्यांना मिळत नाही, मग ते 20% धरलं जातं, कारण का आपण त्यांना हँडिकॅप म्हणून सर्टिफिकेट देतो. पण तसं न करता ते अफेक्टेड लेपर्स आहेत, ते अफेक्टेड कुष्ठरोगी आहेत, म्हणून जरी एक बोट जरी गळून पडला असेल तरी त्यांना 50%च्या वरच तुम्ही दिव्यांग म्हणून सर्टिफिकेट देणार आहात का, हा महत्वाचा प्रश्न आहे. तशी सूचना झाली पाहिजे, कारण का ते दिव्यांग नाही आहेत पण ते अफेक्टेड लेपर्स आहेत, जरी ते क्युअर झाले असतील तरी ते कुष्ठरोगी आहेत. म्हणून 1 किंवा 2 बोटं जरी गळून पडली असतील आणि ते 50%च्या खाली अंडर द कॅटेगरी ऑफ हँडिकॅप असतील तरी त्यांना ॲज लेपर्स म्हणून ट्रीट करून त्यांना 50%च्या वरचं सर्टिफिकेट देण्याची आपण सूचना करणार आहोत का. दुसरी गोष्ट, दुसरा प्रश्न मुख्यमंत्री महोदयांना आहे की सगळ्या महानगरपालिकांच्या ना तुम्ही सक्ती देणार आहात का की जीबी मध्ये प्रत्येक महानगरपालिका जिथे कुष्ठरोग वसाहती आहेत, सोलापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, तिथे कंपल्सरी 1000 रुपये अनुदान सगळ्यांना मिळालं पाहिजे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये असा ठराव झालेला, पण सत्यांतर झाल्यानंतर तो ठराव परत करण्यात आला. तर कंपल्सरी 1000 रुपये अनुदान, संजय गांधी नाही पण वेगळं बजेटमध्ये अलोकेशन करून प्रत्येक महानगरपालिकेच्या जीबी मध्ये 1000 रुपये अनुदान कुष्ठरोग पीडिताला दिले पाहिजेत. आणि तिसरा, जसं आपण प्राईम मिनिस्टर आवास योजना किंवा रमाई आवास योजना राबवतो, कारण काही अतिशय दुर्लक्षित भाग आहे, इकडे कॉन्ट्रॅक्टर पण काम करायला तयार नसतो, तर तिथे तुम्ही हाऊसिंग स्कीम, जसे एकेकाळी आपली IHSDP हाऊसिंग स्कीम होती, तशी रमाई किंवा प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्ही पूर्ण कुष्ठरोग वसाहतीत अशी हाऊसिंग स्कीम करून त्या पूर्ण भागाचं पुनर्वसन करणार आहात का, हे 3 महत्वाचे प्रश्न तुम्हाला विचार. खरं तर जो आता एक बोट त्याचं गळलं असेल किंवा 2 बोट त्याचे गेलेले असतील, दिव्यांगाचं सर्टिफिकेट नियमाप्रमाणे जे काही 20%, 30%, 40% ते डिपार्टमेंट देतच, आतापर्यंत दिलेले आहेत सर्टिफिकेट तसे. असंच कुष्ठरोगांना वेगळं आणि दिव्यांगांना वेगळं अशा पद्धतीने त्या सेगमेंटमध्ये 5%च्या सेगमेंटमध्ये जर आपल्याला त्यांना बसवायचं असेल
तर त्या नियमावलीच ह्यांना लागू होणार आहे. त्यासाठी वेगळं धोरण असं आखता येणार नाही. कारण आता जो मुद्दा आव्हाड साहेबांनी जे उपस्थित केला की स्पेशल ह्याच्यासाठी रोजगाराचा ड्राईव्ह काय घेता येईल का, ह्यांच्यासाठी वेगळा सेगमेंट ओपन काय करता येईल का, तो मुद्दा महत्वाचा आहे. मग याच्यामुळं ह्या लोकांना एक बोट त्याचं गेलं किंवा 2 बोट गेलं म्हणून ह्यांना एक स्पेशल केस म्हणून 50% सर्टिफिकेट देणं हे थोडा ह्याच्यावरती अभ्यासगट नेमावा लागेल. त्याच्यामुळं जो 2 विषय वेगळे आहेत त्याला दिव्यांगाचं आपण सर्टिफिकेट देतो, जेवढं काय त्याच्या प्रकृतीमध्ये डॅमेज झालेलं आहे त्याप्रमाणे ते खातं त्याला 20%, 30%, 40%चं सर्टिफिकेट देतो. तो 5% बसवण्याचा तो सर्टिफिकेट प्रमाणे तो 5% बसतो, त्याला रोजगार उपलब्ध होतो. दुसरी गोष्ट जी चळवळ इथं आहे की खास यांच्यासाठी एक सेगमेंट ओपन करून ह्यांना रोजगार निर्मिती कशा पद्धतीने करता येईल. माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती सांगितलेलं की सर्व त्याच्यासाठी एक खात्याचा सहभाग असणार नाही, त्यासाठी विविध खात्याच्या लोकांचा सहभाग घेऊन आणि जे आपले NGO आहेत आनंदवन सारखे यांची कमिटी फॉर्म करून त्याच्यामध्ये एक योग्य प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. जवळजवळ अर्धा तास आपण या मुद्द्यावरती चर्चा केली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये समितीची रचना करण्याची सुद्धा घोषणा या सभागृहात केली आहे. मला असं वाटतंय की आता चर्चा पुरेशी झाली आहे. आपण पुढच्या लक्षवेधीवर जाऊया. लक्षवेधी क्रमांक 1 पुढची चर्चा झाली. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पत्रकार वारिशे यांच्या अपघाती मृत्यू किंवा घातपात मृत्यूच्या संदर्भातली एक महत्वपूर्ण अशा प्रकारची लक्षवेधी आहे. सर्वप्रथम मी माननीय गृहमंत्र्यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी तातडीने या विषयात लक्ष घालून व्यक्ती मृत पावल्यानंतर 302 कलम त्याला ऍड केलं. या संदर्भात काही आरोप झाल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याकरता SIT नेमण्याची त्यांनी घोषणा केली आणि त्या ठिकाणी SIT गठीत सुद्धा करून कामाला लागली. माझे या लक्षवेधीच्या निमित्ताने 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे की SIT मार्फत व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पर्यवेक्षणाखाली या गुन्ह्याचा तपास चालू आहे. तर वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणजे कुठल्या स्तरावरचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि या प्रकरणाची SIT जी चौकशी करते ती चौकशी कधीपर्यंत पूर्ण होणार आणि यातल्या दोषींना सजा होणार, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात SIT तयार केली आणि जवळजवळ 16 लोकांची टीम आता याच्यावर काम करते आहे. आणि त्यासोबत आपण विशेषतः आपल्याला आपला जो इंडियन एव्हिडन्स ऍक्ट आहे याच्या अंतर्गत आपल्याला स्पेशल बाहेरच्या टीम्सही नेमता येतात एव्हिडन्स कलेक्शन करता किंवा प्रोसेसिंग करता. इन ॲडिशन टू म्हणजे जे काही काम आपल्याकडे होत आहे तशा टीम्स देखील आपण त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. विशेषतः विनायकराव मेटे साहेबांच्या अपघाती मृत्यूच्या वेळी आपण ज्या टीम्स घेतल्या होत्या त्या टीम्सला हे काम देखील आपण आता ॲडिशनली दिलेलं आहे. आणि SP आणि IG हे दोघेही त्याचं पर्यवेक्षण करतायत आणि आता त्या संदर्भातली चौकशी बरीच पुढे चाललेली आहे. दोघांचे मोबाईल जप्त झालेले आहेत, त्यातनं मोबाईलचं फॉरेन्सिक ऑडिट आपण केलेलं आहे, त्यातनं काही पूर्वीचं काही मिळत आहे का हा प्रयत्न आपला चाललेला आहे. साधारणपणे किती दिवसात हे होईल, कारण हे क्रिमिनल केस आहे तसं सांगता येत नाही. पण याच्यामध्ये मी जसं सांगितलं की 16 लोकांची टीम काम करते, त्यामुळे लवकरात लवकर आपण निष्कर्षाप्रती पोहोचलो पाहिजे असा प्रयत्न याच्यामध्ये आहे. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणाले की तपास सुरू आहे, त्याच्याबद्दल नेमकं काय आहे ते फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट येतील. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सत्य जे आहे ते बाहेर आलं पाहिजे. याचं कारण रिफायनरी बद्दल त्यांनी ज्या पद्धतीने लेख लिहिला आणि ज्या पद्धतीने त्याला तिथे मारण्यात आलं खुनशी पद्धतीने, हे नेमकं काय कृत्य आहे, याच्यामागे कोण आहे, हे सगळे धागेदोरे येतील. माझा प्रश्न थोडा वेगळा आहे की याच्याबद्दल स्थानिक तिकडचे आमदार आहेत ते बोलतील. माझा प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये आणखी किती शशिकांत वारिसे पत्रकार अशा पद्धतीने मृत्यू पावतील. याचं कारण अध्यक्ष महोदय, मी टीका करत नाहीये, आपण असं म्हटलंय की हिंसक कृत्य आणि मालमत्तेचे नुकसान किंवा हानी या प्रतिबंधकामध्ये अधिनियम 217चे कलम 4 सुद्धा समाविष्ट केलंय.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती विचार होण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे की यानंतर भविष्यामध्ये पत्रकारांवरती हल्ले होऊ नये म्हणून हा कायदा जो आहे तो कडक कशा पद्धतीने करू शकतो किंवा नवीन असा कोणता कायदा या महाराष्ट्रात आपण आणू शकतो याची एक मोठी चाचपणी या सरकारने करून या अधिवेशनामध्ये हा कायदा आणला पाहिजे. याचं कारण शासकीय कर्मचाऱ्यांवरती हल्ले होत होते, त्याच्यासाठी आपण कायदा आणला, या सभागृहाने मंजुरी दिली आणि जसं शासकीय कर्मचाऱ्यांवरती हल्ले झाल्यानंतर त्या ठिकाणी कडक शिक्षा होते, तशाच पद्धतीने जर जाणीवपूर्वक पत्रकारावरती पूर्वग्रह दोषित हल्ला केला आणि जर अशा पद्धतीने हल्ले होत राहिले तर त्याच्यावरती कडक या ठिकाणी आपण कारवाई करू शकतो. असा कायदा जोपर्यंत या महाराष्ट्रात येत नाही तोपर्यंत पत्रकारावरचे हल्ले थांबणार नाही. म्हणून माननीय गृहमंत्री या लक्षवेधीला उत्तर देत असताना आपण सभागृहाला एवढंच आश्वासित करा की येणाऱ्या अधिवेशनामध्ये अशा पद्धतीचा कडक कायदा, पत्रकारांवरती हल्ले झालेत तर त्याच्यावरती आपण उपाययोजनेसाठी कडक कायदा आणतोय, एवढं आश्वासन आपण या सभागृहाला द्या. सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी महत्वाचा विषय या ठिकाणी मांडलाय. पण आपल्याला कल्पना आहे की आपण मागच्या काळामध्ये पत्रकारांवर हल्ला थांबवण्याच्या संदर्भात किंवा त्या संदर्भात कडक कारवाई व्हावी याकरता कायदा मंजूर केलेला आहे. याच्यामध्येही त्या कायद्याच्या कलमाचा अवलंब आपण केलेला आहे आणि अगदी करेक्ट फिगर माझ्याकडे नाही, पण मी ब्रीफिंग घेत असताना माझा जो फिगर जो काय मला सांगण्यात आला, साधारणपणे आपला कायदा येण्याच्या आधी ॲव्हरेज 30 गंभीर गुन्हे पत्रकारांच्या विरुद्ध हे दरवर्षी त्या ठिकाणी रजिस्टर व्हायचे. हा कायदा आल्यापासून ते 10च्या खाली आले आहेत. त्यामुळे कायदा आता इफेक्टिव्ह आहे, पण याला अजून इफेक्टिव्ह करण्याची आवश्यकता असेल तर जरूर सरकार याचा विचार करेल. माननीय विरोधी पक्षनेते. अध्यक्ष महोदय, खरं तर ही अक्षरशः आपल्या महाराष्ट्राला काळिमा लागणारी अशी प्रकारची घटना घडली. कारण पत्रकारांच्या बद्दल आपल्या सगळ्यांचा चौथा स्तंभ म्हणून आपण ज्यावेळेस त्यांच्याकडे बघत असतो त्यावेळेस सरकार कुणाचाही असो किंवा पत्रकारांनी कुठलाही कशाही प्रकारचा लेख लिहिलेला असो त्याच्यामधनं कायदा सुव्यवस्था बिघडणार नसेल आणि संविधानाने घालून दिलेले किंवा कायद्याने घालून दिलेल्या सगळ्या गोष्टीचा आदर करून त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेला असेल तर कुणाला काही वाईट वाटायचं कारण नाही. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये मला उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे की शशिकांत वारिसे यांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीनं काही आर्थिक मदत देण्यात आली किंवा कसं, किंवा काही आपण त्याच्यामध्ये जाहीर केलेलं आहे का, ही माहिती एक सभागृहाला द्या. आज उपमुख्यमंत्री महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रिफायनरीचे समर्थक आणि रिफायनरीचे विरोधक असा वाद त्या जिल्ह्यामध्ये चालू आहे का काय, अशा प्रकारची शंका येते. त्याबद्दल आपण पोलीस खात्याचे प्रमुख या नात्याने काय आपलं म्हणणं आहे आणि याबद्दल रिफायनरीच्या संदर्भामध्ये आत्ताच्या शासनाची नक्की काय भूमिका आहे हे पण उत्तर आम्हाला या लक्षवेधीच्या निमित्तानं मिळालं पाहिजे. उपमुख्यमंत्री महोदय, यांनी स्वप्न सत्यात उतरणार, रिफायनरी कोकणातच होणार, कोकणातील हजारो युवकांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळणार. धन्यवाद माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि पंढरनाथ आंबेडकर ग्रीन काहीतरी रिफायनरी समर्थक असं त्याचा फोटो आणि हे फोटो इथं तुमचा दिलाय. तिथं स्वप्न सत्यात उतरणार, रिफायनरी कोकणात येणार, कोकणातील बंद घरे उघडणार व कोकणातील माणसांची घर वापसी होणार. धन्यवाद माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. पंढरनाथ आंबेडकर ज्यांनी ही अतिशय नीच कृत्य केलंय, त्या माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलंय. उपमुख्यमंत्री महोदय, मी पण सरकारमध्ये काम केलेलं आहे. असे ज्यावेळेस सगळ्या तुमच्या पण इतर वरिष्ठांचे किंवा इतरांचे पण फोटो त्याने लावलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्ही तपास जो SIT लावलेली आहे त्याच्यावर अजिबात दबाव येऊन देऊ नका. तुम्ही स्वतः त्या SITच्या प्रमुखाला बोलवा. हे लोक कुणाचीच नसतात. आम्हाला पण माहिती आहे, उद्या सरकार आमचं असतं तर त्यांनी आमचे फोटो लावले असते आणि आमचा उदो उदो केला असता. हे म्हणजे कोण कोण पंढरनाथ आंबेडकर, त्याकरता आपल्याला स्पष्ट सूचना द्याव्या लागतील. नाहीतर SITच्या मध्ये जे प्रमुख लोक काम करतात त्यांना जरा अशा प्रकारचे फोटो वरिष्ठांचे, ज्या पोलिसांचे आज प्रमुख गृहमंत्री म्हणून तुम्ही आहात, उपमुख्यमंत्री राज्याचे आहात, हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत
आणि त्यांचे पोस्टर लावले, मग यांच्या जवळचा आहे का, मग आपण ह्याला कुठं वाचवला पाहिजे का, अशा पण शंकेला निश्चितपणे वाव लागतो. मला कुठला हेतुआरोप करायचा नाही, परंतु ह्याचा तपास पारदर्शकपणे, भले काय ह्याच्या मागचा त्याचा मास्टर माइंड कोण आहे, कुणामुळे यांनी केलेलं आहे, काय केलेलं आहे, इतक्या लांबपर्यंत तो तुम्ही पहिल्यांदा 308 गुन्हा दाखल केला होता, कलम लावलं होतं, पण नंतर 302 केलं. ते बरोबर केलं, कारण त्यांनी एक प्रकारे ते बघितलं तर त्यांनी जाणीवपूर्वक त्याचा खून केलाय, त्याला मारलंय असंच त्याच्यातनं निष्पन्न होतंय. अर्थात अधिकचं निष्पन्न लक्षवेधीमध्ये उत्तर दिलंय, त्याच्यामध्ये पूर्वनियोजित हत्येचा कट होता किंवा काय ते सगळा तपास होईल. पण ह्याच्यामध्ये जो SITचा अधीक्षक आहे पोलीस, तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या काळामध्ये अशाच प्रकारच्या काही घटना घडल्या होत्या. एकदा जळगावला पण अशाच प्रकारची घटना घडली होती. त्यावेळेस राज्याचे प्रमुख पवार साहेब होते आणि त्यांनी आपल्या पोलीस खात्यामध्ये महिला वरिष्ठ अधिकारी त्यांना त्याच्याबद्दलची ती मॅटर बघायला सांगितली होती. ती फार महाराष्ट्रामध्ये गाजलेली होती. तशा प्रकारे आपल्या पोलीस दलात पण काही चांगले अधिकारी निश्चितपणे अतिशय सरळ मार्गी तपास करणारे आहेत. आता परवाच पुण्यामध्ये एक चोरी झालेली होती, उपमुख्यमंत्री महोदय, मी तुमच्याही कानावर घातलं. त्या तो चोर 5 राज्यांचे पोलीस त्याला तपासत होते, 5 राज्यांचे. त्यांनी एका गव्हर्नरच्या जावयाच्या चोरी केली, एका ठिकाणी ते सिंध हाऊसिंग सोसायटीत कदमांची चोरी केली, एका ठिकाणी तो कुठला मध्ये सिनेमा आला होता तो पुष्पाच्या ऍक्टरच्या घरी चोरीला गेला होता, ते तिथं वॉचमन उठला म्हणून त्यांनी पलीकड चोरी केली, म्हणजे त्यांनी जस्टिसच्या घरी चोरी केली. असा खूप त्याचा संबंध होता. अक्षरशः म्हणजे त्याबद्दल पुण्याच्या पोलिसांचं कौतुक केलं पाहिजे. मला सांगायचं तात्पर्य की आपल्या पोलिसांना फ्री हँड दिला, राजकीय हस्तक्षेप त्याच्यामध्ये झाला नाही तर अतिशय व्यवस्थितपणे तपास होऊ शकतो. उपमुख्यमंत्री महोदय, ह्या संदर्भामध्ये सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे, मीडियाचं लक्ष लागलेलं आहे. आणि जर अशा प्रकारे जर कोणी विरोध करतो, विरोधी लिहितोय म्हणून त्याचा पूर्वनियोजित कट जर पंढरीनाथ आंबेडकर सारखा व्यक्ती करत असेल आणि ते अशा प्रकारचा अपघात घडून आणत असेल तर त्या संदर्भामध्ये कुणीच मग विरोधी आवाज उठवण्याच्या करता पाय धरणार नाही. आणि हे लोकशाहीला घातक आहे, आपल्या मीडियाला, पत्रकारितेला ते अडचणीत आणणार आहे. आपण किती पण कायदे केले, काय केले तर कायद्याचा काय उपयोग आहे? शेवटी गाडीचा अंगावर घालून त्याला फरफटत मारणार असेल तर कायदा काय करणार आहे? तरी पण कायदा केला पाहिजे, नाही तर पुन्हा म्हणतील अजित पवार असं म्हणलं म्हणजे कायदा करायचा नाही का? कायदा जरूर केला पाहिजे, पण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी न राहता, कुणाचाही काही त्याच्यामध्ये अर्थार्थी संबंध न येता ही जाहिरातबाजी केली, त्याच्याही बद्दल त्या पोलीस अधिकाऱ्यांनी दबावाला न बळी पडता हे सगळं करण्याच्या बद्दलच्या सूचना गृहमंत्री या नात्याने आपण देणार का? सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी 2-3 विषय या ठिकाणी उपस्थित केले. पहिले तर त्यांच्या कुटुंबाला जी काही मदत आहे तर ती माननीय मुख्यमंत्र्यांनी 25 लाख रुपये मदत त्या ठिकाणी घोषित केली आणि ती दिली आहे. यासोबत आपण जे म्हणता ती वस्तुस्थिती आहे की माझं किंवा मुख्यमंत्र्यांचं फोटो असलेलं पोस्टर त्यांनी छापलेलं होतं किंवा बॅनर त्यांनी लावलं होतं आणि रिफायनरी समर्थक असल्याचा दावा देखील त्यांनी केला होता. यात काही दुमत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण याचा दबाव कुठलाही पोलिसांवर नाही, तो आम्ही येऊ देखील देणार नाही. आपल्याला कल्पना आहे की तात्काळ या व्यक्तीला पिछा करून त्या ठिकाणी अटक केली. अटक केल्यानंतर 302 त्याच्यावर लावलं, स्पेशल SIT त्याची तयार केली आणि वरिष्ठांना देखील त्या ठिकाणी लक्ष ठेवायला सांगितलंय. पण आज आपण जी सूचना केली आहे, निश्चितपणे मी स्वतः डीजींना सांगेन की डीजींनी स्वतः एकदा सगळ्या पोलिसांना सेन्सिटाईज करावं. कोणीही दबावात काम करण्याचं कारण नाहीये, कारण कोणाचा संबंधही नाहीये. त्यामुळे हे जे काही नीच कृत्य केलेलं आहे त्या संदर्भात पूर्ण शिक्षा त्यांना झाली पाहिजे. या संदर्भात एकदा त्यांची इन्व्हेस्टिगेशन झालं की आम्ही कोर्टाला निर्णय करणार आहोत की हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅक कोर्टात त्यांनी घ्यावा, जेणेकरून याचा निकाल देखील फास्ट ट्रॅक कोर्टातनं तात्काळ या ठिकाणी लागावा, असाच प्रयत्न आमचा असणार. चला शेवटला नाना पटोळे, शेवट हे झालंय. आता अध्यक्ष हे महाराज, जेवढे उत्तर यायला पाहिजे तेवढे आले. अध्यक्ष महाराज, नको आता 5-5 लोक एका पक्षातून कसे बोलणार, कसे करणार?
नाना पटोळे. माननीय विरोधी पक्षनेत्यांनी रिफायनरीच्या संदर्भात शासनाची भूमिका काय हे विचारलंय. शासनाला ही रिफायनरी करायची आहे, कारण ही देशातली नव्हे एशियातली सगळ्यात मोठी रिफायनरी होणार आहे. ग्रीन रिफायनरी आहे. याच्यामध्ये केंद्र सरकारच्या 3 कंपन्या पूर्ण इन्व्हेस्टमेंट करणार आहेत. हे देशातलं सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट असणार आहे. पुढच्या 10 ते 15 वर्ष, म्हणजे आपल्याला माहिती आहे की जामनगरला जी काही रिलायन्सची रिफायनरी आहे त्या एका रिफायनरीमुळे गुजरातची संपूर्ण अर्थव्यवस्था ही त्या ठिकाणी चालते. तशीच ही रिफायनरी महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला पुढचे 10-15 वर्ष एक मोठी मदत देऊ शकणार आहे. आणि म्हणून ही रिफायनरी करायची आहे. अर्थात ती करत असताना आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन करतोय. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये एक जागा ठरली होती, मग त्या ठिकाणी विरोध झाला, मग आपण दुसरी जागा घेतली. त्यामुळे सगळी कन्सल्टेशनची प्रोसेस देखील त्या ठिकाणी चाललेली आहे. पण या बाबतीत मात्र सरकारची भूमिका आहे की ही रिफायनरी राज्याच्या हिताची आहे आणि त्यामुळे ही रिफायनरी सरकार त्याचा पाठपुरावा करणार आहे. नाना पटोळे. महाराज बदला आता बदला. अध्यक्ष महाराज, नाना विचारा. शशिकांत वारिसे या पत्रकाराचा खून झालेला आहे, 302 दाखल झालेला आहे. अध्यक्ष महाराज, या घटनेची पार्श्वभूमी पाहिली की ही राज्यामध्ये सगळीकडेच आहे. ही मग रेती माफिया असतील, त्यांचे गुंड असेल, ज्यावेळेस नवीन प्रकल्प येतं तिथं जमीन खरेदी करणारे लोक पहिलेच त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी करतात, त्याचं एक माफिया तयार होतात. आणि अध्यक्ष महाराज, याच्यामधलं अशा पद्धतीचा हा माफिया ग्रुप जो तयार होतो आणि त्या माफिया ग्रुपच्या माध्यमातून पत्रकारांचा या पद्धतीचा खून केला जातोय असे चित्र पाहायला मिळत आहे. आणि असंच चित्र त्या ठिकाणी येईल. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये मग पोलीस प्रशासनाचं या सगळ्या याच्यामध्ये अशा गुंडावर कुठं वचप राहिलेलंच नाही असं चित्र आज महाराष्ट्रात आहे. तहसीलदाराला गाडीखाली आणलं जातं अध्यक्ष महाराज रेती माफियांच्या माध्यमातून. पोलिसाचं, फडणवीसांच्या पोलिसांचं काय आता वचवा राहिला नाही का महाराष्ट्रामध्ये? अध्यक्ष महाराज, मी प्रश्नाला उलटून येत नाही, पण अध्यक्ष महाराज, इथं चंद्रकांत पाटील साहेब बसलेले आहेत, त्यांच्या तोंडावर शाई फेकली, त्याचं समर्थन कोणीच केलं नाही अध्यक्ष महाराज. पण पोलिसांनी सरळ त्याच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स केले. परवा कोर्टामध्ये, हायकोर्टाने त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज 25,000चा दंड शासनावर केला अध्यक्ष महाराज, आणि तो सगळे गुन्हे स्क्रॅप केले अध्यक्ष महाराज. काय या पद्धतीची मुजोरी चालली या राज्यात? पत्रकारांवर न्याय होत नाही अध्यक्ष महाराज. किती गुन्हे? मी तेच सांगतो अध्यक्ष महाराज, पत्रकारावरच आहे, मी पत्रकारावरच आहे, मी पत्रकारावरच अध्यक्ष महाराज, मी पत्रकार अध्यक्ष महाराज. हा ग्रामीण भागातला पत्रकार अध्यक्ष महाराज, हा पत्रकार ग्रामीण भागातला आहे. आणि अध्यक्ष महाराज, ग्रामीण भागातल्या पत्रकारावर कायद्यामध्ये अध्यक्ष महाराज, आपण जो कायदा केलेला अध्यक्ष महाराज, त्या कायद्यामध्ये पत्रकार ग्रामीण भागाचा हा शेवटचा पत्रकार त्याच्यामध्ये येत नाही अध्यक्ष महाराज, त्याला सुरक्षा नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज की ह्या पत्रकारांनाही त्या कायद्याच्या अंतर्गत आपण आणणार काय? आणि पोलिसाचा वचप महाराष्ट्रात कमी झालाय काय? निरपराध लोकांवर लाठीचार्ज करणार काय? अशा पद्धतीचा पोलीस आहे का? त्याचंही उत्तर सरकारने द्यावं. सन्मान्य नाना भाऊंनी अतिशय जोशात हा सगळा मुद्दा मांडलाय. महत्वाचा मुद्दा आहे. फक्त नाना भाऊ हे फडणवीसांचे पोलीस नाही आहेत, हे महाराष्ट्राचे पोलीस आहेत, हे महाराष्ट्राच्या जनतेचे आणि महाराष्ट्राच्या सरकारचे पोलीस आहेत. त्याच्यामुळे थोडी दुरुस्ती करू त्याच्यामध्ये. आणि निश्चित हा प्रकार अतिशय गांभीर्याने घेतलेला आहे. आता नाना भाऊ, तुम्ही सांगितलं 50 घटना मी मागच्या काळातल्या सांगेन, त्याच्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळे आता आपल्याला अशा प्रकारचे हल्ले होऊ नये, हे कसे प्रिव्हेंट करता येतील या संदर्भातलं लक्ष घालायचं आहे. कायदा आपण केलाय, त्या कायद्याच्या अंतर्गत कारवाई सुरू केलेली आहे. अधिक कडक कारवाई करायची असेल तर त्यात कायद्यात काही बदल करण्याची आवश्यकता आहे का हे देखील पाहिलं जाईल. आणि महाराष्ट्रातले पोलीस जे आहेत हे योग्य प्रकारे काम करतात. कुठे चुकले तर त्या संदर्भात निश्चितपणे कारवाई होते. आणि तो स्वतंत्रपणे विचारा ना, त्याचे उत्तर स्वतंत्रपणे देईल, या प्रश्नाशी त्याचा संबंध नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की या शशिकांत वारिसे यांच्या प्रकरणामध्ये कोणालाही सोडण्यात येणार नाही. चला, लक्षवेधी क्रमांक 2, लक्षवेधी क्रमांक 2, अशोकराव चव्हाण.
चला शेवटचा राजनजी, शेवटचा प्रश्न राजनजी. अध्यक्ष महोदय, चला राजनजी, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, पत्रकार हा असं आहे लोकशाहीचा जितेंद्रजी, चौथा स्तंभ आहे. जितेंद्रजी, आणि आपण राजापूर वरिष्ठ तालुक्यामध्ये सदस्य माझ्या आहात. मतदारसंघामध्ये 20 लोकांची नावं आहेत या रिफायनरी प्रश्नावर, प्रकल्प, 20 लोकांची नावं आहेत. पाठिंबा सुद्धा आहे. तरी सुद्धा ज्यांनी विरोधी सुद्धा ज्यांच्या ठिकाणी आहे. मतदारसंघाचा आहे राजापूर त्यांचं नाव तालुक्यातील नाही तरी कृषी त्याला आपण भागातील- देतोय. प्लीज जागेवर बसा. चला राजनजी, विचारा राजनजी. अध्यक्ष महोदय, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. राजापूर तालुक्यामध्ये रिफायनरी प्रकल्प व्हावा आणि होऊ नका अशा तऱ्हेच्या दोन भूमिका त्या संपूर्ण परिसरामध्ये नाही, जागेवर आहेत. बसा. आणि त्या ठिकाणी राजापूर तालुक्यातल्या कशी विभागातल्या वारशी नावाच्या पत्रकाराने महानगर टाइम्स मध्ये जनतेचा आवाज उठवला, बाजू मांडली म्हणून त्या ठिकाणी अपघाताच्या माध्यमातून त्याला अपघात घडवला आणि त्यात तो मृत्युमुखी पडलेला आहे. सभागृहामध्ये अनेक मंडळींनी वेगवेगळ्या पद्धतीचे विषय मांडलेले आहे. माझी एकच विनंती आहे, त्याची आई वयोवृद्ध आहे, त्याचा मुलगा तरुण आहे, पत्रकार तरुणाचा मृत्यू झालेला आहे. त्या पत्रकाराच्या कुटुंबाला पालकमंत्री उदय सामंत साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून 25 लाख रुपये निधी द्यायचं कबूल केलं, दिलंही असेल त्यामध्ये. पण माझी मागणी अशी आहे सभागृहात, कुटुंबाला जवळजवळ 1 कोटीचा मदत व्हावी अशा तऱ्हेची माझी आपल्याकडे मागणी आहे. अध्यक्ष महोदय, 25 लाख रुपयाचा निधी दिलाय, तो जिल्हाधिकाऱ्याकडे जमा झालाय. त्यांचं सक्सेशनच्या संदर्भातली कारवाई करावी लागते म्हणून तो त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही. ते ठरवून सांगणार आहेत कोणाच्या नावाने तो द्यायचा आहे. त्याच्यात काय अधिकचं देता येईल का, जरूर मुख्यमंत्र्यांनी चर्चा करू. चला लक्षवेधी क्रमांक 2. चला, नाही आवडतंय बसा. नाही, असं आहे, लक्षवेधी क्रमांक 2 अशोक चव्हाण साहेब. हो, 20 नावं आहेत. 20 दादा, 20 नावं आहेत. आपण 20 लोकांना प्रश्न विचारायला देऊ का? चला ठीक आहे, विरोधी पक्ष नेते म्हणतात म्हणून तुम्ही एक विचारा. अध्यक्ष महोदय, लोकशाही प्रक्रियेमध्ये इथे 7 ग्रामपंचायती या रिफायनरी विरोधी समितीच्या निवडून आल्या. त्याच्यानंतर पोलिसांनी बेछूट कारवाई केली. एक सत्यविजय चव्हाण नावाचा माणूस आहे, त्याच्या घरी मुंबई ATS गेली आणि त्याला तू सिमीचा कार्य करताय, नाव सत्यविजय चव्हाण, त्याच्याकडे 2 दिवस धाडी पडल्या, त्याचं सगळं सामान बिमान फेकून दिलं. तिथेच 9-10 जणांना तडीपारीच्या नोटिसेस दिलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट मी जी निदर्शनास आणतोय साहेब, तिथला जो कातळ आहे, ह्या बोरसू सालगाव काय ते नाव आहे त्या एरियाचं, तिथला जो कातळ आहे, त्या कातळावरती स्टोन एज म्हणजे मोनोलिथिक एज, आजपासून 10,000 वर्षापूर्वीचा सर्ग कार्विंग आहे. तो हेरिटेज साईट आहे. असं कार्विंग अख्ख्या भारतात कुठे सापडला नाही, ते तिथे सापडलंय. म्हणजे ही साईटच एकतर परफेक्ट नाहीये. दुसरी गोष्ट, पोलीस प्रचंड दादागिरी करतायत. प्रचंड दादागिरी करतायत. सत्यविजय चव्हाणकडे ATS गेली कशी याचं आपण उत्तर द्यावं. आणि ज्या तडीपारीच्या नोटीस गेल्या आहेत, त्या तडीपारीच्या नोटीस काही हुंड आहेत, ते राहतात मुंबईत. चला, आणि तिथे त्यांच्यावरती झालेत गुन्हे झालेत. ते कसे मागे घेणार आपण? आणि हे काय चालू आहे? आणि जो इन्क्वायरी ऑफिसर आपण SIT बसवली आहे, तो SIT ऑफिसर याच्यात इन्व्हॉल्ड आहे. ह्या जमिनीमध्ये मी आज नाव घेतो, अनिल कुमार गायकवाड नावाच्या सरकारी अधिकाऱ्याची हजारो एकर जमीन आहे. मी अजून नावं घेत जाईन. आपण ह्या संपूर्ण प्रकरणाशी शासनाचा असलेला संदर्भ, कारण का मी इथे आरोप करतोय, दिस इज अ पॉलिटिकल मर्डर. दिस इज अ पॉलिटिकल मर्डर. ज्यांचा त्या जमिनींमध्ये संबंध आहेत, ते सगळ्या मर्डरमध्ये सामील आहेत. कारण का ह्याच आंबेडकरांनी 4 पत्रकारांना जमिनी दिल्या होत्या. कळलं, TV9चा होता, ह्याचा होता, सगळ्यांना नोकरीवर काढून टाकलं. हा आंबेडकर कोर्टाच्या आवारात ह्याच वारिंगसेला मारतो, दगड घातलेला त्याच्या डोक्यामध्ये. अध्यक्ष महोदय, हे प्रकरण गंभीर, एवढं सोपं समजू नका. आता जी तिथली मंडळी, एक मिनिट, तिथे जी लढणारी मंडळी आहेत, ती लढणारी मंडळी परवा मुंबईत आली होती, टीव्ही वाल्यांना भेटली. त्याच्याशी नंतर ते माझ्याशी संपर्क साधणार होते.
पळून गेले साहेब, पळून, घाबरून. त्यांच्या घरच्यांना डोस दिला जातोय, कोणालाही मारण्याचा डोस दिला जातोय. पोलिसांनी मला सांगा, जे गावं लोकशाही पद्धतीने रिफायनरी विरोधी समितीतनं निवडून आलेत, त्यांच्या गावांमध्ये पोलिसांनी लॉंग मार्च काढण्याचं कारण काय? चला संपला विषय. काय कारण आहे? म्हणजे तुम्ही घाबरवताय लोकांना. तुम्हाला करायची असेल रिफायनिंग करा, पण एका मोनोलिथिक एज मधल्या साईट वरती ती कंप्लीट डिस्ट्रॉय करून तुम्ही करा ना. तुम्हाला अनेक जागा आहेत. मी आता कोण आहे, 2 आमदारांच्या जागा आहेत साहेब. जितेंद्रजी 2 आमदारांच्या जमिनी आहेत की त्या 40-40 दादा एकर. आपल्या सांगण्यावरून त्यांना विचारायला दिलंय. त्या संबंधित जमिनीच्या प्रश्न सोडून जर अशी विचारले त्या- तर हा सभागृहामध्ये अशी पद्धत नाहीये. या साहेब, त्या सभागृहात ही जमिनी पद्धत नाहीये. 40-40 या एकर सभागृहात जमिनी. अशी पद्धत ते नाहीये. आमदार ज्यांचा कोकणाशी काही संबंध नाही, असे 40-40 एकर जमिनी त्या आमदारांनी घेऊन ठेवल्या आहेत. हे कसं कळलं उत्तर की द्यायची रिसाईट गरज किती येणार नाहीये. आहे? उत्तरही द्यायची गरज नाहीये. आणि मग तिथनं येणारे जो पैसा आहे, 4पट 5पट 10पट, चला, संपला विषय. त्याच्यातनं पैसे कमवण्याचा मार्ग आहे. चला, आणि लक्षवेधी ह्याच्यातली क्रमांक कडी 2. ही पॉलिटिकल आहे. त्याला उत्तर द्यायचं त्या. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे जितेंद्र आव्हाडांना एक नॅक आहे. कुठल्याही विषयात, हा विषय गंभीरच आहे, पण त्याच्यात सनसनाटी कशी तयार करायची याची एक त्यांच्याकडे नॅक आहे. आव्हाड साहेब, पहिली गोष्ट अशी आहे की आता आपण ती साईट मोनोलिथिक आहे वगैरे म्हणता, कुठलीही रिफायनरी असो किंवा कुठलाही उद्योग असो, हा सुरू करताना सगळ्या विभागाच्या परवानग्या घ्याव्या लागतात. सगळ्या, पुरातत्व विभागाची देखील घ्यावी लागते. याच्यामध्ये जी काही जागा आहे, याच्यात 5,000 एकरवर तर नुसतं जंगल लावण्यात येणार आहे. तिथे काही कामकाजच नाही आहे. त्याच्यामुळे निश्चित आपण चांगला विषय मांडलाय. जर मोनोलिथिक साईट असेल तर ती प्रोटेक्ट केली जाईल. त्या संदर्भात ज्या काही परवानग्या आहेत त्या परवानग्या घेतल्या जातील. दुसरं, जमीन कोणी खरेदी केली आहे जरूर याची माहिती घेतली जाईल. या महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे कोण कोण जमिनी कशा कशा खरेदी करतो याची माहिती आमच्याकडे आहे काही प्रमाणात. ती आपल्याला योग्य वेळी ती देता येईल, काही अडचण नाही त्याची. पण याही ठिकाणी असं आहे की सरकारी अधिकाऱ्यांनी खरेदी केली असेल तर नक्की पैसा कुठून आणलाय पाहिलं जाईल. खासगी माणसाने केला असेल तर तो त्याचा व्यवसाय आहे. कोणाला फसवून केली असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही आपण काळजी करू नका. नाही, आणि सत्यविजय चव्हाण, ATS वगैरे हे जे काही आपण सांगितलं जरूर ते आम्ही तपासून पाहू. कोणालाही विरोध करायला मनाई नाही, कोणीही विरोध करू शकेल. पण एखाद्यावर, म्हणजे आता सत्यविजयची काय विषय मला माहित नाही, पण एवढंच सांगतो, एखाद्यावर जर 5-10 गुन्हे असतील तर तडीपारीची नोटीस होईल. ती नोटीस चुकीची असेल तर त्याला अपील करण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे कुठेही असं हे नाहीये की बाबा कोणीतरी विरोध करताय म्हणून त्याला तडीपार करा वगैरे, अशी कुठलीही राज्य सरकारची भूमिका नाही. अजून ती वेळ म्हणजे काय म्हणतात अंतिम काय म्हणतात ॲक्विजिशनची आलेली नाही. आता तिथे बोर वगैरे घेण्याचं काम चाललेलं आहे. त्याच्यामध्ये ते घेतल्यानंतर साईट सुटेबल आहे की नाही हे पहिल्यांदा ॲसर्टन होईल. ते ॲसर्टन झाल्यानंतरच त्याचा निर्णय होईल. त्यामुळे मला असं वाटतं की अगदी इतकं पुढेपर्यंत जाण्याची आवश्यकता नाही आहे. मी एवढंच सांगतो, महाराष्ट्रामध्ये कोणीही विरोधात बोललं म्हणून त्याच्यावर कारवाई होणार नाही. लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी 2. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हा जो विषय आज जलसंपदा विभागाच्या अंतर्गत आहे, अप्पर पेनगंगा प्रकल्प अर्थात ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पाच्या संदर्भातला हा अतिशय महत्वाचा विषय आहे, जो शासन स्तरावर अनेक वर्षापासून ज्याचा पाठपुरावा आम्ही स्वतः करत आहोत. अध्यक्ष महोदय, 1968 मध्ये हा प्रकल्प प्रस्तावित झाला आणि 1982 मध्ये हा अध्यक्ष महोदय प्रकल्प पूर्ण झाला. आणि सुरुवातीची त्याची सिंचन क्षेत्र जे होतं ते 1,25,126 हेक्टर जे क्षेत्र होतं, जे कालांतराने कमी करून 1,07,090 हेक्टर पर्यंत सीमित करण्यात आलं. आणि प्रत्यक्ष हे जरी असलं तरी प्रत्यक्षात मात्र केवळ 31,396
म्हणजे 39%च फक्त सिंचन या प्रकल्पाच्या माध्यमातून अध्यक्षमध्ये होत आहे. हा विषय यासाठी गंभीर आहे की कॅचमेंट एरियामध्ये वरच्या भागामध्ये पाणी देण्याची परवानगी शासन स्तरावर अनेक वेळा म्हणजे वाल्मीचा तज्ज्ञांचा विभागाचा विरोध असताना सुद्धा शासन स्तरावर अनेक वेळा परवानग्या दिल्या गेल्या. जी माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे, एकदा 105 दशलक्ष घनमीटरचे देण्यात आली, त्यानंतर 87 दलघमीचं देण्यात आलं, त्यानंतर 61.43 देण्यात आलं, त्यानंतर जवळजवळ 35 देण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मला सांगायचं याचा हेतू एवढाच आहे, अशा स्वरूपाच्या परवानग्या दिल्यामुळे वरच्या कॅचमेंट एरिया जे बेकायदेशीर आहे आणि सातत्याने घडतंय, शासन कोणाचं होतं कोणाच्या वेळेस गेला हा विषय त्यातला नाही, पण राजकीय ह्याच्यात काही बोलायचं नाही. पण माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, आज जसं औरंगाबाद मधल्या जायकवाडी प्रकल्पाच्या बाबतीमध्ये जो विषय निर्माण झालेला आहे की वरच्या भागामध्ये आता झालं समजलं, त्यावेळेस ही गोष्ट विषय जर गांभीर्य जरा समजलं, पण तुम्ही त्या भागातले आहात. जायकवाडी प्रकल्प हा तुमच्या दृष्टीने महत्वाचा आहे का? शेवटी पाणी तुम्हाला औरंगाबादला मिळतं तिथून. मुद्दा माझा एवढाच आहे की त्या ठिकाणी बीड जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, इथलंच होणारं नुकसान आणि त्यातून मग विभागात झालेले वाद म्हणजे उत्तर महाराष्ट्र असो किंवा पश्चिम महाराष्ट्र विरुद्ध मराठवाडा आणि म्हटलं पाणीच मिळत नाही, तशाच प्रकल्पाची परिस्थिती या सगळ्या प्रकल्प याच्यामुळे आज होणार आहे. आणि सिंचन क्षमता सगळ्यात म्हणजे आश्चर्याची धक्कादायक गोष्ट आहे की आतापर्यंत ज्या प्रकल्पावर जवळपास 3,500 कोटी रुपये खर्च झाला, प्रकल्पामध्ये आज पाणीच उपलब्ध होत नाहीये आणि एकतर पाऊस कमी होतोय, पाऊस कमी होत असताना सुद्धा वरच्या भागामध्ये आपण दिलेल्या परवानग्या आणि त्या परवानग्या बेकायदेशीर असताना हे जे निर्णय होत आहेत, माझा उपमुख्यमंत्र्यांना स्पेसिफिक प्रश्न आहे, अशा स्वरूपाच्या परवानग्या देणं बंद तातडीने आपण कराल का? आणि फक्त प्रशासकीय ऑर्डर नाही, कायद्यामध्ये तरतूद करून, आणि बेकायदेशीर आहे, कोणी दिलं असेल केव्हाही दिलं हा विषय नाही येते, पण यातून प्रकल्प निकामी होत आहे, प्रकल्पाचं सिंचन क्षमता कमी होत चाललेली आहे. 3,500 कोटी रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा कॅनलची कामं धर्माबाद तालुक्यापर्यंत गेली आहे आणि फक्त एकच जिल्हा नाही, याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, या 3-4 जिल्ह्यांना ह्याच्या होणारा जो दुष्परिणाम आहे तो लक्षात घेता वरच्या परिसरामध्ये म्हणजे कॅचमेंट एरियामध्ये आगामी काळामध्ये कुठल्याही नवीन परवानग्या तुम्ही देणार नाहीत, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि ते कायद्यामध्ये तरतूद करून भविष्यामध्ये कुठलीही प्रशासकीय ऑर्डर काढता येणार नाही, कायद्यामध्ये असल्यानं काही त्याच्यात करता येऊ नये, हा त्याच्या मागची भूमिका, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरं हे होत असताना मागील ज्या परवानग्या दिल्या जी कामं झाली नसतील, सुरुवात झाली नसेल, अशी कामं पण थांबवणार का? कारण यातून सिंचन क्षमता कमी होणार. मूळ प्रकल्प 1982 मध्ये कन्सिव्ह केला होता, त्याच्यावर झाला दुष्परिणाम आणि त्यातून अनेक लोकांचे त्याच्यावर सर्व मिळेल. त्या भागातली जर आपण अंदाज घेतला तर तिथे मोठ्या प्रमाणावर आपण शेतकऱ्यांचं नुकसान होऊ लागलेलं आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय की खर्च मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि हे सगळं होत असताना शेतकऱ्यांची होणारी हेळसांड आणि त्यातून जी गुंतवणूक, त्या भागात 10 कारखाने आहेत, ऊसाचं एक क्षेत्र आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आणि हे सर्व होत असताना आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स ही जी संस्था आहे, त्यांनी आपल्या म्हणजे रिझर्व्हायर्सची कॅपॅसिटीज किती कशा असल्या पाहिजे कारण काही निकष ठरवून दिलेले आहेत. हे सगळ्याला हरताळपासून हे जे काही कामं झालेली आहेत या सगळ्या मधल्या काळामध्ये ते चुकीची आहेत, बेकायदेशीर आहेत, कायद्याने आपण याला प्रतिबंध करणार का? माझा पहिला प्रश्न आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अतिशय महत्वाचा मुद्दा उपस्थित केलाय. ही वस्तुस्थिती आहे की आपण ज्यावेळेस ऊर्ध्व पैनगंगा नदीवर या ठिकाणी धरण तयार केलं, त्यावेळी आपण जी काही अपेक्षित पाण्याचा साठा अपेक्षित केला होता त्यापैकी जवळजवळ 781 दलघमीची तूट या ठिकाणी आहे. आणि विशेषतः सापळी धरण न झाल्यामुळे आणि इसापूर धरणातनं जो काही येवा आहे तो येवा देखील जो काही धरला होता त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात कमी असल्यामुळे आज ही तूट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आता हा प्रश्न याकरता निर्माण झाला की आपण हिंगोलीमध्ये विशेषतः माननीय राज्यपालांनी मागच्या काळामध्ये हिंगोली जिल्ह्याचा अनुशेष हा स्वतंत्रपणे काढला आणि तो स्वतंत्रपणे काढून त्या ठिकाणी आपल्याला काही कामं घेण्याकरता सांगितलं.
ज्यातनं जांभरून इथल्या तलावाकरता पाणी उपलब्ध करून देण्याची आपल्याला त्या ठिकाणी जे काही आदेश आले आणि त्यामुळे आता प्रश्न तयार झालेला आहे की तुम्ही आधीच बाबा येवा कमी आहे आणि परत तुम्ही याच्यामध्ये काही पाणी जर जांभरून करता या ठिकाणी देणार असाल तर त्यातनं मोठ्या प्रमाणात अजून ही तूट वाढेल आणि म्हणून या संदर्भातला सगळा शास्त्रीय अभ्यास केला आणि केल्यानंतर साधारणपणे ही जी तूट आहे म्हणजे अगदी जांभरूनला फार थोडं पाणी आपण देतोय म्हणजे ते पाणी दिलं नाही तरी देखील ही तूट मोठीच राहणार आहे आणि म्हणून ही तूट कमी करण्याच्या दृष्टीनं 3 ठिकाणून इंटरव्हेन्शन आपण त्या ठिकाणी मंजूर केलंय. त्यामध्ये आपण असं ठरवलंय की दिगडीतनं 582 दलघमी पाणी आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. त्यानंतर गोजेगाववरनं 97 दलघमी आपण आणणार आहोत आणि खरबीतनं एक टनेलच्या माध्यमातून 102 दलघमी पाणी आपण आणणार आहोत. असं 781 दलघमी पाणी हे आता या ठिकाणी आणण्याचा निर्णय आपण केलेला आहे. त्या संदर्भातला पूर्ण अभ्यास झालेला आहे. त्या संदर्भातल्या मान्यता आता आपण प्राप्त करून घेतलेल्या आहेत. सगळ्या प्रकारे त्या संदर्भातले जे काही वेगवेगळे आपल्याला कारवाया कराव्या लागतात त्या कारवाया देखील आपण पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे ही जी काही तूट तयार झाली होती साधारणपणे 582 दलघमीची त्याच्या अगेन्स्ट आता जवळजवळ 781 दलघमी पाणी हे आपण त्या ठिकाणी आणतो आहोत आणि म्हणून मला असं वाटतं की आता हे जे काही आपल्याला हिंगोलीला अनुशेषाच्या रूपानं जे काही पाणी द्यावं लागणार आहे त्याचा परिणाम याच्यावर होणार नाही. हे सगळी कामं सायमल्टेनियसलीच आपण करणार आहोत. त्याकरता निधी देखील आपण उपलब्ध करून देतो आहोत. मी आपल्याला आपण जो प्रश्न विचारला या संदर्भात एवढंच सांगू इच्छितो की निश्चितपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये वरच्या भागामध्ये अशा प्रकारची नवीन कामं आपण घेणार नाही की ज्याच्यामुळे आत्ता जे एक्झिस्टिंग कामं आहेत किंवा एक्झिस्टिंग जो काही पाणीसाठा आहे त्याच्यावर परिणाम होईल अशा प्रकारची कुठली कामं आपण घेणार नाही आणि त्याकरता जे काही नियम कायदे करायचे असतील ते करण्याची आपली निश्चितपणे मानसिकता असेल. मात्र हा जो काही प्रकल्प आता आपण घेतलेला आहे हा विचारपूर्वक घेतलेला आहे, राज्यपालांच्या निर्देशानुसार घेतलाय आणि त्याच्यापेक्षा 4 पट पाणी अधिकचं हे आपण या 3 प्रकल्पाच्या माध्यमातून उर्ध्व पैनगंगेमध्ये आणतो. अशोकजी, सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी राज्यपालांच्या निर्देशाचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मला एवढं सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांना सूचित करायचं किंवा विचारायचं आहे, कुठल्याही जिल्ह्याचा अनुशेष दूर करणं 371(2) प्रमाणे राज्यपालांकडून होणं अभिप्रेत आहे, वादच नाही. पण एका जिल्ह्याचा अनुशेष दूर करण्याकरता दुसऱ्या जिल्ह्यात अनुशेष निर्माण करा हे कुठले निर्देश होऊ शकतात. माझं म्हणणं एवढंच आहे की मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये जर एखाद्या जिल्ह्यामध्ये अनुशेष शिल्लक आहे तो जरूर आपण दूर करा, परंतु एका जिल्ह्यातला अनुशेष दूर करताना दुसऱ्या जिल्ह्यात अनुशेष निर्माण होणार नाही याची दक्षता शासन घेईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि ही बाब निदर्शनास राज्यपालांच्या आपण आणून द्याल का की हे केल्यामुळे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असा अनुशेष निर्माण होतोय, हा माझा त्यातला स्पेसिफिक प्रश्न आहे ज्याचा मला उत्तर अपेक्षित आहे. आणि दुसरा माझा मुद्दा हा या ठिकाणी मुद्दा मला सांगायचा आहे की तो म्हणजे आता MWRRA कडे म्हणजे आपली जी रेग्युलेटरी अथॉरिटी आहे त्यांना हे सर्व अनुशेष दूर करण्यासंदर्भातलं विशेषतः मगाशी जो उल्लेख केला राज्यपालांच्या निर्देशाचं त्यांच्याकडे रेग्युलेटर म्हणून हे काम अनुशेष दूर करण्यात आपण सोपवलंय. मला अध्यक्ष महोदय हे समजत नाहीये की रेग्युलेटरचं काम अपील आल्यानंतर दोन्ही जिल्ह्यातले वाद किंवा पाणी संदर्भात तंटे जर असतील तर त्यांनी ते मिटवले पाहिजे किंवा त्याच्यामध्ये त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत. आपली MWRA ही संस्था जी अशी आहे की ज्यांनी आलेल्या वादामध्ये दोन्ही जिल्ह्याला न्याय कसा देता येईल किंवा चुकीचं काय होत नाही तो निर्णय घेतला पाहिजे अशी अपेक्षा आहे. इथे तर MWRRA सांगितलं की तुम्ही असं करा म्हणून, हे कायद्यामधली त्रुटी आहे, चुकीचं आहे. MWRRAचं हे काम नसावं. किंबहुना 2 जिल्ह्यांमध्ये अपील्स तुमच्याकडे ज्यावेळेस येतात डिसाईड करण्याकरता तेव्हा तुम्ही एखाद्या जिल्ह्यासाठी तुम्ही पार्टी होता आणि तुमच्याकडे अपील तुम्ही काय घेणार, निष्पक्ष अपील तुम्ही काय निर्णय घेणार याच्यामध्ये, हा माझा यातला 2 प्रश्न आहे. त्यामुळे माझं म्हणणं आहे की दोन्ही प्रश्नासंदर्भामध्ये हे विषय महत्वाचे आहेत. महाराष्ट्राच्या जलसंपदा विभागाचे दूरगामी परिणाम करणारे हे सगळे विषय आहेत आणि म्हणून माझा अपेक्षा आहे की याच्यामध्ये राजकीय निर्णय जे होत मी समजू शकतो, मी अर्ज येतात अमुक करा तमुक करा, पण मूळ प्रकल्प कन्सीव्ह झाल्यानंतर आज जे दुष्परिणाम म्हणजे 39% ज्याची सिंचन क्षमता होणं ही काही योग्य गोष्ट नाही आहे. आणि म्हणून हे सगळे निर्णय चुकीचे आहेत ते थांबवले आले पाहिजे, कायद्याने थांबवता आले पाहिजेत. आणि राज्यपालांचे निर्देश बॅकलॉग निर्माण करण्यासंदर्भातले जे असतील ते चुकीचे असतील ते सांगण्यात आले पाहिजेत. आणि MWRRA याच्यामध्ये पार्टी न करता आपल्याला याच्यामध्ये
त्यांचं काम असलं पाहिजे की निष्पक्षपणे अपील स्वीकारावेत, हिअरिंग द्यावे, निर्णय घ्यावा, अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर मी हे निदर्शनास आणून देतो की मागील 5 वर्षाचा धरणाचा जो साठा आहे याचा आपण जर आढावा घेतला तर प्रत्यक्ष सरासरी सिंचन हे 70,548 हेक्टर झालंय. ते 35% नाही झालेलं. ते आपल्या 1,03,000 जो काही आपण साठा अपेक्षित केला होता, कमी केलेला साठा, त्यापैकी 70,000चं सिंचन झालंय. म्हणजे जवळपास एक 67-68% सिंचन हे या ठिकाणी झालेलं आहे. दुसरा आपण जो विषय मांडला तो योग्य आहे की दुसरीकडे अनुशेषाचं निर्मूलन करण्याकरता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अनुशेष वाढवता येणार नाही. मुळातच आपल्याला याची कल्पना आहे की हिंगोली जिल्हा तयार झाल्यानंतर शेवटी जे काही पाणी वाटप नांदेड जिल्ह्याला झालं होतं ते हिंगोली जिल्ह्याचा भाग किंवा हा सगळा लक्षात घेऊन त्यावेळेस करण्यात आलं होतं. आणि आता हा जिल्हा वेगळा झाल्यानंतर त्या ठिकाणचं पाणी वाटप वेगळ्या प्रकारे झालं पाहिजे या दृष्टीनं राज्यपालांकडे त्या संदर्भात सगळे लोकप्रतिनिधी तेव्हा भेटले आणि त्यानंतर राज्यपालांनी त्या संदर्भातलं सगळा सायंटिफिक स्टडी केला आणि मग त्यातलं हिंगोलीच्या हिस्स्याचं पाणी किती हा विचार झाला आणि हिंगोलीला फार कमी पाणी आपण देतोय. मुळामध्ये हिंगोलीचा जर आपण विचार केला तर हिंगोलीमध्ये एकूण फक्त आपण त्या 15,000 हेक्टरचा अनुशेष म्हटलेला आहे आणि त्या 15,160 पैकी जलसंपदाचा 8,809 हेक्टरचा केवळ अनुशेष आपण त्या ठिकाणी दूर करतोय. बाकी 6,351 हेक्टरचा हा जलसंधारणाच्या 50 योजनाच्या माध्यमातून आपण करतोय. किंवा आपण जर या ठिकाणी विचार केला तर हा जो काही खरबी बंधाऱ्याचा देखील जो विषय आहे केवळ 17.62 दलघमी एवढंच पाणी त्या ठिकाणी आपण देतोय. त्यामुळे मुळातच आपण जर हे लक्षात घेतलं तर हा प्रश्न काही हिंगोलीच्या पाण्यामुळे निर्माण झालेला नाही किंवा त्याच्या अनुशेषाने निर्माण झालेला नाही. हा मुळात निर्माण यामुळे झाला आहे की आपण जो अपेक्षित येवा केला होता तो येवाच नाहीये. त्याच्यामुळे जवळजवळ तो येवा नसल्यामुळे 582 दलघमीची तूट त्याच्यामुळे आहे आणि 109 दलघमीची तूट ही एक धरण होऊ शकलं नाही जी 82 साली आपण विचार केला होता. आणि म्हणून आता इथे अनुशेष तयार करून तिकडे पाणी देण्याच्या ऐवजी इथलाच अनुशेष कसा दूर करता येईल. आता येवा नाहीये तर इथे तर पाणी येऊ शकत नाही आणि म्हणून याचा अभ्यास आपण केला आणि अभ्यास करून मग या ठिकाणी आपल्याला जसं ही जी काही 781 ची तूट आहे त्याच्याऐवजी 781 आपल्याला कुठनं आणता येईल तर म्हणून मग दिगडीतनं आपण 582 दलघमी, गोजेगावातनं 97 दलघमी आणि खरबी टनेलमधनं 102 दलघमी या संदर्भात आता मी आपल्याला सांगतो की आपणच कायदा केलाय त्यामुळे आपल्या कायद्याप्रमाणे आपल्याला MWRRA ची मान्यता घ्यावी लागते. त्यामुळे ती मान्यता आपण घेतोय, ती घेतलेली आहे आणि याकरता आपण संपूर्ण त्या संदर्भात जे काही प्राधिकरण आहे त्या सगळ्या प्राधिकरणाची मान्यता आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि आता अंतिम मान्यता जी काही आहे ती घेऊन हे काम आपण सुरू करू. हे सुरू झाल्यामुळे येवा कमी झाल्यामुळे जे काही पाणी तुमच्याकडे येत नव्हतं ते पाणी देखील याच्यातनं रिप्लेस होणार आहे आणि आपण समजा म्हणजे तसा विचार केला तर हे जे काही जांभोरीचं पाणी आहे हे जांभरूनचं जे पाणी आहे हे ऍडिशनल पाण्यात येणार आहे, हे काही अनुशेषातल्या पाण्यात येणार नाही. पण तरी आपण विचार केला तर 781 दलघमी पाणी आणतोय आणि फक्त 17 दलघमी पाणी आपण देतोय. त्यामुळे मला विश्वास आहे की आपण तर राज्याचे नेते आहात, मराठवाड्याचे नेते आहात, त्यामुळे आपण हिंगोलीवर देखील अन्याय होऊ देणार नाही. अगदी 17 दलघमी करता आपली जी शंका आहे ती रास्त आहे. त्यामुळे पुढच्याही काळामध्ये कुठलंही नियोजन करताना हे पाणी कमी करून कोणाला पाणी देण्याचा राज्य शासनाचा बिलकुल विचार नाही. अजित दादा नाही अजित दादा मी देतो ना साहेब. हा ठीक आहे. थोडासा याच्यामध्ये आपण डायव्हर्ट करत आहात किंबहुना आपल्याला तो लक्षात आला नसेल. हा हिंगोलीच्या विरोधातला विषयच नाही या ठिकाणी. मी काय म्हणतोय, एकूण प्रस्तावित सिंचन जे होतं ते 1,07,090 हेक्टर आहे. तुटीमुळे होणारं सिंचन जे आहे ते 31,396 हेक्टर आहे आणि प्रत्यक्ष म्हणजे ही तूट जर मायनस आपण केली म्हणजे सिंचन किती प्रस्तावित सिंचन किती होतं वजा जर आपण किती ऍक्च्युअल सिंचन होतं जर पाहिलं तर 75,694 हेक्टर सिंचन तूट आहे. ही तूट जी आहे जिल्हानिहाय जर काढली तर हिंगोली जिल्ह्याची तूट 12,372 हेक्टर आहे. मग ह्याच्या तुटीचा फटका कोणाला बसतो? हिंगोलीला बसतोय. हिंगोलीला 12,372 हेक्टर आहे. यवतमाळ जिल्ह्याला 11,265 हेक्टर आहे.
आणि नांदेड जिल्ह्याला 52,057 हेक्टर आहे. म्हणजे तिन्ही जिल्ह्याचं नुकसान या सगळ्यात वरच्या कॅचमेंट एरियामध्ये परवानग्या दिल्यामुळे झालेलं आहे. हे मला तुमच्या निदर्शनास आणायचं आहे. हा विषय फक्त एका जिल्ह्याचा नाहीये, तिन्ही जिल्ह्याला फटकायचा बसलेला या सगळ्या निर्णयामुळे. आणि म्हणून मी म्हटलेलं आहे, आपण जे म्हणलं की ठीक आहे सापळी धरणाला विरोध झाला, सापळीचं लँड ॲक्विजिशनच्या संदर्भात पुनर्वसना संदर्भात तक्रारी होतं म्हणते होऊ शकलं नाही, त्याला आपण पर्याय खरबीचा बंधाऱ्याचा आपण त्या ठिकाणी उल्लेख केला, स्वागतार्ह आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा विषय जो रेकॉर्ड चुकीचं येऊ नये, माझं म्हणणं एवढंच आहे, नुकसान तिन्ही जिल्ह्याचं होतं आहे म्हणून हा कॅचमेंट एरियामध्ये परवानग्या बिलकुल कायद्याने देता येणार नाही अशी तरतूद करा, ही माझी सातत्याने मागणी आहे. कारण मग डिस्क्रिप्शनमध्ये आलं की कोणी आपल्या सोयीप्रमाणे करून घेतं, तसं होता कामा नये. हा त्यातला महत्वाचा भाग आहे. आणि सगळ्यात महत्वाचा भाग आहे की जल जीवन मिशनच्या तिन्ही जिल्ह्याच्या योजना या पाण्यावर अवलंबून आहेत. आपण जर आगामी काळामध्ये असे निर्णय जर होत राहिले तर तुम्ही केंद्र सरकारची योजना जी जल जीवन मिशनची आहे तिला सुद्धा पाणी उपलब्ध होणार नाही. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे ही महत्वाकांक्षी योजना आहे, भरपूर पैसा या निमित्ताने येतोय. त्यामुळे माझं मत एवढंच आहे की या तिन्ही जिल्ह्यामधल्या जवळपास 100 दशलक्ष घनमीटर पाणी आवश्यक राहणार आहे. आणि हे जर पाणी जर आपण असंच आपण तूट वाढत गेली तर या जलजीवन मिशनला सुद्धा पाणी उपलब्ध होणार नाही. त्यामुळे हे जलजीवन मिशनच्या कामं व्हावीत, वरच्या भागात त्यांना परवानगी कुठल्याही देता कामा नये हे आमचं म्हणणं आहे. आणि ही खरबीचा आपण जे म्हणलं ते बंधारा जो स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून त्याला मान्यता दिली. आता पण काहीतरी याच्या नाशिकमध्ये डिझाईन सर्कलकडे गेल्याचं मला काहीतरी माहिती आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की हे काम स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये जर आपण केलं तर खरबीचं म्हणजे पाणी वाहून चाललंय. म्हणजे आज सापळीचं पाणी जे आहे ते सगळं कयाधूचं पाणी जे आहे ते सगळं वाहून चाललेलं आहे तेलंगणामध्ये. आमचं म्हणणं हे पूर्ण करायचं असेल की तुटे भरून निघेल, ते कामही मार्गी लागलं पाहिजे आणि त्याकरता लागणारी प्रशासकीय मान्य आर्थिक तरतूद या दोन्ही गोष्टी झाल्या तर निश्चित हा सगळा प्रश्न मार्गी लागू शकेल. माननीय चव्हाण साहेबांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणूनच आपला प्रयत्न आहे की आता हे जे काही आपल्याला ऍडिशनल पाणी या ठिकाणी आणायचं आहे, वाहून जाणारं पाणी उचलून जवळजवळ 582 दलगमी पाणी आणायचं आहे किंवा गोजेगावचं 97 दलगमी आहे किंवा खरबीच्या टनेलचं पाणी आहे. तर याकरता निश्चितपणे आपण ज्या प्रकारे अपेक्षित केलाय एक कालबद्ध कार्यक्रम आम्ही तयार करू, त्याकरता जो काही निधी लागेल तो निधी उपलब्ध करून देऊ आणि हे काम वेळेत पूर्ण झालं पाहिजे असा प्रयत्न करू. आणि दुसरी आपण जी अपेक्षा व्यक्त केली आहे की वरच्या कॅचमेंटमध्ये आता ऍडिशनल कुठलेही अनुशेष तयार करणारे प्रकल्प घेऊ नये, निश्चितपणे त्या संदर्भात खबरदारी घेतली जाईल. अजित अध्यक्ष महोदय, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर पाठीमागच्या काळामध्ये सरकारने हेड टू टेल, टेल टू हेड अशा प्रकारचं धोरण आणलं. MWRR अशा प्रकारचं महाराष्ट्र देशामध्ये पहिलंच राज्य हा कायदा करणार होतं. ह्याच्या पाठीमागचं कारणच अध्यक्ष महोदय असं होतं की खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या भागातले राज्यकर्ते ज्यावेळेस झाले त्यावेळेस त्या राज्यकर्त्यांनी स्वतःच्या फायद्याकरता म्हणा किंवा स्वतःच्या लोकांना सांभाळण्याच्या करता म्हणा काही विचार केला नाही. वर किती धरणं होत आहेत, खाली किती धरणं होत आहेत, मध्ये किती धरणं होत आहेत आणि त्याचा पॉलिटिकल कुठल्या पाटबंधारे मंत्र्यांच्या मनात किंवा मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं की ते करायचे. मग त्याचा काय परिणाम पुढे होणार आहे ह्याचा काही विचार करण्यात आलेला नव्हता, कारण ती सुरुवात होती. परंतु अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस प्राधिकरण अस्तित्वात आणलं, ते प्राधिकरण अस्तित्वात आणण्यामागचं कारणच असं होतं की हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये कधी कधी मॅटर जायला लागल्या आणि मग पाण्याचं वाटप जसं आता काही सुप्रीम कोर्टामध्ये वेगवेगळ्या राज्यांच्या पाणी वाटपाचा मुद्दा केंद्राच्या समोर किंवा सुप्रीम कोर्टाच्या समोर जातो तसं आपल्या हायकोर्टाच्या समोर यायला लागले. म्हणून टेक्निकल लोक तिथं ठेवून त्यांनी त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा. किती पाऊस पडतो, किती गेल्या 100 वर्षाचं ऍव्हरेज काय पडलं, 25 वर्षाचं ऍव्हरेज काय पडलं, किती पाणी कॅचमेंट एरियामध्ये आलं, फ्री कॅचमेंट एरियामध्ये किती पाणी आलं आणि या सगळ्याचा विचार करून इथनं पुढे धरणांना मान्यता देण्याच्या बद्दलचा निर्णय घेण्यात आला. आता हा मुद्दा जो आमचे सन्माननीय सहकारी अशोक चव्हाण साहेबांनी उपस्थित केला किंवा त्याला जलसंपदा खात्याचे मंत्री यांना त्यांनी देवेंद्रजी उत्तर देत आहेत. वास्तविक हे सगळं करत असताना अध्यक्ष महोदय, मी पण हे खातं काही वर्ष सांभाळलेले. इथं जे काही सांगण्यात आलं 3 जिल्ह्याच्या संदर्भातला प्रश्न नांदेड, हिंगोली, यवतमाळ
हे तिन्ही जिल्हे तसं बघितलं तर पाण्यापासून वंचित आहे. पण हिंगोली जिल्हा हा नवीन अस्तित्वात आला आणि सगळ्यात आज कमी क्षेत्र हिंगोली जिल्ह्याचं इरिगेशन खाली आलेलं आहे आणि त्याच्यावर तिथं काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प करण्याच्या करता त्यांना अधिकचं पाणी उपलब्ध केल्याशिवाय हिंगोली जिल्ह्याला मदत होणारच नाही. तिथं एकही धरण तसं बघितलं तर नाही. मोठी मोठी धरणं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये साईट असेल तिथंच धरणं होऊ शकतात, अशी सगळी ही परिस्थिती आहे. आता हे सगळं करत असताना आता व्हायला काय लागले अध्यक्ष महोदय, इकडं हिंगोलीवाल्यांना वाटायला लागलं की आम्हाला पाणी कुठं कमी होतंय का आणि खालच्यांना वाटायला लागलं की बाबा आमचं पाणी काढून घेतलंय का. तर आता इथून पुढे हा सगळा अभ्यास जरी तुम्ही जलसंपदा खात्याचे मंत्री असला तर तुम्ही करू शकत नाही. हा अभ्यास टेक्निकल माणसं म्हणून MWRRच त्या ठिकाणी करणार. तर त्याच दृष्टिकोनातनं हे काम चाललंय का नंबर 1. आणि इथून पुढे पण कुठलाही प्रकल्प होत असताना आता तर आपल्याला MWRRनी मान्यता दिल्याशिवाय त्या प्रकल्पाला प्रमा आणि टेक्निकल सँक्शन हे देताच येत नाही. तर त्याच पद्धतीचं विचार या सरकारने केलाय का. सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो विषय मांडला तो ती वस्तुस्थिती आहे. मुळातच माननीय विरोधी पक्षनेते आपण किंवा चव्हाण साहेबांनी जो विषय मांडला, आता याच्यामध्ये ऑलरेडी आपण असा नियमच केलाय किंवा असं पत्र इश्यू करून त्या संदर्भात डायरेक्टिव्ह दिले आहेत की ऊर्ध्व भागातनं पाणी घेताच येणार नाही ऍडिशनल. त्यामुळे आता तो प्रश्न काही त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. पण जे काही आता चालू स्कीम आहेत किंवा जे आपल्याला ऍडिशनल वाहणारं पाणी ओढून या ठिकाणी आणायचं आहे त्याही संदर्भात आपण सांगितल्याप्रमाणे आपलं जे काही डिझाईन सेक्शन आहेत त्यांनी त्या संदर्भातलं डिझाईन केलंय, त्याचं अन्वेषण केलंय, त्याचा पाण्याचा फ्लो किती आहे, तो कुठल्या काळात आहे, असं सगळं केलंय. आणि त्यानंतर MWRRAची परवानगी घेऊनच आपण ते सगळं करतोय, कारण आता आपल्याला MWRRAच्या परवानगीशिवाय हे करता येणं शक्य नाही. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट अजून या ठिकाणी लक्षात आलेली आहे की जिचा आपल्याला कुठेतरी विचार करावा लागेल. हे आपले सगळे जे काही जुनी धरणं आपण तयार केली, आता आपण नवीन धरणं काही तयार करत नाहीत कारण पाणी वाटप सगळं आपण करून टाकलंय. पण आता पाण्याचा फ्लो बदललेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी असं झालंय की आपल्या धरणात येणारा जो येवा आहे तो येत नाही आणि तो फ्लो पलीकडनं चाललाय, दुसरीकडे चाललाय. पावसाचे दिवस बदलले आहेत, पावसाचं क्षेत्र बदललेलं आहे आणि म्हणून कुठेतरी आपल्या हिस्स्याचं पाणी जे टेक्निकली आपण धरणं पूर्ण केलेले आहेत म्हणून आपल्याकडे दिसतं, पण ते पाणी ऍक्च्युअली वाहून चाललेलं आहे. आणि म्हणून याचा एकदा समग्र विचार आपल्याला पुन्हा एकदा करण्याची गरज आहे. आणि म्हणून तेही राज्य शासनाकडे विचाराधीन आहे की एकदा नव्याने याची मांडणी, म्हणजे आता आपण जेवढे स्टोरेजेस तयार केले आहेत तेवढं पाणी आपण जमा करतोय का, की आपल्या इच्छाचं पाणी वाहून चाललेलं आहे. मग ते वाहून चाललेलं पाणी आपल्याला पुन्हा नव्याने समजा जी काही सेंट्रल अथॉरिटी आहे त्यांच्या लक्षात आणून देऊन त्या संदर्भात अजून काही आपल्याला ऍडिशनल स्टोरेजेस घेता येतील का, अशा प्रकारचा विचार देखील राज्य सरकार समोर आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये याचं पाणी काढून त्याला देणं, त्याचं पाणी काढून याला देणं हे न करता डिझाईन प्रमाणे, फ्लो प्रमाणे आणि MWRRAच्या मान्यतेनेच कुठलाही प्रकल्प घेण्यात येईल. राजेश पवार. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी विदर्भासह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाची असून याबद्दल सन्माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत विस्तृत असं उत्तर दिलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि या निमित्ताने या लक्षवेधीशी संबंधित शेतकऱ्यांशी, सिंचनाशी संबंधित माझ्या नायगाव मतदारसंघातील काही प्रश्न या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदयासमोर मी मांडू इच्छितो. हा जो उद्धव पेनगंगा प्रकल्प आहे यातील बरेचसे कामे अजून सुद्धा माझ्या नायगाव आणि धर्माबाद आणि उमरी तालुक्यामध्ये बरेचसे कामं निधी अभावी शिल्लक आहेत, ज्यामध्ये सब डिस्ट्रीब्युटरीज म्हणजे उपवितरिकाचे कामं अनेक प्रलंबित आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न त्या बाबतीत हे राहील का या कामांकरिता लागणारा निधी आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी मिळवून देणार का, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की हा प्रकल्प होत असताना अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीचे वाद झालेत, कोर्टामध्ये वाद गेले आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागलाय, परंतु त्यांना अद्याप त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला नाही. तो सुद्धा लवकर मिळेल का, हा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे, माझ्या नायगाव तालुक्यामध्ये बारूळ कॅनल हा एक सिंचनाचा एक प्रकल्प आहे. हा कॅनल अत्यंत जुना असून त्यावेळेसच्या डिझाईनमध्ये त्याला लाईनिंगचं प्रयोजन नव्हतं. त्यामुळे सध्या फक्त 30 ते 40% क्षमतेवरती
हा प्रकल्प चालतो, कारण का याच्यामध्ये लाईनिंग नसल्यामुळे इव्हॅपोरेशन लॉसेस जास्त होतात. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे या बाबतीत पत्र देऊन त्या लाईनिंगच्या कामाकरता निधीची मागणी केलेली आहे. तर यासाठी निधीचे प्रयोजन करण्याचा प्रयत्न आपण करणार का, हा एक प्रश्न आहे. त्याचबरोबर धर्माबाद तालुक्यामध्ये अनेक मालगुजरी तलाव आहेत विदर्भामध्ये असल्याप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागील काळामध्ये विदर्भातील मालगुजरी तलावाच्या दुरुस्तीसाठी विशेष त्या ठिकाणी अधिसूचना जारी करून निधी उपलब्ध करून दिलेला आहे. अशाच प्रकारचा निधी धर्माबाद तालुक्यातील या माझ्या मालगुजरी तलावातील दुरुस्तीसाठी आपण करणार का. आणि शेवटचा प्रश्न असा आहे की तिन्ही तालुक्याशी संबंधित बाबळी धरण जे आहे त्याचे जे गेट सोडण्याचे जे तारखा आहेत त्यावरून मागील काळामध्ये बराचसा वाद झालाय आणि आता सुद्धा त्या ठिकाणचं जे पाणी आहे ते तेलंगणातून सुद्धा वाया जातं आणि समुद्राकडे ते वळवलं जातं. तर या बाबतीमध्ये तेलंगणा सरकारशी बोलून किंवा जे सेंट्रल वॉटर ट्रिब्युनल असतील यांच्याशी बोलून आपण ह्या गेटचे जे तारखा आहेत त्या बदलण्याचा आपण प्रयत्न करणार का. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राजेश पवारजींनी एक 4-5 प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले आहेत. एक तर त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की कामं जी आहेत ती वेगाने पूर्ण केली पाहिजे. जरूर त्याकडे लक्ष दिलं जाईल. आणि जी काही शेतकऱ्यांचा मोबदला आहे तर तो मोबदला देखील लवकरात लवकर देण्याच्या संदर्भात जिथे कोर्टाचे निर्णय झाले आहेत, आम्ही आता बजेटमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जिथे कोर्टाचे निर्णय झाले आहेत तिथे मोबदला देण्याकरता तरतूद काही पुरवणी मागण्यांमध्ये केली आहे, काही बजेटमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी करतोय. बारूळ कॅनलच्या संदर्भात आपण जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे तर त्या संदर्भात मला असं वाटतं की हा प्रकल्प या ठिकाणी PMKSY मध्ये आलेला आहे आणि त्यामुळे याचं लाईनिंग जे आहे ते निश्चितपणे या ठिकाणी आपण करणार आहोत. त्या लाईनिंगचं काम आपण हातामध्ये घेतो आहोत. आणि यासोबत मामा तलाव माझी मालगुजारी तलावांच्या संदर्भात आपण जो मुद्दा मांडला आहे तर जरूर आपण विदर्भामध्ये माझी मालगुजारी तलावांकरता त्याचं डिसिल्टिंग असेल किंवा त्याच्या सुधारण्याची काही योजना तयार केली आहे, तशा योजना करण्याची आवश्यकता असेल तर निश्चितपणे ते देखील केलं जाईल. बाभळीच्या संदर्भात आपण जो तारखांच्या संदर्भात सांगितलं ही वस्तुस्थिती आहे की त्या तारखा स्टॅटिक असल्यामुळे आणि पावसाळ्याच्या तारखा बदललेल्या किंवा महिने थोडे मागे पुढे झाले असल्यामुळे नेमकं ज्यावेळी आपले दरवाजे बंद ठेवण्याची वेळ असते त्यावेळी तारखांप्रमाणे ते आपल्याला उघडावे लागतात आणि पाणी सोडून द्यावं लागतं. या संदर्भात आपण मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी तिकडच्या शासनाला विनंती देखील केली होती, पण त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. आता आवश्यकता असेल तर या संदर्भातली विनंती ही आपण सर्वोच्च न्यायालयाला देखील करू आणि त्या माध्यमातून त्यांच्यासमोर सगळा डेटा ठेवून आमच्या हिश्श्याचं पाणी आम्हाला मिळण्याकरता दरवाजे बंद करण्याचे आणि दरवाजे उघडण्याच्या जे काही दिवस ठरलेले आहेत त्या दिवसांमध्ये आता पावसाळ्याचे दिवस आणि त्याचा जो बदललेला ट्रेंड आहे त्याप्रमाणे बदल करण्यात यावा अशी विनंती सर्वोच्च न्यायालयाला देखील करण्याचा आपण प्रयत्न करू. अध्यक्ष महोदय, इसापूर धरणाच्या उजव्या मुख्य कालव्याचे वितरण व्यवस्थेचं 140 किलोमीटर काम धर्माबाद पर्यंत पूर्ण झाले आहे. मात्र कालव्याद्वारे सिंचन केले जाऊ शकत नाही. 1993 मध्ये मुख्य अभियंता रानडे यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांच्या समितीने या धरणाच्या 44 बांधकामांची पाहणी करून वहन क्षमतेची कमी झाल्याची नोंदवलेली त्या ठिकाणी आहे. सध्या स्थितीत एकूण 323 किलोमीटर लांबीच्या कालव्यामधील 202 बांधकामे हे क्षतिग्रस्त झालेली आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय, यासाठी शासन काय उपाययोजना करणार आहे व त्यासाठी आवश्यक असलेल्या तरतुदी निधीची तरतूद त्या ठिकाणी केली आहे का. कुठला कॅनल म्हटलं आपण? इसापूर धरणाच्या. अच्छा, आपल्याकडे धरणं जवळपास 100% भरलेली आहेत, पण कॅनलची परिस्थिती क्षतिग्रस्त झाल्यामुळे कॅनल्स हे पूर्ण क्षमतेने वन क्षमतेने त्या ठिकाणी पाणी सोडता येत नाही, कारण कॅनल वीक झालेले आहेत. त्यांचा मुद्दा एवढाच आहे की या कॅनलसाठी आजची दुरुस्तीचा हिशोब जर काढला 450 कोटी रुपयाच्या आसपास सर्व खर्च या UPPच्या कॅनल्सचा झालेला आहे. ते केल्याशिवाय वन क्षमतेने पूर्ण कॅपॅसिटीने कॅनल त्या ठिकाणी पाणी जाऊ शकत नाही. त्याकरता तरतूद आपण केली तरच हे कॅनल दुरुस्त होते, एवढा विषय.
अध्यक्ष महोदय, जरूर याच्याकडे लक्ष दिलं जाईल. आपण एक बाह्यसाहित प्रकल्प देखील हातामध्ये घेण्याचा विचार करतोय की ज्याच्यामध्ये आपली वहन क्षमता वाढवण्याकरता हे जे काही लायनिंग आहे त्या लायनिंगचं काम आपल्याला कसं करता येईल. आणि त्यासोबत काही ठिकाणी आपण आता तर नव्याने आपण पीडीएनच सगळीकडे केलाय, पण काही ठिकाणी म्हणजे आता इथली परिस्थिती मला माहिती नाहीये, पण काही ठिकाणी कॅनल्स इतके क्षतिग्रस्त झाले आहेत की त्या ठिकाणी आता नव्याने पीडीएन करणं आपल्याला जास्त परवडेल, कारण त्यातनं बाष्पीभवनाचं देखील पाणी आपल्याला वाचवता येतं आणि इलिगल टॅपिंग देखील वाचवता येतं. तर त्या संदर्भात इथली जी काही परिस्थिती आहे ती निश्चितपणे आपण तपासून बघू आणि याची वहन क्षमता वाढवण्याच्या दृष्टीनं जे काही आपल्याला करता येईल ते जरूर करू. अध्यक्ष महोदय, इसापूर धरण पूर्ण व वितरण व्यवस्थेची कामे 1,07,090 हेक्टर सिंचन क्षमतेच्या अनुषंगाने प्रकल्पावरील खर्च 3,250 कोटी रुपये झाला आहे, परंतु प्रत्यक्षात पाणी तुटीमुळे 1,396 हेक्टर जमीन सिंचन शक्य आहे. त्यामुळे उर्वरित 75,694 हेक्टर सिंचन करण्यासाठी पाणी तूट भरून काढण्यासाठी काय उपाययोजना केल्या आहेत, असं माझा सवाल आहे. अध्यक्ष महोदय, मी मगाशी चव्हाण साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं आहे की ही तूट भरून काढण्याकरता 3 ठिकाणून पाणी आपण त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतोय. दिगडीमधनं 582 दलघमी, गोजेगावमधनं 97 दलघमी आणि खारबे टनेलमधनं 102 दलघमी, असं 781 दलघमी पाणी हे त्या ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि इसापूरच्या राईट बँक कॅनल आणि लेफ्ट बँक कॅनल या दोन्हीच्या संदर्भात क्षतिग्रस्त बांधकामाच्या दुरुस्तीकरता सर्वेक्षण सुरू केलं आहे आणि ही कामे विशेष दुरुस्तीच्या अंतर्गत घेण्यात येणार आहेत. संजय, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, विदर्भ आणि मराठवाड्याच्या सिंचनाच्या संदर्भातला हा अतिशय महत्वाचा ही लक्षवेधी आहे. पश्चिम विदर्भामध्ये मागच्या 7-8-10 वर्षामध्ये प्रचंड दुष्काळ त्या ठिकाणी झाला आणि त्या दुष्काळामुळे जमिनीची पातळी इतकी प्रचंड खाली गेली की त्याच्यामध्ये जीएसडीने सर्वेक्षणामध्ये असं नमूद केलं की या ठिकाणी पाणी नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची सिंचनाची विहीर या ठिकाणी घेता येणार नाही. आणि तेवढ्या एका अटीमुळे शासनाने प्रचंड प्रमाणात विहिरी मंजूर केल्यानंतर देखील त्या विहिरी होऊ शकल्या नाही. ती अट सरकार शिथिल करणार का? दुसरा, पलडक डॅम जो त्या ठिकाणी आहे त्या पलडक डॅमचं ओव्हरफ्लोचं पाणी जे वेस्टेज वॉटर पूर्णामध्ये जातं ते ओव्हरफ्लोचं पाणी नळगंगाच्या डॅममध्ये शासन नेण्याची व्यवस्था करणार का? आणि एक हरमोडचं धरण जे आहे ज्याची जर 50 किंवा 51 सेंटीमीटरची जर उंची वाढवली तरी जवळपास 450-500 हेक्टर जमीन पाण्याखाली येऊ शकते, ते शासन करणार का? या 3 प्रश्नांची उत्तर मला अपेक्षित आहे. माननीय अध्यक्ष महोदय, संजयजींनी जे प्रश्न या ठिकाणी विचारले, खरं म्हणजे त्याची माहिती आता माझ्याकडे नाही आहे कारण हे थोडे स्कोपच्या बाहेरचे आहेत. पण जिथे पाणी पातळी कमी झाली आहे त्या ठिकाणी जलसंधारणाची कामं हातामध्ये घेऊन पाणी पातळी स्टॅबिलाइज करून आपण तिथे विहिरी घेण्याची परवानगी निश्चितपणे येत्या काळामध्ये घेऊ. त्यामुळे असे कुठे जे झोन्स तयार झाले असतील तर तिथे प्राधान्याने आपण आता जलयुक्त शिवार 2च्या अंतर्गत पाणी पातळी वाढवण्याच्या संदर्भातली कामं हातामध्ये घेऊ आणि त्यासोबत तिथे ज्या काही एक्झिस्टिंग विहिरी आहेत त्याला जलपुनर्भरणाच्या संदर्भातले जे स्ट्रक्चर्स आहेत ते स्ट्रक्चर्स तयार करून त्याला रिचार्ज देखील कसं करता येईल हा देखील प्रयत्न आपण या ठिकाणी करू. बाकी 2 मुद्दे जे त्यांनी मांडले आहेत ओव्हरफ्लोच्या पाण्यासंदर्भात किंवा हरमोरच्या धरणाच्या संदर्भात, याची माहिती आता माझ्याकडे नाही आहे. मी माहिती घेऊन निश्चित त्या संदर्भात योग्य ती कारवाई करेन. लक्षवेधी क्रमांक 3 आणि लक्षवेधी क्रमांक 5 हे पुढे ढकलण्यात येत आहेत. नेक्स्ट. राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा, पहिला दिवस. माननीय भातखळकर साहेब. कुठल्या विषयावर? शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं आहे मला. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, 12वीच्या परीक्षा आपल्याला माहिती आहे, सन्माननीय अध्यक्ष महोदय चालू आहेत आणि मुलांच्या दृष्टिकोन नाही दुसरा विषय आहे, तो विषय झाला मला माहिती आहे तो कुठला झाला, मी दुसऱ्या विषयाबाबतीत बोलते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की मुलं खूप मेहनतीने अभ्यास करतात, पॅरेंट्स आणि विद्यार्थी दोघं खूप स्ट्रेसमध्ये असतात. 21 तारखेला 12वीचा जो पेपर झाला तो इंग्रजी विषयाचा पेपर झाला आणि ज्या 3 प्रश्न आले ज्याच्यामध्ये 2-2 मार्काचे 3 प्रश्न होते.
ज्याच्यामध्ये मला सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी यासाठी विनंती करायची, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रश्न आहे हा 12वीच्या विद्यार्थ्याचा. 3 प्रश्न असे होते, 2 मार्काचे असे म्हणून 6 मार्काचे प्रश्न आहेत. त्या प्रश्नामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय 2 प्रश्न चुकीचे होते. एका प्रश्नामध्ये मॉडेल आन्सरच उत्तर जे आहे तेच त्या प्रश्न टाकला होता. त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माझी पहिल्यांदा आपल्याला विनंती आहे की ते 3 प्रश्नाचे सरसकट 6 मार्क सर्व विद्यार्थ्यांना देण्यात यावे. हा माझा पहिला सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे. दुसरं असं झालं सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, दुसऱ्या दिवशी हिंदीचा पेपर होता, त्या दिवशी पण त्या पेपरामध्ये चुका झाल्या. आता 2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये एक पेपर होता ज्याचा मराठी पेपर होता, पण दुर्दैवाने तिथे इंग्लिशचा पेपर गेला. आता विद्यार्थी अगोदरच टेन्शन मध्ये असतात, ते पूर्णपणे 12वीसाठी त्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून महत्वाचं वर्ष असतं. अशा वेळेला मराठीचा पेपर जायच्या ऐवजी इंग्लिशचा पेपर गेल्यामुळे तिथल्या शिक्षकांनी ट्रान्सलेट केला. पण त्या काळामध्ये मुलांमध्ये जी पॅनिक झालं, त्यामुळे मला सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की आपण यामध्ये लक्ष घालावं. आता अधिवेशन संपल्यानंतर, कारण आपलं शेवटी जे बोर्ड आहे, आपल्या HSC जे बोर्ड आहे, त्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा तऱ्हेने अशा पेपरामध्ये चुका होणार नाहीत आणि त्या वेळेमध्ये मुलांचं जे नुकसान असते किंवा मानसिक जे त्या ठिकाणी जे होतं दडपण येतं ते होणार नाही, या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मला वाटतं निर्देश द्यावे असं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय वर्षातांनी 2 मुद्दे जे मांडले आहेत त्याची निश्चित माहिती घेण्यात येईल आणि विद्यार्थी हिताचाच निर्णय आपण त्या ठिकाणी घेऊ आणि अशा प्रकारच्या चुका होणार नाहीत याकरता बोर्डाला निर्देश देखील दिले जातील. आपल्याला सभागृहात नाही देता येत ना मार्क, आपल्याला मान्य पण तुम्ही शिक्षण मंत्री होता, शिक्षण मंत्री किंवा उपमुख्यमंत्री मार्क नाही देऊ शकत. आपल्याला त्याची माहिती घेऊनच मी एवढंच सांगतो, विद्यार्थी हिताचा निर्णय आपण करू. माननीय राज्यपालांचा अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाचा प्रस्तावावरील चर्चा आज मंगळवार दिनांक 28 फेब्रुवारी 2023 व बुधवार दिनांक 1 मार्च 2023 रोजी घेण्यात येणार आहे. सदर दोन्ही दिवसाचे कामकाज लक्षात घेता चर्चेसाठी सर्वसाधारणपणे पहिल्या दिवशी 2 तास व दुसऱ्या दिवशी 5 तास याप्रमाणे अंदाजे एकूण 7 तास चर्चेकरिता उपलब्ध आहेत. मंत्री महोदयांच्या उत्तरासह सत्तारूढ पक्षाला निम्मा वेळ व विरोधी पक्षाला निम्मा वेळ देण्यात येईल. प्रस्तावकांच्या भाषणासाठी 15 मिनिटे देण्यात येतील व प्रस्तावाला पाठिंबा देणारे अनुमोदक यांना 10 मिनिटे देण्यात येतील. ज्या सन्मान्य सदस्यांना चर्चेत भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नावे आपल्या पक्षाच्या प्रतोदामार्फत माझ्याकडे 10 मिनिटात पाठवावीत. नावे प्राप्त झाल्यानंतर भाषणावर वेळेचे बंधन घालावे काय याचा विचार करता येईल. या आभार प्रदर्शनाचा प्रस्तावात सदस्याकडून काही सुधारणा सुचविण्यात आल्या आहेत. सुधारणाची एकत्रित यादी मान्य सदस्यांना बुधवार दिनांक 1 मार्च 2023 रोजी वितरित करण्यात येईल. प्रस्तावक श्री अतुल भातखळकर व चर्चेस सुरुवात करतील, तर नंतर अनुमोदक डॉक्टर संजय कुटे व नंतर विरोधी पक्षनेते व इतर सदस्य या अशा क्रमाने चर्चा होईल. श्री अतुल भातखळकर. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणाला समर्थन देण्याकरता आणि त्यांचे आभार मानण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. माननीय राज्यपालांचं या वर्षीचं अभिभाषण आपण बघितलं तर आपल्या हे सहजतेने लक्षात येतं की राज्य सरकारची म्हणजे शिंदे फडणवीस सरकारची राज्यकारभार करण्याची दिशा, त्यांचा विचार काय आहे हे या अभिभाषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. केवळ आगामी काळातली दिशाच या सरकारची दिसते अशातला भाग नाही, तर गेल्या 6-7 महिन्याच्या कालखंडामध्ये, एका अर्थाने अल्प कालखंडामध्ये या सरकारने समाजहिताचे, महाराष्ट्रातल्या सर्व क्षेत्रातल्या वर्गाच्या हिताचे किती निर्णय घेतले याचं सुद्धा काही प्रमाणात दर्शन या अभिभाषणाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला होत आहे. कुठलाही समाज, कुठलाही देश हा मोठा व्हायचा असेल तर त्या समाजाची अस्मिता ही अस्सल असण्याची आवश्यकता असते आणि त्या अस्मितेची जोपासना करणारं सरकार, लोकांच्या आकांक्षा अस्मिता पूर्णत्वाला नेणारं सरकार हे राज्यात असावं लागतं. आणि या सरकारचं सर्वात मोठं वैशिष्ट्य कुठलं आहे तर या सरकारचं मी याकरता सर्वात प्रथम अभिनंदन करीन की शिंदे फडणवीस सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिला निर्णय त्यांनी कुठला घेतला असेल तर तो औरंगाबादचा गुलामीचं नाव पुसून टाकून
त्या औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजी महाराज नगर करण्याचं काम या सरकारने या ठिकाणी घेतलं. त्याचबरोबर उस्मानाबाद जिल्ह्याला धाराशिव असं नाव देण्याची वर्षानुवर्षाची मागणी होती. ती मागणी सुद्धा पूर्ण करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते या शिंदे फडणवीस सरकारने केलंय. एवढंच नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्यावर, या देशाच्या संस्कृतीवर घाला घालणाऱ्या अफजल खानाचा वध प्रतापगडावर केला होता. त्या अफजल खानाच्या थडग्यावर मोठ्या प्रमाणावर त्याचं स्मारक करायचं या नावाखाली अतिक्रमण करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या काही महाराष्ट्रद्रोही लोकांनी केलं होतं. ते अतिक्रमण मतांकडे न बघता दूर करण्याचं काम या राज्यामध्ये कोणी केलं असेल तर ते शिंदे फडणवीस सरकारने केलं आणि याबद्दल सुद्धा या सरकारचं मी अभिनंदन करीन. इतक्यावर हे सरकार थांबलं नाही. दहशतवादाचा कसा पाडाव करावा, बंदोबस्त करावा याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे अफजल खान वधाचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं उदाहरण आहे. आणि आता यापुढे प्रतापगडावर या अफजल खान वधाचं एक दृकश्राव्य माध्यमाच्या पद्धतीतून त्या ठिकाणी चित्रीकरण दाखवण्याचा निर्णय सुद्धा या सरकारने घेतलाय. या सरकारच्याच कालखंडामध्ये जे आतापर्यंतच्या इतिहासात घडलं नव्हतं ते घडलं. आग्र्याच्या किल्ल्यामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने कैद करण्याचा प्रयत्न केला होता, त्याच आग्र्या किल्ल्यामध्ये ज्या ठिकाणी मुघलांचा दरबार चालायचा, मुघलांचं सरकार चालायचं, त्या आग्र्याच्या किल्ल्यामध्ये या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही कोणाच्या काळात आणि कोणाच्या प्रयत्नामुळे चालू झाली असेल तर ती या शिंदे फडणवीस सरकारच्या प्रयत्नामुळे आणि केंद्र सरकारच्या परवानगीमुळे या ठिकाणी आग्र्याच्या किल्ल्यामध्ये यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करू शकलो. मला वाटतं की या सरकारची दिशा, या सरकारचं ध्येय काय आहे हे या अशा अनेक उदाहरणावरनं आपल्या लक्षात येतं. पुणे जिल्ह्यामध्ये शिवसृष्टी उभारण्याचं काम गेले काही वर्ष चालू आहे. या शिवसृष्टीला सुद्धा 50 कोटी रुपयाचं अनुदान या राज्य सरकारने दिलं, ज्याचा उल्लेख या अभिभाषणामध्ये आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन हे अत्यंत ज्वाज्वल्य, देशभक्तीने भरलेलं, देवदेश आणि धर्माकरता अशा प्रकारचं जीवन होतं. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरची शिवसृष्टी उभी करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि त्याला मदत या एका राष्ट्रभक्त आणि शिवछत्रपती भक्त अशा सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच्याबद्दल सुद्धा मी सरकारचं मनापासून अभिनंदन करेन. या अभिभाषणाचं अजून एक वैशिष्ट्य आहे की आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्र निर्मितीचा एक वेगळा इतिहास आहे. कारण तत्कालीन केंद्रातल्या काँग्रेस सरकारने भाषावर प्रांतरचना स्वीकारली, देशामध्ये प्रत्येक भाषेला त्यांचं राज्य दिलं. पण काय कोण जाणे, महाराष्ट्राला, मराठी भाषेला मात्र महाराष्ट्राचं राज्य दिलं नाही. संयुक्त राज्याची घोषणा केली, मुंबई महाराष्ट्रात राहणार नाही अशी घोषणा केली. आणि मग या महाराष्ट्रातल्या त्यावेळेच्या विरोधी पक्षांनी, मग भारतीय जनसंघ असेल, समाजवादी पक्ष असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, या सगळ्यांनी मिळून संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना केली. आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर आपल्याला 1 मे 1960 हा महाराष्ट्र मिळाला. कारण त्यावेळेचे काँग्रेसचे नेते घोषणा करत होते, यावच्चंद्रो दिवा करो, आम्ही मुंबई महाराष्ट्राला मिळू देणार नाही. त्यांच्या छाताडावर बसून, त्यावेळेच्या दिल्लीश्वरांच्या छाताडावर बसून आपण मुंबई महाराष्ट्रात ठेवली आणि मराठी माणसाचं 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र हे राज्य निर्माण केलं.
आणि या महाराष्ट्र राज्याचं गीत हे सुद्धा त्याच वेळेला लिहिलं गेलं होतं, पण त्या गीताला महाराष्ट्र गीताचा दर्जा दिला जात नव्हता. तो दर्जा देण्याचं काम हे जर का कोणी केलं असेल तर ते या शिंदे फडणवीस सरकारने केलं. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण पाहिलं कालपासून आपलं अधिवेशन चालू झालं. राष्ट्रगीतानंतर आपण महाराष्ट्र गीत सुद्धा या ठिकाणी अभिमानाने गायलो. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं, महाराष्ट्राची अस्मिता जागवणारं, या देशाची अस्मिता जागवणारं, ती अधिक बलिष्ठ करणारं अशा पद्धतीचं सरकार गेल्या 6-7 महिन्यापासून या राज्यामध्ये सत्तारूढ झालेलं आहे. केवळ अस्मितेला त्या ठिकाणी बढावा देण्याचं काम गेल्या 7 महिन्यात झालं नाही. अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने 2.5 वर्षामध्ये करोनामुळे आणि अन्य काही कारणांमुळे मी राजकीयाच्यात जात नाही, पण ज्या पद्धतीचा कारभार त्या ठिकाणी 2.5 वर्ष चालला होता, त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रगतीची जी चाकं वेगाने धावत होती 2014 ते 2019 या कालखंडात, ती प्रगतीची चाकं ही पूर्णपणे त्या ठिकाणी रुतून गेलेली होती. किंबहुना महाराष्ट्राची प्रगती उलट्या दिशेने चालली होती की काय, अशा प्रकारची स्थिती 2.5 वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्रात झाली होती. पण या सरकारने सत्तेवर आल्यानंतर शेवटी सरकारचं काम रोजगारांची निर्मिती करणं, खर्च, भांडवली खर्च वाढवणं, राज्याची ओव्हरऑल प्रगती करणं, हे राज्य सरकारचं, कुठल्याही राज्य सरकारचं मूळ काम असतं. पण मी म्हटल्याप्रमाणे 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये, आधीच्या सरकारच्या कालखंडामध्ये इतके उपराठे आणि उलटे निर्णय घेण्यात आले. आणि म्हणून मला शिंदे फडणवीस सरकारचं अभिनंदन करायचंय की त्यांनी सत्तेवर आल्यानंतर पहिलं काम काय केलं, तर या राज्यातला जो नाहिरे वर्ग आहे त्या नाहिरे वर्गाला मदत करण्याकरता अनेक पावलं त्यांनी उचलली. दिवाळी आली, रेशनवर लोकांना धान्य मिळत नव्हतं, पण या सरकारने हा निर्णय घेतला की आनंदाचा शिधा या नावाने योजना आखली आणि 5 दिवाळी करता आवश्यक असलेल्या वस्तू या अत्यंत कमी दरात, म्हणजे केवळ 100 रुपयामध्ये देण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकारने दिवाळीच्या वेळेला केलं. आणि या वेळेला जेव्हा उभा महाराष्ट्र भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिलला साजरी करेल, त्यावेळेला सुद्धा पुन्हा एकदा शेकडो कोटी रुपये खर्च करून या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पुन्हा एकदा आनंदाचा शिधा रेशनिंगच्या दुकानाच्या माध्यमातून दिला जाणार आहे. याच्याबद्दल या सरकारचं मी अभिनंदन करीन. मगाशी एका लक्षवेधीच्या आणि प्रश्नाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या मदतीच्या विषयीची चर्चा झाली. पण हे पहिलं सरकार आहे, एनडीआरएफच्या दुप्पटीची मदत या सरकारने शेतकऱ्यांना केली. एवढंच नव्हे तर एक क्रांतिकारी निर्णय या सरकारने घेतला. हवामान बदलामुळे पावसाचं प्रमाण कमी जास्ती होतंय, अचानक पाऊस जास्ती पडतो, एका दिवसात 8-8 दिवसाचा पाऊस पडतो. आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी होती गेले काही वर्षाची की सततच्या पावसाने जर का नुकसान झालं तर त्याला सुद्धा मदत मिळाली पाहिजे. आणि त्यामुळे या सरकारने हा महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांना सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यांना मदत करण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकारने केलं. याबद्दल हे सरकार अत्यंत अभिनंदनास आणि धन्यवादास पात्र आहे. अध्यक्ष महोदय, मला आठवतंय 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये महागाईवरनं बरंच काही बोललं जायचं आणि मधल्या काळात पेट्रोल डिझेलचे दर हे वाढले होते. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी त्यावेळेला हे सांगितलं होतं की पेट्रोल डिझेलची कर जे आहेत हे कर केंद्र कमी करेल, राज्याने कमी करण्याची आवश्यकता आहे. पण त्यावेळेच्या आपल्या अर्थमंत्र्यांनी राणा भीमदेवी थाटात सांगितलं करणार नाही, नाही म्हणजे नाही. पण शिंदे फडणवीस सरकारचे वैशिष्ट्य आहे, सत्तेवर आल्यानंतर 15 दिवसाच्या आत कुठलं काम केलं असेल
तर पेट्रोलवरचा कर 5 रुपयाने आणि डिझेलवरचा कर 3 रुपयाने कमी करण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकारने केलंय. शेवटी सरकारचं काम काय असतं? सरकारचं काम सर्वसामान्य माणसाला पहिली राहत देण्याचं काम असतं. आणि जर का महागाई कमी करायची होती तर त्याच्याकरता राज्य सरकारने सुद्धा आपली पावलं उचलण्याची आवश्यकता होती आणि या सरकारने त्या दिशेने ती पावलं उचलली. 15,000 रुपये धानाला बोनस दिला. त्याचबरोबर आता मुंबई शहरामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना हा त्या ठिकाणी चालू केलाय. मोफत उपचार आहेत. जर का काही रक्ताचं सीबीएसईचं चेकिंग असेल तर ते अत्यंत अल्प दरात त्या ठिकाणी चालू करण्याचं काम आपल्या या सरकारने केलंय आणि याच्याबद्दल सुद्धा हे सरकार अभिनंदनास पात्र आहे. मुळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे सरकारचं मूळ काम काय आहे? सरकारचं मूळ काम या राज्य शकटाला अर्थव्यवहाराला गती देणं. ती गती दिल्यामुळे रोजगार वाढतात, लोकांचं आर्थिक जीवनमान वाढतं, त्याच ठिकाणी राज्याला उत्पन्न जास्ती मिळतं. आणि मी म्हटल्याप्रमाणे 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे राज्य शकट गतिमान व्हावं याच्याकरता निर्णय घेण्याच्या ऐवजी भलत्याच गोष्टींकरता निर्णय घेतले जात होते. मला या सरकारचं विशेष अभिनंदन करायचंय. गेल्या वेळचा जो केंद्रीय अर्थसंकल्प निर्मला सीतारामनजींनी मांडला होता त्यामध्ये प्रथमच 1,00,000 कोटी रुपये हे देशातल्या सर्व राज्यांच्या भांडवली खर्चाकरता विशेष त्यांनी त्याची योजना केली होती. या वर्षी तर ती रक्कम 1.5 कोटीची केली आहे. आणि योजना काय होती की 1,00,000 कोटी रुपये तुम्ही तुमच्या राज्यातले भांडवली पायाभूत सोयीसुविधांचे प्रकल्प केंद्र सरकारकडे द्यायचे आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्यातून तुमची योजना मंजूर झाल्यानंतर त्याला मदत मिळेल. पण अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने गेल्या वेळेला राज्याचं जे अर्थसंकल्पीय भाषण झालं होतं त्याच्यामध्ये या साध्या गोष्टीचा उल्लेखही नव्हता. पण शिंदे फडणवीस सरकारचं वैशिष्ट्य काय आहे की अवघ्या 7 महिन्यात त्यांनी या 1,00,000 कोटीच्या फंडातून 6 महिने उशीर झालेला असताना सुद्धा 8,000 कोटी रुपये महाराष्ट्राच्या पायाभूत सोयीसुविधांकरता मिळवले. थोडक्यात एका महिन्याला 1,000 कोटी रुपयापेक्षा जास्ती इतकी मोठी मदत ही केंद्र सरकारने केली आणि ती केलेली मदत वापरण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकारने केलं आणि त्यामुळे हे सरकार अभिनंदनास पात्र आहे. खरं तर देवेंद्रजी फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी पूर्ण मुंबई, MMR रिजन, नागपूर, पुणे या सर्व भागांकरता मेट्रोच्या योजनांचा विकास केला होता. पण या आधीच्या सरकारने आरे कारशेड त्याला स्थगिती दिली. 10,000 कोटीने मुंबईच्या मेट्रोचा प्रकल्प खर्च वाढला. कुठल्या तरी कोणाचे तरी हट्ट पुरवायचे. गारगई धरण रद्द करून टाकलं जे मुंबई शहराच्या पुढच्या 25 वर्षाच्या पाण्याची व्यवस्था करेल. पण या शिंदे फडणवीस सरकारचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी सत्तेवर आल्यानंतर 15 दिवसामध्ये आरे कारशेडची स्थगिती उठवली आणि त्या ठिकाणी मेट्रोचं काम चालू झालं आणि या मेट्रोच्या कामाचा प्रारंभ केल्यामुळे अंधेरी पूर्व, दहिसर पूर्व, अंधेरी पश्चिम, दहिसर पश्चिम या दोन्ही मेट्रोच्या लाईन आज या लोकांच्या सेवेमध्ये. अध्यक्ष महोदय, पश्चिम उपनगरात राहणाऱ्या कुठल्याही माणसाला विचारा, इतका टेंजिबल फरक केवळ अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व मेट्रो चालू झाली त्याच्यामुळे वाहतुकीमध्ये झाला. ही तर 10% मेट्रो आहे. तुम्ही तर मुंबई शहराची मेन मेट्रो अंडरग्राउंड जी सीट्स टू विधान भवन कुलाबापर्यंत आहे ती थांबवण्याचं काम केलं होतं. ती चालू झाल्यानंतर ती सुद्धा आता या वर्षाअखेरीस त्याचा पहिला टप्पा आणि पुढच्या वर्षाच्या अखेरीस त्याचा अंतिम टप्पा चालू होईल आणि त्यामुळे मुंबई शहरातल्या वाहतुकीचं
सगळं चेहरा मोरा आणि चित्र हे त्या ठिकाणी बदलून जाईल. मला शिंदे फडणवीस सरकारचं आणखी एका गोष्टीकरता अभिनंदन करायचं. कोस्टल रोड मुंबई महानगरपालिका बांधते, त्यावेळेला त्याला केंद्र सरकारने 1 सोडून 32 परमिशन दिल्या. पण जे स्वतःला मराठीचे ठेकेदार म्हणवायचे, आम्ही मुंबईच्या भूमिपुत्रांचे तारणहार आहोत असं म्हणायचे, त्यांनी मुंबईतल्या मच्छीमार समाजाची मागणी होती की त्या 2 पिलर मधलं अंतर 60 मीटरच्या ऐवजी वाढवावं 120 मीटर पर्यंत करावं. पण जे स्वतःला भूमिपुत्रांचे तारणहार म्हणत होते त्यांनी हा निर्णय घेतला नाही. निर्णय घेणं तर सोडा, निर्णय घेणार नाही. 60 मीटरच तेवढं अंतर कायम ठेवू अशा पद्धतीचा उपराठा निर्णय घेतला. पण शिंदे फडणवीस सरकारने सत्तेवर आल्या आल्या समिती नेमली आणि शिंदे फडणवीस सरकारने त्या ठिकाणी सांगितलं की या मुंबई शहराचा जो मूळ भूमिपुत्र आहे त्याच्याकरता काही शेकडो कोटी रुपये जरी जास्ती खर्च करावे लागले तरी आम्ही ते करू. पण मुंबईतला जो मूळ भूमिपुत्र आहे, कोळी समाज आहे, त्यांच्या मच्छीमारावर आम्ही गदा येऊ देणार नाही. आणि त्या ठिकाणी 2 पिलर मधलं अंतर 120 मीटर करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शिंदे फडणवीस सरकारने केलंय. या मूळ मुंबईकराचा तारणहार, खरा त्यांचं हित जपणारा कुठलं सरकार असेल तर ते हे शिंदे फडणवीस सरकार आहे. काय केलं आधीच्या सरकारने? बुलेट ट्रेन, जमीन संपादन बंद. 6 महिन्यामध्ये जे जमीन संपादन महाराष्ट्रातल्या बुलेट ट्रेन करता पाहिजे होतं ते या सरकारने केलं. अध्यक्ष महोदय, 1,10,000 कोटीची बुलेट ट्रेन आहे. मला एक साध्या प्रश्नाचं उत्तर खरं तर या लोकांनी दिलं पाहिजे. 80,000 कोटीची टेंडर निघाली. ही 80,000 कोटीची टेंडर, ते काम, तेवढं सिमेंट, तेवढं पोलाद, तेवढं हे सगळं या देशातलं खपलं गेलं. अर्थव्यवस्थेला गती द्यायची असेल तर भांडवली खर्च हा वाढवला पाहिजे, हे अर्थशास्त्र समजणाऱ्या शाळकरी मुलाला कळेल. पण विकासाच्या कामाचं राजकारण, मग नाणारला विरोध आणि मग लपून छपून बारसू करता पत्र लिहायचं. कारण भांडवली खर्च जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत या राज्यामध्ये रोजगार वाढणार नाहीत. आणि म्हणून भांडवली खर्च वाढवण्याकरता या सरकारने गेल्या 6 महिन्याच्या कालखंडामध्ये मेट्रो पासून अनेक प्रकल्पांना गती दिली. मी या सरकारचं अभिनंदन करीन की त्या ठिकाणी त्यांनी शक्तीपीठ रस्ता या ठिकाणी त्यांनी प्रायोजित केलेला आहे, जो नागपूर टू गोवा हा एक्सप्रेस वे होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रातली सर्व तीर्थस्थानं तर जोडली जातील. पण हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी रोजगाराच्या नवीन संध्या या त्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि म्हणून राज्याच्या उत्पन्नामध्ये सुद्धा गेल्या 6-7 महिन्यामध्ये या सर्व गोष्टीमुळे वाढ होत चालली आहे. आणि आपण जीएसटीचे आकडे दर महिन्याला बघतो की त्या आकड्यामध्ये महाराष्ट्राचा जो वाटा आहे तो वाटा त्या ठिकाणी वाढवण्याचं काम हे राज्य सरकार या ठिकाणी करतंय. आणि त्याबद्दल सुद्धा मी या राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करीन. मुंबई शहराच्या विकासाकरता सुद्धा या राज्य सरकारने विशेष योजना आखल्या. काही 1000 कोटींचे सुशोभीकरणाचे प्रकल्प राज्य सरकारच्या आग्रहामुळे मुंबई महानगरपालिकेने चालू केले. 450 किलोमीटरचे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम त्या ठिकाणी राज्य सरकारने मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू केलंय. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने खड्डेमुक्त रस्ते हे मुंबईकरांना येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी अनुभवायला मिळतील असा मला पूर्ण विश्वास आहे. उद्योगधंद्यावरनं बरीच चर्चा, पण डावोसच्या कॉन्फरन्समध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री गेले होते, उद्योग मंत्र्यांना घेऊन गेले होते आणि 1.5 लाख कोटीचे सामंजस्य करार केले.
मैत्री नावाचं ऑनलाईन पोर्टल चालू केलं की ज्याने वन विंडो सिस्टीम मध्ये सगळ्या परमिशन मिळतील. आणि आपण पाहिलं की 6-7 महिन्यामध्ये राज्यामधल्या गुंतवणुकीला मोठ्या प्रमाणावर चालना मिळायला लागली. ठिकठिकाणी त्या ठिकाणी उद्योजक येऊन त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करतायत. कारण त्यांना आता माहिती आहे की महाराष्ट्रातलं आताचं सरकार उद्योगपतींच्या घरासमोर जिलेटिनच्या कांड्या ठेवणारं सरकार नाहीये आणि त्यांना संरक्षण देणारं सरकार नाहीये. आणि जो पोलीस अधिकाऱ्यांनी ते केलं त्याचं समर्थन करणारे गृहमंत्री पण नाहीयेत. हे आता राज्यातल्या उद्योगपतींना पूर्ण माहिती आहे. आणि त्यामुळे या राज्यामध्ये एक विश्वासाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय. आणि त्यामुळे राज्यामध्ये उद्योग सुद्धा या सरकारच्या कार्यक्षमतेमुळे मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या काळामध्ये येतील. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून सुद्धा अनेक प्रकल्प या ठिकाणी आपण राबवतोय. या सरकारचं मला आणखीन एका गोष्टीकरता विशेष अभिनंदन करावं लागेल. या सरकारने केंद्र सरकारच्या पावलावर पाऊल टाकून हे वर्ष जे आहे ते आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून या ठिकाणी आपण साजरं करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये या धान्याच्या संशोधनाकरता सोलापूरमध्ये एक विशेष केंद्र आपण त्या ठिकाणी उभं करतोय. याच्याबद्दल सुद्धा या सरकारचं मी मनापासून अभिनंदन करीन. आणखीन एक गोष्ट आहे, दिव्यांगांकरता विशेष मंत्रालय स्थापन करणारं हे या राज्यातलं हे पहिलं सरकार आहे. पण या निमित्ताने माझ्या काही सूचना आहेत की आजही आपल्याकडे दिव्यांगांची सेन्सस मध्ये दिव्यांगांची गणना केली जाते. पण 2016ला केंद्र सरकारने या संदर्भातला कायदा आणला आणि दिव्यांग परिशिष्टामध्ये समाविष्ट होण्याकरची त्याचा दायरा वाढवला. आणि त्यामुळे दिव्यांगांची एक डेटा बँक ही तयार केली पाहिजे. 2016च्या कायद्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग पुनर्वसन केंद्र होण्याची आवश्यकता आहे. आज राज्यात फक्त 16 जिल्ह्यांमध्ये हे दिव्यांग पुनर्वसन केंद्र आहेत. मुंबई सारख्या ठिकाणी उपनगर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये सुद्धा ते केंद्र नाहीये. ते केंद्र या निमित्ताने चालू करावं अशी सुद्धा मागणी मी आजच्या या अभिभाषणाच्या चर्चेच्या निमित्ताने करतो. त्याचबरोबर गेल्या सरकारने 2011चा कायदा हा मुंबई शहरातल्या लोकांना घर देण्याकरता प्रधानमंत्री आवास योजनेकरता केला होता. त्या कायद्याची 100% अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. 2000च्या नंतरची घरांची खरेदी विक्री ही सशुल्क करण्याला परवानगी दिलेली होती. पण त्याचं शुल्क अजून ठरवलेलं नाहीये. ते शुल्क ठरवावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी माझं आपल्या आणि सदनाचं एका महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो. मुंबई शहरामध्ये अनेक ठिकाणी संरक्षण खात्याच्या आस्थापना आहेत. संरक्षण दलाविषयी या देशातल्या प्रत्येक नागरिकाला मनापासून संरक्षण सैन्यावर प्रत्येकाचं प्रेम आहे. देशाचं रक्षण ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि सैन्य सीमेवर पहारा देत उभं असतं म्हणून तर आपण या ठिकाणी आरामात आपलं जीवन जगू शकत असतो. पण या संरक्षण आस्थापनांच्या आजूबाजूच्या डेव्हलपमेंटच्या दिशेने केंद्र सरकारने नुकतंच एक परिपत्रक काढलेलं आहे. खरं तर एक परिपत्रक 2016ला स्वर्गीय मनोहर पर्रीकर संरक्षण मंत्री असताना काढलं होतं. माझ्या विभागामध्ये मालाड कांदिवली दोन्हीकडे संरक्षण आस्थापना दोन्ही आस्थापना येतात. आणि माझी या निमित्ताने मागणी आहे की 2016च्या नियमानुसारच मालाड आणि कांदिवली या ठिकाणी 10 मीटर पर्यंतच पुन्हा एकदा मर्यादा करण्यात यावी अशी सुद्धा मागणी माझी या निमित्ताने आहे. त्याचबरोबर मागाटणे गोरेगाव हा मुंबई शहराच्या कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन मध्ये इन्क्लूड केलेला जो रोड आहे, जो पश्चिम द्रुतगती मार्गाला पर्यायी मार्ग म्हणून, जसा मुंबईमध्ये पश्चिमेला लिंक रोड हा स्वामी विवेकानंद रोडला पॅरलल रोड आहे, तसा हा प्लॅनरने कल्पना केली होती. त्या रोडचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं. माझ्या मतदारसंघातील येलो गेट ते पश्चिम द्रुतगती मार्गाचा सेवा रस्ताही पूर्ण करावा. त्याचप्रमाणे अन्य सर्व डीपी रोड येणाऱ्या काळात मुंबई शहरातले सुद्धा गतीने करण्यात यावेत. आणि डीपी रोडमुळे बाधित असलेल्या लोकांच्या पुनर्वसनाची जी रक्कम आहे ती रक्कम सुद्धा वाढवली पाहिजे.
ही मागणी मी या निमित्ताने करतो आणि पुन्हा एकदा माननीय राज्यपालांच्या या अभिभाषणाला माझं समर्थन देतो, त्यांच्याविषयी मनापासून आभार व्यक्त करतो, या सरकारचं अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय संजय कुटे साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर माननीय सन्माननीय सदस्य अतुलजी भातखळकर यांनी समर्थन केलेलं आहे, त्याचं अनुमोदन करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये या 7-8 महिन्यामध्ये एक चौफेर विकास जो आहे सर्व क्षेत्रांचा, सर्व समाज घटकांचा, ज्या पद्धतीनं या 7-8 महिन्यामध्ये निर्णय घेण्यात आले, तुमचा काही संबंध नाही राहिला सर. तुमचा 2.5 वर्ष संबंध आम्ही बघितलेला आहे. 2.5 वर्षात तुम्ही काय केलं ते बघितलेलं, आमच्यावर काय केलं ते बघितलेलं आहे. त्याच्यानंतर डॉक्टर साहेब. परंतु अध्यक्ष महोदय, आमचे मित्र आहेत गोरंट्यालजी, त्यांचं काय दुखण्यानंतर बघू. अध्यक्ष महोदय, या 7-8 महिन्यामध्ये दुखणं तेच आहे. 7-8 महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम, की जे 2.5 वर्षात मागच्या खीड बसली होती, ती खीड काढून बुलेट ट्रेनच्या वेगानं 2020ची मॅच खेळत तो 2.5 वर्षाचा बॅकलॉग काढून डबल इंजिनचं सरकार जे आहे ते अतिशय गतिमानतेनं राज्यकारभार करते माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सर्वांगीण विकास या महाराष्ट्राचा होतो. अध्यक्ष महोदय, आमचे मित्र भातखळकरजींनी मांडले. अध्यक्ष महोदय, मी ते रिपीट एकही मुद्दा करणार नाही, कारण त्यांनी प्रत्येक मुद्द्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माननीय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये जे जे मुद्दे आले, जे विकासात्मक आपली दिशा जी महाराष्ट्राची ठरली आहे किंवा जे पद्धतीने आपण पुढे जातो आहे, ते प्रत्येक मुद्दे त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या मुद्द्यांवर मी जाणार नाही. त्या व्यतिरिक्त काही राहिलं असेल तेवढंच फक्त बोलणार आहे अनुमतामध्ये. अध्यक्ष महोदय, आणि अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय या 7-8 महिन्यामध्ये 2019 मध्ये जनतेने दिलेला जनादेश जो दिला होता ते खरंच सरकार या 7-8 महिन्यामध्ये आलेला. अध्यक्ष, आणि म्हणून जे लोकांची अपेक्षा, जनतेची अपेक्षा 2019ला जी होती विकासाची, ती या 7-8 महिन्यामध्ये 2020च्या मॅच प्रमाणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे सगळं त्या पद्धतीने धावते. अध्यक्ष, आणि यातलं उदाहरण द्यायचं अध्यक्ष महोदय, तर पहिलं उदाहरण, आपण बेरोजगारी दादा खूप बोलतो आपण, बेरोजगारी नाही या महाराष्ट्रात, देशात, आणि मोठमोठे नेते बोलतात बेरोजगारीवर. पण कधीतरी अध्यक्ष महोदय चिंतन जर केलं तर आपण 2.5 वर्षामध्ये किती रोजगार दिलेत याचंही लेखाजोखा आपण आपल्या भाषणात किंवा सन्मान्य सदस्यांनी ठेवायला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, हे शासन 7-8 महिन्यात येता बरोबर अध्यक्ष महोदय कौशल्य विकास जो आमचं डिपार्टमेंट आहे, विभाग आहे, त्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये 600 बेरोजगार मेळावे, म्हणजे महारोजगार मेळावे 600 हे आयोजित या 22-23च्या अर्थसंख्या या वर्षामध्ये आपण करतोय, यामध्ये चालू आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये आता 2 दिवसापूर्वी अध्यक्ष महोदय महारोजगार मेळावा झाला. अध्यक्ष महोदय, 1700 मुलांनी तिथं रजिस्ट्रेशन केलं. जवळपास 1100-1200 मुलांना त्यामध्ये सिलेक्ट करून त्यांना रोजगाराचं जागच्या जागेवर पत्र देण्यात आलं. अध्यक्ष, आणि असे 600 रोजगार मेळावे, महारोजगार मेळावे या महाराष्ट्रात आयोजित करण्यात येणार रोजगार बेरोजगार मुलांसाठी. अध्यक्ष महोदय, शोकांतिका काय अध्यक्ष महोदय, की त्या 1200 मुलांना रोजगारांचं जेव्हा आपण पत्र देतो, आणि वेल नोन कंपन्यांसोबत आपण टाईप केलेला 45-50 ज्या महाराष्ट्रातल्या देशातल्या वेल नोन कंपनीज आहेत, L&T सारख्या असतील, टाटा असतील, सगळ्या कंपनीसोबत टाईप केलेला आहे. त्यांना जेव्हा रोजगार देतो अध्यक्ष महोदय आपण, त्यातले 40 ते 50% मुलं हे जॉईन होतात अध्यक्ष महोदय, आणि त्यातले काहीतरी 20-25% शेवटी टिकतात, बाकी घरी येतात. अध्यक्ष महोदय, एकीकडे रोजगार नाही म्हणायचं आणि दुसरीकडे कंपनीत असंख्य रोजगार आहे, परंतु एकच आहे, मी या माध्यमातून महाराष्ट्रातील युवकांना सुद्धा म्हणणार आहे की सुरुवात कुठेतरी कमी पैसे भेटत असतील, पण तू रोजगाराची सुरुवात कुठं ना कुठं आपण करा, आणि निश्चितपणे तुम्हाला पुढे भविष्यात दिशा सापडतील. त्या पद्धतीने आपल्या कक्षा ज्या रुंदावा आणि पुढे अजून मोठमोठ्या याच्यामध्ये जा. परंतु या रोजगार उत्पन्न होतात अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये कंपनी येतात, मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट होते आहे,
आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, बऱ्याच वर्षात आम्ही 2.5-3 वर्षात ऐकलं अध्यक्ष महोदय, नोकऱ्या देणार, शासकीय नोकऱ्या देणार, आणि एक गैरसमज होतोय की शासकीय नोकरी म्हणजेच रोजगार, म्हणजेच बेरोजगार. बेरोजगार म्हटलं म्हणजे शासकीय नोकरी नाही मिळाली तर बेरोजगार. पण नोकरीचे विविध क्षेत्र आज प्रायव्हेट कंपनीत, IT कंपनीत, विविध क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध आहेत अध्यक्ष महोदय. तेही कॅच करण्याचं युवा पिढीने केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आज 75,000 नोकऱ्या शासकीय या महाराष्ट्रामध्ये 2.5-3 वर्षापासून ऐकतो आम्ही, परंतु धडाडीने निर्णय या शासनाने घेतला आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि युवकांना 75,000 युवकांना येणाऱ्या 1 वर्षामध्ये या महाराष्ट्र शासनाने शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं जाणार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, प्रायव्हेट सेक्टर असेल, महामंडळ असेल, यामध्ये नोकऱ्यांची भरमसाठ संधी आहे, परंतु आवश्यकता आहे की मुलांनी कुठे ना कुठे ती सुरुवात करण्याची आवश्यकता. एकदम तो कोणी लाखोची नोकरी, 1.5 लाखाची नोकरी मिळणार नाही, आपापल्या क्षमतेनुसार, गुणवत्तेनुसार मिळणार आहे. पण तो सुरुवात जर केली अध्यक्ष महोदय तर भविष्यामध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध होतील अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे 7-8 महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय, या सरकारमध्ये जे सामाजिक न्यायाचे विषय आहेत की जे 2.5 वर्षामध्ये विसरलो होतो आपण, मराठा विसरलो होतो आपण, ओबीसी विसरलो होतो, व्हीजेएनटी विसरलो होतो, आदिवासी विसरलो होतो, SC विसरलो होतो. 2.5 वर्षामध्ये या सगळ्या समाज घटकांना शून्य न्याय, सगळे विषय पेंडिंग ठेवले अध्यक्ष महोदय. मागच्या काळामध्ये मराठा समाजाचा जर विषय घेतला अध्यक्ष महोदय, तर किती 2.5 वर्षात आम्ही ऐकत होतो. जेव्हा मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये रद्दबातल झालं, त्यानंतर 1553 मराठा उमेदवार जे सिलेक्ट झाले होते दादा पहिले, त्यांना नोकऱ्या देत होतो, त्यांना सामावून घेऊ, काही नाही केलं अध्यक्ष. आमचं हे शासन येताबरोबर अधिसंख्य पदावर त्याची नेमणूक करून त्या 1553 मराठा युवकांना नोकरी देण्याचं काम या 7-8 महिन्यात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, 1,74,000 विद्यार्थ्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता या महाराष्ट्रामध्ये देण्याचं काम झालेलं अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, 12,53,000 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती सुद्धा मराठा विद्यार्थ्यांना आमच्याच या शासनाच्या काळामध्ये सुरुवात झालेली अध्यक्ष देण्यात आलेला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मराठा समाजासाठी 10 वसतिगृह जे आहेत हे करण्याचं प्रस्तावित आणि त्याला गती देण्याचं काम या 7-8 महिन्यामध्ये चालू आहे. काही ठिकाणच्या जागा झाल्या, काही ठिकाणी सुरू झाल्या, काही ठिकाणी सुरू करण्याचा प्रयत्न करतो अध्यक्ष. जी खीड बसली होती 2.5 वर्षामध्ये मराठा समाजाला, ती सगळी आपण पुन्हा रुळावर आणण्याचं काम या राज्य शासनामध्ये होते अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षणाचा विषय असेल, मुख्यमंत्री साहेबांनी सुतोवाच केलेला आहे, राज्यपालांच्या भाषणातही आलेला आहे की आम्ही त्यांना सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये ती केस लढवून त्यांना पुन्हा मराठा आरक्षण या महाराष्ट्रात कसं मिळेल याचा प्रयत्न हे राज्य शासन अध्यक्ष करणार आहे. अध्यक्ष महोदय, ओबीसीचा विषय असेल, मी ओबीसी मंत्री होतो अध्यक्ष महोदय, त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की ओबीसी हॉस्टेल झाले पाहिजे. आम्ही 500 मुलींचं हॉस्टेल नागपूरमध्ये मंजूर केलं अध्यक्ष महोदय. काही जिल्ह्यांमध्ये 100 मुलींचं केलं. एकही 2.5 वर्षामध्ये कागद हल्ला नाही, कागद सुद्धा हल्ला नाही. परंतु हे शासन येताबरोबर अध्यक्ष महोदय 72 ओबीसी हॉस्टेल, 100 मुलं आणि 100 मुलींचं सेपरेट, असे 72 हॉस्टेल या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये करण्याचं नियोजन झालं अध्यक्ष महोदय. आणि ते भाडे तत्वावर आपण करतो अध्यक्ष महोदय, की जेणेकरून ते बांधकाम हे ते करून खूप वर्ष लागते. त्यामुळे भाड्यानं आपण काही ज्या संस्था असतील, स्वयंसेवी संस्था, त्यांना भाड्यानं आपण त्यांना देतोय की तुम्ही भाड्यानं घ्या, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. आणि 72 हॉस्टेल ओबीसीचे अध्यक्ष महोदय या 7-8 महिन्यामध्ये निर्णय घेऊन आपण पुढे जातो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आपण हे करत असताना अध्यक्ष महोदय, आदिवासी असतील, व्हीजेएनटीच्या आश्रमशाळा, त्यापैकी 121 आश्रमशाळा ह्या आपण आधुनिकीकरणासाठी घेतलेल्या अध्यक्ष महोदय. त्याचंही नियोजन या शासनामध्ये होते अध्यक्ष. म्हणजे त्यामध्ये त्या आदिवासी आणि व्हीजेएनटीच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या डिजिटलाइज झाल्या पाहिजे, टॅबलॅब झाल्या पाहिजे, त्यामुळे आभासी वर्ग खोल्या झाल्या पाहिजे. याचं नियोजन करून तेही काम आपण गतीनं पुढे नेत आहे, जेणेकरून आदिवासी आमचे भटक्या विमुक्त जमातीचे मुलं मुली असतील त्यांना दर्जेदार शिक्षण त्या 121 शाळा आपण निवडलेल्या आहेत त्यामध्ये देण्याचा प्रयत्न आपण करतो अध्यक्ष महोदय. आणि एक नवीन योजना आली अध्यक्ष महोदय, एक अध्यक्ष महोदय PM श्री शाळा योजना जी आहे ते पंतप्रधान
माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून पूर्ण देशभर ती योजना राबवते त्या पीएमश्री शाळा योजना अध्यक्ष. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या 846 शाळा ह्या आपण निवडलेल्या आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामागची संकल्पना काय, तर या 846 शाळा पीएमश्री योजनामध्ये आपण घेतो अध्यक्ष महोदय. आणि त्यामध्ये 2 कोटीच्या जवळपास प्रत्येक शाळेला 5 वर्षामध्ये आपण देऊन त्याचं पूर्ण ज्या प्रायव्हेट शाळा नसतील त्यापेक्षा दर्जेदार शाळा या महाराष्ट्रात नव्हे तर देशात हे पीएम मोदींचं व्हिजन आहे. आणि ते व्हिजन आपल्या महाराष्ट्रात सुद्धा 846 शाळेमध्ये राबवण्याचा आपण प्रस्तावित केला अध्यक्ष महोदय. त्यावरही आपण पुढे जातो अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये अध्यक्ष महोदय तुम्ही पेंडिंग ठेवलेले विषय, मी तुमचेच पेंडिंग ठेवलेले विषय सांगणार आहे की विना अनुदान खूप वर्षामध्ये 2.5 वर्षामध्ये 1 रुपया दिला नाही. परंतु आमचं शासन येताबरोबर 60,000 शिक्षकांना फायदा होईल असं 1060 कोटी रुपये अध्यक्ष महोदय आम्ही मंजूर केले. 2.5 वर्ष तुम्ही फक्त घोषणा केल्या. 1060 कोटी देण्याचं काम हे या शासनामध्ये फडणवीस आणि देवेंद्रजीच्या या आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या शासनाने केलं अध्यक्ष महोदय. शेती या विषयावर मी जाणार नाही, सिंचन या विषयावर जाणार नाही, कारण त्याचा प्रस्ताव आता सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव आता येतोय, त्यामध्ये आम्ही त्या विषयावर बोलणार अध्यक्ष महोदय. पण हे चौफेर सगळ्या समाजांना न्याय देत असताना अध्यक्ष महोदय आणि चौफेर विकास करताना इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करत असताना मुंबईचे प्रश्न अतुलजींनी मांडलेले आहेत, त्यामुळे मी त्या विषयातही जाणार नाही. म्हणून या सगळ्या विषयांचं बघितलं अध्यक्ष महोदय तर शेवटी 2-3 मिनिटांमध्ये मी संपवणार अध्यक्ष. अनुमोदन मी जास्त वेळ घेणार आहे, 10 मिनिट दिलेले आहेत अध्यक्ष महोदय. करत असताना आमचा पश्चिम विदर्भ जो अध्यक्ष महोदय ज्याला अमरावती विभाग म्हटला जातं अध्यक्ष महोदय, त्या अमरावती विभाग हा वनसंपदेनं निसर्ग पर्यटन म्हणून एक अतिशय सुंदर निसर्ग असलेला हा पश्चिम विदर्भ अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी अपेक्षा होती अध्यक्ष महोदय की या भाषणामध्ये ते येईल, परंतु अपेक्षा ही आमचे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब निश्चित आहे. आणि अधिवेशनामध्ये कुठं ना कुठं त्याचं सुतोवाच होऊन पश्चिम विदर्भाला सुद्धा न्याय देण्याचं काम, न्याय तर आम्ही देतोच आहे, परंतु काही संकल्पना आमच्या आहेत. आमच्या पश्चिम विदर्भाबद्दल काही संकल्पना अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अकोला असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, या 3 जिल्ह्यामध्ये सातपुडा पर्वताची रेंज आहे अध्यक्ष महोदय. अतिशय सुंदर असं निसर्ग, अतिशय सुंदर असं पर्यटन, अतिशय सुंदर असं फॉरेस्ट आहे. आणि अंबाबाराव अभयारण्य असेल अध्यक्ष महोदय, नरनाळा जो अभयारण्य आहे, धारणीमध्ये अभयारण्य आहे, हा 124 किलोमीटरचा जो 3 जिल्ह्यांचा पूर्ण पहाड आणि पूर्ण फॉरेस्ट अध्यक्ष महोदय, त्याचं अध्यक्ष महोदय त्यामध्ये सुविधा देण्याचं काम हे शासनाला करायचं अध्यक्ष महोदय. आम्ही त्याचा प्रस्ताव बनवला अध्यक्ष महोदय. 150 कोटीचा प्रस्ताव आहे की ज्या माध्यमातून या 3 जिल्ह्यांचा विकास पर्यटनाच्या, निसर्ग पर्यटनाच्या माध्यमातून हे 3 जिल्हे अध्यक्ष महोदय हे विकासाच्या मार्गावर येऊ शकतात, वन पर्यटन वाढू शकतं, विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी या 124 किलोमीटरच्या कॉरिडॉर मध्ये अध्यक्ष. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्य अध्यक्ष महोदय, या टिपेश्वर अभयारण्यामध्ये सुद्धा चांगल्या सफारीच्या आणि चांगल्या सुविधा आहेत, पण त्या सुविधा वाढवण्याचं काम सुद्धा आपण केलं पाहिजे, जेणेकरून निसर्ग पर्यटन पश्चिम विदर्भात मोठ्या प्रमाणात वाढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न शासनात करावा ही एक सूचना आहे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अमरावती असेल, अकोला असेल, अजूनही ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं विमान सेवा आणि त्याचं विस्तारीकरण हे झालं नाही, जेणेकरून पश्चिम विदर्भाचा अप्रोच जो आहे तो अमरावती अकोल्याच्या विमानतळाच्या माध्यमातून पुऱ्या देशाशी आणि महाराष्ट्राशी होईल. त्याबद्दल शासनाने पुढच्या काळामध्ये गंभीरतेने विचार करणे आवश्यकता अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय टेक्सटाईल पार्क अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणात झाले अध्यक्ष महोदय, आम्हाला आनंद अध्यक्ष महोदय. परंतु त्याचबरोबर ते टेक्सटाईल पार्क अकोल्यापर्यंत, बुलढाणापर्यंत त्याची साखळी आपल्याला कसा करता येईल, कापूस उत्पादक आमचा पूर्ण पश्चिम विदर्भ आहे, त्यामुळे कापसावर आधारित, कॉटनवर आधारित बेल्ट हे पूर्ण 5 जिल्ह्यामध्ये कसे होतील याचा प्रयत्न करणे आवश्यकता आहे आणि ते पुढच्या काळात करावं. एवढ्या सूचना अध्यक्ष मध्ये शेवटची सूचना मांडताना संपवतो की बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव ते जालना हा रेल्वे मार्ग दादा 100 वर्षापूर्वी प्रस्तावित मार्ग आहे. जालन्यापासून खामगावपर्यंत रेल्वे मार्ग. बरेच सरकार आले, बरेच सरकार गेले, त्याच्यावर आंदोलन झाले, प्रत्येक सरकारने विचार केला, पण तो मार्ग काही पुढे जात नव्हता. परंतु जेव्हा मोदीजींचं शासन आलं त्यानंतर त्या मार्गाला चालना मिळाली आणि या 7-8 वर्षामध्ये त्याचं सर्वेक्षण पूर्ण होऊन अंतिम सर्वेक्षण झालं. त्याचं सगळ्या प्रकारचे फायनल जे ऑथॉरिटी सगळं तयार केल्यानंतर आता केंद्र शासनाकडे प्रोजेक्ट कंप्लीट होऊन पोहोचलेला अध्यक्ष महोदय.
खामगाव जालना रेल्वे मार्गाचा. अध्यक्ष महोदय, विनंती आहे या आणि सूचना सुद्धा आहे मुख्यमंत्री महोदयांना आणि उपमुख्यमंत्री महोदयांना की आता केंद्र शासनाला 50% आपण महाराष्ट्र शासन यातला खर्च 4,500 कोटीचा प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय. या रेल्वे मार्गाला जे एक लेटर लागतं इंटेंट लेटर की आम्ही 50% भरण्यास तयार आहे, ते तातडीने या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्र शासनाला ते लेटर महाराष्ट्र शासनाने पाठवावं, जेणेकरून हा प्रकल्प पुढे जाईल. आणि शेवटचा विषय अध्यक्ष महोदय की बुलढाण्याचं मेडिकल कॉलेज, शासकीय मेडिकल कॉलेज आपण सुतोवाच केलेला, आपण डिक्लेअर केलेला आहे, ते या वर्षी चालू करण्याकरिता याच अर्थसंकल्पामध्ये त्याचा समावेश करावा एवढीच नम्र विनंती करतो. आणि राज्यपाल महोदयांनी ज्या प्रकारे आपल्या भाषणामध्ये महाराष्ट्राची दिशा आणि 7 महिन्यात केलेलं काम हे मांडलं अध्यक्ष महोदय, निश्चितपणे सर्व क्षेत्रामध्ये सर्वांगीण विकास होत असताना पश्चिम विदर्भामधले काही जे आम्ही प्रकल्प सांगितलेले आहेत, काही पश्चिम विदर्भाला महाराष्ट्राच्या बरोबरीने नेण्याचं जे आमचं स्वप्न आहे, त्यामधले हे जे माइलस्टोन आहेत, याही गोष्टीचा विचार करून पुढच्या याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये समूचित ह्या घोषणा कराव्यात हीच नम्र विनंती करतो. आणि राज्यपालांच्या अभिभाषणाला अनुमोदन करून समर्थन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय दादा. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या बद्दल आभार प्रदर्शन करणारा अभिनंदनाचा प्रस्ताव सत्तारूढ पक्षाचे सन्माननीय सदस्य अतुल बापटकरांनी मांडला आणि त्याला सन्माननीय सदस्य डॉक्टर संजय कुटे यांनी अनुमोदन दिलं. या प्रस्तावाच्या चर्चेत भाग घेण्यासाठी मी माझं मत व्यक्त करण्यासाठी इथं उभा आहे. अभिनंदन प्रस्तावावर बोलण्यापूर्वी नवनियुक्त राज्यपाल महोदयांना मी शुभेच्छा देतो. एका वेगळ्या परिस्थितीमध्ये या राज्याला नवीन राज्यपाल मिळालेले आहेत हे आपण सगळे पाहतोय. परवाच अध्यक्ष महोदय आम्ही काही सन्माननीय सहकारी विरोधी पक्षाच्या प्रतिनिधींनी महामहिम राज्यपाल महोदयांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांना प्रत्यक्ष शुभेच्छा दिल्या. त्यांचा प्रतिसाद देखील अतिशय सकारात्मक वाटला. या सभागृहाच्या वतीनं मी नवनियुक्त महामहिम राज्यपाल रमेश बैस साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आणि राज्यातील राज्यपालांची परंपरा अतिशय चांगली राहिलेली आहे. नवीन राज्यपाल महोदयांनी कारकिर्दीतही राज्याला अभिमान वाटेल अशाच प्रकारची त्यांचं कामकाज हो अशा प्रकारच्या देखील मी शुभेच्छा देतो. सध्या अध्यक्ष महोदय सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणाकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. सरकारची स्थापना कशी झाली, पक्षांतर बंदीबद्दल आजच काहीतरी सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं की मी 8 दिवसात निर्णय देणार आहे अशी कानावर बातमी आली. त्याच्यामध्ये अनेक वादग्रस्त मुद्दे घटनापीठाकडे गेलेले आपण पाहतोय. अशा परिस्थितीत राज्यपाल महोदयांच्यावर फार मोठी घटनात्मक जबाबदारी येऊन पडलेली आहे. सगळा देश पाहतोय की उद्याच्याला लोकशाही पुढे टिकणार का राहणार, काय नक्की उद्या निर्णय झाल्यानंतर त्याचे पडसाद देश पातळीवर आणि वेगवेगळ्या राज्याच्या पातळीवर पण कशा पद्धतीने उमटतायत. सरकारपेक्षा विरोधकांकडे आपलं लक्ष राहावं अशी आमची अपेक्षा आम्ही त्यांच्या पुढे मांडली. सर्वांना समान न्याय तुमच्याकडनं मिळाला पाहिजे असंही आम्ही अध्यक्ष महोदय राज्यपाल महोदयांना सांगितलं. आणि त्यामुळं वेळ आली तर सरकारच्या चुकाई त्यांनी लक्षात आणून द्याव्यात. विरोधी पक्षाचा हक्क अधिकार याची जपवणूक आपल्याकडनं होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा मी महामहिम नवनियुक्त राज्यपाल महोदयांचं सभागृहाच्या वतीनं देखील हार्दिक शुभेच्छा त्यांना देतो. अध्यक्ष महोदय, मी अतुलजींचं आणि डॉक्टर संजय कुटेंचं भाषण फार बारकाईनं ऐकत होतो. त्यांचं तर कामच आहे, ते सत्ताधारी पक्षाचे आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडण्याचं काम केलंच पाहिजे. पण आपण सगळेजण राजकीय पक्षामध्ये काम करत असताना आपण काय पद्धतीनं बघतो की आपलं सरकार चांगलं चाललंय का नाही हे आपण आपल्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्यांची मांडणी चांगली असते त्याचं अतिशय उत्तम प्रकारचं भाषण होतं आणि मग वेगवेगळे दाखले वगैरे कसरत करत करत प्रत्येकाला बोलावं लागतं. अध्यक्ष महोदय, 8 महिन्यापूर्वी हे सरकार सत्तेवर आलं.
एकनाथराव शिंदे देवेंद्रजींनी शपथविधी घेतला आणि घेतल्यानंतर पहिला झटका बसला. यांनी किती काही म्हणू, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे आणि खरं बोलणार आहे. कुणी काही म्हणू, प्रत्येक भाजपच्या आमदाराला शपथ घेईपर्यंत वाटत होतं की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी शपथ घेणार आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शपथ घेणार सगळ्यांना. म्हणजे आता ते राज्यपाल नाहीयेत, परंतु मी सभागृहात सांगतो, मी कोश्यारी साहेबांना ज्यावेळेस भेटायला गेलो महामहिम राज्यपाल त्यावेळेसचे, अरे अजितजी हे क्या हुआ, अक्षरशः अशा पद्धतीनं त्यांचं वाक्य माझ्या कानावर आलं. मी पण म्हणलं काय, आणि आपण पण सगळ्यांनी बघितलं ना, आदल्या ते झाल्यावर स्वतः उपमुख्यमंत्री काय म्हणले, मी मंत्रिमंडळात जाणार नाही. त्याच्यामध्ये कोण कोणाच्या डोळ्यात पाणी आलं हे गिरीश आपल्याला चांगलं माहिती आहे. महाजन साहेब, आपण मंत्री आहात, मी चुकून गिरीशजी महाजन साहेब, अंकल, असं अनेकांचं झालेलं आहे. कुणाचं काय झालं, कुणाचं काय झालं, काय म्हणले, मग आपण 80-85 लोकांनी काही बंड करायचं का, बंड. शेवटी देवेंद्रजींनी सांगितलं असलं काही करू नका. त्या दोघांना कळलं तर सगळा सपडा सुपडा साफ होईल, आपलं गप्प बसा. वर्ण आदेश आहे आणि सगळ्यांनी गप गुणाने ऐकलंय. त्याच्यामध्ये तुमचा सगळ्यांचा मोठेपणा आहे. तुम्हाला सगळ्यांनी समजून सांगितलं, अरे काहीच नव्हतं, आता किमान सत्तेमध्ये तरी जायला मिळालं, त्याच्यावरून तरी समाधान राखा, समाधान माना. आणि त्याच्यातनं त्यांनी समाधान मानलं आणि सरकार सुरू झालं. सरकार सुरू झालं, पहिले कितीतरी दिवस ते दोघच होते आणि मरवर म्हणायचे आम्ही दोघं खंबीर आहोत, आम्ही कळू खंबीर. अरे बाबा खंबीर आहे, तुम्ही तर खंबीरच. त्याच्यानंतर कसं बस मंत्रिमंडळ वाढलं, तेही वाढून इतके दिवस झाले. पुढं मंत्रिमंडळ 8 महिने झाले तरी पूर्ण मंत्रिमंडळ काय होईना. किती जण जर म्हणतायत कधी होईल कधी होईल. मी तर सारखं सांगतोय महिलांना प्रतिनिधित्व द्या. महिला भेटल्यानंतर मला म्हणतात की दादा तुम्ही चांगलं सांगतायत पण आमची काव ऐकत नाही ही दोघं जण. मी म्हणलं त्यांच्या हातात काय, वर्ण सांगितल्याशिवाय ते काय करणार आहेत. अशा प्रकारची या सरकारची परिस्थिती हे कुणी नाकारू शकत नाही. अध्यक्ष महोदय, आता मधी गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रात निवडणुका झाल्या, ह्यांना 6 महिने पूर्ण झाल्यानंतर मतदान कुणी केलं, महाराष्ट्रातल्या पदवीधर लोकांनी. मतदान कुणी केलं, महाराष्ट्रातल्या शिक्षकांनी. जे शिक्षक पुढची पिढी घडवत असतात, जे पदवीधर सुशिक्षित समाज म्हणून ज्यांच्याकडे आपण बघत असतो, अशा का चपराक बसलेली आहे की उगीच आता काहीतरी सांगायचा प्रयत्न करतायत. अक्षरशः नावमेद झालीत सगळी पदवीत. आणि एका भागात नाही झालं, एक झालं अमरावती विभाग. तिथं किती जिल्हे, 5 जिल्हे. 5 जिल्ह्यातल्यांनी पदवीधरांनी नंबर 1 नंबर मध्ये डॉक्टर रणजित पाटील निवडून येणार सगळे म्हणत होते. कुठं काय झालं कळलंच नाही. डॉक्टर कुठेला तर कळलंच नाही, कळलंच नाही. आपला डॉक्टर कसा पडला, सगळ्यांचे धाबेदाण आणले. तिथं तर 100% सीट येणार होतं, तेही नाही आलं. बालेकिल्ला तेही नाही आलं. नागपूरमध्ये म्हणले आपली झाकलीमुठ 1.25 लाखाची, पाठिंबा देऊ पाठिंबा देऊ. पाठिंबा द्यायला गेले पण तिथंही काय झालं, सत्यानाशच झाला. तिथंही पराभव झाला. अमरावतीत पराभव झाला. मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यात पराभव झाला शिक्षकांच्या मध्ये. त्याच्यानंतर आमच्या खानदेशामध्ये सारखं, म्हणजे किती दिवस हा सत्ताधारी पक्ष केंद्रात सत्तेवर आहे, राज्यात सत्तेवर आहे. अनेक ठिकाणी इथं भरपूर आमदार निवडून आले तरी दुसऱ्यावरच डोळा. दुसरा कुठला कसा आपल्याकडे येईल. मग काँग्रेसचा येतोय का, मग राष्ट्रवादीचा येतोय का, मग आणखीन कुणाचा येतो. अरे तुमचे करा ना तयार. समोर बघितलं तर अजून 40-50 लोक आमच्यातनच काय पावरा आपल्या इथनच गेला ना तिकडं, का दुसरीकडनं कुठनं आला, काँग्रेस मधनं गेले. ही अवस्था. हे गिरीशजी 1 मिनिट, आता माझं भाषण होतं ना. अंकल काकीला सांगितलं, काकी, मग किती काकी आहेत ते बघावं लागेल आपल्याला. अध्यक्ष महोदय, मला हे सांगायचंय ह्याच्यातला गमतीचा भाग नाहीये
की खरोखरीच आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे. उत्तर महाराष्ट्रात पण आमचा नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगरचा भाग असताना इथं आपल्याला उमेदवार देता आला नाही. शेवटी किती झालं तर सत्यजित तांबे 3 पिढ्या काँग्रेसमध्येच त्यांचं घराणं काम करत आहे. त्याच्यावर तिथंही त्यांचाच जय झाला. आणि अध्यक्ष महोदय, ती कोकणातली सीट आहे ना, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे, ते मात्र कालपर्यंत शिवसेनेचे शिक्षक संघटना आहे, उद्धव ठाकरे साहेबांचे राईट हँड. परंतु तिथं काय झालं, बाळाराम पाटलांना उमेदवारी दिली. बाळाराम पाटलांना उमेदवारी दिली आणि त्यांना ऐन वेळेस क्षणाला तिथंही भाजपला, सत्ताधारी पक्षाला स्वतःचा माणूस घेता आला नाही, दुसराच उचलला आणि तिथं आणून ठेवला. त्यांनाच जर यांनी तिकीट दिलं असतं आम्ही, तर मग 5च्या 5 जागा गेल्या असत्या. काय मोठं सांगताय, असं झालं तसं झालं, हे केलं ते केलं. जर खरोखरी 6-8 महिन्यात दिवा लावला असता तर पदवीधरांनी, शिक्षकांनी निवडून दिलं असतं तुम्हाला. इथं नाकारलंय तुम्हाला. ते तुम्ही बसून बोलता का? उठून बोला. काय बोलतो? मी बसतो. पुण्याचा निकाल लागला ना तर हाय ते पण जाईल. अजून 2 तारखेला काय होईल? एक आहे, पुण्याचा निकाल काय लागेल ते मला सांगता येत नाही. ऐका, कारण मतदारांच्या मनात काय, मी त्या सगळ्यांचा आदर, कसबा आणि चिंचोडकरांचा आदरच करतो, पण पुण्यामध्ये गिरीश महाजन साहेबांच्या सहित सगळ्यांना 3-3, 4-4 दिवस बसावं लागलं ना. किती दिवस बसावं लागलं? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना किती दिवस बसावं लागलं? त्याच्यामध्ये काय काय तिथं घडलं आज मी बोलणार नाही. एकदा निकाल लागू द्या, मग सांगतो पुण्यामध्ये, चिंचवडमध्ये कुठं काय घडलं, कोण सापडलं, कोण काय करत होतं, कोण सांगत होतं मताला जाऊ नका, कोण काय मताला जा म्हणून सांगत असताना काय सांगत होतो तो आता विषय नाही, परंतु त्यावेळेस सांगेल. पण एक आहे, महाराष्ट्रामध्ये त्याही बाबतीमध्ये सहजासहजी ती निवडणूक त्यांना हाताळता आलेली नाही. महाविकास आघाडीच्या सरकारने, महाविकास आघाडीच्या पार्टीनं, म्हणजे आमच्या महाविकास आघाडीनं खूप चांगल्या पद्धतीनं तिथं विरोध करण्याचं काम केलेलं आहे. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे आणि ती भावनेची निवडणूक होती, तरी भावनेची निवडणूक आम्ही होऊन दिलेली नाही. ही गोष्ट आपण सगळ्यांनी बघा, कारण कसब्यातला तर निकाल सातत्याने कसा येत होता, त्याच्यावर कसब्यात सगळे ठाण मांडून कसे बसले होते, काही काहींना मोकातनं सोडल्यानंतर त्यांना घेऊन काही लोक कसे फिरत होते, आणखीन कोण काय करत होतं, ते आता राज्यपालांच्या अभिभाषणाच्या संदर्भातलं उत्तर नाहीये म्हणून मी त्या खोलात जात नाही. परंतु अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे सरकारने देखील आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. जो आपला विदर्भाचा बालेकिल्ला असताना देखील तिथं आपल्या जागा पराभूत झाल्यात, हे निश्चितपणे विचार करणारी बाब आहे. अध्यक्ष महोदय, मी त्या दिवशी आम्ही सगळेजण बसलो होतो, मला वाटतं राज्यपालांचं अभिभाषण होतं, त्याच्या आदल्या दिवशीच आम्ही त्यांना भेटलेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी साधारण 16 पादांचं अभिभाषण त्यांनी केलं. 77 मुद्दे त्याच्यामध्ये होते. 32 मिनिटाच्या राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणात राज्याला काही दिशा मिळेल, राज्यासमोर प्रश्नांबाबतच्या उपाययोजना समजून येतील, काही नवीन धोरणं राज्यापुढे मांडली जातील, अशी महाराष्ट्राच्या जनतेला, आम्हाला सगळ्यांनाच अपेक्षा होती अध्यक्ष महोदय. परंतु सरकारनं केवळ आपली पाठ थोपटून घेण्याचं काम या अभिभाषणाच्या निमित्तानं केलं, परंतु राज्यातल्या जनतेला तसं काही मिळालं नाही. अध्यक्ष महोदय, मला वाटत होतं, कारण ते रायपूरचे 6 का 7 वेळेला खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, 6-6, 7-7 वेळेला रायपूर सारख्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येणं हे साधं काम नाही. त्याबद्दल त्यांचं खरोखरीच कौतुक आणि अभिनंदन मी करीन. कारण आपण पण राजकीय जीवनामध्ये 1, 2, 3 टर्म झाल्यानंतर काय आपापली अवस्था होती आणि पार्लमेंटमध्ये निवडून यायचं, 91 अपवाद वगळता ते सातत्याने तिथनं निवडून आले. परंतु अध्यक्ष महोदय, त्यांना तसं बघितलं तर हिंदी त्यांनी आम्हाला सांगितलं की रायपूरच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर मराठी भाषिक पण आहे, आपल्या महाराष्ट्रातले बरेच लोक तिथं आहेत असं त्यांनी सांगितलं. ते म्हणले काही प्रभाग पण तिथं तशा प्रकारचे आहेत.
पण अध्यक्ष महोदय एक गोष्ट मला खटकली की महाराष्ट्राचा कालचा दिवस हा तसं बघितलं तर आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचा होता. काल आपल्या सर्वांनी अतिशय उत्साहाने मराठी भाषा गौरव दिन साजरा केला आणि योगायोगाने काल अधिवेशनाचा पहिला दिवस होता. राज्यपाल महोदयांनी अभिभाषणात देखील काही वाक्य पहिली मराठीमध्ये जर त्यांनी भाषण केलं असतं तर अध्यक्ष महोदय सुरुवात मराठीतून ते करतील अशी आमची अपेक्षा होती, पण ती केली नाही आणि मराठी भाषेचा एक सन्मान उंचावला गेला असता अशी आम्हा सर्वांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला पण अपेक्षा होती. पण भाषणात एकही वाक्य ते मराठीतनं बोलले नाही. मी याच्याबद्दल महामहिम राज्यपाल महोदयांना दोष देणार नाही. सरकारच्या प्रमुखांनी हा आग्रह राज्यपालांच्याकडे धरायचा असतो. मराठी दिनाचं महत्व औचित्य राज्यपालांच्या महोदयांच्याकडे लक्षात आणून देण्याची जबाबदारी ही सरकारची असते अध्यक्ष महोदय, ती त्यांनी पार पाडली नाही. वास्तविक ज्यावेळेस आपल्या पक्षाचे कुणी नेते आले आणि बाहेरचे आले तर आपण काही वेळेस सांगतो की बाबा साहेब तुम्ही हे जरा मराठी भाषेत एवढं बोललं तर आमच्या लोकांना आनंद वाटेल, समाधान वाटेल. तशा पद्धतीने शेलार साहेब करता आलं असतं, पण नाही झालं. राज्यकर्त्यांच्या मराठीबाबत या उदासीन भूमिकेमुळं संपूर्ण महाराष्ट्राचा अध्यक्ष महोदय भ्रमनिरास झाला. ही पण गोष्ट पण लक्षामध्ये घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय मला आठवत आहे आमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये 3 मार्च 2022 झालेल्या अभिभाषणामधले मुद्दे मी मुद्दाम बघितले. आम्ही कोश्यारी साहेबांनी त्यावेळेस ते अभिभाषण केलेलं होतं आणि त्यातली बरेचसे अनेक मुद्दे कालच्या अभिभाषणाच्या मध्ये थोडी वाक्यरचना बदलून त्याच्यामध्ये घेतले गेलेले होते. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद असेल, परदेशी गुंतवणूक असेल, समृद्धी महामार्ग असेल, मुंबई सागरी किनारा मार्ग असेल, डिजिटल स्वाक्षरी केलेला 7/12चा उताराच्या बद्दलचा असेल, मागेल त्याला शेततळ्याचा असेल, बीडीडी चाळचा असेल, प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेचा असेल, जलजीवन मिशन यासारखे अनेक मुद्दे मागच्या अभिभाषणात सुद्धा होते. अध्यक्ष महोदय हे सगळं करत असताना थोडासा आम्हाला असं वाटतं की या अभिभाषणात शेवटी कॅबिनेट ते तयार करते आणि राज्यपालांना देते. राज्यपाल ते माझं सरकार माझं सरकार माझं सरकार म्हणून मांडत असतात. परंतु अध्यक्ष महोदय काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणासाठी वापर करून असा आरोप केला तर कदाचित आपल्याला वाईट वाटेल, परंतु वस्तुस्थिती तशी आहे. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाची घोषणा आपणच देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केली. गिरीशजी आपण पण तेव्हा मंत्रिमंडळात होता. पंतप्रधान महोदयांच्या हस्ते भूमिपूजन जलपूजन आपण केलं. तो सत्तेचा तुमचा 5 वर्षाचा काळ गेला, आताचा 7-8 महिन्याचा काळ गेला. त्या स्मारकाविषयी साधा उल्लेख देखील आपण काढला नाही. हे वस्तुस्थिती आहे. खरं तर मधी मी बघत होतो मुंबईमध्ये सारखी शेलार साहेब हेलिकॉप्टर एक सारखं फिरत होतं. मलाही काही कळे ना की आज सारखं का हेलिकॉप्टर फिरतंय. तर मला कळलं की आढावा घेतला जातोय. पंतप्रधानांनी आता पंतप्रधानांना पुढच्या वर्षी 10 वर्ष होतील. त्यांनी त्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठं कुठं काय काय भूमिपूजन केलेली आहेत, त्याची कामं कशी चाललेली आहेत हे बघण्याकरता खास दिल्लीवरून एक हेलिकॉप्टर इकडे पाठवलेलं होतं. आणि ते 10 समुद्रात वेगवेगळ्या ठिकाणी जायचं गिरीशजी, पण कुठं स्मारकच दिसत नव्हतं. भूमिपूजन केलं ते 10 जायचे की अशी काय लाट आली, असं काय वारं आलं, असं काय सुनामी लाट आली. महाराजांचं स्मारक गेलं कुठं. ते पुन्हा तिथनं म्हणायचे आहोत इथं सापडत नाही. अरे तुम्ही नीट बघा कसं सापडत नाही, तिथं भूमिपूजन केलंय साहेबांनी आपल्या. काय साहेबांचं ते महाराजांचं स्मारक काही सापडलं नाही. अरे ही तुमची अवस्था काय गप्पा मारता. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या काळामध्ये 2014ला फोटो लावले आणि मतं घेतली. मतं घेण्याच्या करता शिवाजी महाराज तुम्हाला आठवतात. स्मारक देखील घाईघाईनं का केलं भूमिपूजन की निवडणुकीची मतं पाहिजे होती. तुम्हाला माहितीये की 350 वर्ष झाली तरी देखील महाराजांचं नाव घेतल्यानंतर उभा महाराष्ट्र नतमस्तक होतो, दैवत मानतो. आणि हे सगळं डोळ्यासमोर ठेवून तुम्ही करण्याचा प्रयत्न करता. सांगा ना 6 महिन्यात का नाही तुमच्याच्याने पाहिलं. 5 वर्ष झालं नाही, आताही झालं नाही. काय त्याचं कारण आहे. 2.5 वर्ष आम्ही केलं. आम्ही भूमिपूजन आम्ही नाही केलं, तुम्ही केलं.
एक मिनिट त्याच्यामध्ये भूमिपूजन तुम्ही केलेलं होतं, निर्णय तुम्ही घेतलेला होता. त्याच्या संदर्भात पंतप्रधानांना तुम्ही बोलवलं. आमच्या बोलवण्यामुळे अध्यक्ष महोदय पंतप्रधान साहेब आले नाही. त्यांचाही आम्ही आदरच करतो, परंतु अशा पद्धतीनं बोलवायचं आणि भूमिपूजन करून परत तिथं डुंकून पण बघायचं नाही, हा कुठलं राजकारण, हे कुठलं कामकाज? अध्यक्ष महोदय, तेच नाही, इंदू मिल मधलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा उल्लेख त्याच्यामध्ये नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्याचंही काम ज्या गतीनं व्हायला पाहिजे त्या गतीनं होत नाहीये, काम थांबलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याही स्मारकाचा विसर त्यात पडला, त्याचाही कुठं उल्लेख नाही. अध्यक्ष महोदय, भाजपला ज्यांनी बहुजनांचा चेहरा दिला, मी तर अनेकदा जाहीरपणे माझं आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचं राजकीय कधी जमलं नाही, अनेकांना माहितीये, पण मी कधी बोलत असताना ह्या भाजपला सर्वदूरपर्यंत बहुजनांचा चेहरा देण्याचं काम कुणी केलं तर ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलं, नासाहेब फरांदे साहेबांनी केलं, अण्णासाहेब डांगे यांनी त्या ठिकाणी केलं, त्याच्या संदर्भामध्ये एकनाथराव खडसेंनी केलं, त्याच्यामध्ये असे दिग्गज नेत्यांनी केलं. त्याच्यावर तो काय गिरीश चाचा दिल्लीचे आहेत, मी राज्याच्या लोकांचं बोलतोय, मी राष्ट्रीय पातळीवरच्या लोकांचं बोलत नाही, जरा मला बोलू द्या. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं हे सगळं काम झालं आणि त्या स्वर्गीय आमच्या गोपीनाथ मुंडे साहेबांचं देखील स्मारक पूर्ण व्हावं असं ह्या लोकांना वाटलं नाही, त्याचा साधा उल्लेख पण नाही. हे कुठलं राजकारण? त्याच्या संदर्भामध्ये आपण ह्या वेगवेगळ्या मान्यवरांच्या स्मारकाचा उल्लेख करतो. राष्ट्रपुरुषांचा आपल्याला आदर्शांना जे सरकार विसरते, सरकार अध्यक्ष महोदय जनतेला काय न्याय देणार आहे ही अपेक्षा देखील करणं अक्षरशः गैर आहे. अध्यक्ष महोदय, ह्या गोष्टीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. उलट हे सरकार आल्यापासून सातत्याने बेताल वक्तव्य करण्याचं काम महापुरुषांच्या बाबतीमध्ये घडलं, वरपासून खालपर्यंत घडलं, मंत्र्यांच्याकडनं घडलं, आमदारांच्याकडनं घडलं, प्रवक्त्यांच्याकडनं घडलं. कधी त्यांना वरिष्ठांनी सांगितलं नाही तुम्ही कुठंतरी आवर घाला, कुठं चुकताय, परंतु हे सातत्याने चाललं. बरं, एकदा माणूस चुकेल तर पुन्हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा, तेही आपण सगळ्यांनी बघितलं. राष्ट्रपुरुषांच्या आदर्शाचं अनुसरण हे शासन करेल असं स्वतः आम्ही राज्यपाल महोदयांच्याकडनं ऐकलं, परंतु तसं काही झालं नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्या संदर्भामध्ये असं म्हटलं खायचे दात एक आणि दाखवायचे दात दुसरे, अशी परिस्थिती या सरकारची आहे का? मागच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आम्ही हे सगळं काढलेलं होतं, आम्ही याच्याबद्दलचा मोर्चा पण काढलेला होता, परंतु अतिशय खालच्या स्तरावर येऊन राष्ट्रपुरुषांचा अपमान करण्याचं काम या सरकारच्या काळामध्ये झालं आणि सरकारच्या प्रमुखांनी ह्या गोष्टीची साधी दखल घेतली नाही. अध्यक्ष महोदय, कधी काही चुकलं तर त्या सरकारमधले प्रमुख दखल घेऊन त्याच्यामध्ये सांगतात माझं शासन महान व्यक्तींनी घालून दिलेल्या उच्च आदर्शाचं सतत अनुसरण करीत आहे. हे काय फक्त अभिभाषणामध्ये लिहिण्याच्या करता वाचण्याच्या करता गोष्ट आहे का? अध्यक्ष महोदय, या सत्तेत आल्यापासून अक्षरशः अहंकाराचा दर्प ह्या जनतेला दिसून येतोय आणि त्यातून मग कुठे राष्ट्रपुरुषांच्या बद्दल अपमान करणं, कुठं महिलांच्या बद्दल अपमान करणं, पण तरी सरकार मात्र काही करत नाही. तुम्ही मला सांगा, आपण सगळेच जण विधिमंडळाचे सदस्य आहेत, आपल्यातल्या प्रज्ञाताई सातवच ना, सन्माननीय सदस्य प्रज्ञाताई सातवांना पाठीमागणे येऊन हल्ला केला जातो. या सरकारचा कुठं कायदा सुव्यवस्था गेला? कशा पद्धतीनं तुम्ही सांगताय? नुसतं तिथं नाही, आदित्य ठाकरे त्यांच्या रॅलीवर त्या ठिकाणी दगड मारण्याचं काम होतं. अध्यक्ष महोदय, हे कसं काय? शेवटी लोकप्रतिनिधी आहेत, कधी काळी या राज्याचे मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही तुमच्याही लोकांचा निश्चितपणे सुरक्षितता नीटपणे सांभाळली पाहिजे, तशी इतरांची पण सांभाळली पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्यावरच थांबलं नाही, सातत्याने ह्या घटना वेगवेगळ्या प्रकारच्या घडतायत आणि त्याच्याबद्दल सरकार मात्र काही बोलायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, ह्याच्यावर थांबत नाही, राष्ट्रपुरुषांच्या बद्दल किंवा वेगवेगळ्या मान्यवरांच्या बद्दल ह्या घटना घडल्या त्या घडल्याच, परंतु काही जण गिरीश महाजन साहेब, आपण आता मंत्री म्हणून सरकारचे प्रतिनिधी म्हणून बसलाय, आता काय करता? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना
काम असतं त्याच्यामुळे इथं थांबायला वरच्या सभागृहात ते गेले. आता वरचं सभागृह बंदच आहे, पण म्हणायला वरच्या सभागृहात गेले. ठीक आहे, हरकत नाही. आम्ही तिथं ज्यावेळेस बसायचो त्यावेळेस विरोधी पक्ष नेता बोलायचा त्यावेळेस रिस्पेक्ट देऊन मी सगळं ऐकायचो. ठीक आहे, आता मोठी माणसं आहेत, त्यांना आता बाकीची आम्ही किरकोळ वाटायला लागलो, हरकत नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही महापुरुषांचा अपमान केला ते केलाच, परंतु तुकाराम महाराजांच्या विषयी अपशब्द हा महाराष्ट्र कदापि खपून घेणार नाही. आता कोणतरी बागेश्वर महाराज म्हणे, त्यांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या विषयी नागपूरला गरळ ओकली. कुणी काही त्यांना हटकलं? कुणी त्यांना बोललं? काय बेताल वक्तव्य करतात, कशा पद्धतीनं चाललंय? म्हणजे महापुरुष तर झाले, आता तुम्ही संतांवर घसत आहे. साधू संतांची भूमी म्हणून बघितलं जातं. वारकरी संप्रदाय पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्या करता आळंदी आणि देहूवरून त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वारकरी निघतात. याचाही तुम्हाला कुठं आठवण राहिलेली नाहीये. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे असा अभिमानाने आपण सगळेजण सांगतो. संत साहित्याचा अभ्यास नसताना आपल्या मनात येईल त्याप्रमाणे जर कोणी संतांचा अपमान करणार असेल तर सरकारने ह्याची दखल घ्यायलाच हवी, असं मंत्री महोदय माझी तुम्हाला विनंती आहे. या महाराजांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला हवा, पण सरकार मात्र शांत आहे. मग तुम्ही कोणत्या उच्च आदर्शाचं अनुसरण करताय हे देखील एकदा महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं पाहिजे. ही आमचे तुम्हाला आग्रही मागणी आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्या संदर्भात पेपरला देखील बातम्या आलेल्या आहेत. त्या तुकोबा म्हणजे मी तर ते वाचूच शकत नाही महाराजांच्या बद्दल काय बोलले ते. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच तुम्ही मला सांगा की हे 8 महिने ह्याच्या आधीच्या काळामध्ये देखील अनेक सरकारांनी कामं केली. हे सरकार आल्यानंतरच सीमा भागातील महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावाद का उभा राहिला? का बरं त्या तिकडच्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सूतवास केला, ही गावं आम्हाला पाहिजेत? का तिथल्या गावांनी बॉर्डर मधल्यांनी मागणी केली की आम्हाला तिकडे जायचं? लगेच सोलापूर जिल्ह्यातल्या काही गावांनी मागणी केली आम्हाला तिकडे जायचं. तिकडं बॉर्डरवरच्या गावांनी मागणी केली. महाराष्ट्र अध्यक्ष महोदय, अनेकांची सरकार आली पण अशा प्रकारची परिस्थिती कधी निर्माण झालेली नव्हती. ही यांच्या 8 महिन्याच्या काळामध्ये निर्माण झाली. याचं उत्तर मात्र देऊ शकत नाही. मागच्या काळात कर्नाटक सरकार मधल्या मंत्र्यांनीच महाराष्ट्राला डिवचण्याचा प्रयत्न सातत्याने केला. वास्तविक सीमावासियांच्यासाठी आज पण सीमावासीय आपल्या मुंबईमध्ये बसलेले आहेत. त्यांच्या आंदोलनाच्या करता काल आम्हाला भेटले, आज आम्ही मुद्दा काढला. दुपारी मुख्यमंत्री काहीतरी त्यांना वेळ देणार होते. राज्यातील प्रत्येक सरकार कल्याणकारी योजना राबवते, त्याचा प्रत्यक्ष फायदा हा त्यांना मिळालाच पाहिजे, ह्याच्याबद्दल दुमत नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे कर्नाटक सरकार कडून यापुढे महाराष्ट्राला डिवचण्याचा प्रयत्न झाला तर जशास तसं उत्तर देण्याची भूमिका राज्य सरकारने स्वीकारली पाहिजे. अशा प्रकारची पण अपेक्षा अध्यक्ष महोदय मी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, मगाशी काहीतरी बोलत असताना डॉक्टर कुटे साहेब गेले आणि अतुलजी पण बहुतेक बाहेर गेले. त्याच्या संदर्भात हे काय करतात, हे बोलताना मात्र जोर जोरात बोलतात आणि आम्ही बोलायला लागलो की यांना ऐकवत नाही, ते जातात बाहेर निघून. अरे, ज्यावेळेस तुम्ही आम्हाला बोलता त्यावेळेस आमचं पण उत्तर ऐकण्याची धमक यांनी दाखवली पाहिजे. तेवढा मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. ही लोकशाही आहे अध्यक्ष महोदय. त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, तसा आम्हाला आमची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. परंतु अध्यक्ष महोदय, तेवढा खिलाडू वृत्ती हे दाखवू शकत नाही, हे दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, 75,000 पदांची नोकर भरती करू घोषणा केली, 6 महिने उलटून गेले. तुम्हाला भरतीची प्रक्रिया तुम्ही सुरू केली एका अभिभाषणात, ते लिहावं लागतं. यावरून हे सरकार किती गतिमान आहे. 6 महिने झाले भरतीच चालू आहे. कसली भरती करताय? काय तपासताय त्यांचं? म्हणजे उंची तपासताय, त्यांचं क्वालिफिकेशन तपासताय, त्यांचं काय आरोग्याचं काय माहिती घेताय? इतके दिवस अक्षरशः त्या तरुण तरुणींचा जी काही त्यांची म्हणजे त्यांचा हेच नाही हिरमोड नाही, ते भ्रमनिरास झालेले. त्यांची सहनशीलता संपलेली आहे. मराठी एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर सहनशीलतेचा अंत बघू नका. सरकार म्हणून आपल्याला बरंच काम करायचंय. सरकारला
आणि असं असताना आमच्या त्या 75,000 मुलामुलींची भरती तुम्ही त्या ठिकाणी करत नाहीये. विद्यार्थ्यांच्या मध्ये किती टोकाचं नैराश्य आलं याचं एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला मी देऊ. आपण सर्वांनी पाहिलं, पुण्यामध्ये दापोडीत एक भयानक घटना घडली. या घटनेचं मी मुळात अजिबात समर्थन आपण कुणीच करणार नाही. कुणी अशा प्रकारे पाऊल उचलता पण कामा नये. अध्यक्ष महोदय, एक UPSCच्या अभ्यासासाठी दिल्लीला गेलेल्या एका विद्यार्थ्याकडून दापोडीत एका पती पत्नीचा खून झाला. रक्ताने माखलेले कपडे, हातात टिकाव आणि रस्त्याने जगदंब जगदंब असे ओरडत तो फिरत होता. हे कशाचं प्रतीक आहे? त्याचे एकमेकात वाद असतील, पण एक चांगला शिकलेला तरुण, UPSCचा अभ्यास करणारा तरुण एवढं भयानक आणि टोकाचं पाऊल उचलतो तेव्हा अंगावर शहारा येतो. म्हणूनच या घटनेकडे सामाजिक आरोग्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. मी फक्त दोष सरकारला देतो असं नाही. हरिभाऊ, सन्माननीय सदस्य बागडे साहेब, आपण सगळ्यांनी या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. ह्याच्यात काय होतंय? एक तर वारंवार परीक्षा पुढे ढकलल्या जात आहे. परीक्षा संदर्भामध्ये गोंधळ आहे. परीक्षा पुढे गेल्यामुळे सरकारने TCS आणि IBPS या 2 कंपन्यांची निवड केलेली आहे. लाखो विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायचं आम्ही असमर्थ आहोत असं आयत्या वेळेस त्यांनी सरकारला कळवलेले. त्याच्यामुळे परीक्षा झाल्या नाही. MPSचं वेळापत्रक वारंवार बदललं जातंय, त्यामुळे परीक्षा झाल्या नाही. त्यामुळे आज बेरोजगार युवा पिढीमध्ये प्रचंड नैराश्य झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये जुना आणि नवीन अभ्यासक्रमाचा घोळ. पहिल्यांदा सांगितलं, कॅबिनेटमध्ये निर्णय झाला, आता काही काळजी करू नका, तरी देखील त्यांना पुन्हा दुसऱ्यांदा उपोषण करावं लागलं. मग पुन्हा आदेश काढले, परंतु त्याला उशीर झाला. कशा करता 2-2.5 महिने घालवायचे? सर्वसामान्यांचं सरकार आहे ना, सांगितलं की लगेच आदेश निघाला पाहिजे. वाट कुणाची बघताय? त्याच्यामध्ये वेळ का लागतोय? अध्यक्ष महोदय, आता मंत्रिमंडळाने निर्णय घेतले 2025 पासूनचा नवीन अभ्यासक्रम लागू होईल. त्याबद्दल आम्ही समाधान व्यक्त करतो. पण त्याच्यात मी आता बोलताना मी स्पष्ट बोलतो, तुम्हाला माहिती. तिथं म्हणताना त्यांनी सांगायला पाहिजे होतं की MPSCला आम्ही कळवतो. ते 3-3दा 4-4दा म्हणायचे निवडणूक आयोगाला कळवतो, निवडणूक आयोगाला कळवतो, निवडणूक आयोगाला कळवतो, निवडणूक आयोगाला कळवतो. मी सांगितलं, राव, राज्याचे मुख्यमंत्री निवडणूक आयोग करतात, त्याचाही राग आला. असं कसं? आता जे चुकलं ते चूक मी मांडणारच ना. माझं विरोधी पक्ष म्हणून काम नाहीये. त्याच्यामध्ये जर आपल्याला ते एवढं नाकाला झोंबत असेल तर मग MPSC म्हणावं, निवडणूक आयोग म्हणू नये. साधं सरळ गणित. त्याच्यात वाईट वाटायचं काय? आमचंही चुकलं तर आम्ही मान्य करतो ना. ती माझीही चूक लगेच काढली, लगेच तेच बोलले. ते अजित पवार इकडे गेला, तिकडे गेला, ते आत्मक्लेश करायला गेला, दुसरीकडे कुठे गेला नाही ना. त्याच्यामध्ये चव्हाण साहेबांच्या समाधीपाशीच बसला. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये वयोमर्यादा शिथिल करण्याबाबतचा पण निर्णय कुठला झाला नाही. माझी ह्या अभिभाषणाच्या संदर्भातली चर्चा होत असताना सरकारकडनं मागणी अशी आहे, राज्यातील लाखो बेरोजगार युवा पिढीच्या नैराश्यातून दूर करण्यासाठी मी सरकारकडं ही मागणी करतोय, सरकारने भरतीबाबत एक ठोस कार्यक्रम तयार करावा. ज्या कंपन्यांची क्षमता आहे अशाच कंपन्यांची निवड सरकारने करावी आणि MPSCच्या बाबतीत लवकरात लवकर निकाल लावण्याच्या दृष्टिकोनातनं केरळ आणि अन्य राज्यामध्ये, गिरीशजी, आपल्याकडे 6 का 7च MPSCचे मेंबर असतात, चेअरमन आणि बाकीचे सदस्य. केरळमध्ये मला वाटतं 18 का 20 आहे. मी पण त्यावेळेस विचार केलेला होता. उद्धव ठाकरे साहेबांशी आमचं बाळासाहेब थोरातांचं बोलणंही झालेलं होतं की आपण संख्या वाढू. आपल्याकडं तशा पद्धतीनं रिटायर झालेले अनेक अधिकारी आहेत, त्यांना आपण बोलून घेऊ आणि MPSCच्या बाबतीमध्ये केरळच्या धर्तीवर संख्या जर वाढवली तर त्याचा उपयोग होईल. मुख्यमंत्री स्वतः आलेले सभागृहात. माझी मुख्यमंत्र्यांना पण विनंती आहे की तशा प्रकारे जर केलं तर आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणावर भरती करताना इंटरव्ह्यू घ्यायला ते 6-7 लोक कमी पडतात. ती संख्या वाढेल आणि आमच्या मुलांच्या, मुलींच्या, तरुणांच्या मनातलं एक त्यांनाही वाटेल की सरकार आपल्याकरता काही करतंय. मगाशी बोलत असताना सन्माननीय सदस्य अतुलजींनी सांगितलं
की भांडवली गुंतवणुकीसाठी केंद्र सरकारने 8,000 कोटी अधिकचे नियत वाटप केलेले आहे. ही गोष्ट खरी आहे. केंद्र सरकारने काहीतरी 1,00,000 कोटी चा विचार केलेला होता. वास्तविक मुंबई आणि महाराष्ट्रातनं केंद्र सरकारला 14.7% कर गोळा करून दिला जातो आणि राज्याच्या अनेक भागात अनेक पायाभूत सुविधा प्रकल्प राबवले जात आहेत. त्याच्यामुळं 8,000 तशी आपल्या राज्याच्या एकंदरीत भौगोलिक परिस्थिती बघता रक्कम कमी आहे. माझी या निमित्तानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दोघांना विनंती आहे की केंद्र सरकारकडनं अधिक पायाभूत विकासासाठी प्रकल्पासाठी भरीव तरतूद मिळेल याकरता त्यांनी प्रयत्न करावा. अजूनही प्रयत्न केला तर आपला राज्याचा त्याच्यातनं फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मधी दाओसला जागतिक गुंतवणूक परिषद दरवर्षीच होत असते. अनेक राज्यांचे मुख्यमंत्री जात असतात, अनेक देशांचे प्रमुख जात असतात, उद्योगपती जात असतात. हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यात सांगण्यात आलं अभिभाषणात 19 कंपन्यांची 1,37,000 कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार केल्याचा उल्लेख अभिभाषणात सरकारने केलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, खरं आहे का हे सरकार आल्यानंतर एकतर वेदांत फॉक्सकॉन प्रकल्प गेला. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस माझा चांगलं त्यांचं भाषण आठवत आहे. सुरुवातीचं भाषण झालं त्याच्यात त्यांनी सांगितलेलं होतं की हा प्रकल्प आम्ही आणलेला आहे. अजूनही तुम्ही जर रेकॉर्डमध्ये बघितलं तर ते दिसेल. पण तो प्रकल्प साधारण 1.5 ते 2 लाख कोटी गुंतवणुकीचा, 1.5 ते 2 लाख मुला मुलींना काम नोकरी देणारा तो गेला. टाटा एअरबस गेला, बल्क ड्रग पार्क गेला, सॅफ्रन गेला, मेडिसिन डिव्हाइस पार्क गेला. यासारखे कोट्यावधीची गुंतवणूक करू पाहणारे अनेक प्रकल्प राज्याच्या बाहेर गेले. ही वस्तुस्थिती तरुण तरुणी विसरलेली नाही, जनता विसरली नाही. उद्योग मंत्री उदय सामंत साहेबांनी घोषणा केली मी श्वेतपत्रिका काढणार, परंतु अजूनपर्यंत ती प्रसिद्ध झालेली नाही. आम्ही पण विचार करतोय की कधी श्वेतपत्रिका निघते. अध्यक्ष महोदय, पंतप्रधान महोदय राज्याला वेदांतापेक्षा मोठा उद्योग देतील अशी घोषणा स्वतः राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केली. अजून तरी तेवढा मोठा प्रकल्प आपल्या राज्याला मिळालेला नाही. मात्र उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि इतर राज्याचे मुख्यमंत्री आपण बघतोय आपल्या मुंबईमध्ये येतात, त्यांना अधिकार यायचा, त्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. पण इथे येऊन इथल्याच उद्योगपतींची बैठक घेतात आणि त्यांना म्हणतात की तुम्ही चला आमच्याकडे गुंतवणूक करा. जर महाराष्ट्रातल्या उद्योगपतींच्याकडे येऊन त्यांच्या राज्यात गुंतवणूक करा सांगितली जाते, त्यापेक्षा त्या उद्योगपतींना आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे आम्ही तुम्हाला रेड कार्पेट टाकतो, आम्ही तुम्हाला मदत करतो, ती गुंतवणूक तुम्ही आपण करा. अध्यक्ष महोदय, दाओसला स्वतः मुख्यमंत्री महोदय गेलेले होते. मला माहिती जी मिळाली चार्टर प्लेननी गेलेले होते आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा आणि त्यांच्या जे काही शिष्टमंडळ होतं त्या सगळ्यांचा 2.5 दिवसाचा खर्च 40 ते 42 कोटी रुपये झालेला आहे अशी माझी माहिती आहे. सभागृहाला कळलं पाहिजे की नक्की किती कोटी रुपये झाला काय, तो सभागृहाचा अधिकार आहे. शेवटी जनतेचा पैसा आहे, कर रूपाने जमा झालेला पैसा, आणि त्या गुंतवणुकीची माहिती जनतेला मिळाली पाहिजे. त्यामध्ये त्यांच्याबरोबर शासन प्रशासनामधले कोण कोण गेले होते, खासगी व्यक्ती कोण गेल्या होत्या का, या परदेशी वारीचा खर्च किती झाला याची माहिती आम्ही मागितली माहितीच्या अधिकारात, परंतु अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मिळालेली नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, मी काही ट्विट पण त्याच्याबद्दलचं सरकारकडनं मुख्यमंत्र्यांच्याकडनं गेलेलं म्हणजे केलेलं मी वाचलं. परंतु अध्यक्ष महोदय, भद्रावतीचा 20,000 कोटी गुंतवणुकीचा कोळसा गॅसिफिकेशनचा प्रकल्प उभारण्यासाठी अमेरिकेच्या न्यू एरा क्लीनटेक सोल्युशन कंपनीने केलेला सामंजस्य करार किंवा वेगवेगळे काही करार केले, मी ते आता सगळं सांगत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, हे जर सगळं बघितलं तर माझं ते वाचल्यानंतर सरकारला एवढेच प्रश्न आहेत. आपल्या राज्यातल्या कंपन्या असताना दावोसला जाऊन गुंतवणूक करार करण्याची गरज काय? कारण काही आपल्याच राज्यातल्या कंपन्या आहेत. आपल्या काळात एकही मोठा नवीन उद्योग राज्याला काय येऊ शकला नाही. शासकीय अधिकृत ट्विटर हँडलवरून अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या कंपन्या असताना विदेशी कंपन्यांकडून राज्यात गुंतवणूक होत असल्याची दिशाभूल करण्याची माहिती का दिली गेली? देशातील राज्यातील जनतेची, बेरोजगार आणि युवा पिढीची आणि खुद्द पंतप्रधान महोदयांची दिशाभूल का केली गेली? इतर ज्या कंपन्यांनी राज्य सरकारच्या बरोबर
सामंजस्य करार केला त्या कंपन्या खरोखरीच विदेशातील आहेत का? त्या माध्यमातून विदेशी गुंतवणूक राज्यात होणार आहे का? याबाबतची सत्य माहिती सरकार जनतेला देईल का? ज्या कंपन्यांचे शेअर आणि पेडअप कॅपिटल अतिशय कमी आहे त्या कंपन्यांकडनं खरोखरीच कोट्यावधी रुपयाचे प्रकल्प राज्यात उभे राहणार आहेत का? याही बद्दलची माहिती, कारण 1,37,000 कोटीची गुंतवणूक अध्यक्ष महोदय त्यावेळेस सांगितली गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, तसंच शासनाची राज्य अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन इतकी साध्य करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं पण स्वतः राज्यपाल महोदयांनी सरकारच्या वतीनं सांगितलं, माझं सरकार म्हणून. माझी सरकारला विनंती आहे की मी ते सगळं बघितलं, त्या समितीत कोण कोण आहे, काय काय आहे, त्याचा GR पण आता माझ्यापाशी आहे की त्याच्यामध्ये कोण कोण घेतलं, पण त्याच्यामध्ये सहकार क्षेत्राला डावललंय. अध्यक्ष महोदय, 2-3 क्षेत्राला सरकारने याच्यामध्ये डावललंय. खरं तर सहकाराची ताकद महाराष्ट्रामुळे देशाला कळली. पंडित जवाहरलाल नेहरू, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, धनंजयराव गाडगे, वसंतदादा पाटील यांनी स्वातंत्र्यानंतर सहकाराला खूप महत्व दिलं आणि ही चळवळ भारतभर पसरली. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या समितीमध्ये वेगवेगळे तज्ज्ञ आहेत, परंतु सहकारातला एकाही तज्ज्ञाचा समावेश नाही. मग सहकार क्षेत्र ह्या सरकारला महत्वाचं वाटत नाही का? अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्राला प्रतिनिधित्व आणखी मिळालं पाहिजे, कारण करोनाच्या काळामध्ये मी ह्या राज्याचा अर्थमंत्री होतो. त्यावेळेस मी बघितलं आपला GDP सांभाळण्याचं काम हे कृषी विभागाने शेतकरी वर्गाने केलं. राज्यातला GDPचा मोठा वाटा कृषी आणि संलग्न क्षेत्राचा आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कृषीवर आधारित आहे. कृषी क्षेत्राच्या एका तज्ज्ञाचा समावेश आपण केला आणि ते जर झालं तर कृषी क्षेत्राचा समावेश काउन्सिलमध्ये केला पाहिजे. ऊर्जा आणि कामगार क्षेत्राला अध्यक्ष महोदय वगळलंय. जसं कृषी सहकार ऊर्जा कामगार क्षेत्राला कमी महत्व देणार असाल तर $1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं स्वप्न पूर्ण होईल का याचा विचार सरकारने निश्चितपणे करावा. आणि काउन्सिल निर्माण केलेलं आहे, ठीक आहे, पण कृषी सहकार कामगार आणि ऊर्जा क्षेत्रातील तज्ज्ञांचा या काउन्सिलमध्ये समावेश करावा, अशा प्रकारची मागणी देखील त्या चर्चेच्या निमित्तानं मी सरकारला निश्चितपणे करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मुंबई नागपूर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, त्याच्यामध्ये आमच्या सरकारमध्ये असताना पण एकनाथराव शिंदे साहेब त्याच्यात लक्ष घालत होते, आम्ही सर्वतोपरी सहकार्य करत होतो. शिंदे साहेब, आपण उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये असताना 8,025 कोटी रुपये त्या समृद्धी महामार्गाला दिले. ज्या वेळेस पैसे मागितले त्यावेळेस पैसे दिले. चांगला मार्ग होत असेल तर आपल्या राज्यामध्ये डेव्हलपमेंट झालीच पाहिजे, त्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु आणखीन काही त्याच्यामध्ये गोष्टी केल्या पाहिजे. या महामार्गावर वाहतुकीचा सुरक्षेचा फार मोठा प्रश्न आहे. अनेक अपघात आजपर्यंत झालेले आहेत. याबाबत देखील तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे. तसंच समृद्धी महामार्गाचं विस्तारीकरण नागपूर ते भंडारा गोंदिया आणि नागपूर ते गडचिरोली करण्याचं नियोजन हेही त्या काळामध्ये आम्ही म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार असतानाच आम्ही लोकांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. नांदेड, हिंगोली, परभणी, जालना या जिल्ह्यांना जोडणारा नांदेड ते जालना ह्या 200 मीटर लांबीचा 7,000 कोटी अंदाजित रकमेच्या द्रुतगती जोडमार्गाचं नवीन काम हाती घेण्याचा निर्णय आता इथं अशोक चव्हाण साहेब नाही आहेत, परंतु एका मिटिंगला शिंदे साहेब तुम्हाला आठवत असेल की आपण सगळेजण वरच्यावर बसलो होतो, त्यावेळेस ती मागणी आली आणि तुम्ही पण त्या खात्याचे मंत्री या नात्याने म्हटला सरकारने जर मला सांगितलं तर आम्ही तो नांदेड, हिंगोली, परभणी, जालना हा पण भाग त्याला जोडू आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याला ह्याचा फायदा होईल अशाही पद्धतीनं ह्या कामामध्ये आम्ही त्यावेळेस मदत केलेली आहे. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवाराच्या बद्दल पण सांगितलं, अभिभाषणात त्याचा उल्लेख आहे. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की जलयुक्त शिवार अभियानाचा आग्रह सोडा, त्यावर खर्च करण्यापेक्षा एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रम सुरू करा. अखर्चित निधीची तरतूद केंद्र सरकारकडनं करून घ्या आणि राज्याने त्यात भर घालून तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राज्यात राबवा अशी आमची विनंती आहे. तुम्हाला राबवायचा नाही राबवायचा शेवटी तुमचा अधिकार. अध्यक्ष महोदय, मराठा समाजातल्या देखील विविध कल्याणकारी योजनांच्या संदर्भामध्ये अभिभाषणामध्ये उल्लेख करण्यात आला, परंतु त्याबद्दल अजूनही नुसतं मराठा, OBC असेल, मराठा असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, अशा वेगवेगळ्या बांधवांच्या आरक्षणाच्या संदर्भातल्या मागण्या आहेत
त्याही संदर्भामध्ये स्वतः आमच्या काळात जी कमिटी होती त्या कमिटीवर एकनाथराव शिंदे साहेब देखील होते, त्याच्यामुळं त्यांना या गोष्टीची सगळी माहिती आहे. तर हा जो काही मराठा आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, पण निवड झालेल्या मराठा उमेदवारांमुळे मॅटच्या निर्णयावर प्रश्न उभा राहिलेला आहे, त्या संदर्भामध्ये देखील मार्ग काढला पाहिजे. काही प्रमाणामध्ये काढला, त्याचा उल्लेख डॉक्टर कुटे आपण भाषणात केला. नैसर्गिक आपत्तीच्या बद्दल खरं आजच चर्चा झाली आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी 31 मार्च 2023 इथपर्यंत ते सगळे पैसे मिळणार असं स्वतः सभागृहाला सांगितले. त्याच्यामुळे त्या खोलात मी काही जात नाही. किल्ल्याचं जतन आणि संवर्धन करण्याला प्राधान्य. अध्यक्ष महोदय, त्या संदर्भामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की आग्र्याच्या बद्दल मगाशी बोलत असताना अतुलजी का सन्माननीय डॉक्टर साहेब बोलले, मला आता लक्षात नाही, पण दोघांपैकी बहुतेक अतुलजी सन्माननीय सदस्य बोलले. अध्यक्ष महोदय, आग्र्याचा ऐतिहासिक लाल किल्ल्यात यापूर्वी आगा खान पुरस्कार सोहळा झाला, अदनान सामी कॉन्सर्ट झाली. या कार्यक्रमाला केंद्रीय पुरातत्व विभागाने मंजुरी दिली होती. अध्यक्ष महोदय, आग्र्याचा किल्ला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा जवळचा संबंध आहे, उभ्या भारताला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे काय आपल्या महाराष्ट्राचेच नाही तर देशाचे आदर्श आहेत. हेही अनेकदा आपण पंतप्रधान वेगवेगळे मान्यवर ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. आजपर्यंत जे जे पंतप्रधान झाले त्या सगळ्यांच्याच तोंडून. त्यामुळे लाल किल्ल्यात शिवजयंती निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमाला परवानगी द्यावी अशी विनंती अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान केंद्रने केंद्र सरकारला केली. नोव्हेंबर 2022 मध्ये ते केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत होते. या वर्षी लाल किल्ल्यात शिवजयंती साजरी झाली याबद्दल सर्वांना अभिमान आहे. परंतु RR पाटील फाउंडेशनचे अनेक संघटनांनी, मला वाटतं विकास पाटील, विनोद पाटीलनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला होता आणि इतर पण संघटनांनी घेतलेला होता. यासाठी त्यांचं मी विशेष अभिनंदन करीन, विनोदचं आणि इतरांचं. परंतु एक दुःख आहे, सरकारने या कार्यक्रमाला स्वतःहून परवानगी दिली असती तर अधिक चांगलं झालं असतं. अध्यक्ष महोदय, माझी माहिती खरी आहे असं मी मानतो. यामध्ये सरकारने अनमुठी भूमिका घेतली आणि शेवटी फाउंडेशनला न्यायालयात जाऊन मान्यता आणावी लागलेली आहे आणि तशा प्रकारच्या बातम्या पण माझ्याकडे आहेत. त्याबद्दल सरकारने वस्तुस्थिती काय ती सांगावी. झालंय, सुरुवात ती चांगली झाली, इथून पुढं ते सातत्य टिकावं आणि दरवर्षी तशा पद्धतीनं ते व्हावं. अध्यक्ष महोदय, महादुर्ग महोत्सव छत्रपतींच्या संदर्भामध्ये तो पण यंदा झाला, परंतु पहिल्यांदा कमिटी मिनिमम लोकांची केली गेली. अध्यक्ष महोदय, त्याच्याऐवजी तिथले कुणी असू द्यात, आमदार खासदार या सगळ्यांना घेऊन कमिटी करायला पाहिजे होती. नंतर मात्र आदेश काढले गेले. माझं एवढंच सरकारला म्हणणं आहे की बऱ्याचदा एक आदेश निघतो आणि नंतर त्यांना कळतं की ह्याच्यात आपल्या काही गोष्टी राहिल्या आणि मग पुन्हा दुसरा आदेश निघतो. त्यापेक्षा विचारपूर्वक जर पहिलीच आदेश चांगला निघाला तर जास्त चांगलं होईल. अध्यक्ष महोदय, दुसरं एक, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला आता 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असतो. 75 वर्ष पूर्ण झाली. खरं तर मराठवाडा मुक्ती संग्रामाला जाज्वल्य इतिहास आहे. स्वातंत्र्यानंतर लढा देऊन निजामशाहीतून मराठवाडा मुक्त झाला. अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये 8 जिल्ह्यामध्ये तर कार्यक्रम व्हावाच अशी मागणी आम्ही सरकारला केली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना केली. त्यांनी कामकाज सल्लागार समितीमध्ये सांगितलं की आपण करू. आता त्याच्याबद्दलचा उल्लेख अभिभाषणामध्ये आलेला आहे. आमचं सरकार असताना आम्ही त्यांना सुरुवातीला 75 कोटी रुपये ठेवलेले होते. त्याच्यामध्ये जो काही खर्च लागेल तो त्या ठिकाणी घ्यावा का उपलब्ध करावा. परंतु एकंदरीत मुख्य कार्यक्रम आयोजित करण्यात आता सरकारने मागं जे काही दुर्लक्ष केलं ते दुर्लक्ष न करता राहिलेल्या दिवसामध्ये अतिशय चांगला दिमागदार कार्यक्रम करावा. त्याच्या संदर्भात 8 जिल्ह्यामध्ये देखील व्हावा आणि इतर पण वेगवेगळ्या भागामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम याला 75 वर्ष झाली, त्यावेळेसचा इतिहास, त्यावेळेसची माहिती ही इतरांना पण नवीन पिढीला देण्याचं काम झालं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाकरता इमारत आणि तर्कतीर्थ लक्ष्मणराव शास्त्री जोशी यांचे स्मारक उभारण्याचा निर्णय या पद्धतीनं त्याच्यामध्ये अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा केला. ते सगळं झालं. परंतु अध्यक्ष महोदय, यामध्ये
खरोखरीच आम्हाला एका गोष्टीची खंत आहे की अजून गेले 8 वर्षापासून केंद्रात भाजप सरकार आहे, राज्यामधलं 2.5 वर्ष आमची सर सोडली तर 6 वर्ष भाजप सरकार इथं आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा. शेलार साहेब, आपण पण शेवटच्या भागात शालेय शिक्षण मंत्री होता, तुम्ही पण त्या काळामध्ये प्रयत्न केलेला होता, त्याचा उल्लेख आज तुम्ही केलेला होता. परंतु याबाबतचा परिपूर्ण प्रस्ताव केंद्र सरकारकडे अनेक वर्षात धूळ खात पडलेला आहे. तरी केंद्र सरकारकडनं जाणीवपूर्वक वेळ काढूपणा केला जातो का काय कळायला मार्ग नाही. याकरता खरोखरीच महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत. माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना आग्रह आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्याच्या करता आपण पुढाकार घ्यावा. तुमच्या कारकिर्दीमध्ये ते झालं तर इतिहासात त्याची नोंद होणार आहे आणि त्याच्यामुळं त्याकडं आपण अधिकचं लक्ष द्यावं. विश्व मराठी संमेलन ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, या राज्यात पहिल्यांदा सरकारच्या वतीनं विश्व मराठी संमेलन आयोजित करण्याचा घाट जानेवारी महिन्यामध्ये घातला गेला. वास्तविक अशा प्रकारचे कार्यक्रम सरकार न करता अध्यक्ष महोदय, माझ्या मते हे सरकारचं काम नाही. मराठी भाषा साहित्य यासाठी कार्य करणाऱ्या संस्थांना बळ देणं हे सरकारचं काम आहे. पण काही कारणांनी मराठीसाठी आम्ही काही करतोय हे दाखवण्याचा काही उद्देश होता का हे मला समजायला मार्ग नाही. परंतु साहित्यकांचं आणि मराठी लोकांचं पण मत असं होतं की ह्याच्यातून त्यांना ही सगळी जबाबदारी द्यावी. जागतिक मराठी अकादमी ही संस्था अनेक वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेकडून दरवर्षी राज्यात विश्व मराठी संमेलन आयोजित केलं जातं. सरकारला एवढी इच्छा होती तर जागतिक मराठी अकादमी मदत करायला हवी होती आणि हा कार्यक्रम झाला असता तर खूप चांगलं झालं असतं. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये एक गोष्ट सरकारने विचार केला पाहिजे. डॉक्टर राजा दीक्षितांनी का राजीनामा दिला, डॉक्टर सदानंद मोरे साहेबांनी का राजीनामा दिला, कुणामुळे दिला. ह्या पत्रामध्ये राजा दीक्षितांचं पत्र अध्यक्ष महोदय माझ्याकडे आहे आणि त्या पत्रामध्ये फार गंभीर अशा प्रकारचं त्यांनी काही त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. या पत्रात अतिशय गंभीर स्वरूपाचं तुमचं सरकार सरसळ साहित्य विश्वात हस्तक्षेप करीत आहे, त्यामुळे पुरस्कार मागे घेतले जात आहेत. समितीचे अध्यक्ष राजीनामा देत आहे, तुम्ही मनधरणी केली तरी त्यांनी राजीनामा मागे घेतला नाही. एवढा पुरता हा विषय मर्यादित नाही. या निमित्तानं खरं तर माझं सरकारला सांगणं आहे, मुंबईत पार पडलेल्या विश्व मराठी संमेलन नियोजन करताना मराठी भाषेशी संबंधित असलेल्या महत्वाच्या संस्थांना सरकारने विश्वासात का घेतलं नाही. दोन्ही मंडळाच्या कामात सरकारने हस्तक्षेप करीत होते अशा दोन्ही साहित्यिकांनी आरोप केलाय. त्याबाबत सरकारचा खुलासा काय. साहित्य संस्कृती मंडळाने जाहीर केलेला अनुवादाचा पुरस्कार मागे का घेतला गेला. प्रशासकीय आणि वित्तीय अडवणूक सरकारकडनं का केली गेली. जागतिक मराठी अकादमी दरवर्षी विश्व मराठी संमेलन आयोजित करीत असताना सरकारी कामकाजात भाग नसताना सरकारकडून विश्व मराठी संमेलन भरवण्यामागचा उद्देश काय, ह्याबद्दलची पण माहिती अध्यक्ष महोदय या निमित्तानं राज्याला मिळाली पाहिजे. भाषा सल्लागार समितीचं पण काम अध्यक्ष महोदय सध्या ठप्प आहे. मराठी भाषेचं, साहित्याचं, संस्कृतीचं, परंपरेचं रक्षण करण्याची जबाबदारी राज्य सरकारची, पण महाराष्ट्रात मराठी भाषेच्या एका समितीला अपंग करून तुमचं सरकार मराठी भाषेचं नुकसान करत आहे असं आमचं सांगणं आहे. त्याबद्दल पण त्यांनी विचार करावा. अध्यक्ष महोदय, ह्यालाच जोडून मला राज्याचे मुख्यमंत्री इथं आहेत, मला त्यांना सांगायचंय मराठी भाषा भवन ह्याचा खूप चांगल्या प्रकारचा प्लॅन तयार केलेला होता. मागच्या मुख्यमंत्र्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी त्याचं भूमिपूजन पण केलेलं होतं. जवळपास वर्क ऑर्डर देणं आता बाकी आहे. आणि असं असताना एक साऊथ मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हला अतिशय देखणी अशा प्रकारची, मला वाटतं PK दास हे आर्किटेक्ट आहे, त्यांनी तो प्लॅन केला. आम्ही अनेकांनाचे प्लॅन घेतले होते पण तो प्लॅन केलेला आहे आणि त्याचं काम मात्र सुरू झालेलं नाही. त्याचं वर्क ऑर्डर द्यायचं का थांबलंय ते सरकारने जर सांगितलं तर जास्त बरं होईल आणि ते काम लवकर मराठी भाषा भवनचं सुरू करावं. अध्यक्ष महोदय, हिंदी ही राष्ट्रभाषा ही कधीपासून झाली. मी मगाशी जे सांगितलं की हे सरकार कधी कधी न मागचा पुढचा विचार करता GR काढतं. आता 16 जानेवारी 2023चा GR प्रस्तावना हिंदी ही राष्ट्रभाषा असल्यामुळं. अध्यक्ष महोदय, हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, मागणी आहे परंतु हिंदी ही राष्ट्रभाषा झालेली नाही आणि मग नंतर पुन्हा GR बदलण्याचं काम झालं. वास्तविक हे काही सरकार झोपेत काम करतं का
ह्याचा पुन्हा एक नमुना आहे. कोणत्याही भाषेला कमी लेखण्याचा माझा अजिबात उद्देश नाही. फक्त या सरकारमध्ये कसा सावळा गोंधळ चाललाय, कसे एक GR निघतात आणि पुन्हा काही दिवसांनी दुसरे, ही बेफिकिरी मला या निमित्तानं दाखवायची. आणि पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाने 16 जानेवारीला महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्यिक अकादमीची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. याबाबत जो शासन निर्णय झाला त्यात त्या राष्ट्रभाषेचा उल्लेख झालेला आहे आणि नंतर तो वगळला, हा भाग वेगळा. पण असं होता कामा नये. मराठी भाषा धोरणाचा उल्लेख या अभिभाषणामध्ये कुठेही केला गेलेला नाहीये. तर त्याच्यामध्ये पहिल्या राज्यपालांच्या अभिभाषणात मराठी भाषा धोरणाचा उल्लेख असेल असं वाटलं होतं, परंतु तो दुर्दैवाने झाला नाही. अध्यक्ष महोदय, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगरच्या बद्दल अतुलजींनी मगाशी सांगितलं सन्माननीय सदस्यांनी हे सगळं. परंतु अतुलजी, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, आम्ही शेवटची जी कॅबिनेट केली त्या कॅबिनेटमध्ये धाराशिव म्हणजे उस्मानाबादला धाराशिव नाव द्यायचं आणि आपल्या औरंगाबादला संभाजीनगराचं नाव द्यायचं. खरं तर ही मागणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची ही उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. ती आमच्याही सरकारच्या काळात शेवटच्या कॅबिनेटमध्ये केली. नंतर एकनाथराव शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून चार्ज घेतल्यानंतर त्यांच्या पण पहिल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी तशा पद्धतीनं हो, मी कुठं नाही म्हणतो, मी तेच सांगितलं. तुम्ही होय साहेब, अहो झाला साहेब, 3-3दा ठराव झाला, तेव्हा झाला, नंतर झाला, परंतु तिसऱ्यांदा इजा बिजा तिजा झाल्यावर ते झालं. हे तर मान्य केलं पाहिजे. त्याच्याबद्दल दुमत असायचं काय, जे झालं ते झालं. हा त्याच्या जाऊ साहेबांना जाऊ दे तुम्ही. होय मान्य आहे. हे तुमच्या काकांना इथं बसवा. दादा बोला. अध्यक्ष महोदय, माझं एवढंच सरकारला सांगणं आहे की ह्या दोन्ही शहरांचा धनंजय काका. अध्यक्ष महोदय, या दोन्ही शहरांची नावं बदलली याबद्दल आनंद आहे. आता काढलेलं नोटिफिकेशन हे केवळ शहरापुरतं आहे. मला हे सभागृहाच्या सन्मान्य गिरीशजी तुमच्या लक्षात आणून द्यायचं, हे नोटिफिकेशन जे मी वाचलंय ते फक्त शहरांचं आहे. त्याच्यामध्ये सिटीचा उल्लेख केलाय, डिस्ट्रिक्ट मात्र औरंगाबादच त्याच्यात लिहिलंय. जे केंद्राचं नोटिफिकेशन निघालंय तिकडं डिस्ट्रिक्ट मात्र उस्मानाबादच केलंय. अरे डॉक्टर साहेब, बदल ते आपल्या राज्याच्या GADने केला, त्यांना अधिकार नाहीये, अधिकार केंद्राला आहे. ते केंद्राकडनं करून घेतलं पाहिजे. उगीच काहीतरी पानं तोंडाला पुसू नका. जे खरं आहे ते खरं आहे. हा वर्ण करून आणा, आम्हाला मान्य आहे, आम्ही फक्त हे करतो. तसंच ते करून आणताना शहराचं नाव जसं छत्रपती संभाजीनगर केलेलं आहे तसं औरंगाबाद विमानतळाचं नाव छत्रपती संभाजीनगर विमानतळ करण्याचा निर्णय देखील आपण त्याची कार्यवाही करावी अशी माझी विनंती आहे. दुसरं एक मला तुम्हाला तुमचं अभिनंदन करायचं. मी आज तुमच्या पुरवणी मागण्यात का कशा तयार होत्या? व्हाईट बुक मध्ये. अध्यक्ष महोदय, व्हाईट बुक मध्ये त्याच्याबद्दल एवढा ओहापोह झाला, एवढं मला वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रोल करण्याचा प्रयत्न दुर्दैवाने काही लोकांनी केला. परंतु हे व्हाईट बुक आपल्या गिरीशजी, आपल्या सरकारचं, आपण त्याच्यात खर्चाचं पूरक विवरण 2022-23 ह्याच्यामध्ये पाद नंबर 59 स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान स्थळ मौजे तुळापूर तालुका हवेली समाधी स्थळ स्मारक वडू बुद्रुक आराखडा तयार करण्याच्या करता स्वराज्य रक्षक धनंजय मुंडेंचे अंकल तोंडावरचं काढा. अध्यक्ष अरे तसं नाही. माझं म्हणणं की ते स्वराज्य रक्षकामध्ये डॉक्टर साहेब सगळेच येतं. स्वराज्य पण येतं, रक्षण पण येतं, धर्म पण येतो, सगळ्याच गोष्टी येतात. म्हणून आम्ही म्हणलं, बाकी काय आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांना तेवढ्या पुरतं मर्यादित करू नका. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली, ती स्थापना केल्यानंतर जे स्वराज्य निर्माण झालं त्या स्वराज्याचे एकही लढाई न हरता
त्यांनी त्याचं रक्षण केलं. ही गोष्ट निर्वार सत्य आहे. धर्माचं पाहणं आहे, मी ते म्हणत नाही, म्हणून आम्ही सर्व अध्यक्ष महोदय महागाई रोखण्यासाठी सरकारकडे कोणती उपाययोजना नाही. वास्तविक महागाई रोखण्याच्या बद्दल ह्याच्यामध्ये काही उल्लेख व्हायला पाहिजे होता. किती मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी, महागाई वाढली आणि तुमच्या लक्षात आलं असेल की जनता त्याच्यातनं होरपळती, म्हणूनच 5 विधान परिषदेमध्ये 4 ठिकाणी तुमचा पराभव झाला. अध्यक्ष महोदय, ऐनवेळी खासदारांची बैठक, हे एक ऐनवेळीच तुम्ही घेता. खासदारांची बैठक 8 दिवस आधी, गिरीशजी सन्माननीय मंत्री महोदय, 8 दिवस आधी घेतली पाहिजे, म्हणजे त्यांना तिथं तयारी करता येतं, तिथं मांडता येतात. कारण आम्ही पण खासदार होतो, पृथ्वीराज चव्हाण साहेब पण खासदार होते, त्याच्यामुळं थोडीशी माहिती आधी दिली तर त्याचा उपयोग होतो. नुसतं काही साध्यच करायचं नाही, नुसतीच बैठक घ्यायची असे रेकॉर्डवर आणायचं. शिंदे साहेबांनी देखील बैठक घेतली, पण अधिवेशनाचा 1 दिवस अगोदर ही बैठक तुम्ही मुंबईला घेतली. अर्धे अधिक खासदार दिल्लीतच होते. काय साध्य झालं या बैठकीतनं? असं करू नका. करायचं तर त्याचा काहीतरी आउटपुट निघालं पाहिजे. विस्तार का लांबवत आहात त्याचं आता मी काढत नाही, कारण ते विस्तार लांबतोच. कुणाचा पायपोस कुणाला नाहीये, अशाही प्रकारची वक्तव्य तुमची सगळी ऐकल्यानंतर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा एक गंभीर माझा आरोप आहे तुमच्यावर. काय झालं, मुख्यमंत्री मंत्र्यांनी शेरा नोंदवला तरी छाननीनंतरच कार्यवाही करावी. मंत्री महोदय, 10 जानेवारी 2023 सामान्य प्रशासनाने पत्र दिलंय. आम्ही पण उपमुख्यमंत्री म्हणून काम केलंय, त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलंय, बरेच जणांनी मंत्री म्हणून काम केलेलं आहे. एक अजब हा आदेश आहे या सरकारने काढला. हा आदेश सरकारला का काढावा लागला हे अजून देखील कुणाला कळलेलं नाही. आपली जबाबदारी अधिकाऱ्यांच्यावर ढकलण्याची वृत्ती आहे का, असे अनेक प्रश्न जनतेच्या मनामध्ये आलेले आहेत. अशी काही प्रकरणं आहेत की मंत्री अडचणीत येण्याची शक्यता, यातून पळवाट काढण्यासाठी सरकारने हा आदेश काढला का? आदेशामध्ये काय त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्र्यांच्या कार्यालयाकडून शेऱ्यासह प्राप्त होणारे अर्ज, निवेदन यांची नियम, अधिनियम, शासन निर्णय आणि परिपत्रकातील तरतुदीनुसार गुणवत्तापूर्ण तपासणी करून त्याचा परिणामकारक निपटारा करावा आणि त्यात कोणत्याही त्रुटी राहू नयेत. हे कुणी बघायचं? त्यांनी, बरं का. याची दक्षता घेण्याच्या सर्व सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. ज्या अर्ज किंवा निवेदनावरील आदेश, शेरे, कायदे, नियम किंवा शासन निर्णयात बसणारे असतील ते मान्य करावेत. मात्र ते नियमात बसणारे नसतील तर विनंती मान्य करता येणार नसल्याची खात्री झाल्यावर संबंधित मुख्यमंत्री मंत्र्यांच्या निदर्शनास आणावी आणि त्यानंतर संबंधितांनी मान्यता दिल्यास तसा निर्णय घ्यावा. मात्र कोणत्याही परिस्थितीत निवेदनावरील मंत्र्यांचा शेरा हा अंतिम निर्णय समजण्यात येऊ नये असे आदेशात म्हणले. अरे बघ, कशाला मंत्री म्हणून तिथं बसताय? त्याच्यामध्ये तुमचा आदेश तो फायनल आदेश. आपणच आदेश देताना, आपण पण मंत्री होता, डॉक्टर कुंटे, शेलार साहेब पण होते. ही कुठली पद्धत? डॉक्टर गावित साहेब, तुम्ही आदेश देताना 10 विचार करून आदेश द्या, नाहीतर काही बाबतीमध्ये योग्य ती कार्यवाही करावी असाही आदेश देता येतो. परंतु ज्याच्यातनं तुम्हाला कामच करून पाहिजे, तुम्हाला 40 आमदारांना खुशच ठेवायचंय, त्यावेळेस पॉझिटिव्ह रिमार्क मारला पाहिजे ना. तुम्ही एकीकडे त्यांना खुश ठेवण्याकरता रिमार्क वेगळा मारणार आणि आदेश असा काढणार आणि सगळं सचिव लोकांच्यावर, प्रधान सचिवांवर, अप्पर मुख्य सचिवांच्यावर ढकलून देणार. हे बरोबर नाही. हे अशा प्रकारचे आदेश सरकारला का काढावे लागतात याचा खुलासा सरकारने केला पाहिजे. उलट तुम्ही आमच्याकडे यायचा त्यावेळेस आम्ही आदेश दिल्यानंतर आम्ही पॉझिटिव्ह आदेश दिला की तुम्ही म्हणायचं आता काम झालं पाहिजे, कारण पॉझिटिव्ह आदेश आहे. पण हे उलटच झालं. पुन्हा तपासणी करतात ज्यांच्याकडे, तुमच्या हाताखाली जे काम करतात त्यांच्याकडे तपासायला पाठवता. हे कुठला कारभार? याचं उत्तर आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, शासकीय जाहिराती, मी परवा बोललो, 50 कोटीच्या शासकीय जाहिराती 6 महिन्यात दिल्या. 17 कोटीहून अधिक रक्कम महानगरपालिकेच्या जाहिरातीमध्ये खर्च केली. आणि जाहिरात बघा अध्यक्ष महोदय, जाहिरात तेव्हा का, आता इथं शिंदे साहेबांचा फोटो आहे. वर्तमान सरकार, भविष्यात आकार, योजना दमदार, जनतेचे हे सरकार. आणि इतकी दळभद्री बस आहे, सगळ्या काचा फुटल्या. नीट बघा, काचा फुटल्यात, इथली काच तुटली, इथली काच फुटली, तिथं नीट काही काच राहिलीच नाही.
अरे कशाला असले धंदे करता? जाहिरातबाजी असली एक मिनिट, असली दळभद्री बस. अरे काय रे, किमान डोकी तरी चालवा. चांगली नवी कोरी बस असती आणि त्याच्यात ती आता हे हसतायत जोरात, मग हे बस बघून हसतायत का? बघा मी कसली बस लोकांना दिली, असा अर्थ निघतो. जसं पेट्रोल भरायला आम्ही जायचो तेव्हा तिथं मोदी साहेबांना बघायचो, मग मोदी साहेब आम्हाला पेट्रोल, तेव्हा आमच्या मनात यायचं की काय भाव वाढले ते बघायला, तसं हे आहे का? अहो पण मग त्याच्यावर जाहिरात का दिली? सागर हो का, यांनी तर दुसरी जाहिरात आणली हो का. आता ही जाहिरात, होय मी होणार लखपती. आता लखपती ज्यांना करायचंय ते राहिले बाजूला, आणि ह्याच्यात उपमुख्यमंत्रीच मोठेच्या मोठे दिसतात, बाकी कुठेच दिसत नाही. त्याच्यात शिंदे साहेब एवढेसे दिसतात, मोदी साहेब एवढेसे दिसतात, पण त्यांच्या पाचपट मोठे मी म्हणत नाही, दर्यापूरच्या आमदारांनी मला दाखवलं. ही वस्तुस्थिती, ही अवस्था. जाहिरातबाजी करताना आशिष शेलार साहेब तुम्हाला मंत्री करत नाही, किमान हे तरी नजरेखाली घालत चाललं बाबा कसं आहे काय चाललंय. तुम्हाला अजून मुंबईचा पण अधिकार, खरं कुंटे साहेब सॉरी कुठे डॉक्टर, त्यांना मुंबईचा अधिकार द्या, बरंच काही ते करतील, पण तेही अधिकार त्यांना देत नाही, कुठलंच काही देत नाही. काय नाही दिले, काय माहिती आहे. आता आम्ही माग बघितलंय कुणाला, पंकजा मुंडेताईंना काय अधिकार दिला, खडसेंना काय अधिकार दिला, विनोद तावडेंना काय अधिकार दिला, बावनकुळेला काय अधिकार दिला, मुनगंटीवारांना काय अधिकार दिला, सगळं आपण बघितलंय. झाकली मुठ 1.25 लाखाची गपस. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं हे सगळा कारभार चाललेला आहे. आता गुन्हेगारांच्या मध्ये पोलिसांच्या म्हणजे नव्हे तर पोलिसांची दहशत ते राहत, असे वेगवेगळे अध्यक्ष महोदय मुद्दे आहेत. मी आता थांबवतो अध्यक्ष महोदय. शेवट माझं एवढंच आहे की ही अपेक्षा होती की राज्यापुढं गंभीर प्रश्नांचा आणि उपाययोजनांचा उल्लेख अभिभाषणामध्ये राज्यपाल महोदयांच्या येईल. अनेक महत्वाच्या प्रश्नांचा या सरकारला विसर पडलाय. अनेक विषय सरकारने जाणीवपूर्वक टाळलेले आहेत. अत्यंत हुशार म्हणून पाठ थोपटून घेणारा विद्यार्थी अंतिम परीक्षेत नापास होतो, तशी या सरकारची अवस्था आहे. या सरकारने 8 महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय अनेक घोषणा केल्या, पण राज्यपाल महोदयांचं माझं झाल्यावर माझं 4 ओळी राहिल्या. राज्य अभिभाषण ज्यावेळेस समोर आलं त्यावेळेस या सरकारला कोणतंही विजन नाही असं त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे अध्यक्ष महोदय. तसंच तळागाळातला शेतकरी, शेतमजूर, गरीब लोकांशी या सरकारला देणं घेणं नाही. महागाईवर चकार शब्द या अभिभाषणामध्ये नाही. राज्यात महिला आमदारांवर हल्ला होतो, सामान्य महिलांवर अत्याचार होत आहेत, पण महिलांविषयी या सरकारकडे कुठं ठोस धोरण नाही. दिवसा ढवळ्या पत्रकारांची बंधूंची हत्या होती, आमदारांना धमक्या दिल्या जातात, त्याही बद्दल कुठं काही उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात आलेला नाही. कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्याची सरकारची मानसिकता दिसत नाही. भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरुद्ध चौकशी करण्याची या सरकारची इच्छाशक्ती नाही. शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना त्याला मदतीचा हात देण्याची सरकारची तयारी नाही. कोरोनानंतर आर्थिक स्थिती आता कुठं रुळावर येत असताना मंत्री खाण्यापिण्यावर उधळपट्टी करतायत, अशा पद्धतीची परिस्थिती. आणि आम्हाला मगाशी जे सांगितलं की नाफेडमध्ये दिलेली माहिती ही मला प्रामाणिकपणे सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचे की मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली माहिती ही मागील वर्षाची होती. आता नाफेडनी कांदा खरेदी सुरू केलेली नाही. हे सगळं वस्तुस्थिती आहे. ह्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला काही मुख्यमंत्र्यांविरुद्ध हक्कभंग आणायचा नाही. उपमुख्यमंत्री महोदयांनी सातत्याने मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. यापूर्वी देखील त्यांनी एकदा त्यांचा माईक काढून घेतला. तुमचं दोघांनी बघा, परंतु कांदा आम्हाला एवढंच सांगायचंय की चुकीचं रेकॉर्डवर राहू नये. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेली आकडेवारी सभागृहाच्या रेकॉर्डवर आलेली आहे, ती कृपया अध्यक्ष महोदय दुरुस्त करून घ्यावी. त्यामुळं मी या अभिभाषणावरील अभिनंदनाच्या प्रस्तावाला विरोध करतो आणि थांबतो. धन्यवाद. आपला क्रम चुकेल ना, आपला क्रम चुकेल. क्रम हा बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय अजितदादांचं मी फार आभार मानणार आहे, कारण त्यांनी आज महाराष्ट्राला एक नवीन काका दिलेले आहेत.
बऱ्याच पहिल्या काकांपासून काही लोकांना त्रास होतो, यांच्यापासून आम्हाला होऊ नये एवढीच दक्षता आपण घ्यावी, एवढी नम्र विनंती. सन्माननीय सदस्य यामिनी जाधव, एक ताई एक मिनिट बोला ना. महाराज, कुठल्याही अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात ही माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणानंतर चालू होते. आज पहिला दिवस आहे राज्यपाल महोदयांचं. काल या ठिकाणी अभिभाषण झालं. आज अभिभाषणावरती चर्चा झाली. सुरुवात माननीय अतुल भातखळकर साहेबांनी केली, अनुमोदन डॉक्टर कुटे साहेबांनी दिलं. त्याच्यानंतर स्वाभाविक आहे ही प्रथा परंपरा आहे आणि नियमाला धरून विधानमंडळाच्या विधानसभेच्या विरोधी पक्ष नेत्यांनी अभिभाषणावरती या ठिकाणी आपलं मत व्यक्त करणं. पण अध्यक्ष महाराज, इथं माननीय विरोधी पक्ष नेते बोलत असताना कमीत कमी ठीक आहे, मी समजू शकतो काही बैठका आहेत, काय आहेत, माननीय मुख्यमंत्री सभागृहात नाहीत, माननीय उपमुख्यमंत्री सभागृहात नाहीत आणि एकच मंत्री नंतर एक मिनिट ते काही असेल सांगून गेले आहे, सभागृहाला माहित नाही, पण आमच्या भावना तर आम्हाला व्यक्त करू द्या. अध्यक्ष महाराज एक मिनिट नंतर आत्ता गेले. अध्यक्ष महाराज, ज्या वेळेस अभिभाषणाला सुरुवात झाली त्यावेळेस फक्त एक कॅबिनेट मंत्री माननीय अंकलजी या ठिकाणी उपस्थित होते, बाकी कोणी नव्हतं. म्हणून अध्यक्ष महाराज, याच प्रथा परंपरा जर पुढे राहीत गेल्या तर या सभागृहाचं डेकोरम राहणार नाही. इकडून इकडं नेहमी होणारच राहणार आहे 20, 25, 50 वर्ष. पण अशी प्रथा परंपरा होऊ नये एवढीच माझी विनंती अध्यक्ष महाराज. म्हणून पॉइंट ऑफ प्रोसिजर या ठिकाणी उपस्थित केला. सरकारने नोंद घ्यावी. यामिनी जाधव, सरकारने ताई बोला. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी किंवा आभार मांडण्यासाठी आपण मला जी संधी दिलीत त्याबद्दल मी आभारी आहे. मला वाटतं आताच आपले विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलं होतं की आपलं बोलून झाल्यानंतर बाहेर जाऊ नये, लोकांचं ऐकावं, पण त्यांच्या बाजून पण तीच पुनरावृत्ती होती आहे. तर मला वाटतं ऐकलेलं बरं असतं ना. आपल्याकडनं जो माणूस सांगतोय, आपले विरोधी पक्ष नेता जे सांगतात ते आपल्या पक्षाने पण ऐकणं गरजेचं असतं किंवा महाविकास आघाडीने ऐकणं गरजेचं असतं. अध्यक्ष महोदय, मला कळत नाही की जागा बदलल्यावर भूमिका का बदलते. जागा बदलली की भूमिका बदलते, इकडून तिकडे गेलं की ती भूमिका बदलते. आणि नावडतीचं मीठ हे नेहमी आळणी असतं. जी नावडती बाई असते ना, तिने किती स्वयंपाक चांगला केला ना तरी ज्याला ती नावडती असते ना तो स्वयंपाक त्याला मनापासून आवडत असो खरं तर, पण तो खाताना आहे ना तो काय बोलतो, नाही मीठ कमीच आहे. आणि या पद्धतीनं म्हणजे मला वाटतं या अभिभाषणातले चांगले मुद्दे आपण जर बोललो असतो, कारण आपल्याला 1 महिन्याचं अधिवेशन आहे आणि या 1 महिन्याच्या अधिवेशनाच्या काळात बजेटवर आपण बोलणार आहोत, पुरवणी मागण्यावर बोलणार आहोत आणि या सगळ्या गोष्टी आपण ज्या अभिभाषणात नाही आल्या ते त्याच्यात आपण आणखीन आणू शकतो. पण याच्यामध्ये तेच मी म्हटलं की नावडतीचं मीठ कसं आळणी असतं आणि जागा बदलल्यावर भूमिका बदलतात. अध्यक्ष महोदय, सगळ्यात पहिल्यांदा मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचे आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार मानते की जे गाणं किंवा जे गीत लहानपणापासून प्रत्येकाने ऐकल्यानंतर या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं, मी महाराष्ट्रीयन माणसाचंच नाही म्हणत आहे, तर प्रत्येक माणसाचं पुरण येतं त्याला, ज्याच्या नसानसातून धमन्यातनं मी महाराष्ट्रीयन आहे, मी महाराष्ट्रात राहतो याची जाणीव निर्माण होते. त्याच्या कड्या कपाऱ्या किती भक्कम आहेत याची जाणीव होते. अशा या गीताला ज्यांनी राजा बडे गीतकार आहेत त्यांनी ते गीत लिहिलेलं आहे आणि माननीय शाहीर साबळे यांनी संगीतबद्ध केलेलं आहे आणि त्याचं गायनही त्यांनी केलेलं आहे. असा जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत जो दर्जा दिला गेला किंवा हे घोषित केलं गेलं याबद्दल या विधानसभेची सदस्य असलेली आणि या युतीतला एक सदस्य असल्याचा मला खूप अभिमान वाटतो. किंबहुना या गीताबरोबर राजा बडे आणि शाहीर साबळे यांचंही नाव, आधी त्यांचं नाव इतिहासात या गाण्यामुळे लिहिलं गेलेलं आहे, पण आज
राज्य शासनाच्या इतिहासामध्ये या दोघांची नावं नमूद झालेली आहेत, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. अध्यक्ष महोदय, कोविड नंतर अर्थव्यवस्था कोलमडली होती. हळूहळू कुठे ती वरती आणण्यासाठी 75,000 आपण नोकऱ्या म्हणजे सरकारी नोकऱ्या त्याची प्रक्रिया सुरू केली. आता मी ऐकलं सन्माननीय सदस्यांनी म्हटलं की गेले 6 महिने अशी कुठली मोठी प्रक्रिया चालू आहे. मला असं थोडं कोणतरी बाहेरचं बोलल्यासारखं वाटतंय, कारण बाहेर असं टीव्हीवर एक व्यक्तिमत्व आहे जे अशा पद्धतीने बोलतो. 6 महिने असं काहीतरी एक कोणतरी बोलल्यासारखं ते थोडंसं वाटलं मला. तर 6 महिने प्रक्रिया चालली, ठीक आहे. 75,000 नोकर भरत्या होत आहेत, प्रक्रियेला वेळ लागतो, छाननी आहे त्याच्या प्रायोरिटी बघितल्या जातात, त्याचे कॅपॅबिलिटी बघितले जाते, त्याचे क्रायटेरिया बघितले जातात. मग या प्रक्रिया ज्या 75,000 रिकाम्या नोकऱ्या होत्या त्या गेल्या 2.5 वर्षात भरल्या गेल्या नाहीत. मी या सरकारचा खूप इथे धन्यवाद मानते की किमान 75,000 ह्या नोकर भरत्यांची प्रक्रिया त्यांनी सुरू केली. अध्यक्ष महोदय, अनेक उपक्रम, अनेक योजना या 7-7.5 महिन्यामध्ये झाल्या, पण त्याचा उल्लेख इथे झाला नाही. आपण म्हणतो ना, एक गृहिणी शिकली की अख्खं घर शिकतं, पण त्याच पद्धतीनं एक गृहिणी जर सुदृढ असली तर अख्खं घर सुदृढ असतं. आपल्या युती सरकारने माता सुरक्षित तर घर सुरक्षित या अंतर्गत प्रत्येक गर्भवती महिला आणि माता यांच्या घराघरात जाऊन त्यांची तपासणी केली, वैद्यकीय तपासणी केली, आणि त्याच्यात काय आढळलं तर त्याच्यावर इलाज आपण केले, पण त्याचा उल्लेख झाला नाही. पण मी त्याचा उल्लेख करते आणि मला अभिमान आहे की ही योजना त्यांनी राबवली. त्याच्यानंतर स्वतंत्र सैनिक पती पत्नींची जी पेन्शन निवृत्ती वेतन असतं ते गेल्या अनेक वर्षापासून 10,000 होतं, आज ते दुप्पटीनं वाढवलेलं आहे 20,000, त्याचाही उल्लेख झाला नाही. अध्यक्ष महोदय, सीमावादामध्ये जे हुतात्मे झाले त्या हुतात्म्यांचं सुद्धा त्यांच्या वारसांना जे निवृत्त वेतन दिलं जात होतं तेही 10,000 होतं, तेही दुपटीनं झालं, त्याचाही उल्लेख झाला नाही. या पुढे जाऊन अध्यक्ष महोदय, आणीबाणीच्या लढ्यामध्ये ज्या व्यक्तींनी भाग घेतला होता, या सगळ्या मुद्द्यांचं भाषण मला वाटतं आपण बोलणार असाल तर आपल्याला वेळ मिळेल तेव्हा माझे मुद्दे खोडून टाकावे. सगळ्या मुद्द्यांचा भाषणामध्ये उल्लेख आहे ना, ताई पूर्ण करा. राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये सगळा उल्लेख. ताई आपण पूर्ण ना. आता मगाशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाला सांगून ते बाहेर गेले होते, तरी त्यांच्यावर टीका केली गेली ना. मग ती कशी गप्पपणे ऐकलीत? मग तुम्ही कदाचित मी ऐकली नसेल. माझा मुद्दा तुम्ही नंतर खोडून काढा. आपण ज्येष्ठ आहात, आपल्याला तो अधिकार आहे. दुसरी गोष्ट, आणीबाणीच्या काळामध्ये ज्यांनी त्या लढ्यामध्ये भाग घेतला त्यांची सन्मान करणारी योजना, त्याचा उल्लेख झाला नाहीये. ती पुन्हा सुरू झाली, बंद झालेली ती पुन्हा या 7 महिन्यात सुरू झाली, त्याचा उल्लेख झाला नाही. एक स्वतंत्र विभाग दिव्यांगांसाठी मंत्रालय बनलं आणि त्याचाही आपण कोणी सन्मान करत नाही आहोत. मी काय म्हणते, चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी दाखवा ना, त्याच्यात सुधारणा करू, पण चांगल्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत या अभिभाषणात आल्यात त्यांचाही उल्लेख होऊ दे. आणखीन आम्हाला त्याच्यातनं इन्स्पायर व्हायला होईल सरकारला आणि आणखीन चांगली कामं आम्ही करू. अध्यक्ष महोदय, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या माध्यमिक शिक्षक सेवक असतात, त्यांच्या मानधनामध्ये दुपटीपेक्षा अधिक वाढ झालेली आहे, त्याचाही उल्लेख झाला नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हल्ली तो उल्लेख फक्त हिंदू हृदय सम्राट सोडून शिवसेना प्रमुखच झाला होतो, पण आमच्याकडे आम्ही पद्धतच ठेवलेली आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आपला दवाखाना, या दवाखान्याच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना अनेक ज्या मेडिकल टेस्ट करायला लागतात, ज्या खर्चिक असतात, हजारो रुपये ज्याला घालवले जातात, त्या सगळ्या टेस्ट या आपल्या दवाखान्यामध्ये फ्री करून मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर त्याच्यातनं काय आढळलं तर आपली जी मोठी दवाखाने आहेत त्याच्यामध्ये त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाणार आहे, जेणेकरून लोकांना पावलावर दवाखाना उपलब्ध व्हाव्या, टेस्ट उपलब्ध व्हाव्या आणि
मोठी जी हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यावर जो भार येतो तो कमी व्हावा. तिथेही राजकारण. आपला दवाखाना, आपण आपला दवाखाना म्हटलंय, महाराष्ट्रातला आपला दवाखाना, माझा नाही म्हणत आहोत, पण त्याच्याही माझा, मी केलं, माझा असं चाललेलं आहे. आपला दवाखाना, अध्यक्ष महोदय मी कृपा करून आपल्याला हात जोडते, गोर गरीब जनता आपल्या महाराष्ट्रात राहते, त्या आपला दवाखान्याला आपला दवाखाना, आपला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना राहू दे, माझा दवाखाना कोणी करण्याचा प्रयत्न करू नये. अध्यक्ष महोदय, सन 2022-23 मध्ये या आर्थिक वर्षामध्ये 600 रोजगार मेळावे घेतले गेले किंवा घेणार आहेत या पूर्ण याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी शासनालाही विनंती करते की ज्या ज्या विभागामध्ये हे रोजगार मेळावे घेतले जातील तिथल्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन किंबहुना त्यांना त्या रोजगार मेळाव्याचं पूर्ण स्वरूप, जेणेकरून त्यांच्या विभागातल्या लोकांना ते अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन करू शकतील. जे त्या कॅटेगरीमध्ये जॉब देणाऱ्या कंपन्या येतात त्या कंपन्या कुठले जॉब ऑफर करणार आहेत किंवा कुठले जॉब देणार आहेत हे जर लोकप्रतिनिधींना कळलं तर ते आपल्या विभागात व्यवस्थितरित्या सांगून तिथे त्या रोजगार मेळाव्यात होणारी अतिरिक्त गर्दी टाळू शकतात. काय होतं, 2000 लोक आली आणि त्याच्यातल्या 500 लोकांना नोकऱ्या मिळाल्या की 1500 लोक नाराज होऊन जातात. तर तसं न होता लोकप्रतिनिधींना जर व्यवस्थितरित्या समजावून सांगितलं तर हा जो गैरसमज चाललेला असतो किंवा चुकीचा समज लोकांमध्ये जातो तो टाळता येईल. आणि याच्यामध्ये या रोजगार मेळाव्यामध्ये महाराष्ट्रीयन लोकांना आणि भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावं अशी मी मागणी करते. अध्यक्ष महोदय, समग्र एकच पिकाच्या पद्धतीमुळे काय होतंय की शेतमालाची बाजारामध्ये जी एकाच पद्धतीची आवक जास्त वाढलेली आहे आणि मग त्या शेत पिकाचा बाजारभाव कमी होतो, मूल्य त्याचं कमी होतं. व्यापाऱ्यांना सुद्धा कधी कधी कळत नाही, शेवटी व्यापारी सुद्धा एक माणूसच असतो, तोही त्याचा धंदा चालवायला किंवा त्याचं घर चालवायला बाजारात उतरलेला असतो. मग त्यांनाही कळत नाही की शेतकऱ्यांना आम्ही कसा भाव द्यायचा. मला असं वाटतं आपल्या याच्यामध्ये जो उल्लेख झालेला आहे की आयोजन केलेलं आहे की आपण शेतकऱ्यांचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे की एकाच शेतात समजा एक पीक बुडालं तर दुसऱ्या पिकातनं तो नुकसान भरपाई आपल्याला कशी कव्हर करता येईल याचा विचार केला जावा आणि हे आयोजन केलेलं आहे म्हणून मी सरकारचे धन्यवाद मानते. अध्यक्ष महोदय, मुंबई मेट्रो मार्ग 11 वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या 13 किलोमीटरच्या 2 उन्नत व 8 भुयारी स्थानकांना असलेल्या मुंबई हार्बरसाठी खऱ्या अर्थाने गेम चेंजर ठरणारा मार्ग करण्याचे निश्चित केल्याबद्दल मी या शासनाचे आभार मानते. अध्यक्ष महोदय, मी इथे आता ही बातमी आता सगळ्यांना माहिती झालेली आहे की हिंदू हृदय सम्राट जो समृद्धी मार्ग आणि या मार्गासाठी मी माननीय पंतप्रधान महोदयांचे, त्याच्यानंतर माननीय नितीन गडकरी साहेबांचे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचे आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार मानते की त्यांनी हा लोकार्पण सोहळा घेतला. आणि त्याचबरोबरीने सगळ्यात महत्वाचं याच्यात जर काय असेल तर या मार्गात ज्यांच्या जमिनी गेल्यात त्यांच्या सगळ्यांना वेळेत त्यांना जे देणं लागतं गव्हर्नमेंटकडनं ते द्यायला सुद्धा सुरुवात झाली आहे. ही सगळ्यात समृद्धी म्हणावी लागेल या समृद्ध मार्गातली. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये जो उल्लेख झालाय की राज्य पुरस्कृत राज्य ग्रामीण गृहनिर्माण योजना व प्रत्येकाच्या डोक्यावर छत या दोन्ही योजना एकत्रित करून जर सर्व वर्गातील महानगरपालिके क्षेत्रातील स्लम व चाळीवर जर लागू केली तर मला वाटतं बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, मी ते खूप आभार मानू इच्छिते की याच्यामध्ये या अभिभाषणामध्ये मुंबई पोलिसांच्या वसाहतींचा म्हणजे महाराष्ट्र पोलिसांच्या, मुंबई पोलीस चुकून मुंबईमध्ये राहते म्हणून मुंबईचा उल्लेख आला, महाराष्ट्र पोलिसांच्या वसाहतींचा पुनर्विकास आणि ज्या अगदीच म्हणजे ज्या मोडकळीला आले त्यांचा पुनर्विकास आणि ज्या रिपेरेबल आहेत त्या रिपेअर करण्यासाठी, दुरुस्ती करण्यासाठी जी तरतूद केली गेलेली आहे त्याच्याने मला वाटतं पोलीस बांधव निर्धास्त होतील आणि त्यांना एक कुठेतरी आत्मविश्वास या सरकारवर ऑलरेडी तयार झालेला आहे.
ऑलरेडी की बरंचसं बोललं गेलं, हे लोक आत्मविश्वास त्यांचा गमावलाय ते, पण पोलीस जो वर्ग ज्याच्यावर आपण निर्धास्त असतो त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढलेला आहे. अध्यक्ष महोदय, पौष्टिक थोडं झालं पौष्टिक तृणमूल्य धान्य हे अभियान सुद्धा आपल्या आजकालच्या तरुण पिढीला पिझ्झा बर्गर खायला लागतं, त्यामुळे हेही खूप उपयोगाचं होईल. अध्यक्ष महोदय, तृतीय पंथांसाठी जो वर्ग जो आजपर्यंत ज्यांना माणूसही म्हटलं जात नाही, आपण त्यांची खिचगिंती नसते त्याच्यामध्ये, या तृतीय पंथांसाठी जी अन्न सुरक्षा प्रदान जे करण्यात आलेला आहे, जो निर्णय घेतलेला आहे, मला त्याचाही खूप अभिमान वाटतो. पण त्याच बरोबरीनं त्यांच्या आरोग्यासाठी गिरीश महाजन साहेबांचे मी ते आभार मानते की त्यांनी GT हॉस्पिटलमध्ये एक स्वतंत्र वॉर्ड निर्माण केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शाळांमध्ये इंग्रजी, कारण हल्ली एखाद्या घरातल्या मेड असतील किंवा कोणी, त्या प्रत्येकाला वाटतं आपला मुलगा इंग्लिश मधनं शिकावा, तो उच्च शिक्षित व्हावा, आणि ऑफकोर्स मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाच पाहिजे. पण बरोबरीनं पॅरलली एकच मिनिट पॅरलली आपल्याला आपल्या काही करिअरमध्ये इंग्लिश भाषेला सोबत घेऊन जावं लागतं, आणि ते आपण सगळे आपल्या गरीब वर्गाला सुद्धा देत आहोत. त्यामुळे या अभिभाषणातला मी या अध्यक्ष महोदय आपले राज्यपालांचे आभार मानते, या सरकारचे आभार मानते आणि याचं समर्थन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य सुरेश वडपुरकर. अध्यक्ष महाराज, माननीय महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या याच्या अभिभाषणावर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आदरणीय दादांनी या ठिकाणी खूप विस्तृत असं भाषण या ठिकाणी केलं, आणि महाराष्ट्र राज्याची सर्व परिस्थिती आता त्यांनी आपल्या भाषणामध्ये व्यवस्थित या ठिकाणी सांगितलेली आहे. माननीय राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये बऱ्याचशा सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. जे मुद्दे राज्यपालाच्या भाषणामध्ये आलेले नाहीत, तर राज्यातल्या अंगणवाडी कर्मचारी आणि शासकीय कर्मचाऱ्यांना दर्जा मिळण्यासंदर्भात शासनाकडे वेळोवेळी केली मागणी, याचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये आलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो काही सकाळी आलेला आहे, राज्यातील शेतकऱ्याच्या पिकाला, ते कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, ह्या मिळालेल्या कवडीमोल भाव त्यांना हमी भाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून राज्यपालाच्या वाढीव हमी भाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये उल्लेख या ठिकाणी आलेला नाही. असे अनेक मुद्दे आहेत की जे मुद्दे राज्यपालाच्या भाषणामध्ये या ठिकाणी आलेले नाहीत, की जे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा, राज्यातील ग्रामीण रस्त्याची शोकांतिका अनेक नासदुरुस्त रस्ते आहेत. आज त्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला किंवा गावातल्या लोकांना जे अप्रोच रोड आहेत त्यासुद्धा कुठल्या प्रकारचा उल्लेख ह्या अभिभाषणामध्ये आलेला नाही. आणि राज्याच्या शासकीय कर्मचाऱ्याची जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांनी संघटनेने जी मागणी केलेली आहे त्याचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये आलेला नाही. अध्यक्ष महोदय, मागच्या ज्यावेळेस सरकार या ठिकाणी झालं त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची घोषणा केलेली होती की या जे अतिरिक्त पाऊस पडतो ते समुद्रामध्ये वाहून जाऊ नये कोकणामध्ये, त्यासाठी गोदावरी खोऱ्यामध्ये हे पूर्ण पाणी वळवण्याच्या संदर्भामध्ये घोषणा केलेली होती. त्याच घोषणेचा कुठलाही उल्लेख स्वतः मुख्यमंत्र्यांनी केला असताना सुद्धा राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये आलेला नाही आहे. आणि आज हा जो उल्लेख झालेला आहे की राज्यातील धरणाचे पूर्ण झालेले प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पातून पाणी सोडण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले, हे राज्यपालाच्या मध्ये उल्लेख आहे. परंतु त्या धरणातल्या पाणी आपण किती प्रमाणामध्ये शेतकऱ्याला मिळतं? आज मोठे कॅनॉल असतील, चाऱ्या असतील, या सगळ्या नादुरुस्त आहेत. मागच्या सरकारने या पूर्ण प्रकारचा सर्वे या ठिकाणी केला, आणि या सर्वे केल्यानंतर आता हा पूर्ण प्रस्ताव त्याकडे तयार, परंतु त्याला मंजुरी कुठल्या प्रकारच्या बजेटमध्ये न पुरवणी मागण्यामध्ये आलेली आहे, न कोणत्या मागण्यामध्ये आलेली आहे, त्याचा सुद्धा उल्लेख आपण या ठिकाणी केला पाहिजे. आज माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण जवळपास मॅक्झिमम इरिगेशन असलेला जिल्हा आहे. दादानी पूर्ण गोदावरी धरणावर बरेचच बांधले, त्याचा पूर्ण इरिगेशनचा फार मोठा परिणाम आपल्या या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. एकीकडे लोअर दुधना आहे, दुसरीकडे गोदावरीचं धरण आहे, जायकवाडी धरण, परंतु मधला जो पार्ट आहे परभणी तालुक्यातले गाव आहे, काही 45 गावं मानवत तालुक्यातली आहेत. हे गाव कोरडे आहेत, अजिबात तिला पिण्याच्या पाण्याचं नाही. याचं कुठेतरी वॉटर ग्रीडच्या संदर्भामध्ये असेल
किंवा आणखी कोणत्या प्रकारच्या संदर्भामध्ये त्या शेतकऱ्याला किंवा गावाला पाणी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आता सकाळची फार मोठी चर्चा या ठिकाणी झाली की सततच्या पावसाच्या नुकसानाच्या संदर्भात. सततच्या पावसाच्या नुकसानाच्या संदर्भामध्ये अतिवृष्टीमध्ये जे झालेत आणि जे प्रस्ताव सरकारनं पुन्हा जाहीर केलाय की या सरकारमध्ये आम्ही 2 हेक्टरच्या ऐवजी आम्ही 3 हेक्टरचं अनुदान या ठिकाणी शेतकऱ्याला देऊ. 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टरचं अनुदान आम्ही या शेतकऱ्याला देऊ. आणि आता या बाधित शेतकऱ्याच्या संदर्भात अतिवृष्टीमध्ये जे झालेले आहेत त्या अतिवृष्टीमध्ये काही अनुदान आपल्याला या ठिकाणी मिळाले. आज जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर 324 कोटीचा प्रस्ताव आपण या ठिकाणी पाठवलेला आहे आणि त्याच्यापैकी फक्त 71 कोटी आपण या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आज जवळपास आणखी या ठिकाणी 247 कोटी जवळपास 13,600 प्रमाणे आता आपण अनुदान आठवाचं कॅप पण केलेलं आहे 2 हेक्टरपर्यंत. तर हे 3 हेक्टरपर्यंत आपण या ठिकाणी जी घोषणा केली त्या पद्धतीने करायला पाहिजे आणि 3 हेक्टरचं अनुदान आणि राहिलेलं अनुदान हे दोन्ही त्या ठिकाणी देण्यात आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा बँकेच्या संदर्भात आणि शेतकऱ्याच्या व्याज परतीच्या संदर्भातला एक फार मोठा मुद्दा आता सध्या गाजतोय. आज रिझर्व्ह बँकेचा रेपो रेट जर आपण वाढवला, रिझर्व्ह बँकेचा रेपो रेटच्या नंतर आज गेल्या 3 ते 4 वेळेस अर्धा टक्क्यानं आपण ह्या रिझर्व्ह बँकेने रेट वाढवलेला आहे. आता ह्या शेतकऱ्याच्या पंजाबरावच्या 3% अनुदान महाराष्ट्र शासन देतं, 3% अनुदान आपण केंद्र सरकारचं देतं. ह्या 3% अनुदानमध्ये जवळपास पंजाबराव जे सवलत योजना आहे, व्याज परतावा सवलत योजना, ह्या परतावा व्याज सवलत योजनेमध्ये जवळपास 4-5 वर्षापासून महाराष्ट्र शासनाचा आणखी काही शेतकऱ्याला जवळपास त्या ठिकाणी अनुदान मिळालेलं नाही. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जाहीर कर्जमाफीचे पात्र लाभार्थी होते, त्याप्रमाणे आधार प्रमाणीकरण झालेलं आहे. आधार प्रमाणीकरण ते SCVC झालेलं आहे, परंतु त्याची सुद्धा अनुदान आपण या ठिकाणी मिळेल नाही. सकाळी दादाने जे उल्लेख केला शेतकऱ्याला प्रोत्साहनपर 50,000च्या संदर्भात मागच्या सरकारने घेतलेल्या निर्णयाचा सुद्धा या ठिकाणी बरेचसे शेतकरी आपण या ठिकाणी त्याला अनुदान दिलेलं आहे. आणि म्हणून आता केंद्र सरकारनं ह्या एकीकडे व्याजाचा दर फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे आणि दुसरीकडे केंद्र सरकार जे परताव्याचा पैसा आहे तो 2%वरून 1-1.5% आपण या ठिकाणी आणलेला आहे. त्याचाही विचार आपण ह्या राज्याने या ठिकाणी केलेला आहे. अध्यक्ष महाराज, बेघराच्या बाबतीमध्ये पंतप्रधानाचा उल्लेख या संदर्भात पंतप्रधान आवास योजनेच्या बाबतीमध्ये ह्या सरकारमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपला त्याचा गौरव केला जातो. आणि माननीय पंतप्रधानांनी एक घोषणा केलेली होती की 2022 पर्यंत ह्या देशातल्या कुठल्याही प्रकारचं घर कोणी बेघर राहणार नाही, सर्व लोकांना घर आपल्याला या ठिकाणी मिळतील, परंतु तसं झालेलं नाही. आज केंद्र सरकारच्या मध्ये पंतप्रधान आवास योजनेमध्ये ग्रामीण भागाच्या संदर्भामध्ये 3 कॅटेगरी आपण या ठिकाणी केलेल्या आहे. एक कॅटेगरी ओपनची कॅटेगरी केलेली आहे, दुसरी कॅटेगरी मागासवर्गीयासाठी केलेली आहे आणि तिसरी अल्पसंख्याकांची कॅटेगरी केलेली. आमच्या जिल्ह्यातला प्रश्न असा आहे की ग्रामीण भागातल्या अल्पसंख्याकाला आतापर्यंत मंजूर झालेले सगळे त्याचे घरं, परंतु त्याला कुठल्या प्रकारचं त्यांना आज का त्याचं टार्गेट त्या ठिकाणी आणखी सरकारने दिलेलं आहे अल्पसंख्याकांना. हे सरकार अल्पसंख्याला मुद्दाम टार्गेट देत आहे का नाही का अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून त्या बाबतीमध्ये सरकारने या ठिकाणी सुद्धा विचार या ठिकाणी करायला पाहिजे. दादानी या ठिकाणी समृद्धी मार्गाचा या ठिकाणी विचार केला. आज जालना, परभणी आणि नांदेड हे जवळपास 7,000 कोटी रुपयाचं बजेट आपण या ठिकाणी दिल्याचं कबूल मागच्या सरकारमध्ये केलेलं होतं. परंतु काय झालेलं आहे की आता जवळपास लँड ॲक्विजिशनची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि या लँड ॲक्विजिशनच्या प्रोसेसमध्ये आता आपल्याला लक्षात आलं असेल की ज्यावेळेस नागपूरचा समृद्धी मार्ग, नागपूर मुंबई समृद्धी मार्ग झाला त्यावेळेस त्या शेतकऱ्याचे रेट फार मोठ्या प्रमाणामध्ये होते, जमिनीचे रेट. आज कॉम्पन्सेशन त्याला जर भेटत असेल तर आज लोक द्यायला सुद्धा तयार नाही ते रस्ते, फार जबरदस्तीने ते रस्ते आपल्याला या ठिकाणी ॲक्विजिशन करण्याच्या दृष्टिकोनातून घ्यावे लागतात. म्हणून आता हा त्याचा विचार करावा. आज महाराष्ट्र शासनामध्ये आज पूर्ण ग्रामीण भागाच्या ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं, पंतप्रधान सडक योजनेच्या संदर्भामध्ये असेल, मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये असेल, ह्या राज्याच्या मुख्यमंत्री सडक योजना टप्पा 2 मध्ये
टप्पा 2 मध्ये आपण काय केलेलं आहे? टप्पा 2 मध्ये एकेका तालुक्यामध्ये 10 किलोमीटर, 8 किलोमीटर, 12 किलोमीटर अशा प्रकारचे रोड झाले आणि शेकडो किलोमीटरचे रस्ते या ठिकाणी अध्यक्ष महाराज ते नादुरुस्त आहेत. म्हणून त्यांना असं विनंती करतो की आज काही रस्ते त्यांनी आता पूर्ण घेतलेत आणि काही R&D मध्ये ठेवलेले आहेत. तर R&D मध्ये सुद्धा त्याला पूर्ण आमदाराला विचार करून कोणते रस्ते आपण या ठिकाणी आपल्या ग्रामीण रस्त्यामध्ये घ्यायला पाहिजे याचा विचार आपण निश्चित या ठिकाणी सरकारने केला पाहिजे. आणि ग्रामीण रस्त्याची दुरावस्था या ठिकाणी जी झालेली आहे ती या सरकारमध्ये फार मोठी अपेक्षा पण या ठिकाणी गेलेले असे अनेक निर्णय ह्या राज्याच्या राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये आलेले नाहीत. त्याचा मी पूर्णपणे विरोध करतो आणि मी आपले 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मिनट साहेब, रईस शेख. अध्यक्ष महोदय, सम्मान्य राज्यपाल जी के अभिभाषण पे बोलने का आपने मुझे मौका दिया, इसलिए धन्यवाद. मैं अपना मत व्यक्त करूंगा. अध्यक्ष महोदय, राज्यपाल जी का जो भाषण होता है वो सरकार की नीति और नियत दोनों दिखाता है. अध्यक्ष महोदय, अगर आप देखेंगे तो राज्यपाल जी ने ये बताया कि महाराष्ट्र को $1 ट्रिलियन इकोनॉमी की तरफ ये सरकार ले जाने वाली है और ये सम्मान्य पंतप्रधान जी का जो विजन है $5 ट्रिलियन इकोनॉमी का, उसके साथ चलेगा. अध्यक्ष महोदय, सम्मान्य विरोधी पक्ष नेता दादा ने अभी विस्तारित रूप से जो है इस सरकार की नीति के बारे में बताया. महाराष्ट्र में जब डावोस में सम्मान्य मुख्यमंत्री जी गए थे तो 19 कंपनियों के साथ करार हुआ और 1,35,000 करोड़ के इन्वेस्टमेंट पैकेजेस जो है साइन किए गए. अध्यक्ष महोदय, मैं आपको सिर्फ एक ही उदाहरण दूंगा. 1 साल पहले केंद्र शासन के नीति के तहत महाराष्ट्र के लिए, पूरे देश के लिए 35 मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क्स असाइन किए गए थे, जिसमें से 8 सम्मान्य नितिन गडकरी जी ने महाराष्ट्र के लिए अनाउंस किए थे और उसमें से एक जो लॉजिस्टिक पार्क है वो भिवंडी में बनना था. आज 1 साल हो गया है, 1 साल MOU के आगे बात नहीं गई. अध्यक्ष महोदय, अगर 1,35,000 करोड़ के MOU अनाउंस किए जाते हैं और वो MOU का हाल ये रहता है कि भिवंडी शहर जो समृद्धि मार्ग से कनेक्ट होने वाला है, जो सबसे ज्यादा बड़ा लॉजिस्टिक हब महाराष्ट्र का है, अगर उसका MOU 1 साल में आगे नहीं बढ़ता तो ये सरकार की नीयत और नीति दोनों बताता है. अध्यक्ष महोदय, मैं इस बात का तो अभिनंदन करूंगा कि इस राज्यपाल जी के भाषण में सरकार ने पहली बार टेक्सटाइल इंडस्ट्री का उल्लेख किया और मैं सम्मान्य चंद्रकांत दादा जी का भी धन्यवाद करूंगा जी कि सर आप इतने सीनियर है, आप मुझे रोकेंगे तो. अध्यक्ष महोदय, सरकार ने इंटीग्रेटेड एंड सस्टेनेबल टेक्सटाइल पॉलिसी अनाउंस करने का इरादा किया है, जिसमें उन्होंने भिवंडी को भी प्रतिनिधित्व दिया है, मेरा नाम भी शामिल किया है. एक तरफ सरकार बात कर रही है कि टेक्सटाइल इंडस्ट्री को हम बहुत प्रोत्साहन करेंगे और एक अच्छी पॉलिसी लाएंगे. दूसरी तरफ सरकार जो सबसे बड़ा इनपुट है बिजली, उसके दर 35% बढ़ाने जा रही है. आज भिवंडी शहर में और पूरे महाराष्ट्र में सरकार के खिलाफ आक्रोश है. 35% बिजली में के दर में बढ़ोतरी करने जा रही है सरकार. आज भिवंडी शहर में SDO ऑफिस के बाहर फैजान आजमी साहब के नेतृत्व में पूरा भिवंडी वहां पे प्रदर्शन कर रहा है. अध्यक्ष महोदय, मैंने कई सुझाव इस सरकार के सामने रखे हैं. एक हमने कहा है कि 75 साल के जो अमृत महोत्सव है देश का, उसके अंदर भिवंडी शहर के लिए एक अमृत योजना लाई जाए, जिसके अंदर बिजली के जो परमानेंटली डिस्कनेक्टेड कनेक्शन MSEDCL के हैं उनका इंटरेस्ट माफी की जाए और इंस्टॉलमेंट दिया जाए. अध्यक्ष महोदय, टेक्सटाइल इंडस्ट्री को अगर आपको बढ़ाना है, महाराष्ट्र को बढ़ाना है, अगर भिवंडी को खड़ा करना है कि भिवंडी महाराष्ट्र और देश के बिहाफ पे चाइना से तक compete कर सके, तो आपको कैपिटल सब्सिडी देनी पड़ेगी, ट्रेनिंग फैसिलिटी देनी पड़ेगी और सबसे बड़ा जो प्रॉब्लम है टेक्सटाइल इंडस्ट्री का वो है यार्न फ्लक्चुएशन. उसके ऊपर ध्यान देना पड़ेगा. सरकार को मैंने कई बार कहा है, क्योंकि मैं सिर्फ भिवंडी का नहीं, भिवंडी, मालेगांव, शोलापुर, इच्चलकरंजी सभी इलाकों के लिए कह रहा हूं कि सरकार यार्न फ्लक्चुएशन के बारे में अपनी नीति यहां पर डिक्लेयर करे. अध्यक्ष महोदय, बहुत उल्लेख किया जाता है समृद्धि महामार्ग का. समृद्धि महामार्ग आकर खत्म कहां होगा? भिवंडी शहर के अंदर.
और सम्मान्य मुख्यमंत्री जी भी थाना डिस्ट्रिक्ट यानी उसी इलाके से है। आज आप देख लीजिए, सम्मान्य छगन भुजबल जी भी यहाँ पे नासिक से जब हम आते हैं तो थाने वड़पे रोड की आज हालत क्या है। आज हालत इतनी खराब है कि 8 लेन का जो रोड है वो कई बरसों से बन रहा है और समृद्धि मार्ग तैयार हो रहा है, लेकिन ये 8 लेन का रोड अगर तैयार नहीं हुआ तो पूरी ट्रैफिक थाने से जब आएगी तो एक ब्लॉक वहां पे हो जाएगा। अध्यक्ष महोदय, मैं ये निवेदन करूंगा कि भिवंडी के अंदर जो बाईपास बनने वाला है विश्व भारती से मनोर, जो फिर कनेक्टेड है जो समृद्धि मार्ग से, इन कामों का अगर सही वक्त पे काम खत्म नहीं हुए तो एक बॉटलनेक बन जाएगा भिवंडी। जो आज हमारी अवस्था है हेवी ट्रैफिक की वजह से, हमारे शहरों की जो हालत है वो और बदतर हो जाएगी। अध्यक्ष महोदय, इसी भाषण में मुझे खुशी है कि सरकार ने आयुष्य भारत डिजिटल मिशन की बात की, जिसके अंदर अफोर्डेबल हेल्थ केयर यानी कि जो हेल्थ सर्विसेज हम दे रहे हैं उसको और बेहतर करने की बात की, आयुष भारत हेल्थ कार्ड की बात की। लेकिन मैं आपको कुछ आंकड़े बताऊंगा अध्यक्ष महोदय, और मैं इस सरकार से निवेदन करूंगा कि आज सरकार का जो एक्सपेंडिचर है हेल्थ के अंदर वो लेस देन 3% है, इसको सरकार 7% तक ले जाए। एक और योजना के बारे में कहा गया, माता सुरक्षित तो घर सुरक्षित। अध्यक्ष महोदय, मैं सिर्फ आंकड़े कुछ शहरों के आपको बताऊंगा जिसमें भिवंडी, मालेगांव और दूसरे इलाके हैं। आज भी ऐसे इलाकों के अंदर जो डिलीवरी हो रही है वो 25% घर में हो रही है। अध्यक्ष महोदय, एक 12,000 डिलीवरी समझिए भिवंडी शहर में होती है और ये 12,000 डिलीवरी को मॉनिटर करने का काम पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट करता है अध्यक्ष महोदय। और इस योजना का पूरा आधार आईसीडीएस है। इस योजना के अंदर अगर आईसीडीएस देखेंगे तो 3,000 प्रेगनेंसी से ज्यादा आईसीडीएस काम नहीं देख पा रहा है, क्योंकि आज भी महाराष्ट्र में 8,200 से ज्यादा आंगनवाड़ियों की जरूरत है। अध्यक्ष महोदय, हर महीने में, अध्यक्ष महोदय, मैं इसीलिए मैं कान पे लगा दिया हूं क्योंकि अगर एक नया आमदार बोल रहा है और मंत्री महोदय नहीं सुन रहे हैं तो पता नहीं क्या होगा। अच्छा है सर, अच्छी बात है। अध्यक्ष महोदय, मैं ये कहना भावना लक्षात घ्या, अतिशय पोटतिडकीने म्हणतायत। नहीं, धन्यवाद सर। मैं यही उम्मीद कर रहा हूं कि आप मेरे ही विषय पे बात करें। मैं कहां कुछ कह रहा हूं अध्यक्ष महोदय, मैं तो ये उम्मीद कर रहा हूं कि मेरे सीनियर्स मेरी बात मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री जी तक पहुंचाएंगे। मैं तो आपका अभिनंदन कर रहा हूं, शुक्रिया कह रहा हूं आपका। नहीं सर, मैं अच्छे से कह रहा हूं सर। अध्यक्ष महोदय, मैं एक बात कहना चाह रहा हूं कि अगर भिवंडी शहर को एग्जाम्पल ले और डॉक्टर साहब 12,000 अगर डिलीवरी पब्लिक हेल्थ रिकॉर्ड कर रहा है और आईसीडीएस जिसको इस स्कीम को इंप्लीमेंट करना, आयुष भारत, माता सुरक्षित तो घर सुरक्षित, और आईसीडीएस के पास यंत्रणा इतनी है कि 3,000 डिलीवरीज देख सकता है, तो ये सरकार क्या कर रही है। और अध्यक्ष महोदय, ये तो डबल इंजन की सरकार है। 8,200 आंगनवाड़ी इनको सैंक्शन करना है। मैं 8 महीने से पाठ पुरावा कर रहा हूं, लेकिन सरकार ने ये 8,000 आंगनवाड़ियां महाराष्ट्र को दी नहीं, जिसकी 200 आंगनवाड़ियां भिवंडी को मिलनी है। लोधा जी है नहीं यहां पर क्योंकि वो हमेशा बिजी रहते हैं ऐसे जीआर के अंदर जिसकी महाराष्ट्र को जरूरत नहीं है। अध्यक्ष महोदय, इस सरकार की जो नीति पेश की है सम्मान्य गवर्नर साहब ने, उन्होंने कई समाजों की बात की, मराठा समाज की बात की, ओबीसी समाज की बात की, और मैं धन्यवाद कहूंगा कि जो कुछ इन समाजों को मिला वो अभिनंदन के पात्र है। सारथी की बात की गई, भारती की बात की गई, लेकिन इसी महाराष्ट्र के अंदर जो अल्पसंख्यक समाज रहता है उसका उल्लेख गवर्नर साहब की स्पीच में नहीं है। और आपको मैं बता दूं कि इसी सभागृह में मैं हर असेंबली के अंदर लक्षवेदी के माध्यम से, तारांकित के माध्यम से अलग अलग विषय उठाता हूं, और इसी सभागृह में मंत्री महोदय खड़े होकर कहते हैं कि इस सभागृह के खत्म होते ही हम आपके विषयों पे मीटिंग लगाएंगे। 2 असेंबली सेशंस हो चुके, अभी तक मीटिंग लगी नहीं। मैं भी, क्योंकि ये डिपार्टमेंट सम्मान्य मुख्यमंत्री जी के पास है, तो मैं बहुत आदर पूर्वक फिर पाठ पुरावा करता हूं कि कभी न कभी अल्पसंख्यकों के विषय पे मीटिंग लगेगी। अध्यक्ष महोदय, इसमें भी मैं थोड़े से आंकड़े आपको दूंगा। अध्यक्ष महोदय, मैं अभी माइनॉरिटी मिनिस्ट्री से डेटा ले रहा था। डॉक्टर साहब, आपको पता है मौलाना आजाद फाइनेंस कॉर्पोरेशन के पूरे महाराष्ट्र में बेनिफिशियरी कितने इस साल? 931, 931 बेनिफिशियरीज पूरे महाराष्ट्र में। और आपका ध्यान चाहूंगा, अभी तो केंद्र सरकार और सम्मान्य पंतप्रधान जी भी कह रहे पसमानदा मुसलमान,
यानी कि मुसलमान जो बैकवर्ड है। लेकिन ये सरकार क्या कर रही है? 3 साल के पाठ पुरावे के बाद मैंने कहा कि इतनी सारे कमेटी की रिपोर्ट्स आ गई, अब मुसलमानों पे डेटा आप कलेक्ट कीजिए, फ्रेश डेटा कलेक्ट कीजिए। मुझे फक्र है कि मेरी बात सुन के सम्मानीय मुख्यमंत्री जी ने टाटा इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंसेस को अपॉइंट किया। 39 लाख रुपीस का वर्क ऑर्डर है सावंत साहब, 39 लाख रुपीस का वर्क ऑर्डर है कि वो लोग काम करके डेटा कलेक्ट करें ताकि आप हमारी मदद करें। 39 लाख रुपीस का वर्क ऑर्डर आज 6 महीने से नहीं निकला है। मैं पाठ पूरा कर रहा हूं क्योंकि मेरा काम है। अध्यक्ष महोदय, आप यूटिलाइजेशन ऑफ फंड देख लीजिए। मैं चिल्लाता रहा कांग्रेस एनसीपी की सरकार में यूटिलाइजेशन नहीं। मैंने सोचा कि 8 महीने में सर बस 2 ही मुद्दे कि आज भी यूटिलाइजेशन 30% है। पिछली बार सम्मान्य सत्तार जी ने बड़ा अच्छा उत्तर दिया कि जितनी भी माइनॉरिटी के मंत्रालय के अंदर वैकेंसीज है वो 1 महीने में पूरी होगी, लेकिन आज तक नहीं हुआ। अध्यक्ष महोदय, सरकार ने दिया क्या है राज्य? ये सरकार का महिला कल्याण डिपार्टमेंट, अध्यक्ष महोदय 2 ही मिनट लेने वाला हूं, वो क्या मॉनिटर करेगा? 2 ही मिनट लूंगा सर, इंपॉर्टेंट मुद्दे हैं। वो क्या मॉनिटर करेगा? वो लव जिहाद को मॉनिटर करेगा। और क्या करेगा? एक जीआर निकालेगा। अध्यक्ष महोदय, इंपॉर्टेंट विषय है, वो जीआर जो है 2 लोगों के बीच में जो शादी होगी, अगर वो अलग अलग रिलीजन के हैं तो उनकी कोई भी व्यक्ति तकरार करेगा तो वो तकरार को देखेगा और ऐसी कमेटी बनाई गई। अध्यक्ष महोदय, इसका हम खुला निषेध करते हैं क्योंकि ये कॉन्स्टिट्यूशन के खिलाफ है, ना कैबिनेट का ना इस सदन का, किसी का मान्यता इसको नहीं है, इसको रद्द करना चाहिए। और आज देखिए आप, हिंदू जन जागृति समिति क्या कर रही है पूरे महाराष्ट्र के अंदर। हाँ, ऑब्जेक्शन किस बात का है आपको? क्या हो रहा है यहाँ पर? अध्यक्ष महोदय यहाँ पर अध्यक्ष महोदय 1 ही मिनट, माइनॉरिटीज के खिलाफ खुले आम बयान किए जा रहे हैं अध्यक्ष महोदय, और डराने का काम किया जा रहा है अध्यक्ष महोदय। आज कोल्हापुर में क्या हुआ अध्यक्ष महोदय? कोल्हापुर के अंदर एक दरगाह के ऊपर जिसको हर धर्म के लोग मानते हैं, उसके ऊपर रॉकेट चलाए गए अध्यक्ष महोदय। मैं राज्यपाल के अभिभाषण पे ही बोल रहा हूं अध्यक्ष महोदय जी, मैं पॉइंट पे बोल रहा हूं अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मेरा ये कहना है कि दरगाहें हो या मस्जिदें हो या मंदिर हो, सबका आदर होना चाहिए अध्यक्ष महोदय। और जो लोगों ने कोल्हापुर के अंदर ये हरकत की उनके पर कार्रवाई होना चाहिए अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, एक शेर के साथ मैं अपनी बात खत्म कर रहा हूं अध्यक्ष महोदय, सिर्फ एक शेर सुन लीजिए अध्यक्ष महोदय, जल्दी। मैं मुनव्वर राणा के एक शेर से अपनी बात खत्म कर रहा हूं। एक आंसू भी हुकूमत के लिए खतरा है, यानी एक व्यक्ति भी अगर दुखी हो तो वो हुकूमत के लिए खतरा है। तुमने देखा नहीं आंखों के समंदर होना, यानी कि आज राज्य रो रहा है, माइनॉरिटीज रो रही है। मैं आपका ध्यान आकर्षित करना चाहता हूं अध्यक्ष महोदय, आपने मुझे बोलने का मौका दिया, धन्यवाद। सन्माननीय अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र राज्याचे नूतन राज्यपाल महामहिम श्री रमेशजी बैस साहेबांचं काल दोन्ही सभागृहाला जे भाषण संबोधित त्यांनी केलं आणि त्याबद्दल जो आभार प्रस्ताव या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांनी ठेवलाय, त्याचं समर्थन करायसाठी आणि त्याच्यावर माझी मतं मांडायच्यासाठी मी उभा आहे। आपण संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे साहेब। अध्यक्ष महाराज, राज्यपाल महोदयांनी या सन्माननीय शिंदे साहेब आणि सन्माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार यावर्षी ज्या गतीनं आपल्या डोळ्यासमोर जो काय समृद्ध महाराष्ट्राची कल्पना घेऊन घोडदौड करतोय, तो अधिक वेगानं कसं जाता येईल त्याचं विवेचन त्यांच्या मांडणीमध्ये किंवा त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी केलेलं आहे। अध्यक्ष महाराज, अतिशय पुरोगामी विचार घेऊन समृद्ध महाराष्ट्र करण्याच्यासाठी मग औद्योगिक विकास असेल, कृषी विकास असेल, विद्यार्थ्यांच्यासाठी काय करता येईल ते करायच्या संबंधीच्या संकल्पना असतील, किंवा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी शेतकऱ्यांच्या विषयीची खदखद आहे, इन्फ्रास्ट्रक्चरच्या विषयाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या संबंधीचं राज्य सरकार
काय करायला लागलंय आणि काय करणार आहे याच्या संबंधीचा अतिशय चांगली मांडणी त्यांनी या त्यांच्या भाषणामध्ये केलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज त्यांचं सन्माननीय राज्यपाल महोदयांचं अभिनंदन करत असताना काही बाबींचा उल्लेख करणंही तेवढंच आवश्यक असं मी मानतोय. या एकूण प्रगतीपथावर जात असलेल्या आपल्या राज्यामध्ये जी औद्योगिक प्रगती या ठिकाणी व्हायला लागली आहे, सन्माननीय उद्योग मंत्री या ठिकाणी आहेत. मी त्यांना मुद्दा म्हणून सांगेन की एका बाजूला गतिशील अशा पद्धतीनं आपलं राज्य खूप वेगात पुढे चाललंय. आपल्या राज्याच्या सर्वांगीण विकासामध्ये आपण गतिशक्ती योजनेच्या माध्यमातून सन्माननीय पंतप्रधानांनी या देशातल्या सगळ्या राज्यांच्यासाठी ती योजना दिली. त्या माध्यमातून आपला या राज्याचा विकास कसा होईल या दृष्टीनं आपल्याला पुढे जाण्याच्या संबंधीचं काम करायचं आहे. आणि हे करत असताना सन्माननीय मंत्री महोदयांना मी सांगेन की भविष्यामध्ये MSMEला फार मोठं महत्व देण्याच्या संबंधीची आवश्यकता आहे. एका बाजूला इंडस्ट्रियल ग्रोथ, औद्योगिक विकास, त्यातून प्रगती, त्यातून रोजगार, हे सगळं बरोबर आहे. पण माझं या सगळ्यातल्या आतापर्यंतच्या या प्रवासामध्ये राजकीय औद्योगिक जे काही निरीक्षण माझं आहे मी बघायला लावलोय, त्यातनं एक गोष्ट लक्षात येते की आपल्या राज्याचा विकास करायला लागला पाहिजे असेल तर ग्रामीण भागातल्या रिकाम्या हाताला काम द्यायला पाहिजे. त्यांच्या हाताला काम द्यायचं असतं तर त्या भागात रोजगार आणायला पाहिजे. आणि ग्रामीण भागात तळागाळात सगळ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम MSME करतो. कुठला एखादा उद्योगपती आणायचा झाला किंवा आपण ज्या चर्चा करतोय हा उद्योग बाहेर गेला, तो उद्योग बाहेर गेला किंवा यायला लागलाय, ते सगळे आपल्याला डिक्टेट करत असतात. त्यांना कुठं पाहिजे जागा, त्यांना काय आपण मागणार आहोत, त्यांना सरकार देणार आहे की नाही त्याच्यावर ते उद्योग काढायचं ठरवतात. त्यांना 100% परतावा राज्य सरकार देतं. काही ठिकाणी 120% पर्यंत त्यांना त्यांच्या गुंतवणुकीच्या अगेन्स्ट परतावा आपण देतो. आपण MSMEला किती देतो, काय देतो ह्याची कधी आपण आत्मपरीक्षा करणार आहोत की नाही. राज्यातल्या तळागाळातल्या रिकाम्या हाताला काम दिल्याशिवाय राज्य समृद्ध होणार नाही. जिथं रिकाम्या हाताला काम मिळतं तिथंच लोक का येतात, जिथं उद्योग मिळतो तिथंच गल्ल्या का वाढतात, गावं का वाढतात, जिथं उद्योग नाही तिथले लोक बाहेर का जातात. या सगळ्याचं निरीक्षण अभ्यास केल्यानंतर मग MSMEला पर्याय नाही. लहान आणि मायक्रो उद्योगाला त्याला ताकद द्यायलाच लागेल. अध्यक्ष महाराज, माझ्या आधी भिवंडीच्या सन्माननीय आमदारांनी उल्लेख केला की राज्य सरकारनं पहिल्यांदाच वस्त्रोद्योगाचा उल्लेख सन्माननीय राज्यपालांच्या भाषणामध्ये आणला. मलाही खरंच बरं वाटलं. आणि राज्य सरकार 2023 ते 2028 पर्यंत नवीन वस्त्रोद्योग धोरण आणायला लागले. या राज्याचे सन्माननीय वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा नामदार पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचा त्यातला अभ्यास करून एक नवीन वस्त्रोद्योग धोरण. वस्त्रोद्योगाला का प्राधान्य, तर त्याच्या इतका रोजगार देणारा दुसरा उद्योग राज्यात नाही, देशात नाही. सगळ्याला जास्त कमीत कमी शिकलेल्या माणसाला जास्तीत जास्त रोजगार देणं हे जर कुठं होत असेल तर हे वस्त्रोद्योग होतं. तो प्रशिक्षण लागत नाही, त्याला काय नाही, बाकीचं काय शिक्षण लागत नाही, तो बघून करतो, शिकतो आणि तोही ट्रेंड कामगार होतो. असा आमचा वस्त्रोद्योग आहे. त्या उद्योगाला सांभाळण्याच्या संबंधीचं काम भविष्यात करायला पाहिजे. काही प्रश्न आहेत. आज आणखी तिथं त्या आमदार साहेबांनी विजेचा एक दर काढला. विजेच्या प्रश्नाबद्दल बोलणं आवश्यक आहे, कारण राज्यामध्ये खदखद वेगळी आहे. राज्य सरकार राज्यामध्ये जी काय आता वीज कंपनी आहे त्यानं MERCकडं या राज्यामध्ये 33% वीज दर वाढवून त्याची मागणी केलेली आहे. 33%ची त्याच्या अमाऊंट मध्ये जर अध्यक्ष महाराज बोलायचं झालं तर त्या 33%ची अमाऊंट 68,000 कोटीच्या आसपास होते. 68,000 कोटीच्या नुकसानाची भरपाई 5 वर्षाच्या या टेन्युअर मध्ये 6 वर्षाच्या टेन्युअर मध्ये मागितल्या. त्यातली 4 वर्षे झालेली आहेत आणि पुढची 2 वर्षे हे आणि पुढे धरून असं 6 वर्षाची त्यांनी मागितलेली ही अमाऊंट जर ते आपण कन्वर्ट करायचं झालं
तर ₹2.55 प्रति युनिट अध्यक्ष महाराज विजेचे दर वाढणार आहेत. इंडस्ट्री उद्ध्वस्त होईल, मोडून जाईल. म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांना मी भेटून त्यांना ही सगळी परिस्थिती सांगितली. उद्योगात निर्माण झालेली परिस्थिती, MER कडे त्यांनी मागणी केलेली परिस्थिती आणि MSME मध्ये चाललेली परिस्थिती, हे सगळं सांगितल्याच्या नंतर सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या संबंधीची काळजी घेतली जाईल आणि अशी दुर्दैवी दरवाढ होणार नाही ह्याची खात्री आम्ही तुम्हाला देतो म्हटले. आणि काही करून हे थांबवूया, हे थांबवलं जाईल आणि अशी अन्यायकारक दरवाढ जी आता प्रस्थापित आहे ते होणार नाही हा विश्वास त्यांनी मला दिला. मी माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो, जाहीरपणानं त्यांना धन्यवाद देतो. हा प्रश्न त्यांनी सोडवायच्या संबंधीचा सकारात्मक पाऊल टाक. फार महत्वाचे आहेत प्रश्न साहेब. शेतकऱ्यांचा विषय आहे. 48,000 लाख कनेक्शन आहेत राज्यामध्ये शेतकऱ्यांचे. त्याच्यामध्ये फक्त 20 लाख शेतकऱ्यांना मीटर लावलेले आहेत. 28 लाख शेतकऱ्यांना मीटरच लावले नाहीत. हे काय 4-8 महिन्यातलं काम होतं का? त्याच्या आधीचा सगळा कारभार. सन्माननीय अजितदादा नाहीये तिथं, ते ऊर्जा मंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना त्या संबंधीचा एक निर्णय झाला होता. त्यावेळी कैलासवासी ND पाटील साहेब ज्येष्ठ नेते हे त्या आंदोलनाचा पुढारी पण करत होते आणि त्यांनी आल्यानंतर निर्णय घेतला की चर्चा झाली आणि या सगळ्या शेती पंपांना मीटर द्यायचं. अजूनही मीटर नाही. शेतीच्या त्या सगळ्या पंपाला जी सवलत देतो त्याच्यावर तो लोड ढकलायचा आणि हा सगळा प्रश्न सोडवायच्या संबंधीचा प्रयत्न करायचा, असं हे काम चालू आहे. म्हणून आमची विनंती आहे की राज्यपाल महोदयाने जे भाषण केलं, जे विजन दिलंय, त्याच्यामध्ये उद्योग, त्याच्यामध्ये प्रगती, त्याच्यामध्ये शिक्षण आणि औद्योगिक प्रशिक्षणासाठी विद्यार्थी ट्रेड स्किल लेबर तयार करायच्यासाठी म्हणून प्रशिक्षण या विविध अंगांचा त्याच्यामध्ये आहे. ड्रीप आणि स्प्रिंकलर या ऑटोमायझेशनकडे शेतकऱ्याला नेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. कमीत कमी पाण्यामध्ये त्याला अधिकाधिक समृद्धी कशी येईल हे जर शेतकऱ्याच्या जीवनात बघायचं असेल तर ऑटोमायझेशन पाहिजे आणि शेतकऱ्याला सुद्धा ड्रीप आणि स्प्रिंकलर कडे न्यायला पाहिजे. त्याच्याशिवाय पर्याय नाही. संशोधनाच्यासाठी पुढे चाललोय आम्ही. आमच्या कोकणामध्ये तिथं काजूला आपण प्राधान्य द्यायचं ठरवून काजू संशोधन केंद्रासाठी आपण मदत करायला लावलं. बाकीच्या इतरही कृषी उत्पादनासाठी आपण मदत करायला. पण भविष्यामध्ये महाराष्ट्रात समृद्धी आणायची असेल तर आपल्याला या नैसर्गिक शेतीकडे वळवायला लागेल लोकांना. नैसर्गिक शेतीच्या बरोबर आपल्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मग वनौषधीकडे कसं नेता येईल तोही प्रयोग, त्याच्या बरोबरीनं मसाले पदार्थाचं उत्पादनाकडे कसं नेता येईल हा प्रयोग, हे सगळं अत्यंत आवश्यक आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ते येतं हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून कृषी उत्पादनात सुद्धा व्हायबिलिटी काय बघून त्यात आपण त्यांना डायव्हर्ट करणं, त्याला बळ देणं. रेशीम उत्पादन राज्यात खूप चांगलं व्हायला लागलंय साहेब. मराठवाडा विभाग आणि नागपूर विभागामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं अगदी कोशापासून ते साडीपर्यंत केंद्र अतिशय उत्तम पद्धतीनं होऊ शकतात. 60-70 कोटी रुपये एका केंद्राचा निर्मितीचा खर्च आहे. 2 ठिकाणी आपण निर्माण केलं. हे सगळे मी का सांगतोय, हे मुद्दे आलेत सन्माननीय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आणि त्याच्यावर त्यांचं अभिनंदन करत असताना भविष्याची दिशा. साहेब एक मिनिट, आपण कसं करूया, आता 4:52 झालेली आहेत. आपण 5 वाजेस्तोपर्यंत ही चर्चा घेऊ. त्यानंतर आपण एक ग्रामविकासचं बिल आहे ते घेऊ आणि मग परत चर्चा सुरू करू. आणि आज माझ्याकडे जी यादी आहे त्या यादीप्रमाणे भाजपचे अजून 19 सदस्य आहेत, राष्ट्रवादीचे 13 सदस्य आहेत, शिवसेनेचे 6 सदस्य आहेत, काँग्रेस पक्षाची 6 नावं आहेत, समाजवादीचं 1 आहे आणि अपक्ष 1. त्यामुळे आपण ही चर्चा बिलानंतर 7:30 वाजता पर्यंत हाऊस चालवू. त्यामुळे त्या हिशोबाने सगळ्यांनी बोलावं. बोला. अध्यक्ष महोदय, आपण केलेल्या सूचनामध्ये मी हे कमीत कमी वेळेत हे माझं मत मांडण्याचा प्रयत्न करतो. सन्माननीय अध्यक्ष महाराज, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून किंवा
अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या राज्यामध्ये किती बँका त्या राबवत आहेत ही बघायला पाहिजे. सन्माननीय राज्यपाल महोदयांनी या सगळ्या योजनांचा उल्लेख केला, पण इम्प्लिमेंट होताना त्या बँकेकडे हे काम दिलंय. त्या बँका त्याच्यामध्ये आपल्या काय तर चांगलं काम करायचं या योजनेत ते बघत नाही आहेत, तर कंपल्शन आहे आम्हाला काहीतरी करायला लावलेत, काय आपलं टार्गेट पूर्ण करायचं या हेतूनं बघतात. साहेब, अतिशय चांगल्या पद्धतीने या योजना राज्यातल्या तळागाळापर्यंत नेऊन पोहोचवायच्या असतील तर सहकारी बँकेचा समावेश त्यात करा. आपण राज्याचा अधिकार नसला तरी केंद्राला सांगून त्यांच्याकडनं करून घ्या. नाबार्डला सांगा की या सगळ्या योजना आपण सहकारी बँकांच्याकडं मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह घ्या किंवा त्याला शेड्यूल बँका घ्या, पण यात सहकारी बँकाने हात आणलं तर फार चांगली अंमलबजावणी होती. मी बघतोय साहेब, लीड बँक म्हणून कुठल्या तरी एका बँकेला आपण हे जिल्ह्यात दिलेलं असतं काम, इतर कुणालाही त्याची माहिती योजना काय आहेत माहित. एक उदाहरण देतो अध्यक्ष महाराज, नाबार्डकडनं बचत गटाला जे कर्ज देतो आपण त्याच्यामध्ये व्याजाच्या रिएम्बर्स आहेत, त्याच्यात सवलत आहे. आज सुद्धा बऱ्याच जिल्हा बँका या सगळ्या महिलांच्या बचत गटाला कर्ज देतात, त्याला 24% व्याज घेतात. सन्माननीय अध्यक्ष महाराज, 11-12% जो रुटीनचा व्याज आहे त्यात त्यांना 6%, 7%, 5% सवलत मिळावी, काही ठिकाणी निर्व्याजी द्यावं अशा हेतूनं त्या योजना आल्यात. पण त्या ठिकाणी 24% व्याज आकारणे जाते, तेही जिल्हा बँकेने ज्याला अधिकार आहे त्यांच्याकडनं. हे दुर्दैव आहे. म्हणून या बचत गटाला राज्य सरकारचं आता बजेट येणार आहे. माझी मुद्दामून विनंती आहे, येणाऱ्या बजेटमध्ये बचत गटांच्यासाठी स्वतंत्र सवलती ठेवा, महिला उद्योजकांच्यासाठी ठेवा. या सगळ्याला ताकद देण्याच्या संबंधीचं काम राज्यामध्ये माननीय शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या देशांच्या सर्वांगीण विकासामध्ये जगात 5व्या नंबरवर आणायचं काम सन्माननीय मोदी साहेबांनी केले आपल्या भारत देशाला. अर्थव्यवस्थेत एवढं आपण धक्काधक्कीत होतो, करोनासारखी 2 वर्षे गेली तरी सुद्धा 5व्या नंबरला आणि 1 नंबरला जायचं स्वप्न घेऊन ते चाललेत. राज्यही त्याच पद्धतीने चाललंय. त्यासाठी हिताच्या योजना कुठल्या, आवश्यक योजना कुठल्या, ह्या सगळे बघून त्या राबवायच्या संबंधीचा प्रयत्न करू. दादा आले, दादांचं मी परत एकदा अभिनंदन. दादा, तुम्ही नसताना अभिनंदन केलं, तुम्ही फार चांगली टेक्स्टाईल पॉलिसी आणायला लागलाय म्हणून. आणि दुसरा मुद्दा, वीज दरवाढ होऊ नये याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री या दोघांनी सकारात्मक वीज दर होऊ देणार नाही अशी ग्वाही मला दिल्याबद्दल त्या दोघांचं आणि शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं मनापासून आभार मानतोय, त्रिवार अभिनंदन करतोय. त्यांना धन्यवाद. धन्यवाद मंत्री महोदय. विधेयक दादा चालेल चालेल ठीक. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ आणि महाराष्ट्र सीओपी तंत्रज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. इंट्रोडक्शन 2 मिनिटं. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ आणि महाराष्ट्र सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ आणि महाराष्ट्र सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ आणि महाराष्ट्र सीओपी तंत्रज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ आणि महाराष्ट्र सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 मांडण्यात आले. चला दुसरं घ्या. अध्यक्ष महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. अध्यक्ष महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2023 सुधारणा स्वीकृत सुधारल्याप्रमाणे संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. सन्माननीय मंत्री महोदयाने आता खूपच गुरं इकडं तिकडे जातात, इकडचे तिकडे सगळ्या रस्त्यावर काय आता आहे. थोडक्यात मंत्री महोदय, नाही मंत्री महोदय, मंत्री महोदय थोडक्यात द्या. पण अगदी थोडक्यात अध्यक्ष महोदय, हे भारत सरकारचं धोरण आहे आणि त्यांनी आपल्याला या संदर्भामध्ये सूचना विनंती केलेली आहे. व्यवसाय करणे सुलभ व्हावे आणि राहणीमान सुलभ होण्याच्या दृष्टीने या ठिकाणी का म्हणजे किरकोळ उल्लंघनाकरता नागरिकांना जेल व्हावी, त्रास व्हावा, तुरुंगवास त्यांना इंट्रोडक्शन घेऊ ना, इंट्रोडक्शन यांचं होतं बिल, मग त्यांचं घेऊ. तुरुंगवास भोगू म्हणजे जास्त भोगावं लागू नये या संदर्भामध्ये पूर्वी ज्या शिक्षा होत्या त्यामध्ये आता थोडा बदल केला गेलेला आहे. जनावरांची ने आण करण्याच्या संदर्भामध्ये ज्या शिक्षा ग्रामपंचायत अधिनियम 1959 चे कलम 163(1) मध्ये सुधारणा करणं हितकारक आहे आणि म्हणून नवीन पहिला जुनी तरतूद जी होती दादा, ती पहिला अपराध झाल्यास 300 रुपये दंड होता आणि 1 महिन्याची शिक्षा होती. दुसऱ्यांदा पुन्हा त्यांनी जर अपराध केला तर त्याला 500 रुपये दंड आणि 6 महिन्याची शिक्षा होती आणि म्हणून हे बदलून आता पहिल्यांदा जर गुन्हा झाला तर त्याला 1500 रुपये दंड आहे आणि कारावास नाहीये. आधी त्याला 1 महिना कारावास होता. आता दुसऱ्यांदा जर पुन्हा तीच चूक त्यांनी केली तर 2000 रुपये दंड आणि 1 महिना शिक्षा. पूर्वी 500 रुपये दंड होता आणि 6 महिन्याची शिक्षा होती. पण आता या सगळ्या शिक्षा ज्या आहेत या कमी केलेल्या आहेत आणि म्हणून या संदर्भामध्ये हे केंद्र सरकारचे हे धोरण आहे. या संदर्भामध्ये राज्य सरकारने उद्योग खात्याच्या सचिवांच्या माध्यमातून एक समिती नेमलेली होती आणि त्यातून आपण हा निर्णय केलेला आहे. हो, भुजबळ साहेब. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी जे हे सुधारणा विधेयक आपल्या समोर आलेलं आहे त्या संदर्भात मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण पाहतो आहोत की कैद्याची शिक्षा असताना सुद्धा अनेक शहरांमध्ये, महत्वाच्या आणि मोठ्या शहरांमध्ये ही गुरं जी आहेत, भटकी गुरं जी आहेत फिरत असतात. रस्त्याच्या मध्ये बसलेले असतात, डिवायडरवर बसलेले असतात. कैद्याची शिक्षा असताना सुद्धा कोणी त्या गुरांना जे आहे कंट्रोल करत नव्हतं. ठीक आहे, आम्हाला मान्य आहे की तुम्ही जे आहे कैद नको, त्यांना आपण दंड जास्ती वाढवूया. अरे पण आतापर्यंत जे आहे ते काय चाललं होतं? कधीतरी कुणीतरी फार तक्रार केली तर एखादा जनावर जे म्हणजे गुरं जे आहे त्याला पकडून न्यायचे. बाकी कोणी जे आहे या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन अजिबात राज्यामध्ये होत नाही अध्यक्ष, अजिबात. हे आता काल परवा एक बातमी आली होती, ती कुठली आता मी विसरलो. 2 वळू ते एका शहरामध्ये ते एवढे तुफान मारामाऱ्या करत होते. 2 वळू, गाड्या तोडल्या, लोक जखमी झाले. आता या वळूंना तुम्ही आवरणार कसे? त्या वळूंना काय तुम्ही दंड करणार? तेच काय, मी वळूंच्या बद्दल बोलतोय. हा, मग अशी लढाई दोघांची. या गाड्या तोडल्या, मोटरसायकली तोडल्या, माणसांना उडवले. मोठ्याने बोला, बोला बोला मोठ्याने. बसून बोलू नका, बसून बोलू नका. बसून बोलू दे, पण मोठ्याने बोल, मला ऐकायला आलं म्हणजे झालं. मग बघू. बसून बोलू नका, वाकून अजिबात बोलू नका. अध्यक्ष महोदय,
खरोखर या संदर्भामध्ये विचार झाला पाहिजे. आता हे आपले जे म्हणजे आता या गुरांच्या ह्याच्यामध्ये कुत्रे येत नाहीत, परंतु सगळ्या शहरामध्ये छोट्या आणि मोठ्या एवढा उपद्रव वाढलेला अध्यक्ष महोदय, त्यांना पकडायचं सुद्धा नाही. माझ्या मतदारसंघामध्ये आमच्या त्या सीओ होत्या म्युन्सिपाल्टीच्या, त्यांनी त्यांना पकडण्यासाठी एक एजन्सी नेमली आणि त्यांनी ते जे कुत्रे असे पकडले आणि ते गाडीत टाकले. अहो त्यांच्यावर केस झाली ना त्या सीओवर सुद्धा. आता पोलीस सांगायला आम्ही काय करायचं, कायद्यात असं म्हटलेलं आहे. आणि ते मग अनेकांना ते चावतात, मग ते इंजेक्शन घ्या, अमुक घ्या, तमुक. काय करणार हे ठीक आहे की त्यांच्याबद्दल प्रेम असणं मुख्या जनावरांबद्दल हे बरोबर आहे, परंतु कुठपर्यंत हे 2-4 असतील ते 50-100 एकेका याच्यामध्ये 200-200 500-500 काही हिशोबच नाही. तसंच ह्या गुरा सुद्धा ज्या आहेत ह्या छोट्या छोट्या मुंबईच्या तिकडे आणखी पुढे गेलात ना तिथे सुद्धा आपल्याला सापडतात आणि नाशिक आणि पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा सापडतात. ट्रॅफिकच बंद करतात अनेक ठिकाणी, अर्थात थोडंसं आउटस्कटला. माझं म्हणणं असं आहे की कैद असताना, कैद्याची सजा असताना सुद्धा आता याचं काय होणार आहे तुम्हाला कल्पना आहे. 1000 रुपयाच्या ऐवजी थोडक्यामध्ये सुद्धा मिटवणारच आहेत लोक. नाहीतर दे, एवढे दे, पावती फाड एवढ्याची, नाहीतर थोडक्यामध्ये काम करून घे आणि तुझी गुरा राहू दे तिकडे. जाऊ दे, त्याने राजाडे अडवतातच आहे, नासाडी करतातच आहे. इम्प्लिमेंटेशन कसं काय करणार याचं, आणि त्याच्यावर कुणाचाही दाब नाही, कुणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही इम्प्लिमेंटेशन बाबतीमध्ये. तिथले लोक सुद्धा काय बोलत नाही, जाऊ दे याचा आहे तो उगीच भांडण कशाला करा, तो गुरावाला जो आहे तो दुश्मनी घेईल, लढाई घेईल, तेही काय कोण बोलत नाही. सीओ सुद्धा काय बोलत, त्यांच्याकडे माणसं सुद्धा नसतात ही गुरं आणण्यासाठी, पकडण्यासाठी. हा सगळा जो विषय आहे, तुम्ही सहानुभूती म्हणून लोकांना दाखवता हे बरोबर आहे आणि म्हणून तुम्ही ती जी कैद बंद माफ केली आणि दंड वाढवला, परंतु याचं इम्प्लिमेंटेशन होणार नाही हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि आता म्हणजे कैदेची सजा असताना सुद्धा जर कोणी त्याचं घाबरत नव्हतं तर आता कसं काय होणार. कैदेची सजा देऊ नये हे बरोबर आहे, त्यांनी केंद्राने सुद्धा सांगितलं, तुम्ही सुद्धा करता, त्याच्याबद्दल वाद नाही. पण याच्यामध्ये दुसरं काहीतरी तुम्ही प्रोव्हिजन करायला पाहिजे की सीओ असतील, म्युन्सिपल कमिशनर असतील किंवा आणखी कोण जे कोणी असतील, म्युन्सिपाल्टीचे लोक असतील किंवा दुसरे कोण असतील, त्यांच्यावर काहीतरी जबाबदारी तुम्ही द्यायला पाहिजे ना की अशी तक्रार येता कामा नये. याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा, कारवाई करा. किती लोकांवर कारवाई केली ते दिसलं पाहिजे. जसे आता ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा सांगितलं जातं कारवाई करा, ही गाडी जर त्यांनी ते सिग्नल वगैरे तोडला वगैरे ते गप्पून बसतात कुठेतरी कोपऱ्यामध्ये. आपल्याला वाटतं पोलीस नाही, गेली गाडी, सुरू होत आहे. त्यांना उद्दिष्ट दिलेलं आहे की एवढ्या गाड्या झालाच पाहिजे, एवढे तुमचे ज्या पावत्या फाटल्याच पाहिजे. काहीतरी करा, काहीतरी यांच्यावर सुद्धा काहीतरी दबाव टाका, तर हे जे काम जे आहे थांबणार, तरच याला यश मिळेल. नाही तर कोणी बघत नाही, कोणीही लक्ष देत नाही या गोष्टीकडे. आणि ही गुरं जी आहेत, आपण जर चांगली काय झाडं बिडं काय लावलेले असतील त्या डिवायडरवर, बस तिकडे जाऊन बसतात. ते थोडं थंड बिंड असतं तिथे पाणी वगैरे टाकायला तिथं झाडं मोडतात आणि सगळं चालू. म्हणून या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयाने काहीतरी विचार करायला पाहिजे. केंद्राने सांगितलं तुम्ही केलं, आमचं काही म्हणणं नाही आहे, परंतु याचा आपण इम्प्लिमेंटेशन कसं करणार याची जबाबदारी जी आहे त्या अधिकाऱ्यांवर तुम्ही टाकणार की नाही आहेत. तरच ह्या कायदे करताना आपण एवढे भरमसाठ कायदे करतो आणि नंतर आपल्यालाच माहीत नसताना आपणही विसरून जातो आणि कोणी त्या कायद्याला कोणी विचार सुद्धा करत नाही. तर या बाबतीमध्ये आपल्या करवी मला मंत्री महोदयांना सांगायचं आहे की हा कायदा मंजूर करत असताना ही सुद्धा जबाबदारी घेतली पाहिजे की शहरामध्ये
अशा प्रकारचे वळू असतील, नाही तर गायी असतील, नाही तर बैल असतील. आता गायीचं नाव घेतल्यानंतर अडचणीत येऊ शकतो मनुष्य. आपण ताबडतोब तुम्ही म्हणा काय काय चाललंय तुमचं, असं काय नाही. भटकी गुरं, भटके वळू, ते वळू ऐकतच नव्हते कोणाला. मला तुमची आठवण आली की आता गिरीश महाजन असते ना तर त्या वळूला बरोबर पकडला असता त्याने, पण तुम्ही नव्हता, काय करणार. पिस्तूल ते नुसतं लावलं तरी त्या वळूला समजलं असतं की पिस्तूल आहे, तो वळू ताबडतोब पाठीमागे गेला असता. काय करणार, तुम्ही नाही तिथे. तर इम्प्लिमेंटेशन कसं झालं पाहिजे एवढंच मला सांगायचं. धन्यवाद. मला ह्या बिलावर थोडंसं बोलायचं आहे. गिरीश महाजन साहेब, आपण हे बिल आणलं, आपण त्याच्या पाठीमागच्या पार्श्वभूमी पण सांगितली. मला एक सांगा की हे ग्रामपंचायतीचं कार्यालय, ग्रामपंचायत आहे, तिथं याची अंमलबजावणी कोण करणार? ग्रामसेवक करणार, सरपंच करणार, कोण करणार? ह्याची एक माहिती द्या. नंबर एक. आपण अनेक जण ग्रामीण भागामध्ये राहतो. आपण ग्रामीण भागामध्ये राहत असताना अजूनही काही गावांच्या मध्ये गायांचा ग्रुप, म्हणजे आपण चरायला सोडतो आणि चरायला सोडल्यानंतर सकाळी ते जातात दावणीवरून 10, 12, 15, 20 आणि मग संध्याकाळी परत येतात आणि मग दावणीला ते बांधले जातात. असा पण चालू आहे. मग ती जनावरं गावातनं बाहेर पडत असताना आणि परत गावात येत असताना त्याचं काय आपण अर्थ काढायचा? अजून एक गोष्ट म्हणजे अलीकडं शेळी पालन हे पण मोठ्या प्रमाणावर वाढलंय. आपण गव्हर्नमेंटच आपला पशुसंवर्धन विभाग, त्याच्यामध्ये बाबा 1 बोकड आणि 20 शेळ्या वगैरे असता तो ग्रुप केला जातो. तो ग्रुप चरायला गेला सकाळी बाहेर आणि पुन्हा संध्याकाळी आला तर तो गावातनच येणार आणि गावातनच जाणार. हे शहराला लागू होणार आहे का ग्रामीण भागाला लागू होणार आहे? त्याची अंमलबजावणी कोण करणार आहे? ग्रामीण भागात कोण करणार आहे? बर, तुम्ही तिथं म्हणताय की 1500 रुपयापर्यंत असेल, म्हणजे पूर्वी होतं 300 रुपये आणि कैद, तर कैद काढून टाकली, ठीक आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु एक जनावर सापडलं तर 1500 का 1500 पर्यंत, मग तो माणूस काय 100 पण लावू शकतो, 200 पण लावू शकतो. त्याऐवजी मग त्यांनी तसं जनावर बेवारस फिरत असताना दिसलं तर 1500, ते 1500 वरच बंधन घाला आणि ते खालचं 5000 रुपये दुसऱ्याला 5000 रुपयापर्यंत असं ते लिहिलंय. हा, नाही 5000 केलंय हो, 5000 लिहिलंय. माझं म्हणणं की पहिल्यांदा पकडलं तर 1500 रुपये करा, दुसऱ्यांदा पकडलं तर दोन्ही शिक्षा नाही, 5000 लिहिलंय. मग 5000 पर्यंत का? मग तुम्ही 1.5 पण हजार, 2 पण हजार, 3 पण हजार, मग त्याच्यामध्ये सगळा गोंधळच चालेल. तो म्हणेल चला 5000 नाही, तुम्हाला 500 रुपये दे, मी तुला सोडून देतो. असले प्रकार आता भुजबळ साहेबांनी सांगितलं तेही मोठ्या प्रमाणावर वाढतील. आणि एका शेळी माग का एका बोकडा माग का अनेक बोकडांमाग, अनेक शेळ्यांमाग संख्या काय, त्या संख्येचा काहीच त्याच्यामध्ये उल्लेख नाहीये. मग प्रत्येक जनावर असेल तर 1 खंडिक शेळ्या चालल्या म्हणजे 20 शेळ्या, 20 गुणिले 5000, 1 लाख रुपये. त्याची किंमत पण 1 लाख रुपये होणार नाही. ते म्हणतील घे तुझं तू सांभाळायला. हे जरा बिल आणलं, तुम्हाला सेंट्रलने सांगितलं, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु ते बिल व्यवहारामध्ये राबवत असताना कुणी राबवायचंय, का राबवायचंय, कुणाची मदत घ्यायची, पावती कुणी द्यायची, त्याच्या संदर्भातली ती सगळी माहिती सन्माननीय गिरीश महाजन साहेब आपण सभागृहाला दिली पाहिजे. मग तुम्ही ते बिल मंजूर त्या ठिकाणी करा. ह्या शंका कुशंका ज्या आमच्या मनामध्ये आहेत, जनावरं जे आपण चरायला सोडतो त्याची पण शंका आहे. अलीकड मुक्त गोठा सुरू झालेला आहे. मुक्त गोठ्याच्या करता गिरीश महाजन साहेब एखाद्या शहरामध्ये म्हशी असतात आणि त्या म्हशी सोडतात आणि नंतर तिथं त्यांचं दुसरं रान असेल शेजारी 1 किलोमीटरवर वगैरे, तिथं जातात आणि तिथं मुक्त गोठ्यामध्ये त्या फिरत बसतात, त्यांना ते खायला प्यायला घालतात आणि पुन्हा रात्री धारा काढण्याच्या करता म्हणजे गावात किंवा त्या शहरामध्ये घेऊन येतात. जसं आपल्या मुंबईमध्ये 100% तबेले आपण बाहेर काढायचा निर्णय घेतला, परंतु त्यांना जागा दिली तिकडं गोरेगाव, कुठं ते आरेला,
आरेला वसईला दापचेरी तिकडं आणि मग त्यांची पर्यायी व्यवस्था केली. उद्याच्याला ती लोक पण म्हणणार ना, कारण काय गावांचं रूपांतर नगरपंचायतीमध्ये झालं, काही गावांचं रूपांतर पूर्वी 7ची ग्रामपंचायत होती ती पार 15 पर्यंत 17 पर्यंत गेलेली आहे. तिथलं पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं. ह्याच ज्या शंका आहेत ते गिरीशजी, आपण सन्माननीय मंत्री महोदय, आपण त्याबद्दलचं अतिशय क्लिअर बिल मंजूर करायच्या आधी सभागृहाला त्या संदर्भातल्या शंका कुशंकाच्या अवगत करावं. आणायला शिस्त गावाला लावायला कुणाचंही दुमत असायचं कारण नाही, परंतु त्याचे गैरप्रकार होता कामा नये आणि कुणालाही त्याच्यामध्ये विचारलं तर आम्हाला सभागृहाला पण कळलं पाहिजे की वा इथून पुढे कायदा हा असा झालाय आणि हा कॉर्पोरेशनला लागू होणार का, हा कुणाला लागू होणार आहे, कुठल्या एरियाला लागू होणार आहे, ते पण आम्हाला स्पष्टपणे आपण उत्तरामध्ये सांगावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. बोला वायकर सर. अध्यक्ष महोदय, सर्वसामान्य ज्या वेळेला हे बिल इंट्रोड्यूस केलं त्यावेळेला शिक्षा कमी करणं असं मंत्री महोदयांनी त्यावेळेला स्पष्ट केलं होतं. परंतु या बिलाच्या अनुषंगाने आज त्यांनी हे केलंय की 1 महिना मुदतीच्या कैदीची शिक्षा होईल किंवा पराग 300 रुपयाचा दंड वगैरे पहिला होता. या मजकुराऐवजी 1500 रुपयापर्यंत दंड असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा होईल हा मजकूर दाखल करण्यात येईल. दुसऱ्या वेळेला त्यांनी मगाशी बोलताना 2000 सांगतात, परंतु इथं जे लिहिलेलं आहे या बिलाच्या अनुषंगाने जे लिहिलेलं आहे की पराकाष्ठा 500 रुपये दंडाची शिक्षा होईल किंवा दोन्ही शिक्षा होतील. या मजकुराऐवजी 5000 रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा होईल. प्रामुख्याने आता याच्यावरती जी चर्चा होते ती ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये गावांच्या माध्यमातनं, शहरांच्या माध्यमातनं, नगरपालिकांच्या माध्यमातनं आणि महानगरपालिकांच्या माध्यमातनं अशा पद्धतीने याच्यावरती संपूर्ण विश्लेषण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये 1888च्या कायद्याच्या अनुषंगाने ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेले तबेले पहिल्याने 1950 साली मुंबईला शुद्ध ताजं दूध मिळावं म्हणून आरे कॉलनी, आरे या पारशाकडनं 3162 एकर जागा घेऊन 30 तबेले बांधले आणि त्या तबेल्याच्या अनुषंगाने मुंबईला टोन दूध, होल दूध अशा पद्धतीने ते दुधाचे बॅच द्यायचे आणि त्या सेंटर असायचे सेंटरला जाऊन आपण दूध घ्यायचं. स्टँडर्ड हे तिसरं एक आणखीन होतं आणि त्याच्या मलाही तुम्ही खायचे असे निळबूच पिवळं पण होतं गाईचं. तर त्या अनुषंगाने मुंबईसाठी आरे कॉलनी या एरियामध्ये ती तबेले आले. आरे कॉलनीमध्ये तबेले आले. आज ते आरे कॉलनीतले तबेले जे दूध काढतात ते शासनाला देत नाही, परंतु सर्व सुविधा हे ते स्वतःच घेत आहेत. ज्या काही सुविधा शासनाने बंगले दिले, जागा दिले, अनधिकृत बांधकामं झाली ही त्यांच्या तबेल्याच्या अनुषंगाने झाली. ती सर्व तिथे झालीच. परंतु त्यांना देखील आपण दापचेरीला जायला सांगितलं होतं, ती लोक देखील दापचेरीला गेलेली नाही. त्याच्या अनुषंगाने जे गावठाण वगैरे जे आहेत, अंधेरी असेल, जोगेश्वरी असेल, गोरेगाव असेल, त्या ठिकाणी देखील असे तबेले आहेत, अजूनही आहेत. काही ठिकाणी तबेले जाऊन आता बिल्डिंग्स बांधल्या जात आहेत, परंतु काही ठिकाणी अजूनही आमच्या अंधेरी आणि जोगेश्वरीच्या माध्यमातून हे तबेले आहेत. आणि त्यावेळेला ही गाई गुरं ही रस्त्यावरती ज्या वेळेला बसतात, आता आपल्याकडे ज्या कार्स वगैरे चालवल्या जातात, एवढे मोठमोठे रस्ते केलेले आहेत, याच्यामध्ये देखील ऍक्सिडेंट होतात. आणि अशा वेळेला ह्या गाई गुरं ज्या म्हैसी ज्या असतील रस्त्याने जात असतील तर त्यावेळेला अपघात हे मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्याच्यावरती त्या माझा म्हणण्याचा उद्दिष्ट 1888च्या कायद्याच्या अनुषंगाने आतापर्यंत मुंबई महानगरपालिका त्यांच्यावरती एकही ऍक्शन घेत नाही, हा माझा त्या ठिकाणी आरोप आहे. आणि मग ऍक्शन घ्यायची झाली तर ही गाई गुरं ठेवायची कुठे, हा प्रश्न येतो. आणि त्यामुळे त्याच्यावरती ऍक्शन किती कंप्लेंट करा तुम्ही, वॉर्ड ऑफिस, मी दोन्हीकडे येतोय. सर्व ह्या बिलाला व्यासंग माहितीये मला, मी पहिल्याने आपल्याला विचारलेलं आहे.
पहिल्यानेच विचारलेला हा व्यासंग तेवढा मोठा आहे की मुंबई सारख्या शहरामध्ये देखील अशा पद्धतीने असताना त्या ठिकाणी 1888च्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिका त्याचा कायद्याचा उपयोग अंमलात आणू शकत नाही, आणत नाही. त्याच पद्धतीने गावाच्या बाबतीमध्ये देखील अशी कोणाची तरी गुरं ही कोणाच्या तरी शेतामध्ये जातात. कशाही पद्धतीने ज्या वेळेला रस्त्याने जातात, रस्त्याचे पलीकडे करत असताना जातात, गुराखी बरोबर असेल किंवा नसेल, नासधूस करतात, सर्व काही करतात. अशा वेळेला त्याच्यावरती ती दंडात्मक कारवाई जी पहिल्याची आहे ती कारवाई सुलभ करण्याच्या दृष्टीने केंद्राने आणलंय, आपण या ठिकाणी सांगितलंय. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या बाबतीत असेल, ते गावांमध्ये असलेल्या शहरांच्या बाबतीमध्ये देखील असेल, त्यावेळेला याच्यावरती विचार करताना सर्वांनिकच विचार होणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. आणि मगाशी आपण सांगितलं की शहरातली गोष्ट वेगळी आहे. मी पहिल्यानेच म्हटलं छोट्या शहरांची, मोठ्या शहरांची असेल, छोट्या शहरांची असेल, ग्रामपंचायती असेल, तर याच्यावरती ज्या ज्या वेळेला त्यांनी म्हटलं, भुजबळ साहेबांनी देखील म्हटलं की ज्या वेळेला आपण त्या ठिकाणी जाऊ त्यांच्यावरती कारवाईला तुमचे अधिकारीच नसणार, त्यांची नेमणूकच नाही तुमच्याकडे. पहिली म्हणजे ज्या वेळेला ह्या कायद्याची अंमलबजावणी तुम्ही कराल त्यावेळेला ती अंमलबजावणी करत असताना ते अधिकारी वर्गच नाही तुमच्याकडे, असा एक सेल तुम्हाला निर्माण करावा लागेल. हा सेल निर्माण करत असताना ते मनुष्यबळ तुमच्याकडे आहे का याचा देखील विचार करायला पाहिजे. कोणावरती कमी करता आणि आर्थिक पेन झालं की आर्थिक त्याच्यावरती जास्त हे झालं तर कोण करणार नाही असं नाही, तर याला शिक्षा देखील असताना देखील ते तशा पद्धतीने गुरं अशीच जायची, तर याच्यावरती काय निर्बंध घालू शकता तुम्ही, याच्यामध्ये आपल्या माध्यमातून याचं स्पष्टीकरण करावं, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद. मंत्री महोदय. तुम्ही कशाला मंत्री महोदयाने बिल आणलेलं आहे आणि ह्याबाबत मी बोलत असताना ग्रामीण भागात ज्या पद्धतीने मोकाट गुरं ही रस्त्यावर येऊन त्याच्या ऍक्सिडेंट होत आहे, पण ह्याच्यामध्ये जे पूर्वी कोनवाडे होते हे सर्व कोनवाडे बंद झालेले आहेत. गुरं पकडली, त्याच्यावर कारवाई जरी केली तरी त्या गुरांना ठेवण्याची व्यवस्था आपण कुठे करणार, हे पहिलं मंत्री महोदयाने स्पष्ट करावं. आणि दुसरं माझं म्हणणं आहे की मुंबईमध्ये जे तबेले आहेत, माझ्या मतदारसंघामध्ये 4 तबेले. मंत्री महोदय, आम्ही 350 करोडचा दहिसर नदीचा प्रोजेक्ट करतोय. ह्या तबेल्याचं संपूर्ण सांडपाणी, त्याचप्रमाणे जी वासरं असतात, ही वासरं जर तिकडे जन्माला आली तर त्यांना मारून टाकून ते डायरेक्ट नदीमध्ये सोडतायत. तर अशा तबेल्यांवर काय कारवाई करणार? आम्ही महापालिकेला अनेक मिटिंगा घेतल्या, त्यांना दंड किती? फक्त 2000 रुपयाचा. ते काय करतात, 2000 भरतात आणि आज 60 म्हशींचं आजचं जे त्यांचं मूत्रपाणी जातं त्याचा युरियाचा त्रास किती लोकांना होतोय. म्हशींची सुद्धा वासरं आले जिवंत मारून टाकतात. आणि ह्याच्यावर अनेक वेळा नाही हो, म्हशीचा तबेला आहे, गायींचा नाही. ठीक आहे, तुम्ही रेडका, आम्ही वासरं म्हणतो. चला रेकॉर्डर दोन्ही घेऊ आपण, वासरं पण घेऊ, रेडका पण घेऊ. बोला. तर मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे मुंबईतले तबेले हे मुंबई महापालिकेच्या बाहेर न्यायचा निर्णय झालेला आहे, तर त्याची अंमलबजावणी आपण करणार का? आणि कोनवाड्याचा प्रश्न पहिला सोडवा, तरच ह्या बिलाचा उपयोग होईल. धन्यवाद. बरोबर. अध्यक्ष महोदय, आता फार विश्लेषण करू नका. रेडको वासरामध्ये फार गडबड होते. हो, तुमचं काय आता? याच्यात रेडकं का वासरू याचं क्लिअरिफिकेशन आपण द्यावं. दुसरी गोष्ट, ताईंनी जो प्रश्न उपस्थित केला की कोंडवाडे जे होते, कोंडवाडे हे पूर्णपणे थांबलेले आहेत, बंद झालेले आहेत, तुटलेले आहेत आणि गाव पातळीवरती ठेंगा सोसायटी होती, त्या ठेंगा सोसायटीला याचं उत्पन्न असणार का? अध्यक्ष महोदय, हा विषय
सर्वात आधी मला खुलासा करावा लागेल की हा विषय हे बिल जे आहे ग्रामपंचायतच्या संदर्भातला आहे. ग्रामपंचायत अधिनियम 1959 कलम 163(7) मध्ये सुधारणा करण्यासंदर्भातला आहे आणि त्यामुळे कन्फ्यूज खूप होतंय. नगरपालिका महापालिका पण ठीक आहे, या अनुषंगाने आपण प्रश्न विचारतायत तो योग्य आहे, त्याबद्दल काही वाद नाही. परंतु भुजबळ साहेब आपण जे सांगितलं हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. वरकरणी आपल्याला जरी वाटत असला की बा जनावरांचा बंदोबस्त आणि याचा दंड वाढवला काय आणि शिक्षा कमी केली काय, पण अतिशय महत्वाचं दादा, अनेक ठिकाणी रस्त्यावर हे ओळू असे बसले असतात की आपल्याला गाडी सुद्धा काढता येत नाही. म्हणजे आपल्याला खाली उतरून अनेक वेळा तर उठतही नाही, उठले तर अंगावर इतक्या जोरात येतात आणि अतिशय गंभीर प्रश्न याचा ठिकठिकाणी असतो. म्हणजे दिवसभर रस्त्यावरचं खायचं, भाजीपाला खायचा, तिथे कुठेतरी जाऊन त्यांना काहीच कुठे जावं लागत नाही बाहेर आणि रस्त्यावर बसायचं आरामशीर, उठायचं नाही तिथून रस्त्यावरून. खूप त्रास ट्रॅफिकला या संदर्भात होतो, अनेक अपघात या संदर्भामध्ये असतात आणि अनेक ठिकाणी आपण बघितलं भुजबळ सांगितल्यावर ते इतके काही तर इतके मुजोर असतात, नाही उठतच नाही, त्यांना काहीच फरक पडत नाही आणि इतके मुजोर असतात की कोणाच्या लोकांच्या अंगावर जाणं, गाड्यांवर जाणं. दादा ते असू नका, मला बोलता येणार नाही. आता महत्वाचा विषय जरा थांबा जरा. मला वाटतं की हा विषय तसा अतिशय गंभीर आहे. बाजारपेठेमध्ये आमच्या अनेक ठिकाणी बाजाराच्या दिवशी आपण बघा, महिला असतात, आमच्या भगिनी जात असतात, पुरुषात गर्दी एवढी असते, त्याच्यामध्ये हे बिलकुल हलायला तयार होत नाही. कोणाच्या अंगावर जातात, अनेक वेळा दुखापती होतात, ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दादा भुजबळ साहेब, ग्रामीण भागामध्ये हा प्रश्न किती गंभीर आहे. लोक काय करतात, सकाळी दूध काढून घेतात, मोकाट जनावरचं, गायींचं सुद्धा सांगेल मी, जनावरचं दूध काढून घेतात, सोडून देतात. संध्याकाळी दूध काढलं की त्यांना सोडलं की ते सगळे शेताचे शेत रिकामे करतात. म्हणजे मी जामनेसारख्या ठिकाणी तो ग्रामीण भागात राहिलेलो आहे, आमची शेती गावाला लागून आहे. म्हणजे रात्रभर पाठ ठेवावं लागते त्या ठिकाणी, काहीच करता येत नाही दुसरं. आणि चांगलं उभं पीक असेल, आमच्याकडे केळी असते, सगळे घडचे घड खाऊन जातात, सगळं नुकसान करतात. शेतकरी 12 महिने तरी मरमर मरतो आणि हे आयतं पावसाळ्यामध्ये ते 4-6 महिने शेतामध्ये घुसून सगळी नासधूस त्या ठिकाणी करतात आणि काहीच नाही. लोक इतके हातबल झालेले असतात. बरं, इतक्या टोळके तर 50-50, 100-100 जनावरचे टोळके मस्त एकत्र होतात, मस्त खाता पिता शेतामध्ये जाऊन मस्त पाणी पितात, तिथे पाणी सगळे दूर असतं 4-6 महिने आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून याच्यावर आवर घातला पाहिजे, प्रतिबंध घातला पाहिजे. परंतु या संदर्भातली जी शिक्षा होती पूर्वी, त्याच्यामध्ये जेल सुद्धा होती. पण याच्यामध्ये सुकर व्हावं, लोकांना त्रास होऊ नये. आपण लोकांना त्रास होऊ नये, पण जे मालक आहेत त्यांना त्रास कमी करतो आपण, पण जे बाकी शेतावाले, रस्त्यावर फिरणारे लोक आहेत, वाहनं आहेत, त्यांना किती त्रास होतोय ही वस्तुस्थिती आहे. परंतु तरी याच्यामध्ये आता 5 रुपयापर्यंत दंड म्हटलेला आहे, पहिला दंड 1500 रुपये म्हटलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपण काही जो प्रश्न उपस्थित केला कोनवाड्याचा, पूर्वी दादा आपल्याला माहित असेल की गावामध्ये कोनवाड्या असायचे, ठेंगे सोसायटी असायच्या, आता त्या जवळपास सगळ्या बंद झालेल्या आहेत. कोनवाडे सुद्धा आता कुठे राहिलेत कोनवाडे, फार क्वचित ठिकाणी असतील कुठेतरी कोनवाडे. ते सगळ्या कोनवाड्याच्या जागा सगळ्या नष्ट झाल्या, ते तुटल्यावर त्याच्यावर कुठे तरतूद नाही, आर्थिक तरतूद नाही, कोणी त्यांच्याकडे बघत नाही. पूर्वी कोनवाड्यावर माणसं असायचे जनावर कोंडायला वगैरे, त्यांचा पगार द्यायला आता काही नाही, म्हणजे काहीच शिल्लक राहिलेलं नाही. मला वाटतं या अनुषंगाने याचाही विचार करणं हे अतिशय अपरिहार्य आहे. आणि म्हणून ग्रामपंचायत जी आहे ती याचं पूर्ण नियोजन करायची. ठेंगे सोसायटी होती पण जागा वगैरे ग्रामपंचायत होत्या, याचं सगळं नियोजन जे असेल, अंमलबजावणी आपण जे म्हटली, इम्प्लिमेंटेशन, हे सगळं ग्रामपंचायत करायची आणि जबाबदारी ग्रामपंचायतीच आहे. लोक जाऊन ग्रामपंचायतमध्ये तक्रार करतात, नगरपालिकेमध्ये तक्रारी करतात, महापालिकेत तक्रारी करतात आणि मग त्यांनी याचा बंदोबस्त करायचा असतो. मग ते घेऊन त्यांना कुठे कोरवाडीत ठेवायचं, मग तो दंड कसा वसूल करायचा, त्यांना पावती द्यायची, हे सगळे विषय ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या अखत्यारीत त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीला निश्चित त्या ठिकाणी सक्त सूचना देण्यात येतील. कोनवाड्याची व्यवस्था पूर्वीपासून आहे, त्या जागा कुठे गेलेल्या नाहीत, पण कुठे काही थोडंफार बांधणं काम करायचं आहे, कुठे तुटफूट झालेली आहे, त्यास आपल्याला उभारावे लागतील. पण या जनावरांचा निश्चित आपल्याला बंदोबस्त करावा लागेल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान या संदर्भामध्ये होत असतं, आपण दुर्लक्ष करून या ठिकाणी चालणार नाही. वर्करने आपल्याला जरी विषय वाटत असला की फक्त दंडाचा आहे, शिक्षा कमी केलेली आहे, परंतु समाजाला याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास या ठिकाणी या संदर्भात होत असतो. आणि म्हणून दादा, एक शिक्षा जरी कमी झाली असली
तरी पण दंड जर आपण काटेकोरपणे याची अंमलबजावणी केली तर मला वाटतं लोक निश्चित या संदर्भामध्ये, पण भुजबळ साहेबांनी जसं म्हटलंय की अंमलबजावणी कुठे होते, तर नाही होत. आता आजकाल शहरी भागामध्ये एवढे जनावर फिरतात, आपण सगळे बघतो. आपण लोकप्रतिनिधी आपणही बघतो, नगराध्यक्षही बघतात, नगरसेवकही बघतात, शिवही बघतात, ग्रामविकास अधिकारीही बघतात, पण त्याच्या संदर्भामध्ये कोणी अंमलबजावणी करत नाही. ही वस्तुस्थिती आज नक्की आहे. आणि या गावात तर ग्रामीण भागात जर एखाद्याने आम्ही तक्रार केली तर आम्ही सरपंच आहे, आम्ही जर 10-20 जनावरांना कोंडवाळी टाकली तर लगेच मग तिथे आपसामध्ये वैर दुश्मनी, मग तो आमच्या विरोधात जाईल, तो माझे जनावर कशा टाकले, आणि म्हणून त्यातूनही वाद होतात. आणि म्हणून या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने अंमलबजावणी जी व्हायला पाहिजे ती ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत नाही. मला वाटतं ग्रामविकास अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, सीओ असतील नगरपालिकेचे, यांनीच पुढाकार घेऊन, नाहीतर आपले कसं असतं, गाव छोटं असतं, त्याच्यामध्ये याची जनावरं त्याची जनावरं सगळ्यांच्या आपसात संबंध असतात. आपण टाकले की बघा माझी जनावर टाकले, मला एवढा दंड करतात, मला शिक्षा करतात, म्हणून अनेक वेळेला वाद होतात. हे मी अनुभवलेलं आहे, मी ग्रामीण भागातच नेतृत्व करतो, हे बघितलेलं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये जे अधिकारी आहेत त्यांनी अतिशय कडक या कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे. थोडं पोलीस डिपार्टमेंट मदतीला देऊन त्यांनी सुद्धा सीओना किंवा ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच असतील, त्यांना सूचना देऊन याच्यावर कडक अंमलबजावणी या संदर्भामध्ये केली तर मला वाटतं हा प्रश्न निश्चित माझ्या ठिकाणी मार्गी लागेल. मंत्री महोदय, एक मिनिट. दादा, मोठ्या प्रमाणावर नाही. सकाळी जे जनावर गावात आपण बघतो की खूप काही काही ठिकाणी हजार जनावर चरायला जातात जंगलामध्ये, त्याची सकाळची वेळ असते, ते 7-7:30ला निघतात, रस्त्याने जाऊन मग ते जंगलामध्ये जातात, पुन्हा संध्याकाळी जातात. त्यांच्यासाठी तरतूद नाहीये. पण जे मोकाट जनावर आहेत की त्यांचं कोणी म्हणजे फक्त आम्ही जे गायी असतील मोठ्या, दूध काढापुरतच घरी घेऊ आणि मग जसं चरायला कुठे जा, आम्हाला चाऱ्याचा खर्चच नाहीये, अशी लोक आहेत. रात्रभर चरत राहा, आम्ही फक्त दिवसा जनावर समोर, सकाळी दूध काढू, संध्याकाळी दूध काढू, फक्त रात्रभर मोकाट सोडू आणि लोकांचं नुकसान करू, यांच्यासाठी आहे. बाजारामध्ये जे दिवसभर मोकाट फिरत असतात, लोकांना त्रास होतो, रहदारीला त्रास होतो, त्यांच्यासाठी हा कायदा या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेल आपल्या अनुषंगाने की आपण या बिलाला मान्यता द्यावी. पण याच्यावर जी उपाययोजना आहे ती त्या संदर्भात आपण जे आता स्पष्टीकरण, खरंच लोकांना त्रास होतो फार याच्यामुळे, मोकाट जनावरांचं सगळ्यांना माहिती आहे, एक्सिडेंट होतात वगैरे. यावरचा जो उपाय सांगितला फाईन करण्यापेक्षा या बिलामध्ये थोडीशी आपल्याला विनंती अशी आहे की कोंडवाडे आहेत, आता ताईंनी म्हटलं त्याप्रमाणे कोंडवाड्यांच्या दुरुस्तीसाठी एक डीपीडीसीतून असा एक निर्णय घ्या की डीपीडीसीतून 2% निधी त्यासाठी राखीव ठेवा आणि कोंडवाड्यांची दुरुस्ती करा. कोंडवाड्यावर आता छत्र हे नाही, संपूर्ण कोंडवाडे उद्ध्वस्त झालेले आहेत. तर त्यामुळं त्याच्या दुरुस्तीसाठी एक मोहीम आपण राज्यामध्ये राबवली. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण यावर शेवट गोधन आहे, गायींचा, म्हशी फार रस्त्यावर नसतात, गायीच असतात, म्हशी नसतात, म्हशींचं दूध काढतात, त्यामुळे या गायीचं गोधन सुद्धा याच्यावर परिणाम, गोळ असतात आणि गायी असतात. म्हणून या संदर्भात आपण जे काही आता मधामध्ये मागच्या वेळेस आपण काही निर्णय घेतले होते कशासाठी, गायींच्या संगोपनाचे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्यासाठी निधी पण दिला होता. अध्यक्ष महोदय, पुनश्च अशा मोकाट जनावरांना जर आपण हे करण्यापेक्षा फाईन लावून तो शेतकऱ्याला, तो शेवट शेतकऱ्याचाच धन आहे, ते हे कोणी काय याचा दुसरा मालक नाही आहे, हा मालकच शेतकरी आहे किंवा हे आणणारा माणूस त्या गावातला रहिवासी आहे. त्यामुळे दूध उत्पादक आहे, ठीक आहे, त्याची कॅपॅसिटी असेल पण त्याला आधार आहे, संध्याकाळी दूध काढत असेल. म्हणून मंत्री महोदयांना, अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की या संदर्भात कोंडवाड्यांची दुरुस्तीचा हा एक विषय असेलच, परंतु गायीच्यासाठी, गायीचं संगोपन करणारे जे शेतकरी आहेत, ही जे फाईन आपण लावणार आहात, हे एकदा लावणार तो भरेल, वारंवार लावणार तर भरणार नाही. म्हणून त्यांना त्या जनावरांचं परमनंट कुठेतरी ती व्यवस्था झाली पाहिजेत, अशा पद्धतीची उपाययोजना करावी. हा माझा एक, अशी माझी एक सूचना आहे आपल्याला. वळसे पाटील सर. अध्यक्ष महोदय, विधानसभा विधेयक क्रमांक 2 या विधेयकावर बरीच चर्चा झालेली आहे. याच अर्थाच्या विधेयकावर विधानसभा अस्तित्वात आल्यापासून
3 वेळेला चर्चा झालेली आहे. पहिल्यांदा याच्यावर चर्चा झाली ते 1956 सालामध्ये, की ज्या वेळेला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी याच्यावर उत्तर दिलं. दुसरी चर्चा या सभागृहामध्ये झाली ती शिवसेना भाजपचं सरकार असताना राज पुरोहित यांनी हे बिल मांडलं होतं आणि मंजूर करून घेतलं होतं. सभागृह पहाटे 3 वाजेपर्यंत चाललेलं होतं. हा तेच बोलतोय मी. आणि आज सुद्धा पुन्हा हे विधेयक आपल्याला आणावं लागलेलं. मला एकच सभागृहाला सांगायचं आहे की आपण जर विचारपूर्वक जर कायदे केले नाही तर त्याचा परिणाम काय होतो आणि त्या काय काय आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला या सभागृहामध्ये गोवंश हत्या बंदीचं बिल आलं त्यावेळेला गोवंश हत्या बंदीच्या बिलामध्ये चव्हाण साहेबांनी सुद्धा त्यावेळेला ते सांगितलं होतं. आणि ज्या वेळेला 95-96 साली गोवंश हत्या बंदीचं बिल पुन्हा आलं त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं की ही जी भाकड जनावरं आहेत, ही भाकड जनावरं तुम्ही त्याचं करणार काय, आणि ही भाकड जनावरं जर तुम्ही त्याचा काही ना काहीतरी त्यांच्यासाठी गोशाळा काढून किंवा आणखीन काहीतरी करून जर तुम्ही केलं नाही तर हा एक मोठा प्रश्न राज्याच्या समोर निर्माण होणार आहे. त्यावेळेला तत्कालीन मंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही शासनानं या संदर्भामध्ये अशी एक भूमिका घेतलेली आहे की आम्ही जिथं जिथं आवश्यकता असेल तिथं तिथं या जनावरांचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी उपाययोजना करू. आता त्याला बरेच वर्ष झाले. माझ्या माहितीप्रमाणे राज्य सरकारने त्यावेळेला सभागृहात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एकाही ठिकाणी याचा उपाययोजना केलेली नाही. अध्यक्ष महोदय, दुसरी गोष्ट अशी आहे की जर समजा शेतकऱ्यांनी ही जनावरं सोडून दिली नाही तर या जनावरांचा जो खर्चाचा भार आहे हा खर्चाचा भार हा त्या गरीब शेतकऱ्यावर त्या ठिकाणी येतो. आणि मग आज समजा एखादं भाकड जनावर फिरतंय गावामध्ये, मग त्याची मालकी कोणाची नक्की, दंड कोणाला करायचा, वसूल कुणी करायचा, तो जमा कुठे करायचा, यासारखे असे अनेक प्रश्न उपस्थित होणार आहेत, निर्माण होणार आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हा फक्त एक तात्पुरता एखादी समजा आपण पडलो तर एखादं बेंझॉइन किंवा आयोडीन लावतो तेवढ्या पुरता उपाय दिसतो. हा याच्यापेक्षा जास्त गिरीश भाऊ याच्यामध्ये मोठा उपाय दिसत नाही. तर मला असं वाटतं की सरकारने अजिबात विचार न करता हे विधेयक आणलेलं आहे. याच्यावर अजून विचार व्हायला पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती ही आहे की हे जे विधेयक आहे हे विधेयक आपण आज मागे घ्यावं किंवा संयुक्त समितीकडे पाठवावं. त्याच्यातून नक्की काही ना काहीतरी कॉन्क्रीट उपाययोजना समोर येतील. आणि ते जर त्या ठिकाणी झालं तर निश्चित प्रकारे त्याचा फायदा होईल. घाईघाईने हे विधेयक मंजूर केलं नाही म्हणजे काही आकाश कोसळणार नाही. आता इतके वर्ष आणि अजूनही पुढे किती वर्ष जायचे आहेत. त्यामुळं आत्ता तुम्ही हे विधेयक घाईघाईने पास करायचा विचार करू नका, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि त्या दृष्टीने आपण उपाययोजना कराल अशी माझी अपेक्षा. झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य
दिलीप वळसे पाटील, मला वाटतं आपण थोडी गडबड होते. आपण काही नवीन कायदा या संदर्भात करत नाही आहे किंवा काही वेगळी अमेंडमेंट करत नाही. कायदा जो आहे तो ते फक्त दंडात्मक जी तरतूद आहे ती केंद्र सरकारने विनंती केल्याप्रमाणे आपण त्याचं पुनर्विलोकन या ठिकाणी करतोय. आणि हा दंड लोकांना 6 महिने जेलमध्ये राहता येऊ नये, मालकांना. हा बरोबर आहे. हो आहे ना, आहे. पण आपण जर आपण नेहमी सगळे ग्रामीण भागात वावरतो, शहरी भागात वावरतो. भुजबळ साहेब, याच्यामध्ये भाकड जनावरं कुठे रस्त्यावर पडलेली आहेत किंवा फिरताना असं कधी आपण बघितलेलं नाही. याच्यामध्ये मोठे वळू जे असतात, हे जास्त, ज्यांचा खूप मोठा त्रास हा सगळ्या भागामध्ये, शहरी भागात, ग्रामीण भाग, विशेष शहरी भागामध्ये जास्त आपण बघितलं तर. नाही, असं नाही. आपण हा काही वादाचा विषय नाही आहे. भाकड जनावरांची व्याख्या सांगा, चांगल्या जनावरांची व्याख्या सांगा. पण मला वाटतं ग्रामीण भागामध्ये काही लोक, मी सांगितलं की संध्याकाळी जनावर सोडून देतात की जा चरायला, चारायचा खर्चच नको आपल्याला, आणि मग ते जनावर जाऊन सगळे शेतं उलटे करतात, शेताचं उभ्या पिकाचं नुकसान करतात. आणि म्हणून अशा जनावरांनाही त्या ठिकाणी कुठेतरी त्या मालकांनाही जर बसावी, हे जे मोकाट जनावरं आहेत त्यांना जर बसावी, यासाठी हा कायदा आहे. आणि म्हणून फक्त दंडात्मक कारवाई जी कायद्याच्या ऐवजी ही शिक्षा तिथे कमी करून ही पैशांमध्ये त्या ठिकाणी जास्त वाढवलेली आहे. एवढंच विषय. 5,000 रुपयापर्यंत म्हटलेला आहे. पहिला दंड 1500 रुपये आणि 1500 रुपयापासून 5,000 रुपयापर्यंत असं त्यात म्हटलेलं आहे. खरं म्हणजे ते एकदा आपण म्हणतात ते बरोबर आहे, ते थोडं क्लिअरच पाहिजे होतं की इतके दुसऱ्यांदा पकडलं तर 5,000 रुपये किंवा 3,000 रुपये. तर मग 1500, मग कसं आहे, मग 1500 ऐवजी 5,000 पर्यंत मी करू शकतो. 1600ची पावती फाडून 200-400 इकडे आणि जाऊ दे तिकडे, म्हणजे हे प्रकार होतील. त्यात आपण त्याच्यामध्ये आपण काय निश्चित त्या संदर्भामध्ये आणू. परंतु हे बिल अतिशय दोनच जनावरं असतील तरी 5,000 आणि 100 जनावरं असतील त्याची तरी 5,000, असं का? मग जनावर ज्याचा तो मालक असेल त्याला आपण हे करतो. आता तुम्ही म्हणाल एक जनावर पकडलं तर 1 महिना आणि 10 जनावर पकडलं तर 10 महिने जेलमध्ये बसवायचं का? तर तसंही असंही आपल्याला करता येणार त्याला. तर हा एका मालकासाठी हा विषय आहे. ज्याची जनावरं असतील त्या मालकाला जर आपण तो येईल सोडायला, तर त्याला आपण हा दंड त्याच्याकडून घेणार आहे. मी मालक आहे, माझी 4 जनावरं त्यांनी पकडलेली आहेत, तर 5 20,000 का 5,000च? एक जनावर ह्यांचं पकडलं तर 5,000, म्हणजे ते कळतच नाही. मी जे हे विधेयक वाचलं हो, आणि त्यात माझा असा समज आहे, मंत्री महोदय आपण सांगा हा समज बरोबर आहे की चुकीचा आहे. पहिली किमान मर्यादा होती आणि कमाल मर्यादा होती. तर कमाल मर्यादा जी आहे ती मला वाटतं 1,500 रुपये की काय होती, आणि ती वाढवून आता 5,000 केलेली आहे. 300ची 3,000 केलेली आहे. कमाल मर्यादा वाढवली गेली आहे. तर कमाल मर्यादा जेव्हा वाढवली जाते तेव्हा पूर्वी जी कमाल मर्यादेसाठी निकष होते तेच निकष आताही लागू होणार. त्यामुळे पूर्वी जर ती क्युम्युलेटिव्ह होती, म्हणजे 2 असतील, 3 असतील, 4 असतील, अधिक 5 असतील, तरीही ती मॅक्झिमम म्हणजे कमाल 3,000 रुपये होती. तर आता केवळ त्याच्यात वाढ झालेली आहे, 5,000 झाली आहे. त्यामुळे लॉजिक तेच आहे की 5 असतील, 3 असतील, 2 असतील, तरीही कमाल मर्यादा जी आहे तेवढीच फाईन लागू शकते. 1 नंबर 2, मंत्री महोदय, एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की इकडे आज सदनात सन्मान्य भुजबळ साहेबांनी, सन्मान्य वायकर साहेबांनी आणि मला वाटतं विद्येटीवार साहेबांनी, या तिघांनी अंमलबजावणीविषयी चिंता व्यक्त केली, जी अत्यंत सत्य परिस्थिती आहे. आपल्या घटनेतल्या आर्टिकल 48 मध्ये पण शासनावरती ही जबाबदारी आहे की जनावरांची काळजी घेणं हे त्यांचं कर्तव्य आहे. तर अंमलबजावणीचा परिणाम हा केवळ लॉ इम्प्लिमेंटेशन होत नाही एवढंच नव्हे, तर त्या जनावरांवरती पण कुठेतरी त्यांची योग्य व्यवस्था होत नाही, म्हणून कुठेतरी अन्याय होत असतो. आणि ती भूमिका शासनाने पण समजून घ्यायची गरज आहे. आणि अंमलबजावणी योग्यरित्या होण्यासाठी त्या ग्रामपंचायती असतील किंवा एक्झिक्युटिंग ज्या एजन्सीज असतील, शहरात महानगरपालिका असतील, या सगळ्यांना कुठेतरी जर निधी कमी पडत असेल तर त्या निधीची तरतूद करून देणं, त्यांना ह्या विषयासाठी अधिक ग्रांट देणं,
हा तुम्ही जो बिल प्रेझेंट केलंय ते अत्यंत योग्य बिल आहे. हे न्यूसेन्स टर्मिनेट करण्यासाठी हे बिल आलेलं आहे. पण ते होत असताना जर का आपण समाजाला अधिक फायदा करून दिलात आणि इम्प्लिमेंटेशनसाठी योग्य आपण प्रोव्हिजन केलीत तर मला वाटतं ह्या बिलातनं अजून फायदा समाजाला होईल, राज्याला होईल. तर ह्याविषयी पण आपण पुढच्या वेळेला विचार करावा आणि त्याप्रमाणे कारवाई करावी. नाही, अध्यक्ष महोदय, भारताच्या संसदेने ज्या वेळेला राईट टू एज्युकेशनचा कायदा केला, विधानसभेने सुद्धा तो कायदा केला, त्यावेळेला या ज्या गोरगरीब मुलांचा खर्च जो आहे हा खर्च सरकारने सोसायचं ठरवलेलं होतं. कायदा मंजूर झाला, ऍडमिशन झाल्या, गरीब मुलांचा खर्च सरकार अजिबात देत नाही आणि संस्था चालकांना त्याच्यामध्ये अडचणी आहेत. ते हे सारखंच उदाहरण आहे म्हणून आपल्या लक्षात आणून त्याच्यात घ्या. वळसे पाटील साहेब एकच करेक्शन करतो, रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये म्हणून, की राईट टू एज्युकेशन ऍक्ट खाली जो आपण कायदा पारित केलेला सेंट्रल गव्हर्नमेंटनी पार्लमेंटमध्ये, त्यावेळेला राईट टू एज्युकेशन इन पब्लिक इन्स्टिट्यूशन हे संपूर्ण फ्री आहे. आणि अनएडेड शाळा पण जेवढ्या आहेत त्यात राईट टू एज्युकेशन खाली बिलो पॉवर्टी लाईनचे जेवढे स्टुडंट्स आहेत त्यांच्या ऍडमिशन्स पण होतात आणि कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट होतात. आणि त्यामुळे मला वाटतं तेवढा रेकॉर्ड आपण दुरुस्त करण्याची गरज आहे. चालेल, त्या विषयात पण शासनाने दखल घेऊन योग्य उपाययोजना करावी. आता आपण बिलाबद्दल पुढे जाऊ. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षवाक्य आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2023 संमत करावे अशी मी आपल्या अनुमतीने सभागृहास विनंती करतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. 2 इंट्रोडक्शन राहिलेत ते पटकन घेऊ आपण. पहिलं, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक क्रमांक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव नाही, इंट्रोडक्शन आहे. बोला. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे उद्योग येत आहेत, व्यापार येत आहेत, फार मोठी गुंतवणूक येते, तर त्यांच्या परवानग्या लवकरात लवकर मिळाव्यात यासाठी मैत्री नावाचं बिल आपण इंट्रोड्यूस करतोय. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की जे विभाग आहेत, प्रत्येक परवानगी देणारे जे विभाग आहेत त्याच्यामध्ये महसूल विभाग असेल, पर्यावरण असेल, उद्योग असेल, कामगार असेल, पीडब्ल्यूडी असेल, प्रदूषण बोर्ड असेल, यांना काही कालावधी दिलेला आहे त्यांच्या ऍक्टमध्ये परवानगी द्यायच्या. आणि त्या कालावधीच्या नंतर देखील परवानग्या मिळाल्या नाहीत तर त्या सगळ्या परवानग्या उद्योग विभागाच्या कमिशनरच्या कमिटीकडे येतील आणि त्या सगळ्या परवानग्या दिल्या जातील. याच्यामुळे व्यापार, उद्योग आणि गुंतवणूक ही फार मोठ्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये येऊ शकते. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
मंत्री अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडण्यात आले. सन 2023 ची विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण विधेयक 2023. महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण विधेयक 2023 मांडतो. सदस्यांनी एक तर जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवण्याच्या संदर्भात, प्रवर समितीकडे पाठवण्याच्या संदर्भात कन्सिडरेशन आणि बाकीच्या सगळ्या संदर्भामध्ये ज्या हे सगळ्या ठराव दिलेले आहेत, वळसे पाटील साहेब, हे आपण इंट्रोडक्शन करतोय. कन्सिडरेशनच्या वेळेला आपण जे सांगतायत ते कन्सिडरेशनच्या वेळेला होईल. बिल जेव्हा कन्सिडर करू आपण, इंट्रोडक्शनच्या वेळेला आपण ते नाही घेत, कन्सिडरेशनच्या वेळेला घेतो. आजच्या कामकाज पत्रकात दाखवलंय. नाही नाही, इंट्रोडक्शनला आहे बिल. मग तेच चालू आहे ना, ते बोलतायत तेव्हा आपण मध्ये थांबलो ना त्याच्यासाठी. चला घ्या. आणि इंट्रोडक्शनला पण माननीय मंत्री महोदयांनी जरा बिलाची पार्श्वभूमी सांगितली. सांगा मंत्री महोदय, सांगा. कुठं गेलं बिल? दोनदा माहिती मिळणार, आता आणि नंतर पण. हरवत नाही, सविस्तर चर्चा करते. हरवत नाही. 4 महिने त्याच्यावरती काम करून आणले बिल, असं थोडीच हरवतं का ते? याच्या अगोदर हे प्राधिकरणाची निर्मिती आपण सुरुवातीला 2017च्या दरम्यान हाफकिन इन्स्टिट्यूट ऑर्गनायझेशनकडे ते दिलेलं होतं. हाफकिन ऑर्गनायझेशन आहे. नाही, हाफकिन माणूसच असेल, त्या ऑर्गनायझेशन त्याचं नाव दिलेलं आहे त्याला. बरोबर. ठीक आहे. तर हे याच्यामध्ये त्या ऑर्गनायझेशन तर्फे जे आपण औषधं खरेदी होतो किंवा आपले सर्जिकल इक्विपमेंट्स असतील, ज्या इक्विपमेंट्स आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये आपल्या हॉस्पिटल्स PAC पर्यंत आपण सप्लाय करतो, त्या ठिकाणची अवस्था बघता गेले 2-3 वर्ष आमच्या CHO असतील, DHO असतील, CS यांच्याकडनं सगळ्यांकडे माहिती आहे की वेळेवर औषध पुरवठा होत नाही. आपले सभासदांच्या सदस्यांची नाराजी होती की ज्या दवाखान्यामध्ये जाईल त्या ठिकाणी औषधं नाहीत, सर्जिकल इक्विपमेंट नाहीत, म्हणून त्या डॉक्टरांनी आपले पेशंट कुठेतरी रेफर करायचे, प्रायव्हेटला रेफर करायचे, जिल्हा रुग्णालयाला रेफर करायचे, त्याच्यावरती व्यवस्थित उपचार नाही. आणि त्याची कारणं हीच होती की ती खरेदी वेळेवर होत नाही. आणि म्हणून आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी जसं हे सरकार नवीन आलं त्याच्यात आम्हाला आदेशित केले गेले की तामिळनाडूचा जो पॅटर्न आहे, ह्या पॅटर्नच्या धर्तीवरती हे झालं नाही, सांगतो ऐकून तरी थांबा ना, थोडं मला जाऊ द्या, त्याच्यानंतर करेक्ट करा, मी लिहून घेतो जे काही करेक्शन असतील त्या. तर त्या पॅटर्नवरती आपण ह्याचा स्टडी करावा आणि हे पॅटर्न आपण इथं आणावा. तामिळनाडूचा पॅटर्न तो कॉर्पोरेशन होतं आणि कॉर्पोरेशनच्या धर्तीवरती आम्ही तो कॅबिनेटला आणायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये करेक्शन सुचवून मग मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आदेशित केले की हे प्राधिकरण असावं. आणि म्हणून त्या ठिकाणची लोकसंख्या तामिळनाडूची असेल किंवा आपल्या राजस्थानच्या धर्तीवरच्या असेल आणि महाराष्ट्राची लोकसंख्या, याच्यामध्ये थोडा फरक आहे. आज आपण 12.5 कोटीच्या जनतेचं आरोग्य ज्यावेळेस विचारात घेतो त्यावेळेस प्राधिकरणाची जी काय संकल्पना आहे ती अतिशय महत्वाची ह्या दृष्टीनं आहे. म्हणून ह्या ठिकाणी 3 डिपार्टमेंट आहेत आपल्याकडे. एक तर आरोग्य विभाग आहे, आरोग्य शिक्षण आहे आणि औषध खरेदी आपलं FD आहे. आणि ह्या तिन्हीचा एकत्रित सहभाग ह्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि अशा पद्धतीचं प्राधिकरण गेल्या अनेक वर्षापासून जे पेंडिंग होतं ते आज मूर्त स्वरूपात सगळ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी योग घातलेला आहे. ठीक आहे. आणि हे
हे जे आहे विधेयक ह्याच्यामध्ये डिटेल झालं, समाधान झालं आता, वाचा. ठीक आहे. झालं ना समाधान. चला वाचा, सायटेशन वाचा. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण विधेयक 2023 मांडण्यात आले. एक राहिलं ना इंट्रोडक्शन. चला वायकर साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय श्री रमेश बैस यांचे काल अभिभाषण झाले. त्यांचा एक पण झाला नाही. बोला वायकर साहेब, बोला. अरे बाप होता मी बाप. बोला बोला, माझ्याकडे बघून बोला. बोला आपण. चला. मी अजून लिंक चालूच नाही केलेले. काल राज्यपाल नवनिर्वाचित महाराष्ट्राचे नवीन नियुक्त झालेले या सदनामध्ये आले होते. या सदनामध्ये नवनियुक्त, निर्वाचित नाही बोलू शकत आपण राज्यपालांना. नवनियुक्त महामहिम ते आल्यानंतर आम्हाला देखील आनंद झाला की महामहिम यांचं भाषण आपण ऐकूया. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्याच दिवशी म्हणजे काल महाराष्ट्राचा विशेष दिवस होता. 27 फेब्रुवारी 2023 हा दिवस महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. मराठी भाषा दिन म्हणून आपण विष्णू मावन शिरवाडकर, वा शिरवाडकर यांच्या जन्मदिनाच्या औचित्याने हा दिवस आपण साजरा करत असतो, मराठी भाषा दिन. महामहिम राज्यपालांचं भाषण सुरू झालं, हे हिंदीमध्ये झालं. आम्ही सर्वच लोक, सर्व पक्षाची लोक ऐकत बसलो होतो. वाटलं होतं की त्यांना भाषण करता करता किंवा शेवटी तरी आजच्या दिवसाचं औचित्य म्हणजे कालच्या दिवसाचं औचित्य जाणून किंवा मानून ते आजच्या दिवसाचं कौतुक करतील, मराठी भाषेचं कौतुक करतील. परंतु तसं काही झालेलं नाहीये. आणि ज्या मराठीसाठी, मराठी भाषेसाठी या सदनामध्ये अनेक वेळा ठराव केले गेले, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा या अनुषंगाने केंद्र शासनाला त्या पद्धतीने आपण ठराव दिले. यामध्ये मराठी भाषेस गौरवशाली आणि ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. सन 1287 साली माहिमभट यांनी लीलाचरित्र लिहिले. त्यानंतर 1920 साली संत ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरीची रचना केली. महानुभाव संप्रदायाच्या मराठी साहित्यात मोलाची भर घातलेली आहे. संत एकनाथ यांनी देखील या भाषेत भारुडे लिहिलेली आहेत. एकनाथी भागवत, भावार्थ रामायण इत्यादी ग्रंथांची याच्यामध्ये भर पडलेली आहे. म्हणजे सन 1012, 1060, इसवी सन 1130 इत्यादी अनेक वर्षापासून मराठी भाषेचे शिलालेख आहेत. कोण शिला आहेत? ताम्रलेख आहेत, पुरातन साहित्य आहेत आणि भारतीय पुरातन विभागाकडे उपलब्ध देखील आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि पेशवानी या साम्राज्याचा विस्तार केला. त्यानंतर मराठी भाषेला राज्याश्रय मिळाला, तसेच आपणासही विदित आहे. सन 1947 नंतर स्वतंत्र भारत सरकारने मराठी भाषेला महाराष्ट्र राज्याचा अधिकृत राज्यभाषेचा दर्जा देखील दिला. यामध्ये प्रामुख्याने केंद्र शासनाच्या माध्यमातून त्या तिकडच्या राज्यकर्त्यांनी, त्या भाषिकांनी
आपलं दबाव गट टाकून केंद्राकडनं त्यांच्या भाषेचा 6 भाषांचा अभिजात दर्जा मिळावा म्हणून तामिळनाडू भाषेला 2004 साली, संस्कृतला 2005 साली, तेलुगू कन्नडला 2008 साली, मल्याळमला 1913 साली, उडियाला 2014 साली अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. परंतु आपल्याला अजूनपर्यंत मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही. ही शोकांतिक आहे. म्हणून कालच्या राज्यपालांच्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. या उल्लेखामध्ये त्यांनी सांगायला पाहिजे होतं की आम्ही तात्काळ दिल्लीला जातो, केंद्र शासनाकडे जातोय आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देतोय अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये माहिती पाहिजे होती. माझी विनंती आहे सभागृहाला विनंती आहे की आपण सर्वांना घेऊन, मला वाटते भुजबळ साहेब आपण देखील त्या अनुषंगाने त्याच दिवशी म्हणजे कालच हा मुद्दा उचलला होता या सभागृहामध्ये आणि किती वर्ष आम्ही हे मुद्दे उचलत जायचे याचा विचार देखील आपण करणं हे महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महामहिम राज्यपालांनी कर्नाटक सीमावादाच्या बाबतीमध्ये देखील भाष्य केलं. यामध्ये कर्नाटक सीमावादाच्या बाबतीमध्ये 17 वर्ष न्यायालयामध्ये हा वाद हा प्रलंबित आहे. म्हणजे याची सुरुवात आपण ज्या वेळेला महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून सन 2005 मध्ये या संदर्भात दावा दाखल केला, 17 वर्ष झालेली आहेत, अजूनपर्यंत त्याचा निर्णय लागला नाही. केंद्रामध्ये देखील आपलं सरकार आहे, इथं देखील आपलं सरकार आहे. आपण भाषणात देखील बोललेले आहेत. यांचं आपलं म्हणजे यांचं ज्यांनी भाषण केलं त्या अनुषंगाने बोलतोय मी. महामहिम राज्यपालांनी जे भाषण केलं त्या अनुषंगानेच मी बोलतोय. आणि या अनुषंगाने ज्या वेळेला काही महिन्यांपूर्वी बेळगावच्या बाबतीमध्ये ज्यावेळी प्रांतवार भाषावार प्रांतांची रचना झाली, सभागृहाची वेळ ही 7:30 पर्यंत वाढवण्यात येत आहे. भाषेवार प्रांतांची रचना झाली, त्या अनुषंगाने या रचनेमध्ये बेळगावसह अन्य गावांमध्ये मराठी भाषिकांचे प्रमाण जास्त असताना ही त्याचा समावेश कर्नाटक राज्यात करण्यात आला. हा महाराष्ट्राचा दावा आपण कोर्टामध्ये मांडलेला आहे. आणि हा किती आहेत तर हे प्रमाण, तर बेळगाव निपाणी सीमा भागात 54% मराठी भाषिक, 46% कन्नड भाषिक आणि यामध्ये साधारण 20 लाख मराठी भाषिक आणखीन असताना देखील तो आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये समाविष्ट केला नाही. याच्या अनुषंगाने हा दावा आहे. यामध्ये मागच्या वेळेला ज्या वेळेला त्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी काही मुख्यमंत्री बसवराज बोमई यांनी दावा सांगितल्यानंतर की सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील काही गावावर कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोमई यांनी दावे सांगितल्यानंतर 2 दिवस महाराष्ट्राचे राजकारण देखील ढवळून निघाले होते. या इथं काही गाड्या, आपल्या ज्या मराठी नेम प्लेट असलेल्या गाड्या ह्या तिकडे गेल्यानंतर ह्या तोडल्या गेल्या. त्यांच्या मंत्र्यांनी देखील अनेक विधाने केली. या महाराष्ट्राला घाबरण्याचा प्रयत्न केला आणि यासाठी महाराष्ट्रातले मंत्री देखील त्या ठिकाणी पोहोचू शकले नाही, जाऊ शकले नाहीत. आणि म्हणूनच हा महाराष्ट्र सीमा प्रश्न देखील त्याच पद्धतीने लवकरात लवकर केंद्रामध्ये आपलं सरकार आहे. आपलं म्हणजे मी त्यांचं असं हात दाखवून करतोय, नाही तर तुम्ही मगापासून म्हणाल की आपलं म्हणजे काय, मी त्यांच्याकडे हात दाखवून करतोय. आपलं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाचा जो तिढा आहे हा सोडून घ्यावा आणि त्या ठिकाणी असलेली महाराष्ट्र प्रेमी, महाराष्ट्र भाषिक ही जनता ही महाराष्ट्रात कशी येईल, त्यांच्यावरती जे होणारे अन्याय आहेत ते कसे दूर केले जातील याचा विचार प्रामुख्याने आपण करणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. याच्यामध्ये महामहिम राज्यपालांनी अनेक विधी केलेला आहे की 75 वर्षाच्या निमित्ताने 75,000 नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये प्रक्रिया सुरू करणार आहात व मराठी उमेदवारांकरता 1,553 पदाची निर्मिती करण्याबाबतचा उल्लेख देखील अभिभाषणात केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये प्रामुख्याने कशा पद्धतीने करणार आहे
याचा उल्लेख कुठे आणि कशा पद्धतीने होणार आहे याचं देखील ओआफओ याच्यानंतर उत्तर ज्यावेळी देतील किंवा आपल्या बाकीच्यांच्या भाषणामध्ये होईल त्यावेळेला करण्यात यावा अशी माझी विनंती आहे. याच्यामध्ये नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला आपण म्हणतोय महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये त्यावेळेला वेदांत फॉक्सकॉन हा आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये येणार होता आणि यासाठी महाविकास आघाडीने त्यांना सर्वतोपरी प्रयत्न केले होते. त्यांना ज्या काही सुविधा आहेत त्या देखील देण्यात आल्या होत्या. यामध्ये महाविकास आघाडी सरकारकडून वेदांत फॉक्सकॉनला 39,000 कोटीची सवलत देखील त्यावेळेला आपण दिली होती. 20 वर्षासाठी रोज 80 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा हे देखील आपण त्यांना देत होतो. स्टॅम्प ड्युटीमध्ये 5% सूट देण्यात आली होती. 20 दरामध्ये 10 वर्षासाठी 7.5% सूट देण्यात आली होती. तळेगावमधील 400 एकर जागा मोफत देण्यात आपण कबूल केलं होतं. तसंच 700 एकर जागा 70% दराने दिली होती. 1200 मेगावॅट अखंडित वीज पुरवठा आपण त्यांना 20 वर्षासाठी 3 रुपये प्रति युनिट दराने देण्याचं आपण कबूल केलं होतं. परंतु पाणीपट्टीत 337 कोटी रुपयाची सूट, घनकचरा प्रक्रियेवरती 813 कोटीची सूट देण्यात आली होती. आणि आपल्या इथे हा वेदांत फॉक्सकॉन आणण्यासाठी सर्वतोपरी आपण प्रयत्न केले होते. आणि त्यामुळे अशा पद्धतीने आपण वेदांता व बल्क ड्रग पार्क सारखे महत्वाचे प्रकल्प आपल्या इथे आणत असताना हा वेदांत फॉक्सकॉन बल्क ड्रग आता आपण मंत्री तर पाहिजेत ना. असं हा भाषण सुरू करा. आहेत मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, हा वेदांत प्रकल्प तळेगावमध्ये येणार त्यावेळेला सन्माननीय मुख्यमंत्री यांनी देखील या सभागृहामध्ये 1 महिन्यापूर्वी जाहीर केलं होतं की 1.5 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक हा आपल्या इथं वेदांत फॉक्सकॉन हा कारखाना येणार आहे. परंतु हा त्या ठिकाणी गुजरातमध्ये गेला. जर अशा पद्धतीने कारखाने जर गुजरातमध्ये जाणार असतील तर मग नोकऱ्या कशा पद्धतीने मिळू शकतील आणि कशा पद्धतीने तुम्ही देणार आहात. त्यामुळे महामहिम राज्यपालांनी यामध्ये ज्या वेळेला याचा उल्लेख करतात त्यावेळेला महाराष्ट्रातले राज्य कारखाने या ठिकाणून दुसऱ्या राज्यामध्ये जाऊ नये यासाठी प्रयत्न होणे प्रामुख्याने महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने काही सदस्य या इथे बोलले की 2-2.5 वर्ष या राज्यामध्ये काहीच झालं नाही. आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला कोविड आला या सभागृहामध्ये आपण इथे बसलेलो होतो त्यावेळेला सभागृह चालू असताना लवकर सभागृह बंद करावं लागलं. त्यानंतर जवळजवळ 2 ते 2.25 वर्ष संपूर्ण जगामध्ये कोविड छायला होता. जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये मृत्यू समोर उभा राहिला होता. मुंबईच्या रस्त्यावरती चीट पाखरू देखील फिरत नव्हतं. सर्वांना बंदिस्त करून टाकलं होतं. अशा वेळेला महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून तू फिरत होता, आपण फिरत होता. कोविड मध्ये आपण फिरत होतात का? कोविड किती जणांना कोविड झाला होता? आता बोलतात ना हो हो करून. आपल्याला कोविड झाला होता उद्या. मी यांचं चॅलेंज स्वीकारतोय अध्यक्ष महोदय. आमच्या लोकांचे बसून बोलू नका. फोटो ना
तुम्हाला जागेवरती नेऊन दाखवतो. अहो त्यांनी त्यावेळेला त्यांच्यावरती आजार झालेला असताना, त्यांच्यावरती शस्त्रक्रिया झालेले असताना देखील त्यांच्या विरुद्ध बोलण्याला ना लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. मार्च 2020 ते नोव्हेंबर 2020 या काळाबद्दल बोलतोय, ज्या वेळेला कोविडची पहिली लाट होती आणि मी सभागृहात सांगतो त्यावेळेला तुमचे नेते महाराष्ट्रामध्ये फिरत होते. याचे पुरावे दाखवा, आम्ही काही हरतो. दाखवा पुरावे. अध्यक्ष महोदय, यांना माहित नसेल, आम्ही देखील शिवसेनेचेच नेते आहोत, आम्ही देखील फिरत होतो. परंतु ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्र्यांवरती त्याच वेळेला शस्त्रक्रिया चालू होती, त्यांच्यावरती वैद्यकीय प्रक्रिया चालू असताना जर अशा पद्धतीची जे घोषणा देत असतील तर अत्यंत चुकीचं आहे. मी विषयावरतीच आहे आणि म्हणून माननीय काय म्हणतात, बोलू शकता. आणि या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि याच्या बाबतीमध्ये नीती आयोगाने देखील महाराष्ट्राने केलेलं, मुख्यमंत्र्यांनी केलेलं कार्य यांची स्तुती केलेली आहे. नीती आयोग कोणाचं होतं? केंद्राच्या माध्यमातून आलेलं होतं, या महाराष्ट्रात आलं होतं. आणि म्हणूनच तुमच्या पोटामध्ये दुखतंय की आघाडी सरकारचे मुख्यमंत्री यांची स्तुती नीती आयोग करते. त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राला सावरलं, महाराष्ट्रातल्या जनतेला सावरलं, आपला मनुष्य म्हणून समाजासमोर गेले, लोकांमध्ये गेले, आणि त्यामुळे तुमच्या पोटामध्ये त्यामुळे दुखायला लागलेलं आहे. हरकत नाही. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आणखीनही उल्लेख केलेले आहेत की मुंबई मध्ये 13 ते 16 डिसेंबर 2022 रोजी G20 परिषदेच्या पहिल्या बैठकीचे आणि पुणे येथे 16 व 17 जानेवारी 2023 रोजी G20च्या परिषदेचे पायाभूत सुविधांच्या कार्याच्या माध्यमातून आयोजन केलं होतं. अध्यक्ष महोदय, याच्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की G20 ही जवळजवळ 19 देशांचे सदस्य याच्यामध्ये आहेत. त्या सदस्यांच्या अनुषंगाने त्याला G20 केलं गेलं. वर्षात एक देश त्याचा अध्यक्ष असतो आणि ते अध्यक्षपद आपल्याला यावेळेला मिळालं होतं. आणि त्याच्या अनुषंगाने G20च्या अनुषंगाने तिथलं डिलेगेशन आलं होतं, लोक आली होती, आणि त्या अनुषंगाने मुंबई शहरामध्ये सुशोभीकरण करण्यात आलं. हे मुंबई शहरामध्ये सुशोभीकरणात आलं. याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून 1729 कोटी हे या ब्युटिफिकेशन साठी एका हेड मधून दुसऱ्या हेड मध्ये टाकण्यात आलं. 1729 कोटी रुपये ज्या वेळेला त्या ठिकाणी जर नगरसेवक नाही आहे, स्टँडिंग कमिटी नाही आहे, ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून कमिशनर आहे, तर कमिशनरच्या पॉवर काय आहेत? तर त्या ठरलेल्या आहेत. वॉर्ड ऑफिसरच्या पॉवर, काही डीनच्या पॉवर, डीएमसीच्या पॉवर, एएमसीच्या पॉवर या ठरलेल्या आहेत. आणि त्याच पद्धतीने कमिशनरना 50 लाख रुपये खर्च करण्याची पॉवर आहे. मग कमिशनरना जर 50 लाख रुपये खर्च करण्याची जर पॉवर असेल तर यांनी त्यातले 30 कोटी रुपये, त्याच 1729 कोटी मधले 30 कोटी रुपये या मुंबई शहरामध्ये 24 वॉर्ड आहेत. 24 वॉर्डच्या अनुषंगाने 30 कोटीचं डिस्ट्रीब्युशन केलं. म्हणजे 720 कोटीचं डिस्ट्रीब्युशन कमिशनरची पॉवर नसताना करण्यात आलं. हरकत नाही, ब्युटिफिकेशन झालं पाहिजे. परंतु हे ब्युटिफिकेशन काय केलं तर रस्त्यावरती काही खांब उभे केले, त्या खांबांना लाईट लावल्या. ज्या भिंती रस्त्याच्या बाजूने
जे सदस्य G20चे आले होते, ज्या रस्त्याने जाणार होते त्या रस्त्यावरती ज्या ज्या काही भिंती असतील त्या ब्युटिफाय करायला सुरुवात केली. प्लॅस्टिकचे फलक लावले गेले, कचरा झाकला गेला आणि त्याच अनुषंगाने आज जाऊन त्याच रस्त्यावरती आपण जाऊन पहा, सर्व प्लॅस्टिकचे फलक पडून गेलेले आहेत. ज्या इथं जोगेश्वरीच्या इथे रामगड म्हणून एरिया आहे, जवळजवळ 500 मीटरचा हा एरिया आहे, त्या ठिकाणी मातीचे ढीग, कचऱ्याचे ढीग आहे, ते हिरव्या कपड्याने झाकलं गेलं, ते उचलायला पाहिजे होतं. फुटपाथ बनवल्या गेल्या, वरवरच्या फुटपाथ केल्या, आतले नाले कोण बघणार? आतले नाले नाही करता तशाच वर फुटपाथ केल्या, भिंती कलर केल्या, भिंतीला लेवल नाही, काही नाही. आणि अशा पद्धतीने जो खर्च झालेला आहे हा अत्यंत चुकीचा आहे. आणि त्या पद्धतीच्या खर्चाची अध्यक्ष महोदय त्या अनुषंगाने याचं देखील लक्ष या बाबतीमध्ये करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये गतिशक्तीच्या अनुषंगाने मुंबई इथे 30 किलोमीटर, नागपूर इथे 40 किलोमीटर, पुण्यामध्ये 32 किलोमीटर लांबीचे मेट्रोचे हे मार्ग सुरू केले आहेत, याचं देखील त्यांच्या भाषणामध्ये आलेलं आहे महामहिम राज्यपालांच्या. याच्यामध्ये मी सांगू इच्छितो की ज्या वेळेला हे मेट्रो चालू केली, म्हणजे अंधेरी पासून बोरोली आरेच्या याच्यापर्यंत, म्हणजे गोरेगाव आरेच्या इथे, त्याच्या पुढची याच्या अगोदरच चालू झाली होती. त्यामध्ये शंकरवाडी म्हणून स्टेशनचं नाव होतं याच्या अगोदर. हे शंकरवाडी नाव हे बदलण्यात आलं आणि त्या ठिकाणी मोगरा ठेवण्यात आलं. मी पत्रव्यवहार केलं, याच्या अगोदरचे ज्या वेळेला 2-3 वर्ष ज्या ठिकाणी काम चालू होतं त्यावेळेला शंकरवाडी नाव होतं, त्या एरियाचं नाव आहे, त्या एरियाला द्यायला पाहिजे अशा पद्धतीने आमची भावना होती. माझ्या एरियामध्ये तो एरिया आहे, तो हायवेला लागून, परंतु ते दिलं गेलं नाही. आणि अशामुळे ज्या पद्धतीने ही मेट्रो आपण चालू करतोय, नावाचा बदल केला, त्याच पद्धतीने जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडला 6 नंबरची मेट्रो आहे, 7 नंबरची अंधेरी पासून बोरवली पर्यंत आहे. त्या 6 नंबरच्या मेट्रोच्या इथं अनेक विविध झाडं कापली गेली. जी झाडांची परवानगी मुंबईच्या आयुक्तांकडनं ही मिळायला पाहिजे होती, तर ती न घेता ती देखील झाडं तोडली गेली. याच्याकडे देखील लक्ष देणं हे प्रामुख्याने काम झाले पाहिजेत. परंतु झाडं तोडून, रस्त्यावर असलेली झाडं तोडून न परवानगी घेता त्याचा कापून टाकणं हे कुठल्याही व्यवहारिक ह्याच्यामध्ये बसत नाहीये. आणि त्यामुळे त्या गोष्टीचा देखील या इथं जो उल्लेख केलाय. त्यानंतर मधले जे डिवायडर केलेले आहेत आपल्या इथे, ज्या जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडला आणि अंधेरी पासून बोरवेच्या ज्या मेट्रोच्या बाबतीमध्ये, त्यामध्ये मधला जो पॅसेज आहे त्या ठिकाणी झाडं लावण्याचे प्रयत्न केलेले आहेत. त्या ठिकाणी असे ठोकळे आणलेले आहेत सिमेंटचे, त्यामध्ये डेब्रिज टाकलं जातं, वर माती लाल फिरवली जाते, टाकली जाते, आणि खाली डेब्रिज, वर माती, यांनी झाडं कशी जगणार आहेत? तर याचा देखील विचार करणं प्रामुख्याने कॉन्ट्रॅक्टरला, ज्या वेळेला तुम्ही कामं देता त्या अनुषंगाने कॉन्ट्रॅक्टर व्यवस्थित काम करतोय की नाही याच्याकडे देखील लक्ष देणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. या गोष्टीचं देखील आपण यामध्ये ज्या वेळेला याच्यावरती चर्चा आणखीन होईल त्यावेळेला याचा देखील उहापोह होणं हे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आपण दवाखाना केला आहे, आणि या माध्यमातून याचा उल्लेख देखील व्हायला पाहिजे होता की मुंबई शहरामध्ये कॅन्सरचं हॉस्पिटल शासनाच्या माध्यमातून एकही कॅन्सरचं हॉस्पिटल नाही. यासाठी काही आजूबाजूच्या अंधेरीच्या आजूबाजूचे नगरसेवक देखील 7 हिल इथे कॅन्सरचं हॉस्पिटल बनवावं याच्यासाठी प्रयत्नशील आहेत, परंतु ते हॉस्पिटल आतापर्यंत झालेलं नाही. आणि मला माझी शासनाला विनंती आहे की 7 हिलचा प्रश्न देखील सोडवला पाहिजे. तो मुंबई महानगरपालिकेने ते हॉस्पिटल ताब्यात घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी कॅन्सरच्या 100 कॉट केल्या पाहिजेत. शासनाने आपलं देखील हॉस्पिटल त्या ठिकाणी दुसरं एक हॉस्पिटल मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, पण शास्त्राचं एकही मेडिकल कॉलेज या आतापर्यंत या मुंबईच्या उपनगरामध्ये
झालेलं नाही आहे याची देखील दखल या अनुषंगाने राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये येणं हे प्रामुख्याने महत्वाचं होतं. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दुसरा उल्लेख देखील केलाय की पोलिसांच्या बाबतीमध्ये की पोलीस कर्मचाऱ्यांना पुरेशी निवासस्थाने उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये केलाय. मग आतापर्यंत आपण केलं काय साहेब? 26 मिनिटं झाले. किती? 26 मिनिटं झाले. थोडं जरा लवकर. 5 मिनिटं 5 मिनिटं. हा लाचचा मुद्दा घेऊ. अध्यक्ष बघू ना पुढे. अध्यक्ष महोदय, 7:30 पोलिसांच्या पर्यंत बाबतीमध्ये वाढवलंय, त्याच्यानंतर बघू. अध्यक्ष महोदय, हा, बोला. पोलिसांच्या बोला साहेब, बोला. कंप्लीट करा. अध्यक्ष महोदय, पोलिसांच्या बाबतीमध्ये आपण नेहमीच या पोलिसांना पोलीस वसाहतीच्या बाबतीमध्ये अन्याय करतोय आणि हे शासन देखील करतंय. आणि म्हणून माझी आपली विनंती आहे की ज्या पोलिसांच्या जे त्या ठिकाणी वसाहती आहेत त्यांनी 4 FSI वापरून त्या पोलिसांच्या बाबतीत. साहेब आपण बोला. साहेब बोला, आपण बोला. कोटा कुठला आहे? मग बीजेपीला अजून किती 7:30 पर्यंत साहेब आपण सांगितलेला वेळ आहे ना. आता हे 7:25 पर्यंत हेच बोलणार असतील तर 5 मिनिटं काय होणार आहे साहेब वेळ तरी वाढवा ना अध्यक्ष महोदय. बोला. आणि कंप्लीट करा साहेब. अध्यक्ष महोदय, कंप्लीट करा. अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती आपल्याला. अध्यक्ष महोदय, यानंतर आपण आपल्या दालनात बोलवा. बोला, आपलं complete आपल्या करा. दालनात बोलवा आणि कोणाचा वेळ दिलाय, कुठे दिलाय, कसा दिलाय ते देखील सांग. अहो या बोला. कंप्लीट करा. कंप्लीट करा साहेब. अध्यक्ष महोदय, यासाठी पोलिसांच्या बाबतीमध्ये देखील विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या ज्या सदनिका आहेत त्यांना त्यांच्या 4चा FSI वापरावा. त्या 4च्या FSI मध्ये ज्या पोलिसांना ड्युटीमध्ये 25 वर्ष झालेली असेल अशा लोकांना कन्स्ट्रक्शन कास्ट घेऊन त्यांना कायमस्वरूपी घरं देण्यात यावी याचा देखील या ठिकाणी उल्लेख होणे हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, अनेक पोलीस स्टेशन या मुंबई शहरातली किंवा महाराष्ट्रातली ही कशा स्थितीत आहे हे आपल्याला देखील माहिती आहे. पण माझ्या इथं जोगेश्वरी पोलीस स्टेशन, मेघवाडी पोलीस स्टेशन आणि आरे पोलीस स्टेशन याचं देखील स्ट्रेंथनिंग किंवा नवीन बनवण्यात यावं या अनुषंगाने मी अनेक वेळा पाठपुरावा करतोय. परंतु अजूनपर्यंत या गोष्टीचा कंप्लीट करा. गंभीरतेने विचार शासनाने घ्यावा अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, एक लाचचं वाक्य ऐकतो. अध्यक्ष महोदय, मी संपवतो. लाचची माझी 2 ओळी आहेत त्या मी वाचतोय. त्यांच्या अभिभाषणामध्ये खरं म्हणजे लोकांना भेडसावणारी महागाई याचा कुठेही उल्लेख नाही. त्यामध्ये या सभागृहामध्ये देखील काही मी ज्या बसतो त्यावेळेला अनेक लोकांच्या बाबतीमध्ये मला बोलायचं आहे, पण ते कवितेच्या 2-4 ओळीच्या बाबतीमध्ये होतो. झाली गोटात फितुरी अन प्यादे बजीर झाले, रक्ताळलेल्या हजारो पाठी जणू स्वस्त खंजीर झाले, पायरीला गेले तडे पाय झाले जड, देवा तुझ्या देवळात चोरट्यांचा हा फड. सन्माननीय दीपक चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाच्या अभिनंदनाच्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांचं जे अभिभाषण आहे दिलं साहेब ते मी सांगतो. त्यांचं बोलणं उद्या प्रत्यक्ष सांगतो मी सरकारचं बोलणं उद्या. आताच सांगतो. पुढच्या 5 वर्षाचं धोरण हे त्यामध्ये असतं. भाषण जर आपण जर बघितलं अध्यक्ष महोदय तर त्यामध्ये तसं काही दिसत नाही. केवळ घोषणा आहेत आणि प्रत्यक्ष फक्त घोषणा, कृती मात्र अजिबात नाही. अशा प्रकारची विसंगती असणार हे अभिभाषण आहे. मी मगाशी दादांनी उल्लेख केला, मी पुन्हा करणार नाही. परंतु 23/12/20चा जो शासन निर्णय होता
ईडब्ल्यूच्या मराठा आरक्षणाबाबतचा, परंतु आजही 94 मराठा उमेदवार हे अभियांत्रिकी सेवा परीक्षेच्या मध्ये 4 वर्षापासून ते नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि ते सर्व उमेदवार हे गुणवत्ताधारक आहेत. त्याला अजूनही नियुक्ती दिली नाही. तर त्या बाबतीचा लवकरात लवकर निर्णय घेऊन या 94 मराठा उमेदवारांना आपल्या मार्फत आपण न्याय द्यावा, अशा प्रकारची मी विनंती या ठिकाणी करतो. खर तर शासनानं अनेक धोरण जाहीर केलं. त्यापैकी वस्त्रोद्योग एकात्मिक शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 23 ते 28 अशा प्रकारचं धोरण जाहीर केलं. त्यानुसार नवीन कापूस प्रक्रिया केंद्र, खरेदी केंद्र उभारण्याचा निर्णय शासनाने घेतलाय आणि त्या अनुषंगानं मी मागे एकदा मागणी केली होती अध्यक्ष महोदय, की आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये पूर्वी जिनिंग फॅक्टरी होती, कापूस खरेदी केंद्र होतं, पण नंतरच्या काळामध्ये फेडरेशन अस्तित्वात आल्यापासून तेव्हापासून ते खरेदी केंद्र बंद झालं आणि त्यानंतर कापसाचं पीक सुद्धा फार त्याचं प्रमाण कमी झालं. परंतु अलीकडच्या काळामध्ये मागच्या 3-4 वर्षापासून आमच्याही भागामध्ये कापसाचं पीक आता घेतलं जातंय आणि खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः सातारा, पुणे असेल, सोलापूर या जिल्ह्यामध्ये ऊसाला पूरक असं कापूस हे पीक आहे आणि त्यामुळं निश्चितपणे कापसाचं पीक क्षेत्र वाढलंय आणि जर आपण शासनानं कापूस खरेदी केंद्र त्या ठिकाणी जर निर्माण केलं तर निश्चितपणे आणखी त्यामध्ये वाढ होईल, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. त्या दृष्टीने मी मागणी करतो की आमच्या भागामध्ये कापूस खरेदी केंद्र आपण निर्माण करावं. शासनाने निर्णय जाहीर केला की मुंबई आपला दवाखाना, मुंबईमध्ये हे सगळं केलं, ही अभिनंदनाची गोष्ट आहे. परंतु राज्यामध्ये आपण जर आरोग्याची परिस्थिती आज बघितली तर अशी वाईट आहे. राज्यामध्ये जवळजवळ डॉक्टरसह 17,053 पदं रिक्त आहेत. आरोग्य संचालकापासून ते वैद्यकीय अधिकाऱ्यापर्यंत 2522 रिक्त पद आहेत. विशेषज्ञ 493 रिक्त पद आहेत. डॉक्टरांची जवळजवळ 1550 पदं रिक्त आहेत. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांची मंजूर 290 पैकी 146 पदं रिक्त आहेत आणि बाकीचे इतर क वर्ग, ड वर्ग अशा अनेक पदं रिक्त आहेत. आणि मग अशा अनेक पदं रिक्त असल्यामुळं ग्रामीण भागातल्या अनेक रुग्णालयाला फार अडचणी भेडसावत आहेत. सर्वसामान्य जो रुग्ण तिथं जातो सेवा घेण्यासाठी, त्याला ती सेवा दिली जात नाही, मशिनरी काही बंद पडून आहेत, अशा अनेक अडचणी आहेत. म्हणजे राज्यामध्ये आरोग्य विभागाची 527 रुग्णालयं या रिक्त पदामुळं अडचणीमध्ये आहेत. आमच्या फलटणचा विचार केला तर फलटण ग्रामीण रुग्णालयामध्ये 60 डॉक्टरची पदं आहेत, त्यापैकी 3 पदं रिक्त आहेत. अशा तातडीने ही पदं भरावीत. ही जर पदं भरली तरच खऱ्या तर ग्रामीण भागातल्या रुग्णाला न्याय मिळू शकेल, ही माझ्या निमित्तानं मागणी. अध्यक्ष महोदय, महावितरणच्या बाबतीमध्ये आपण धोरण जाहीर केलंय की दिवसा वीज पुरवठा करण्याचा आपण निर्णय घेतलाय आणि त्यामध्ये 30% सौर ऊर्जीकरण करायचं ठरवलंय. आज महावितरणची परिस्थिती बघितली तर अतिशय बिकट आहे. आज शासन 8 तास वीज देते शेतकऱ्याला, पण आपण अध्यक्ष महोदय आपण ग्रामीण भागातले आहात, आपल्याला कल्पना आहे 2 किंवा 3 तासापेक्षा अधिक वीज शेतकऱ्याला मिळत नाही. आणि शासन महावितरण सांगतं की तुम्हाला लाईट जर गेली तर पुन्हा आपण ती भरून देऊ, पण तसं प्रत्यक्षामध्ये घडत नाही आणि मग शेतकरी अडचणीमध्ये आहे. शेतकरी या प्रश्न फार भेडसावलाय आणि त्यामुळे या बाबतीमध्ये तातडीने आपण काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. जिल्ह्यामध्ये किंवा सर्व भागामध्ये ट्रान्सफॉर्मरची संख्या फार अपुरी आहे. जे ट्रान्सफॉर्मर आहे त्यावरती लोड भरपूर आहे, त्यामुळे लाईट टिकत नाही आणि त्यामुळे त्या दृष्टीने आपण शासनाने या बाबतीमध्ये तातडीने निर्णय घेतला पाहिजे आणि शेतकऱ्याला दिलासा कसा मिळेल असा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून जी शासनानं निर्णय जाहीर केला की लाईट शेतकऱ्यांची कट करायची नाही, प्रत्यक्षात मात्र महावितरणचे अधिकारी शेतकऱ्याच्या मागं सारखा बिल भरण्यासाठी पिच्छा पुरवत आहेत. त्यामुळे शेतकरी हैराण आहे. माझी आपल्याला सर्व विनंती अध्यक्ष महोदय, आपण शासन निर्देश देऊन यातून शेतकऱ्याला कसा दिलासा मिळेल असा निर्णय आपण घ्यावा. अध्यक्ष महोदय, शेवटचा दुसरा निर्णय प्रधानमंत्री आवास योजना या बाबतीमध्ये आपण सांगितलं की
प्रत्येक गावातील नागरिकाला घर द्यायचा प्रयत्न आपण आहे. परंतु आज जर या प्रधानमंत्री आवास योजनेची परिस्थिती बघितली तर आपल्या राज्यामध्ये 31 डिसेंबर 22 पर्यंत पूर्ण न झालेली 1,16,000 घरकुल आहेत. याचं घरकुलं मंजूर आहेत, परंतु याचं काम झालं नाही आणि ते काम अपूर्ण असल्यामुळे अध्यक्ष महोदय दोन मिनिटं अध्यक्ष महोदय जवळजवळ 1,16,000 घरकुल ही राज्यामध्ये जाण्याचा संभव आहे. तसा केंद्र सरकारनं शासन निर्णय जाहीर केलाय आणि यापैकी विदर्भातील जवळजवळ 58,000 घरकुलं ही राज्यामध्ये जाऊ शकतात. या बाबतीमध्ये शासनानं तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा फुले कर्जमाफी योजना आपण आमच्या महाविकास आघाडी सरकारने जाहीर केली, परंतु त्याच काळामध्ये कोरोनाचं संकट आपल्या राज्यावरती आलं, त्यामुळे आपण कर्जमाफी त्यावेळी देऊ शकलो नाही. परंतु शेवटच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांना जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना 50,000 निर्णय जाहीर केला, परंतु तो निर्णय जाहीर करत असताना सरकार बदललं. या सरकारनं तो अंमलबजावणी पुढे केली, पण त्यामध्ये एक अडचण राहिली की महाविकास आघाडी सरकारनं जो निर्णय जाहीर केला होता की 2 लाखाच्या वरचं ज्यांचं कर्ज आहे त्यांनाही सूट द्यायची असं सांगितलं होतं, परंतु या महायुती भाजप सेना सरकारनं अजून निर्णय तो जाहीर केला नाही. 5 मिनिट. आणि माझी आपल्या सरकारला विनंती की 2 लाखाच्या वरचं ज्यांचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, कारण की आज जे 2 लाखाचा निर्णय जाहीर झाला, परंतु त्या 2 लाखाचं व्याज वाढतंय आणि ती व्याजाचा भुर्दंड हा शेतकऱ्यावरती पडतो आहे. त्यामुळे तो निर्णय लवकरात लवकर जाहीर करावा आणि शेतकऱ्याला आपण कर्जमाफी 2 लाखाची वरची लवकरात लवकर द्यावी. दुसरा मुद्दा की अतिवृष्टीमध्ये सरकारनं काही लोकांना मदत केली, परंतु ज्यावेळेस मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी पाहणी दौरा केला होता त्यावेळेस जाहीर केलं होतं की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय परंतु निकषामध्ये बसत नाही अशाही लोकांना शेतकऱ्याला मदत केली जाईल. पण आज तागायत या सरकारने त्या शेतकऱ्याला कुठलीही मदत जाहीर केली नाही, तर ती मदत तातडीनं द्यावी. आणि शेवटी मुख्यमंत्री म्हणतात की सर्वसामान्य सरकार आहे, तर प्रत्यक्षामध्ये असं दिसत नाही. तर माझी विनंती मुख्यमंत्री महोदय आपल्या मार्फत की तो निर्णय लवकर जाहीर करून जे शेतकरी नुकसान झालंय प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी माझी आपल्या मार्फत विनंती. दुसरी गोष्ट, शेवटचा मुद्दा सांगतो की आपल्या सरकारनं निर्णय जाहीर केला की किल्ल्यांचं जतन करायचं, संवर्धन करायचं आणि त्यामार्फत आपलं काम सुरू आहे. तर मी मागे एकदा मागणी केली होती की आमचं फलटण तालुका सातारा जिल्ह्यामध्ये आपण आपल्या सर्वांचं दैवत आहे, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांचं ते आजोळ आहे आणि त्या आजोळमध्ये फलटणमध्ये संतोषगड नावाचा किल्ला आहे. त्या किल्ल्याकडे अद्यापही सरकारचं दुर्लक्ष आहे. तर त्या किल्ल्याचा सुद्धा समावेश यामध्ये करून त्या किल्ल्याचं जतन आणि संवर्धन केलं जावं अशी माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे. या ठिकाणी मी एवढं सगळं सांगून या राज्यपालाच्या अभिभाषणाला विरोध करतो. या ठिकाणी थांबतो. संधी दिल्याबद्दल आभार. सन्माननीय अमित पटेल साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. कल महामहिम राज्यपाल श्री रमेश भाई साहब गवर्नर ने जो दोनों हाउस के सदस्यों को मार्गदर्शन किया, भाषण किया, उसके ऊपर मैं अपना मत मानने के लिए खड़ा हूं. अध्यक्ष महोदय, बड़ी उम्मीद थी कि इस भाषण में, इस एड्रेस में हमको बहुत सारी चीजें महाराष्ट्र के हित के लिए मिलेगी. अध्यक्ष महोदय, बहुत गौर से भाषण सुनने के बाद में और देखने के बाद में बहुत सारी चीजें सरकार के तरफ से और महामहिम राज्यपाल के तरफ से इस भाषण में देखने को नहीं मिली. अध्यक्ष महोदय, मुंबई शहर के अंदर खास करके जो मिल मजदूर है उनके बारे में कोई भी एक शब्द भी इस भाषण में नहीं कहा गया है कि उनके जो प्रश्न है वो किस तरह से छोड़े जाएंगे, उनका घर का जो मसला है उसको किस तरह से खत्म किया जाएगा. अध्यक्ष महोदय, जो शेतकरी है, खास करके जो कांदे का शेतकरी है, उसको सहूलत देने के लिए, उसकी मदद करने के लिए एक बात भी नहीं रखी गई है. अध्यक्ष महोदय, जो सीनियर आर्टिस्ट, कलाकार, कवि, शायर, जर्नलिस्ट है, उनको राहत देने के लिए इसके अंदर कोई भी बात नहीं है. अध्यक्ष महोदय, जो ओल्ड पेंशन स्कीम है उसके ऊपर, इस मुद्दे के ऊपर इसके अंदर कोई बात नहीं है. अध्यक्ष महोदय, जो स्पेशली एबल लोग हैं, जो अपाहिज लोग हैं, जो हैंडीकैप लोग हैं, उनके लिए इस भाषण में कोई बात नहीं रखी गई है.
अध्यक्ष महोदय, जो बेरोजगार युवा है, जो डिग्री लेके सड़कों पर घूम रहा है, जिसको काम नहीं मिल रही, जिसको नौकरी नहीं मिल रही है, उसके बारे में और उसके भत्ते के बारे में कोई बात इस भाषण में दिखाई नहीं दे रही है। अध्यक्ष महोदय, छत्रपति शिवाजी महाराज का जो स्मारक अरबी समुद्र में बनने वाला है, वो कब पूरा होगा, उसका कब उद्घाटन होगा, उसका क्या पोजीशन है, उसके बारे में कोई बात नहीं रखी गई है। अध्यक्ष महोदय, जो हिंदू मिल कंपाउंड में भारत रत्न बाबा साहेब अम्बेडकर जी के स्मारक के बारे में कोई बात नहीं रखी गई है। अध्यक्ष महोदय, मुंबई इस देश की आर्थिक राजधानी है और मुंबई के जो मूल दक्षिण मुंबई है, उसके अंदर जो पुरानी जूनी झरझर इमारतें हैं, जो डिलेपेड बिल्डिंग है, उसको किस तरह से रीडेवलप किया जाएगा, उसके बारे में कोई चर्चा, कोई बात नहीं रखी गई है। अध्यक्ष महोदय, पूरे भाषण में अकलियतों के बारे में एक शब्द नहीं है। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अकलियतों के फंड के बारे में एक नहीं है। अकलियतों के जो मुंबई हाई कोर्ट ने जो रिजर्वेशन दिया था 5% एजुकेशन के अंदर, उसके बारे में कोई बात नहीं रखी गई। अध्यक्ष महोदय, मौलाना आजाद फाइनेंशियल डेवलपमेंट कॉर्पोरेशन और माइनॉरिटी कमीशन के बारे में कोई बात नहीं रखी गई है। अध्यक्ष महोदय, बहुत सारी समितियां बनी है, जिसके अंदर महमूदुर रहमान कमेटी, सच्चर कमेटी, रंगनाथ मिश्रा कमेटी, उसको लागू करने के लिए जो इस गवर्नमेंट ने टिस को अपॉइंट किया था, टाटा इंस्टीट्यूट ऑफ सोशल स्टडीज को, उसके बारे में कोई बात नहीं रखी गई है। अध्यक्ष महोदय, बहुत सारी उम्मीदें थी, मगर इस भाषण के अंदर हमको उस चीज से निराशा हुई है कि जो मुंबई के लिए, महाराष्ट्र के लिए जो हित की जो बात थी, उसका कहीं दिखाई नहीं दे रहा है। अध्यक्ष महोदय, 2 मुद्दे, ऐसा तो ये बजट सेशन है, 1 महीने का सेशन है, बहुत मौके अलग अलग मुद्दे मांडने को मिलेंगे, मगर आज मैं, क्योंकि आज दूसरा दिन है और मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री का ध्यान आकर्षित करना चाहता हूं 2 मुद्दे के ऊपर। अध्यक्ष महोदय, हमारे जो पुलिस का है, उसके लिए सहूलत के लिए, उनकी हाउसिंग के लिए, उनके हाउसिंग को, बिल्डिंग को रिपेयर करने के लिए, उनको रीडेवलप करने के लिए, उनको परमानेंट हाउसिंग देने के लिए इसके ऊपर कोई बात नहीं रखी गई। अध्यक्ष महोदय, खास करके मुंबई के अंदर जो पुलिस जो रहते हैं, जो ऑफिसर्स और जो कांस्टेबल रहते हैं, अध्यक्ष महोदय, वो बहुत ही बुरी हालत में रहते हैं, उनकी बिल्डिंग की हालत बहुत जर्जर है। खास करके अगर मैं अपने मतदार संघ की बात करूं तो मांडवी क्वार्टर्स है, एमटी कंपाउंड है, नागपाड़ा है, डोंगरी पुलिस स्टेशन के क्वार्टर्स है, वहां पे हालत बहुत खराब है, कभी भी वहां पे हादसे होते रहते हैं। अध्यक्ष महोदय, सरकार ने एक अच्छा निर्णय लिया था पिछले दिनों में कि जो बीडीडी के अंदर जो पुलिस के लोग हैं, जो रीडेवलपमेंट होने जा रहा है, उनको 15 लाख रुपए के अंदर घर देने वाले। अध्यक्ष महोदय, मेरी आपके द्वारा सरकार से मांग है कि जो भी पुलिस कर्मचारी जिस घर में रहते हैं, वो रीडेवलपमेंट होता है वहां पर, तो उनको कंस्ट्रक्शन कॉस्ट 15 लाख रुपया लेके उनको घर देना चाहिए। क्योंकि पिछले दिनों में जो मुंबई सेंट्रल बीआईटी के अंदर पुलिस पत्नी महिला संघ है, अध्यक्ष महोदय, सैकड़ों हमारी पुलिस कांस्टेबल की बीवियां, उनके घर वाले हमारे पास आते हैं और इसी उम्मीद में आते हैं कि ये पॉलिसी गवर्नमेंट ने जल्द इंप्लीमेंट करना चाहिए और जो पुलिस के जो घर है, उनको परमानेंट हाउसिंग मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, मुझको यकीन है, भरोसा है कि ये फैसला हो जाएगा, क्योंकि सिर्फ मेरी ही नहीं बल्कि कालिदास कोलमकर जी भी यहाँ बैठे हुए और जहां जहां पुलिस क्वार्टर्स है, जिन मुंबई के अंदर, जिन आमदारों के अंदर, सबकी ये राय है कि पुलिस को अपना हक का घर, जिसकी 25 साल की सर्विस हो गई है, उनको उनका घर मिलना चाहिए। मगर अध्यक्ष महोदय, इसमें सबसे बड़ा प्रॉब्लम ये है कि ये फैसला 3 महीने बाद होगा, 2 महीने बाद होगा, 1 महीने बाद होगा, मगर हर महीने ये कांस्टेबल रिटायर हो रहे हैं और वो इस स्कीम से वंचित हो रहे। तो अध्यक्ष महोदय, जब तक ये पॉलिसी होती नहीं है, जब तक पुलिस कांस्टेबलों को उनका मालकी हक का घर दिया नहीं जाता है, जब तक जो भी आदमी रिटायर, जो भी कांस्टेबल, जो पुलिस ऑफिसर रिटायर हो जाएगा, वो ये स्कीम में लागू होगा, उनको ये स्कीम में घर मिलेगा। ऐसी मेरी आपके माध्यम से इस सरकार से मांग, और मुझको उम्मीद है कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, पुलिस का ये जो निर्णय है, ये आने जो उत्तर जो आएगा, उसके अंदर हमको इसका जवाब मिलेगा। अध्यक्ष महोदय, पुलिस के साथ साथ में जो हमारे एक मुंबई को चलाने में और मुंबई को ताकत देने में जो एक दूसरी फोर्स जो आती है, वो सफाई कामगार की। अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका के अंदर तकरीबन 29,000 सफाई कामगार है। अध्यक्ष महोदय, बहुत ये इश्यू जो है बहुत बड़ा है कि जो लोग पूरे मुंबई को साफ सफाई करते हैं और उनकी जिंदगी, उनके पास घर नहीं और उनकी जिंदगी बहुत खराब है। अध्यक्ष महोदय, 29,000 लोगों में से सिर्फ जो 7,000 जो सफाई कामगार है, वो आज के क्वार्टर्स में रहते हैं। आश्रय योजना का भी ऐलान हुआ है और उसके अंदर कुछ 12,000 नए घर बनने वाले हैं। अध्यक्ष महोदय, आश्रय योजना इंप्लीमेंट करते वक्त
हमारी एक ही मांग है। मैं सरकार को मुबारकबाद देता हूं कि उन्होंने पिछले दिनों में लाट पागे समिति है उसका एक जीआर निकाला और उसको लागू करने का फैसला किया है, जिससे सफाई कामगार को पीटी केस के अंदर फायदा होगा। कई टाइम से हम लक्ष्य विधि के माध्यम से, प्रश्न के माध्यम से ये बात रखते थे कि जो पागे समिति है उसका इंप्लीमेंट होना चाहिए और आज होने जा रहा है। मगर अध्यक्ष महोदय, वो जीआर तो आ गया, मगर मुंबई महानगर पालिका को ये हिदायत देनी चाहिए, ये इंटीमेशन देना चाहिए कि जल्द से जल्द उसको लागू करे और जो पीटी केस के केस पेंडिंग है, जिन लोगों के पीटी केस की नौकरी मिलने वाली है, उनको टाइम बाउंड पीरियड में 3 महीने के अंदर उन सभी लोगों को नौकरी मिल जानी चाहिए। अध्यक्ष महोदय, जो मैं आश्रय योजना की बात कर रहा था उसके अंदर 3 बड़े मुद्दे हैं। एक तो यह है कि जो उनको जो किराया दिया जा रहा है, भाड़ा दिया जा रहा है, वो बहुत कम है। तकरीबन 18 से 20 हजार 22 हजार रुपया उनका भाड़ा मिलने वाला है। अध्यक्ष महोदय, मुंबई शहर में और दक्षिण मुंबई में 18 और 20 हजार में घर कहां से उन सफाई कामगार को मिलेगा? वो सफाई कामगार फिर कहीं दूर रहने जाएगा, उसको बहुत तकलीफ होगी। तो जो रेंट आश्रय योजना में दिया जा रहा है उसको बढ़ा के 30 हजार रुपया करना चाहिए, ये एक मेरी मांग है। दूसरा अध्यक्ष महोदय, ये एक मुंबई का ये एक धारा है कि हर साल अगर हम कोई किराए पे घर लेते हैं तो उसका भाड़ा हर साल बढ़ता है, 5% 10% बढ़ता है। तो अगर आप उनका भाड़ा फ्रीज कर दोगे तो अगले महीने उसको अपनी तनख्वाह से पगार देनी पड़ेगी, तो उनको हर उसका इंक्रीमेंट होना चाहिए। अध्यक्ष महोदय, 1986 में स्टेट गवर्नमेंट ने एक डिसीजन लिया था कि जो बाबा साहब आम्बेडकर आवास योजना उसके अंदर सफाई कामगार को परमानेंट घर दिया जाएगा। अध्यक्ष महोदय, बहुत दिनों से मांग है कि मुंबई के अंदर जो सफाई कामगार है उनको उनका परमानेंट घर मिलना चाहिए। मेरी आपके माध्यम से सरकार से रिक्वेस्ट है कि बाबा साहब आम्बेडकर आवास योजना, ये जो घर 12,000 बन रहे हैं और जो 7,000 लोग घर में रह रहे, उन सभी को इनकी मालकी हक का घर सरकार ने देना चाहिए, उसका फैसला जल्द से जल्द होना चाहिए। अध्यक्ष महोदय, इस अधिवेशन के अंदर सरकार को खास करके मुंबई के ऊपर, क्योंकि मुंबई इस देश की आर्थिक राजधानी है और मुंबई के लोगों को इसका बेनिफिट मिलना चाहिए। इतना टैक्स स्टेट गवर्नमेंट को, सेंट्रल गवर्नमेंट को जाता है, तो मुंबई के अंदर मुंबई के लोगों को, खास करके मूल मुंबई के जो लोग हैं उनको इसका फायदा मिलना चाहिए। और ये 2-3 मुद्दे हैं, इसको इमीडिएटली सरकार ने ध्यान देना चाहिए। इस बात के साथ मैं अपनी बात खत्म करता हूँ। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। सन्माननीय राणे साहेब। अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणाला, त्या अभिनंदनाच्या ठरावाला समर्थन देण्यासाठी अध्यक्ष महोदय इथे उभा आहे। अध्यक्ष महोदय, 7 महिने झाले आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना बीजेपीचं सरकार आलं आणि या गेल्या 7 महिन्यामध्ये अतिशय सकारात्मक वातावरणामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले। अध्यक्ष महोदय, या 7 महिन्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेलं राज्य, हिंदुत्वाच्या विचारावर चालणारं राज्य म्हणून आज महाराष्ट्र गेली 7 महिन्यापासून काम करत आहे। अध्यक्ष महोदय, या 7 महिन्याकडे पाहत असताना आपण जे जे निर्णय घेतलेले आहे, जे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये आलेले आहेत अध्यक्ष महोदय, त्याच्यावरून आपल्याला कळेल की 7 महिन्या अगोदर जे बंड करण्यात आलं, आज अगर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अगर असते, आमचे मोठे साहेब ते असते, तर निश्चित पद्धतीने अभिमानाने या सगळ्या 40च्या 40 त्यांच्या शिलेदारांच्या पाठीवर थाप मारली असते। अध्यक्ष महोदय, गेल्या 7 महिन्यामध्ये एका बाजूला सरकार सकारात्मक निर्णय घेत आहे। गेले 2.5 वर्ष जे या महाराष्ट्राला जे एक पनवती लागलेली अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे जाऊन अध्यक्ष महोदय हे 7 महिने आपण पाहतोय। पण एका बाजूला सरकार चांगले निर्णय घेत आहे, सकारात्मक वातावरणामध्ये निर्णय घेत आहे, आणि दुसऱ्या बाजूला या 7 महिन्यामध्ये आमच्या विरोधी पक्षाकडून जे जे वक्तव्य केले जात आहेत, जे जे भाष्य केले जात आहे, अध्यक्ष महोदय त्याही बद्दल थोडा विचार करायला। एक साधारण वातावरण तयार झालंय की कुठलाही निर्णय अगर आमच्या बाजूने नाही आला, मग कोर्ट असेल, एजन्सी असतील, जो निर्णय त्यांच्या बाजूने आला नाही ते लगेच त्याच्यावर टीका करायची, लगेच त्याच्यावर बोलायचं।
पण लगेच कोणी त्यांच्या बाजूने निर्णय दिला तर मग माननीय कोर्ट पण चांगलं, एजन्सी पण चांगली, सगळं चांगलं. अध्यक्ष महोदय, शिवाजी पार्क गेल्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने शिवाजी पार्कवर कोणी दसरा मेळावा घ्यायचा याबद्दलचा निर्णय कोर्टात गेला आणि मग कोर्टाने एका बाजूने निर्णय दिला, म्हणजे विरोधी पक्षाच्या बाजूने निर्णय दिला. मग लगेच कोर्टाचं किती कौतुक करण्यात आलं. काय कोर्टाचा निर्णय योग्य आहे, न्यायपालिकेवर आमचा विश्वास आहे. आणि लगेच 2 महिन्यानंतर, 2 आठवड्यानंतर यांच्या विरोधात अगर निर्णय दिला गेला तर काय बोलायचं त्या एजन्सीला बोलतात, ते बोलायचं त्या कोर्टाला बोलतात. आता तर निवडणूक आयोगाला चुना लावणारी एजन्सी, चुना लावणारा आयोग पर्यंत बोलण्याची हिंमत झालेली अध्यक्ष महोदय. ह्याचं कारणच एवढं आहे की ह्यांच्या बाजूने निर्णय झाला नाही, म्हणजे आमच्या बाजूने जो निर्णय देणार नाही तो वाईट, आणि आमच्या बाजूने जो निर्णय देणार नाही तो वाईट, आणि सत्ताधारी शिवसेना बाजू बीजेपीच्या बाजूने जो निर्णय देईल त्याला पाहिजे ती टीका करायची, मग इकडे तिकडे बघायचं नाही. अध्यक्ष महोदय, या 7 महिन्यामध्ये गेल्या 2.5 वर्षाच्या कारभारानंतर काय काय आपल्याला स्टेटमेंट ऐकायला भेटतात. काय सद्बुद्धीने कारवाई होते, विरोधकांना अडकवण्याचा प्रयत्न होत आहे, मीडियावर हल्ले होत आहे, सत्ताधाऱ्यांचं प्रोटेक्शन कमी करण्याचं काम होत आहे, सत्ताधाऱ्यांवर सद्बुद्धीने कारवाई होते. आणि मग 2.5 वर्षामध्ये काय झालं अध्यक्ष महोदय? आमच्या बरोबर काय कोण चांगलं वागलं? आमच्या बरोबर काय रोज पूजा, सत्ताधाऱ्याची पूजा घातली, जे काय आज या 7 महिन्यामध्ये होणार नाही? किती आमच्या मीडियाच्या मित्रांवर, सोशल मीडियाच्या आमच्या कार्यकर्त्यांवर केसेस टाकल्या गेल्या, त्याचा थोडा हिशोब झाला पाहिजे. किती आमच्या बीजेपीच्या प्रमुख नेत्यांचे प्रोटेक्शन कमी करण्यात आलं अध्यक्षमध्ये, तेव्हा कोणी काय बोललं नाही. मग आमचे चंद्रकांत दादा पाटील साहेब असतील, आमचे फडणवीस साहेब असतील, राणे साहेब असतील, असंख्य ज्या प्रमुख नेत्यांचं काही न बोलता थ्रेट परसेप्शन असताना पण त्यांचं प्रोटेक्शन कमी करण्यात आलं. मग आता बोंबलून उपयोग नाही. आता तोच नियम अगर तुम्हाला लागू झाला मग कशाला बोंबलत बसताय? मग आता सहन करा, थोडं दुखलं तरी. अध्यक्ष महोदय, विरोधकांवर हल्ले काय, म्हणजे तुम्ही या 7 महिन्यामध्ये यांचे एकेकाचे स्टेटमेंट बघा. जे हे लोकांनी 2.5 वर्षामध्ये नजरेसमोर ठेवून कारवाई केल्या त्या गोष्टी आता बोललं जात आहे. महापुरुषांवर बोललं जात आहे की तुम्ही वक्तव्य देता, महापुरुषांवर अपमान होता, अपमानित करणारे स्टेटमेंट दिले गेले आमच्या अगोदरच्या राज्यपाल असतील, आमच्या अन्य लोकांना. मग ह्या 7-7.5 महिन्यामध्ये ह्यांच्याकडून ज्या महापुरुषांच्या असंख्य वेळेचा अपमान झाला त्याबद्दल कोणच काय बोलायला तयार नाही, कोणच काय बोलायला तयार नाही. छत्रपती शिवरायांच्या बद्दल कितींदा कोणी अपमान करण्याचे भाष्य केले तेव्हा कोण बोलाय, तेव्हा लगेच बोलायचं नाही, स्लिप ऑफ टंग आहे. मग आमच्या बाजूने असताना मग कुठली टंग स्लिप नाही होत? मग लगेच कोण ना कोणतरी माफीनामा देऊन टाकतं आणि गप्पा बसायचं. औरंगजेब आणि शाहिस्तेखान नसते तर छत्रपती शिवराय नसते असेही वक्तव्य करण्यात आले अध्यक्ष महोदय. औरंगजेबनी कुठली मंदिरच तोडली नव्हती असंही वक्तव्य करण्यात आलं. तर मग त्याच्याबद्दल कोण बोलणार नाही का अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, चुकीची माहिती दिली जाते महाराष्ट्राला. असं सांगितलं जातं की ज्यांनी शिवसेना सोडली ते सगळेचे सगळे पराभूत झाले, सगळेचे सगळे पडतात, निवडणूक जिंकत नाहीत, असं एक वक्तव्य केलं जातं अध्यक्ष महोदय. मुद्दामून सभागृहाच्या निमित्ताने महाराष्ट्राला माहिती द्यायची, थोडं ज्ञानात भर टाकायचं अध्यक्ष महोदय. नाहीतर वाचून कोणी बोलू शकतं अध्यक्ष महोदय. चुकून तो हवा आली आणि पेपर बाजूला गेला तर लफडं होतं ना अध्यक्ष महोदय. म्हणून जे काय माहिती आहे ती महाराष्ट्रापर्यंत कळलं पाहिजे. सन्मान्य राणे साहेबांवर असं वक्तव्य दिलं गेलं, सन्मान्य राणे साहेबांवर ज्यांनी शिवसेना सोडली ते सगळेचे सगळे पडले. पण अध्यक्ष महोदय, थोडं माहितीमध्ये थोडं भय टाकावं म्हणून मुद्दाम यादी वाचून दाखवतो. त्याच्यामधले आमचे कोळंबकर साहेब आज सभागृहामध्ये आहे. सन्मान्य राणे साहेब 2005ला जेव्हा 2005ला जेव्हा शिवसेना सोडून, अध्यक्ष महोदय, जेव्हा शिवसेना सोडून जेव्हा पोटनिवडणूक झाली तेव्हा विरोधकाचं त्यांच्या विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केलं अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर आमचे कालिदास कोळंबकर साहेब, त्याबरोबर शंकर कांबळी साहेब, त्याबरोबर गणपत कदम साहेब, त्याबरोबर सुभाष बने, त्याचबरोबर विजय वडेट्टीवार जे आजही सभागृहामध्ये आहेत,
त्याचबरोबर स्वर्गीय विनायक निमाण साहेब, त्याचबरोबर माणिकराव कोकाटे साहेब, त्याचबरोबर भारसाखळे साहेब, त्याचबरोबर प्राध्यापक नवले, त्याचबरोबर श्याम सावंत साहेब. एकच जे पराभूत झाले ते श्याम सावंत साहेब होते. बाकी सगळेचे सगळे मोठ्या मतधिक्याने निवडून आलेले अध्यक्ष महोदय. ज्यांनी शिवसेना सोडली, काँग्रेसमध्ये गेले आणि हे सगळेचे सगळे मोठ्या मताने निवडून आलेले आहेत अध्यक्ष महोदय. मोठ्या नेता मताने निवडून आलेले आहेत. आमचे कोळंबकर साहेब तर मुंबईमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब जिवंत असताना पुरीची पुरी शिवसेना यांच्या विरोधात उतरवलेली, तरी पण आमचे कोळंबकर साहेब 30,000 मतांनी निवडून आले. मग कशाला चुकीची माहिती द्यायची महाराष्ट्राला? कशाला सांगायचं महाराष्ट्राला काय सगळ्याचे सगळे पडतात? आणि अध्यक्ष महोदय आपल्याला आजच सांगतो 2024ला ना हे 40चे 40 भरघोस मतांनी निवडून येतील, हेही तुम्हाला आजच्याच निमित्ताने मी सांगतो. उगाच कशाला झोमता बाबा, कशाला झोमता? गप्प बसा. आता ऐका ना, तुमच्या टायमाला बोलतोय का? तुमच्या टायमाला तुम्ही बोला, आमच्या टायमाला ऐका. काय बोलताय? नहीं, आप नीचे बैठ के बोल रहे हैं ना, सुनाई नहीं दे रहे. बैठ रे बाबा, बैठ बैठ. तेरे टाइम पे बात कर, मैं किधर कुछ मना कर. राज्यपाल तेरे महोदयांच्या टाइम पे बात कर अभिभाषणाच्या ना. संलग्न जरा होऊ द्या. अध्यक्ष काय राज्यपाल महोदयांच्या मला त्याच्यावरच बोलतो ना अध्यक्ष. महाराष्ट्रामध्ये जे बोला, चुकीची बोला. माहिती महाराष्ट्राला दिली जाते अध्यक्ष महोदय, कधीतरी बाहेर आली पाहिजे. चुकीची बोलणं, चुकीच्या पद्धतीने बाहेर माहिती जाते. राणे साहेब जे पुढे जाऊन 2014 आणि दुसऱ्या पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले, 2005ला नाही अध्यक्ष महोदय. बाईनी पाडलं जे महिलांचा जो अपमान केला जातो महाराष्ट्रामध्ये, त्याबद्दलची पण थोडं माहिती गेली पाहिजे. बोला बोला. आता बघू चिंचवडला कोण काय करतं, तेव्हा आम्ही पण वक्तव्य देण्यासाठी तयार आहोत. कुठल्या कोणी पाडलं तेव्हा, बाई कोणाला पाडते तेव्हा बघू 2 मार्चला. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये चालत असताना आमचं सरकार अतिशय सकारात्मक पद्धतीने काम करतं, चांगले निर्णय घेत आहे. कुठेही कमी नाही, कुठेही कुठूनही आवाज काढा, आम्हाला काय हरकत पडत नाही. तोंडाने काढा, कुठूनही काढा, आम्हाला काय फरक पडत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, जे सरकार चांगले निर्णय घेत आहे, अध्यक्ष महोदय 2.5 वर्ष ह्याच्या अगोदरच्या सरकार काळी सगळे हिंदू सणांवर बंदी होती अध्यक्ष. एक पण हिंदू सण साजरा व्हायचा नाही. या 2.5 वर्षानंतर बाकीचे धर्माचे सगळंच व्यवस्थित चालू होतं. फक्त हिंदू सण आलं तर लगेच त्याच्यावर बंदी टाकण्याचं काम असायचं. मग लगेच कोरोना फक्त हिंदू सणांमध्ये येतो, बाकी सणांमध्ये फिरकत नाही. तो बघून जातो, नाही रे बाबा हा कुठला रंगाचा सण आहे, तिथंच बोलला पाहिजे. भगवा आहे ना, शिरका ह्याच्यामध्ये, असं काय आहे का अध्यक्ष महोदय? पण अध्यक्ष महोदय, हे सरकार 7-7.5 महिने आल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांवर चालणारं आमचं हिंदुत्वादी सरकार गेली या 7 महिन्यामध्ये हिंदू सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करतायत. बरोबर ना प्रभू साहेब? मारलं तर हरकत नाही, आपल्या पक्षातलेच आहेत तुम्ही. म्हणून अध्यक्ष महोदय, या सरकारने गेल्या 7-7.5 महिन्यामध्ये लव जिहादच्या विरोधात एक चांगली कमिटी स्थापन केली अध्यक्ष महोदय. कोण कोणावर प्रेम करावं याच्यावर कोण आक्षेप नाही, कोणी कोणावर लग्न करायचं ह्याचाही आक्षेप नाही. पण लग्न केल्यानंतर, प्रेम केल्यानंतर त्या संबंधित महिलाची अगर फसवणूक होत असेल, तिचे जबरदस्ती धर्मांतर होत असेल, तर त्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये खपून घेणार नाही. आणि म्हणून ही कमिटी स्थापन झालेली अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे असंख्य महिलांच्या मुलींचं आयुष्य वाचवलं जाईल. याबरोबर खरंच सरकारचं कौतुक करायला हवं अध्यक्ष महोदय. गड किल्ल्यांवर होणारे जे अतिक्रमण आहे, एका बाजूला छत्रपती शिवराय, छत्रपती धर्मवीर संभाजी राजांबद्दल बोलायचं, आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण वाढवण्याच्या वेळी स्वतः 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये काहीच करायचं नाही. एकाचे 4, 5चे 10, 15, 20 झाले तरी कोणी अतिक्रमण थांबवायला प्रयत्न केला नाही. पण अध्यक्ष महोदय, आमचं सरकार आलं, हे शिवसेना भाजपचं सरकार आलं, मग प्रतापगड असेल आणि अन्य कुठल्या किल्ल्यांवर कुठेही तुम्हाला पुढच्या काळामध्ये अतिक्रमण दिसणार नाही, असा निर्धार आमच्या सरकारने अध्यक्ष महोदय केलेला आहे. अध्यक्ष महोदय केलेला आहे. सगळे जे धार्मिक स्थळ आहेत अध्यक्ष महोदय, हे सरकार 7-7.5 महिने आल्यानंतर केंद्र सरकारच्या धर्तीवर, केंद्र सरकारमध्ये प्रसाद नावाची एक चांगली योजना आहे. त्या योजनेच्या निमित्ताने त्या धर्तीवर आपण राज्य सरकारने जे महाराष्ट्रामध्ये असलेले जे धार्मिक स्थळ आहेत, त्या सगळ्या धार्मिक स्थळांचा विकास करण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे.
म्हणजे आपण कुठल्याही महत्वाच्या स्थळावर उद्या जाल तर एक चांगलं, जसं आपण महाकालेश्वर बघाल, आपलं बाहेरचे जे राम मंदिर बघाल, ह्या पद्धतीची जे मोठी मंदिरं आज देशभरामध्ये दिसतात, त्याच पद्धतीने आमच्या ही राज्यातले मंदिरही त्याच धर्तीवर विकसित होणार आहे. ह्या दिशेने विकास चालला. म्हणून अध्यक्ष महोदय, अतिशय चांगल्या दिशेने आमचं सरकार गेली 7-7.5 महिने काम करत. म्हणून हे बघवत जात नाहीये. म्हणून संपलेले थकलेले लोक कोणाला मुगांबो काय बोलतात हे पण स्वतः महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मिस्टर इंडिया झालेले आहेत हे बघत नाही. हळूहळू गायब होत चाललेले आहेत. म्हणून तुम्ही कोणालाही मुगांबो बोला, तुम्ही काळामध्ये मिस्टर इंडिया होऊन जाईल, याही गोष्टीची लक्षात तुम्ही लोकांनी ठेवलं पाहिजे अध्यक्ष. म्हणून अध्यक्ष महोदय, हे सगळी 7-7.5 महिन्यामध्ये जी चांगली कामं केली, याही पुढे 2024 पर्यंत जी कामं आमच्या माध्यमातून होणार आहे, त्यामुळे निश्चित पद्धतीने आमचा महाराष्ट्र हा प्रगती पथावर जाईल एवढा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरगेवर साहेब. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल यांच्या अभिभाषणावर समर्थन करण्याकरता, अभिनंदन करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी पहिल्याच याच्यामध्ये राज्यपालांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान द्रष्ट्यांच्या विचारावर चालणार हे राज्य आहे. हे खरं आहे अध्यक्ष महाराज की महाराष्ट्रामध्ये फार मोठी परंपरा आहे आणि म्हणून ह्या द्रष्ट पुरुषांचा, महापुरुषांच्या अनेक जिल्ह्यामध्ये स्मारक नाहीत, तर ही स्मारक त्या जिल्ह्यामध्ये व्हावी ही सुद्धा मी या ठिकाणी मागणी करतोय, विनंती करतोय. अध्यक्ष महाराज, भारतरत्न क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2च ठिकाणी दीक्षा दिली. 2 ठिकाणी, त्यातली एक नागपूर आणि दुसरी चंद्रपूर येथे दीक्षा दिलेली आहे. परंतु चंद्रपूरच्या दीक्षाभूमीचा विकास त्या ठिकाणी झालेला नाही आहे. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला माझी विनंती असणार आहे की चंद्रपूर आणि नागपूर या दोन्ही जिल्ह्यातील दीक्षाभूमीचा विकास त्या ठिकाणी व्हावा आणि एक सुंदरसं स्मारक या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी सांगितलं गेलं की प्रधानमंत्री आवास योजना ही अतिशय सुंदर योजना, परंतु दुर्दैवानं ज्या वेगाने ती व्हायला पाहिजे ती होत नाहीये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि अनेक जिल्ह्यामध्ये एक प्रश्न उपस्थित झालेला आहे की या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे रेव्हेन्यूच्या जागेवर राहणार आहे, त्या रेव्हेन्यूच्या जागेवर असलेल्या लोकांना मात्र ही योजना मिळत नाहीये. त्या ठिकाणी त्यांना सांगितलं गेलं की आपण पात्र लाभार्थी झालात, परंतु आता पट्टे नाही ही अट सबब ही पुढे करत त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतील घरांपासून वंचित ठेवण्यात आला आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून माझी विनंती असणार आहे का ही सुद्धा योजना, ही जी अट आहे, ही अट त्या ठिकाणी काढण्यात यावी. या ठिकाणी मोठ्या कौतुकानं सांगितलं जातं, आम्हाला आमचे अनेक मित्र मुंबईचे, इतर महाराष्ट्रातले, देशातले फोन करून सांगतात की आम्हाला ताडोबाला यायचं. आम्ही ताडोबाचं संरक्षण करतो, सगळ्यात जास्त वन्य प्राण्यांचं संरक्षण करणारे आम्ही जगातल्या सर्वात जास्त वाघांचं संरक्षण करणारे आहोत. परंतु दुर्दैवानं मात्र चंद्रपूर जिल्ह्यातला माणूस आज त्या ताडोबा रिझर्व्ह फॉरेस्ट मध्ये जाऊ शकत नाही. याचं कारण आहे अध्यक्ष महाराज, एका कुटुंबाला जर जायचं झालं तर कमीत कमी 6 ते 7 हजार रुपये खर्च येतो. म्हणून आमची या निमित्तानं एक अशी मागणी असणार आहे तुमच्या माध्यमातून सरकारला की जे टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट असणारे जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यांच्या नागरिकांना त्या रिझर्व्ह फॉरेस्ट मध्ये जाण्याची सूट देण्यात यावी, त्यांना सवलत देण्यात यावी, ही सुद्धा या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महाराज, पूर्ण राज्यपालांच्या एकूण 75 मुद्द्यामध्ये 77 मुद्द्यापैकी प्रदूषणाचा मुद्दा मात्र त्या ठिकाणी घेण्यात आलेला नाहीये. अध्यक्ष महाराज, प्रदूषण हे फार भयंकर अशी समस्या आहे. एकीकडे आपलं राज्य औद्योगिक राज्य म्हणून आपण मिरवतो आणि त्या औद्योगिकरणातून जे दुष्परिणाम येतात ते औद्योगिक असलेल्या जिल्ह्यांना भोगावे लागतात, तिथल्या नागरिकांना भोगावे लागतात. म्हणून माझी आपल्या माध्यमातून एक विनंती असणार आहे सरकारला की जे औद्योगिक जिल्हे आहे, जे राज्याच्या उत्पन्नामध्ये भर टाकत आहे, देशाची 3D इकॉनॉमी बनवण्यासाठी जो प्रयत्न होत आहे, त्या औद्योगिक जिल्ह्यांना काही सवलती, काही सुविधा देण्याची आवश्यकता आहे.
ज्यामध्ये वीज जे उद्योग आहेत तिथले त्या उद्योगाच्या विजेचा दर तिथे कमी असला पाहिजे, तिथे इन्फ्रास्ट्रक्चरचा सोयी सुविधा जास्त असल्या पाहिजे. जे हक्काचं पाणी शेतकऱ्यांचं आणि जनतेचं आहे ते पाणी उद्योगांना दिलं जाते, म्हणून त्या पाण्यामध्ये असलेला कर सुद्धा कमी करावा. अशा वेगवेगळ्या योजना त्या औद्योगिक जिल्ह्यांना दिल्या पाहिजे, जेणेकरून त्यांना हे औद्योगिकरण अभिशाप नव्हे तर वरदान वाटलं पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा सरकारने काही काम करण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी सांगितलं जातं की वीज औद्योगिक जिल्हा सगळ्यात औद्योगिकरणासाठी आवश्यक असलेल्या त्या 3 गोष्टी आहे. पहिलं वीज, जमीन आणि पाणी. आणि हे वीज निर्माण करत असताना आम्ही महाराष्ट्रातला सर्वात मोठा वीज उत्पादक जिल्हा अध्यक्ष महाराज चंद्रपूर आहे. 5,500 मेगावॅट वीज आम्ही निर्माण करतो, परंतु दुर्दैवानं आम्हाला मात्र वीज महाग घ्यावी लागते. अनेक कुटुंबांना असं पाहण्यात आलं आहे की त्याला विजेचं बिल भरू शकत नाही, त्याच्यामुळे ते कुटुंब अनेक त्रासाला सामोर गेलाय, नैराश्यात गेलेला आहे. म्हणून आमची वारंवार अशी या जिल्ह्याच्या लोकांची मागणी आहे, जे वीज उत्पादक जिल्हे आहे महाराष्ट्रातले, जे थर्मल पॉवर प्रोड्यूस करणारे आहे, जगातली मोस्ट पोल्युटेड एनर्जी पॉवर कोणती असेल तर ती थर्मल एनर्जी आहे. या थर्मल एनर्जीचं उत्पादन करणारे जे जिल्हे आहे त्यांना 200 युनिट घरगुती वापराची वीज ही मोफत मिळावी, ही सुद्धा या निमित्ताने माझी मागणी असणार आहे. आणि याकरता म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील अध्यक्ष महाराज आपण त्याचे साक्षीदार आहात. चंद्रपूर जिल्ह्यातील 3,000 मोटरसायकल बाईक घेऊन लोक आपलं त्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर आले होते आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेत त्यांनी ती लक्षात आणून दिलं. जर भविष्यामध्ये या वीज उत्पादक जिल्ह्यांना जर सवलत दिली गेली नाही तर कोणताही जिल्हा, कोणतंही राज्य आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये ते वीज उत्पादनाचं काम होऊ देणार नाही. म्हणून या ठिकाणी माझी विनंती असणार आहे अध्यक्ष महाराज की या भागामध्ये एक चांगला निर्णय होता की स्वातंत्र्याच्या मराठवाड्याच्या नाही तेलंगणाच्या 75व्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या 75 वर्ष झाल्याच्या निमित्ताने मराठवाडा विभागाच्या 8 जिल्ह्यांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जेव्हा हे आंदोलन झालं तर चंद्रपूर जिल्हा सुद्धा त्यामध्ये सहभागी झाला. चंद्रपूर जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश करावा, ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी मागणी करतोय. आणि अध्यक्ष महाराज, हे सरकार खरंच चांगलं काम करत आहे. राणे साहेब आता सांगत होते, हे खरं आहे की माता कामाख्याचा आशीर्वाद घेत गुवाहाटीवरून या राज्याच्या हिताकरता हे चांगलं काम करणार सरकार. म्हणून या अध्यक्ष महाराज, दुसरी गोष्ट याच्यासाठी जे पुरातत्व विभागाची एक अडचण आहे. अध्यक्ष ऐकून घ्या. अध्यक्ष महाराज, हे अनेक साधू संतांचं प्रसिद्ध असं देवालय असलेले राज्य आहे, परंतु पुरातत्व विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी मात्र अनेक ठिकाणच्या विकासाच्या कामाला अडवल्या जातं. महाकाली मंदिरचं 500 वर्ष जुनं अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी मंदिर आहे, परंतु पुरातत्व विभाग त्याला परवानगी देत नाही. विशेष कायदा करत या सर्व मंदिराच्या संवर्धनासाठी म्हणून त्याचं त्या ठिकाणी आपण कायदा करत ती करावी ही विनंती करतो. आणि आपण जेव्हा केव्हा त्या खुर्चीवर बसलात तेव्हा मला न्याय मिळाला, याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो. धन्यवाद. पाटील साहेब, सन्माननीय पाटील साहेब. क्या बात आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सुरू झाला नंतर त्यांचा होईल. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी उभा आहे. या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी जे अभिभाषण केलं सभागृहामध्ये अर्थसंकल्पाच्या निमित्तानं मराठा आरक्षण आणि मराठा शिक्षण क्षेत्रातील लोकांची उमेदवाराची झालेली हेळसाळ या ठिकाणी सरकार लक्ष देणार आहे का नाही, हा माझा प्रश्न आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातील अनेक जागा रिक्त आहेत. मंत्री महोदय बसलेले आहेत. इथं अनेक लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं. देशाची घटना लिहित असताना सक्तीचं आणि मोफतीचं शिक्षण दिलं जाईल, पण आज राज्यामध्ये शिक्षण क्षेत्राचा खिळखंडोबा चाललेला आहे. विशेष शिक्षक नाहीत, प्राध्यापक नाहीत. विज्ञान, इंग्रजी, मॅथमॅटिक्स अनेक शिक्षकाच्या प्राध्यापकाच्या जागा रिक्त आहेत. मग आम्ही शिक्षण कसल्या प्रकारचं देणार आहोत? सावित्रीबाई फुले बद्दल, महात्मा फुले बद्दल बोललं जात आहे, त्यांचं गुणगान गायलं जात आहे.
मग आज शिक्षण क्षेत्राची एवढी दुर्दशा का झालेली आहे? शिक्षण क्षेत्रामध्ये जे खर्च केला जातोय तो खर्च नाही, ती गुंतवणूक आहे. भविष्याच्या काळामध्ये समाजातला नागरिक विद्यार्थी हा सुसंस्कृत नागरिक होऊ शकतोय आणि चांगले वंगळे निर्णय घेऊ शकतोय. म्हणून शिक्षण क्षेत्राकडे शासनानं गांभीर्यानं बघितलं पाहिजे. 2023-24च्या या एक कापूस अधिकार योजनेच्या संदर्भामध्ये ज्या कालखंडामध्ये या कापूस योजनेची सुरुवात केली, शेतकऱ्याला डोळ्याच्या समोर ठेवून, आज इतके दिवस महिने होऊन गेले तरी कापसाची खरेदी सुरू नाही आहे. शेतकरी आमचा भटकत आहे. हरभऱ्याची खरेदी नाही, कांद्याच्या संदर्भामधली बघितली आपण परिस्थिती आहे. मग अधिवेशन सुरू झाल्यानंतर मग आज बोललं जाते सभागृहामध्ये कापसाची खरेदी सुरू झालेली आहे, कापसाला कांद्याला भाव दिला जाणार आहे, पूर्ण शक्तीनिशी शासन पाठीशी आहे. आणि एकीकडे बोललं जातंय देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर करणार आणि राज्याची 1 ट्रिलियन डॉलर करणार. मग या राज्यामध्ये कृषी प्रधान देश म्हणून आपण या देशाकडे आणि राज्याकडे बघितलं जात आहे. या कृषी खात्याला जर आपण भरघोस असा निधी नाही दिला आता यांचा दुसरा होईल. तर मग या ठिकाणी कृषी खात्यातून कशा प्रकारचं उत्पादन वाढणार आहे मला सांगा. म्हणून मला सरकारचं लक्ष इकडे वेधून घेण्यासाठी मला अध्यक्ष महोदय या बजेटमध्ये बघितलं तर आपण खूप तुटपुंजी या ठिकाणी त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचा कळवळा आपण बोलला जातोय. शेतकऱ्याचे मुलं म्हणून आपण या ठिकाणी सरकार दरबारी बसलेले असतात, पण या शेतीकडे सरकारचं लक्ष नाही हे वेधून घेण्यासाठी मी इथं बोलत आहे. आज बघतोय आरोग्य क्षेत्रामधली माहिती आता बोलली, आमच्या या पूर्वीच्या वक्त्यांनी बोलले. आज महाराष्ट्रामध्ये अनेक आरोग्य खात्याचे अधिकारी नाहीत आहेत, क्लास 1 क्लास 2चे नाहीत आहेत, मेडिकल ऑफिसर नाहीत. माझ्या मतदारसंघामध्ये देखील याच्यापेक्षा हेळसांड आहे. 2009 मध्ये ट्रॉमा केअर सेंटर माझ्या मतदारसंघामध्ये दोन्ही तालुक्यामध्ये अहमदपूर आणि चाकूरमध्ये मंजूर झाले. आणि आतापर्यंत या ठिकाणी या ट्रॉमा केअर सेंटरला आपण त्या ठिकाणी अधिकारी देत नाही, औषध मिळत नाहीत, इक्विपमेंट दिलं जात नाही. मग आम्ही आरोग्याची काय दशा करून ठेवलेली आहे या ठिकाणी मला सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधायचं होतं. महावितरणच्या संदर्भामध्ये काय बोलावं. आज बघतोय मित्रांनो, जाधव बोलले शेतकऱ्याची वीज कनेक्शन कट केली जाते. जाधव एकीकडे सरकार सांगतंय आम्ही शेतकऱ्याची वीज कट केली जाणार नाही. शेती हा मूळ व्यवसाय आमच्या राज्यामधला आहे. त्या संदर्भामध्ये अनेक नवीन 33 केव्ही 11 केव्हीचे केंद्र उभा करावे लागतील. 220 चे केंद्र उभा करावे लागतील. काही लिफ्ट इरिगेशनच्या योजना आहेत, त्या लिफ्ट इरिगेशन साठी आज वीज बिल आपल्याला परवडत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सौर ऊर्जा करून त्या ठिकाणी वीज आपण जर चांगल्या प्रकारची दिली तर निश्चितपणे त्या ठिकाणी लिफ्ट इरिगेशन चालल्या जात्याल. शेतकऱ्याला दिवसा लाईट दिल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं उत्पादन शेतकरी काढू शकतोय. म्हणून सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं असं माझं या ठिकाणी सरकारला सांगायचं. अध्यक्ष महोदय, महात्मा फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजनेच्या संदर्भामध्ये 27 ला महाविकास आघाडीच्या काळामध्ये अजितदादा पवार साहेबांनी घोषणा केली, उद्धव ठाकरे साहेबांनी घोषणा केली. याची निर्मिती कशातून झाली? कर्ज माफीच्या माध्यमातून काही लोकांना आपण कर्ज माफी दिली. आम्ही काही लोकांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिलं की लागतोय. या महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे असे आहेत, काही जिल्हा बँका अशा आहेत की त्या चांगल्या चालतात, वसुली चांगली केली जात आहे. मग आपण या ठिकाणी थकबाकीदाराला जर अशा प्रकारचं दिलो तर कर्ज वसुलीवर परिणाम होऊ शकतोय. आणि त्याचा सरकारने विचार करून या ठिकाणी इन्सेंटिव्ह म्हणून 50,000 रुपये बक्षीस देण्याचं मान्य केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये आपलं सरकार गेलं आणि हे सरकार आलं. त्याच्यामुळं काही लोकांना मिळालेत, पण अजूनही पैसे काही भेटायचे राहिलेत. म्हणून ह्याच्यासाठी सरकारने जे अजून राहिलेल्या लोकांना तातडीने पैसे द्यावेत. आज अतिवृष्टीच्या माध्यमातून नुकसान झालंय. 50% आत अगोदर या ठिकाणी आणेवारी आलेली आहे. पीक विमा कंपनीला आपण जगवतोय का शेतकऱ्याला मदत करतोय?
हाच मुद्दा आमच्या समोर आलेला आहे. 50% आणेवारी कमी झाली, नुकसान कमी झालं, नुकसान जास्त झालंय. सोयाबीन गेलंय. या पावसाळ्यामध्ये तर आज एवढा निसर्गानं खेळ मांडलाय. सुरुवातीला चांगला पाऊस पडला, उगवण झाली, मध्यंतरी पुन्हा कोरडं पडलं, पुन्हा पिकाचं नुकसान झालं. पुन्हा काढायला सुरुवात करायचं म्हणलं की पुन्हा एकदा पावसानं जास्त झोडपून काढून सोयाबीनचं अतोनात नुकसान झालं. म्हणून या ठिकाणी सांगायचं सरकारला की पीक विमा कंपनीवर थोडंसं आपले निर्देश असावेत, आपलं कंट्रोल असावं आणि या करून ज्याचं नुकसान झालंय त्याला या ठिकाणी जास्तीत जास्त आपण मदत करावी. आम्हाला यांत्रिकीकरण करायचे म्हणतो, आम्ही आधुनिकीकरण करायचे म्हणतो. आणि आज आपण या ठिकाणी कृषी खात्याला किती बजेट दिलंय? एक ऊस तोडायचा आपल्याला हार्वेस्टर घ्यायचा झाला तर 1,10 लाख रुपये त्याची किंमत आहे. सोयाबीन काढायचं आपल्याला हार्वेस्टर घ्यायचे, गहू काढायचा घ्यायचे हार्वेस्टर, हरभऱ्यासाठी घ्यायचे तो देखील 50 ते 60 लाख रुपयाचा हार्वेस्टर आहे. आणि मग कृषी खात्याला या ठिकाणी जी आपण जे मदत करतो या ठिकाणी जी तरतूद केलेली आहे अतिशय तुटपुंजी आहे. शेततळ्याच्या संदर्भामध्ये मागं त्याला शेत दिलं म्हणून बोलतो आपण, त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरले जात नाहीत, त्यांना देणारं अनुदान वेळेवर मिळलं जात नाही. म्हणून आपल्याला सिंचनाची सोय वाढवायची असेल तर या ठिकाणी राहिलेले धरणाचे काम पूर्ण करणे आणि मग अशा प्रकारचं आपण जे शेततळ्याची योजना राबवली आहे ते ताबडतोबीनं करून त्यांना ताबडतोबीनं आर्थिक मदत करून आपण जर अशा प्रकारची मदत केली तर निश्चितपणे आपण प्रगती पथावर जात. शेवटचा मुद्दा आहे मला या ठिकाणी अध्यक्ष महाराज, शिवाजी छत्रपती महाराजांची किल्ले आपल्या राज्यामध्ये अनेक आहेत, त्याचं आपल्याला संवर्धन करावं जपावं लागणार आहे. आणि मग त्याच्यासाठी देखील आपण या ठिकाणी निधी देण्याचं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी या भाषणासाठी माझा विरोध दर्शवून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करण्याकरता मी आपणासमोर उभी आहे. आणि अध्यक्ष महोदय, काल राज्यपाल महोदयांनी अभिभाषणावर बोलत असताना अतिशय काही मुद्दे जे होते की जे राज्याशी निगडीत नव्हते असे विषय सुद्धा ते बोलले. म्हणून या ठिकाणी त्या अभिभाषणाचा खेद सुद्धा मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि आपल्याला माहित आहे की खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि अशा महाराष्ट्रात मागील 6 महिन्यात सत्ताधारी पक्षाकडून महापुरुषांचा झालेला अपमान आपण सतत या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेने उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. तर भविष्यातही असल्या प्रकारचा महापुरुषांचा अपमान या ठिकाणी होणार नाही याची काळजी शासनानं घेणं अत्यंत गरजेचं आहे. राज्यपाल महोदयांचे भाषण ऐकत असताना आपण बघितलं की त्यात राज्य शासनाचा कमी आणि केंद्र शासनाचाच उल्लेख जास्त आणि प्रामुख्यानं पंतप्रधानांच्या कामाचा आढावा त्या ठिकाणी आपण वाचताना त्यांना बघितलं. तर खऱ्या अर्थानं कालचं अभिभाषण हे राज्यावरती होतं तर केंद्राचा कुठलाही संबंध त्यात नसताना कालचं अभिभाषण हे पूर्णपणे केंद्रावर आधारित असल्याचं आपल्या निदर्शनास या ठिकाणी आलं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हा अनेक समस्यांशी सतत झुंज देत आहे. त्यात प्रामुख्याने 2 वर्ष हे आपले कोविडमध्ये गेले आणि कोविडशी झुंज देत असताना आपल्या जवळचे आप्तेष्ट आपण या कोविडमध्ये गमावले. आणि मतदारसंघातही काम करत असताना सगळ्यांनी आपापल्या परी जेवढे प्रयत्न करता येईल ते प्रामुख्याने त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर लगेच पूर परिस्थिती आली. पूर परिस्थितीमध्ये अनेक गावं पाण्याखाली गेले, अनेक लोकांची घरं गेले, शेतीत असणारा सगळा माल त्या ठिकाणी वाहून गेला. आणि याही परिस्थितीत झुंज देत असताना आपल्याला माहित आहे की अजूनपर्यंत या पूर परिस्थितीत झालेल्या नुकसानाची भरपाई आणि पडलेल्या घरांची सुद्धा अनुदान त्या ठिकाणी लोकांना प्राप्त झालं नाही. तर याची सुद्धा दखल या ठिकाणी आपण घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, काल प्रामुख्याने त्या दिवशी राज्यपालाचं अभिभाषण चालू असताना आपण बघितलं की महिलांवरती होणारे अन्याय, अत्याचार व न्याय देणाऱ्या एकाही कृतीचा त्या ठिकाणी उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणात आपल्याला कुठेही दिसला नाही. जेव्हा की आपल्याला माहित आहे की हे सरकार एकही महिला मंत्री नसणारं असं सरकार आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं हे सरकार महिलाप्रती उदासीनता आहे याची कल्पना आपल्याला या ठिकाणी येत आहे. अध्यक्ष महोदय, मागील राज्य शासनाने
शक्ती कायदा अस्तित्वात आणला, परंतु त्या कायद्याची अजूनपर्यंत अंमलबजावणी या ठिकाणी झाली नाही. तर कुठंतरी महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा हा कायदा आहे, या कायद्याची अंमलबजावणी होणं फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मागील अधिवेशनात मुख्यमंत्री महोदयांनी अनेक उद्योग त्या ठिकाणी मंजूर केले आणि त्यांचे संबंधित करार सुद्धा आपल्याला झालेले माहीत आहे. हे करत असताना माझ्या सुद्धा मतदारसंघात एक 20,000 कोटीचा प्रकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिला, पण हे प्रकल्प मंजूर करत असताना स्थानिक लोकांना सुद्धा रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. स्थानिक 7 किलोमीटरच्या अंदर जे CSR मध्ये येणारे गावं आहे, अशा सुद्धा गावाचं पुनर्वसन त्या ठिकाणी झालं पाहिजे. हा सुद्धा एक महत्वाचा विषय त्या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे. राज्यपालांनी काल अभिभाषणात बोलत असताना सांगितलं की वन्य प्राण्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी व जमिनींना आर्थिक मदत त्या ठिकाणी करण्यात येईल. पण आपण पाहिलं की प्रामुख्यानं ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पासारखा मोठा प्रकल्प माझ्या मतदारसंघात आहे आणि वन्य प्राणी व मानवी जीव संघर्ष अजूनपर्यंत संपता संपेना आणि त्यात प्रामुख्यानं चेनेजिंग आणि फिनिशिंगचा सुद्धा अतिशय महत्वाचा विषय आहे की जोपर्यंत हे करणार नाही तोपर्यंत वाघाची संख्या ही दिवसेंदिवस वाढत जाणार आणि वाघाची संख्या वाढत जात असताना मनुष्याने त्या ठिकाणी कसं राहायचं हा महत्वाचा विषय आहे. आणि प्रामुख्यानं चंद्रपूर जिल्ह्याचा उल्लेख करत असताना मी आवर्जून या ठिकाणी सांगेल की आमच्या जिल्ह्यात एक आर्टिफिशियल अभयारण्य सुद्धा मंजूर करण्यात आलं. हे करत असताना आज ताडोबात सफारी करण्यासाठी देश विदेशातून अनेक जगभराचे पर्यटक त्या ठिकाणी येतात आणि हे करत असताना आर्टिफिशियल अभयारण्य मंजूर झाल्यानंतर ताडोबात येणारे पर्यटक हे त्या ठिकाणी राहणार नाही आणि त्या पर्यटकासाठी ज्या सफाऱ्या चालतात, ज्या आजूबाजूच्या गावातून सगळ्या लोकांचा रोजगार त्याच्या भरोशावर आहे, तर त्या कुटुंबाचा महत्वाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल. याची सुद्धा दखल शासनानं कुठेतरी या ठिकाणी घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आवर्जून त्यांनी उल्लेख त्या ठिकाणी केला, पण मी या ठिकाणी सांगेल की एकट्या चंद्रपूर जिल्ह्यात 50,000हून अधिक शेतकरी अजूनपर्यंत आहे की ज्यांना ही कर्जमाफी मिळालेली नाही. तर प्रामुख्याने मला या ठिकाणी सांगावं असं वाटते की ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झाला नाही अशा शेतकऱ्यांचा विचार सुद्धा या ठिकाणी करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी बोलत असताना आपल्याला माहित आहे की जुन्या पेन्शन योजनेचा अतिशय महत्वाचा मुद्दा सतत काही आमदार रेटून धरत आहे आणि जुन्या पेन्शन योजनेला हल्ली असणाऱ्या सरकारनं नकार दिला, त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. त्याच्यामुळे राजस्थान, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड सारख्या राज्यांनी जेव्हा जुनी पेन्शन योजना ही लागू केली तर नोव्हेंबर 2005 नंतर लागलेले जे काही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहे अशांना सुद्धा जुनी पेन्शन योजना ही लागू करण्यात यावी अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे. आताच बोलत असताना सन्माननीय माझे सहकारी जोरगेवार साहेबांनी सांगितलं की एकटे चंद्रपूर जिल्ह्यातून राज्याला एवढी मोठी वीज आम्ही पुरवत असताना आज चंद्रपूर जिल्ह्यात औष्णिक विद्युत केंद्र हा मोठा प्रकल्प त्या ठिकाणी आहे, पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी या प्रकल्पासाठी जमिनी दिल्या अशा 15-15, 20-20 वर्षापासून असणाऱ्या शेतकऱ्यांना अजूनही त्या जमिनीच्या बदल्यात नोकऱ्या मिळाल्या नाही. तर अशा सुद्धा शेतकऱ्यांचा विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि हे करत असताना आज 5-6 वर्ष झाले तरी विद्युत केंद्रात कुठल्याही जागा निघाल्या नाही आणि जागा निघाल्यानंतर आपल्याला माहित आहे की प्रकल्पग्रस्त हे फार काही शिकलेले नसतात, तर त्या ठिकाणी त्यांना स्पर्धा परीक्षा न घेता सरळ टेस्ट घेऊन चतुर्थ श्रेणीत जर का त्यांना सामावून घेतलं तर नक्कीच या प्रकल्पग्रस्ताचा विचार या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, शासनाने बाल संगोपन योजनेअंतर्गत केलेली वाढ ही नक्कीच स्वागतार्ह आहे, त्याचं मी सुद्धा या ठिकाणी स्वागत करते. परंतु श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजना ज्या आवर्जून आहे, आपल्याला माहित आहे की दादा असतानाच 500 रुपयावरून 1000 रुपये अनुदान हे त्या ठिकाणी करण्यात आलं, मात्र तेही अनुदान कमी पडत असल्यामुळे श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजनेत जर का 2000चं अनुदान त्या ठिकाणी प्राप्त जर झालं तर नक्की त्या लाभार्थ्यांना या ठिकाणी त्याचा फायदा घेता येईल. अध्यक्ष महोदय, आज आपल्याला माहित आहे की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 5 लाखाहून अधिक निवास त्या ठिकाणी तयार झाले, पण हे करत असताना काही वाटा राज्याचा आणि काही वाटा हा केंद्राचा असतो, पण केंद्राकडून अजूनपर्यंत निधी प्राप्त न झाल्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना फार मोठा त्रास त्या ठिकाणी होत आहे.
आणि यात आपण बघितलं की शहरी भागात 2,50,000 रुपये अनुदान मिळते आणि ग्रामीण भागात 1,40,000 रुपये, जेव्हा की ग्रामीण भागातील लोकांना ट्रान्सपोर्टचा खर्च हा करावा लागतो. त्याच्यामुळे हे अनुदान कोणाला कमी आणि कोणाला जास्त न करता हे अनुदान 2.5 लाखापर्यंत सगळ्यांना, ग्रामीण भागातील लोकांना आणि शहरी भागातील लोकांना समान करण्यात यावं अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, सरकारच्या मागील 6 महिन्याच्या काळात कुठलाही ठोस असा निर्णय झाल्याचं आपण राज्यपालाच्या अभिभाषणात बघितलं नाही. फक्त आकड्यांचा खेळ करून आमच्या समोर कल्पनेतील महाराष्ट्र मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला. महोदय, हिवाळी अधिवेशन काळात शासकीय कर्मचाऱ्यांनी नागपूर विधान भवनावर घेऊन आलेल्या मोर्चाची कुठलीही दखल सुद्धा या शासनाने घेतली नाही. तर याकरता मी आपणास विनंती करते की भविष्यात या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करणं हे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, भविष्यात तरी हे सरकार केंद्र शासनाच्या अशा अपयशाचा फाडा या ठिकाणी वाचणार नाही अशी अपेक्षा या ठिकाणी करते आणि राज्यपालाचा केलेल्या अभिभाषणावर पूर्णपणे विरोध करून मी इथंच आपल्या शब्दाला विराम देते. धन्यवाद. सन्माननीय प्रभू साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल मान्य श्री रमेश बैस यांच्या अभिभाषणावरती मी विचार मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मान्य राज्यपालांचं अभिभाषणाचं पुस्तकाची प्रत माझ्या हातामध्ये आहे आणि मान्य राज्यपालांनी आपल्या अभिभाषणामध्ये जवळजवळ 77 मुद्दे मांडले आणि या 77 मुद्द्यातील सगळे विषय जर सत्सक बुद्धीने जे भाषण आपण ऐकलं असेल तर महाविकास आघाडी सरकारने जी कामं केली ती नव्या पद्धतीने नव्या मुद्द्याने मांडण्याचा प्रयत्न या भाषणामध्ये सन्माननीय महामहिम राज्यपाल यांनी केलाय. अध्यक्ष महोदय, मुंबई नागपूर पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्प असेल, नवीन वस्त्र उद्योग धोरण असेल, उद्योगासाठी एक खिडकी योजना असेल, समृद्धी महामार्ग असेल, नीती आयोग असेल, सागर सेतू असेल, अपंगग्रस्त शेतकऱ्यांना मदत असेल, मराठा ओबीसी समाजासाठी योजना असतील, दिव्यांग मंत्रालय असेल, ग्रंथालयाचे अनुदान असेल, यासारख्या मुद्द्यावरती अभिभाषणामध्ये समावेश जो राज्यपालांनी केला, या सगळ्याच्या सगळ्या योजना या महाविकास आघाडीच्या काळातल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या अभिभाषणावरती बोलत असताना महाविकास आघाडीने हे जे सगळे निर्णय घेतले ते 2.5 वर्षाच्या काळामध्ये कोविडची महामारी जगावरती जे संकट होतं अशा कठीण परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीने निर्णय घेतले आणि त्याची अंमलबजावणी केलं, ही नाकारता येणार नाही. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलत असताना या सभागृहामध्ये अनेक सदस्यांनी विचार मांडले. काही सदस्य असं म्हणाले की या सभागृहामध्ये ज्यांनी शिवसेना सोडली ते निवडून आले नाहीत आणि मग त्यांनी यादी वाचून दाखवली की कोण कोण निवडून आलं. अध्यक्ष महोदय, गर्वाचं घर नेहमी खाली असतं. ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला ओळख दिली, ज्या शिवसेना प्रमुख तुम्हाला नाव दिलं, ज्या शिवसेना प्रमुखांमुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, त्या शिवसेना प्रमुखांची यत्किंचितही तुम्ही विसर पाडून चालणार नाही. कारण मान्य शिवसेना प्रमुखांनी तेव्हा तुम्हाला घडवलं म्हणून तुम्ही पुन्हा या सभागृहात आलात, हे तुम्हाला विसरून चालणार नाही. अध्यक्ष महोदय, कोणी या सभागृहात असंही म्हणालं की कोणी शिवसेना नाव घेतलं, कोण असं म्हणालं की धनुष्यबाण घेतलं, कोण असं म्हणालं आता राहिलं काय. अध्यक्ष महोदय, या सभागृहात मी सांगतो की हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, त्यांनी घडवलेला कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याकडे असलेली जिद्द, उद्धव ठाकरे यांची हिंमत, या गोष्टी मात्र आपण घेऊ शकणार नाही. महाराष्ट्रामध्ये खडकावरती देखील दुईचं बीज पेरलं जातं, पण ही महाराष्ट्राची माती अशी आहे की गवताला भाले फुटतात. फिनिक्स पक्ष राखेतून पुन्हा भरारी घेतो. पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे निष्ठावंत आहेत ते पुन्हा भरारी घेतील आणि या महाराष्ट्राचं चित्र वेगळं दिसेल, हे देखील या अभिभाषणावर बोलताना मी आज सांगतो.
अध्यक्ष महोदय टीका सहन करतोय म्हणून आपल्याला जे वाटेल ते बोलायचं. या सभागृहामध्ये काही सदस्य असंही म्हणाले की मागच्या 7 महिन्यामध्ये हिंदूंचे सण साजरे होऊ लागलेत. अध्यक्ष महोदय 7 महिन्यामध्ये हिंदूंचे सण साजरे होऊ लागलेत, तर मागील 2.5 वर्षाच्या काळामध्ये आम्हीही बोलू शकतो. योगेशजी आपल्याला बोललं तर वाईट वाटेल की 2.5 वर्षाच्या काळात कोविडचा काळ होता, केंद्र सरकारने निर्बंध घालून दिले होते, सण साजरे करताना मर्यादा होत्या आणि म्हणून कोविडचे नियम पाळून हे सण आपण साजरे करा असं त्यावेळेच्या सरकारने सांगितलं होतं. मग आम्ही म्हणालो की आम्ही सांगितलं का थाळ्या वाजवा, आम्ही सांगितलं का दिवे लावा, तर जसं झोंबेल तसंच या राज्यकर्त्यांना म्हणून राज्य करत असताना जेव्हा जेव्हा म्हणून या राज्यामध्ये वाईट परिस्थिती असते तेव्हा विरोधी पक्ष आणि सत्ता पक्षाने एकत्र येऊन काम करायचं असतं आणि आपत्तीवर मात करायची असते. त्यावेळेचा तो काळ होता आणि म्हणून काही निर्बंध त्यावेळेला होते, म्हणून हिंदूंच्या विरोधी हे सरकार होतं. अशा पद्धतीने बार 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 या सभागृहामध्ये वल्गना करणं हे योग्य नाही, इतकंच मला सांगायचं. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलत असताना मला असं वाटलं होतं की माननीय राज्यपाल महोदय महिलांच्या धोरणाबाबत शासनाची जी काय भूमिका आहे ती या ठिकाणी मांडतील. आपण नव्याने महिला धोरण करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला, परंतु आज जो धोरणात्मक निर्णय या ठिकाणी महिला धोरणाच्या बाबत आपण घेतला, ज्याचा परिपूर्ण असा ढाचा हा सरकारकडे तयार आहे. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी बसलेत, परंतु या धोरणाच्या बाबत अंतिम टप्प्यात असलेलं जे काम आहे ते महाविकास आघाडीने परिपूर्ण करून ठेवलेलं आहे. या सरकारकडनं अपेक्षा अशी होते की हे महिला धोरण या संपूर्ण काळामध्ये जाहीर करतील आणि माननीय राज्यपाल महोदय या महाराष्ट्रातील महिलांना त्या ठिकाणी सुरक्षा देण्यासाठी हे महिला धोरण आपल्या अभिभाषणामध्ये त्याचा उल्लेख करून महाराष्ट्रातल्या महिलांना दिलासा देतील. परंतु या बाबतची पूर्णपणे निराशा ही आमची झालेली आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा उल्लेख आहे. राज्य शासनाने प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 31 मार्च 2022 पर्यंत 19,40,000 घरे बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. अध्यक्ष महोदय, त्यास विलंब झालाय म्हणून शासनाने या योजनेस गती देण्याचं जाहीर केलंय. परंतु मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील बोरोली, मालाड या संपूर्ण भागामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जमिनीवरती ज्या झोपड्या आहेत त्याला कोर्टाच्या नियमानुसार 7,000 रुपये भरून त्यांना सरकारने कायमस्वरूपी घरं देणं हे आवश्यक आहे. परंतु चांदोली येथे जी घरं बांधली गेली त्यामध्ये केवळ 6,000 लोकांना घरे दिली, उर्वरित 12,000 लोकांना घरं त्या ठिकाणी देणं आजही प्रलंबित आहे. आणि अध्यक्ष महोदय, त्यानंतर याच सभागृहाने कायदा केला की 2011 पर्यंतच्या झोपडपट्ट्या खासगी जमिनीवरती आहेत, सरकारी जमिनीवरती आहेत, त्यांना वास्तव्याचा अधिकार द्या आणि त्यांना देखील पंतप्रधान आवास योजनेमध्ये सामावून घ्या. आज मितीला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील या झोपडपट्टी वासियांना सातत्याने त्यांची मागणी आहे की आमचं पुनर्वसन करा, कायमस्वरूपी घरं द्या. सरकार कोर्टाच्या नियमानुसार त्यांना घर देणं बांधील आहे. 2011च्या नियमाप्रमाणे पंतप्रधान आवास योजनेतून त्यांना घर देणं सरकार बांधील आहे, पण सरकारने अद्यापपर्यंत यावर कोणतीही उपाययोजना केली नाही. मागील सरकारने यावरती पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक उपसमिती नेमली. त्या उपसमितीमध्ये अनेक जमिनी या मुंबई शहराच्या लगत असणाऱ्या या पाहिल्या गेल्या, परंतु ज्या जमिनीवरती शासनाने ही योजना करून घर बांधण्याचा प्रकल्प उभा करायचा आहे त्यावरती अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. मला असं वाटतंय की राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये या मुंबई शहरातील या संपूर्ण उदासीन असलेल्या झोपडपट्टी वासियांना ज्यांना फार मोठी अपेक्षा सरकारकडनं घराची आहे त्याचा उल्लेख या अभिभाषणामध्ये होईल, परंतु राज्यपालाच्या अभिभाषणाचा उल्लेख नव्हता. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून सरकारने येणाऱ्या काळामध्ये याबाबतची अंमलबजावणी करावी अशी मागणी या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना मी करतोय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मराठी भाषेवरती माझे सहकारी रवींद्र वायकर बोलले आणि त्यामुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याच्या बाबतीत केंद्र सरकारच्या वतीने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे दिल्लीला जातील, तिथे असणाऱ्या संबंधित मंत्र्यांना भेटतील, परंतु मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही भूमिका मी या शहराचा महापौर जेव्हा मुंबई शहराचा होतो तेव्हा माननीय प्रधानमंत्री त्यावेळेचे सन्माननीय मंत्री महोदय केंद्रातले यांना पत्रव्यवहार करून तेव्हाही केला होता. आज या विधानसभेतून ही मागणी करतोय की खऱ्या अर्थाने त्यानंतरच्या काळामध्ये अनेक अशा पद्धतीच्या चळवळी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्रात घडल्या.
केंद्रापर्यंत ही सगळी जे काही गाऱ्हाणी आहेत ती पोचवली गेली, तांत्रिक बाबी पूर्ण केल्या गेल्या. दादा आता फक्त वेळ आहे घोषणा करण्याची. मला असं वाटतं की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबतची घोषणा येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर करावी आणि ती घोषणा राज्यपालांच्या या अभिभाषणाच्या पूर्वी झाली असती तर माननीय राज्यपालांनी महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशा मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला बाबतचा देखील उल्लेख या भाषणामध्ये केला असता. परंतु ही संधी आपण गमावली आहे, ती येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरात लवकर करावी अशी विनंती आणि मागणी मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडी सरकारने मागच्या काळामध्ये याच मुंबई शहरामध्ये तारापूरवाला मत्स्यालय येथे मराठी भवन बांधण्याचा निर्णय घेतला आणि MIDCच्या मार्फत तारापूरवाला मत्स्यालय येथे ही इमारत बांधण्यासाठी तत्कालीन उद्योग मंत्री सुभाष देसाई यांनी पुढाकार घेतला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी 2 एप्रिल रोजी गुढीपाडवा मागच्या वर्षी त्याचं भूमिपूजन केलं. परंतु मागील 1 वर्ष हे काम बंद आहे. या सरकारने हे काम का थांबवलंय? ते काम अद्यापर्यंत का सुरू नाहीये? त्या कामाच्या डिझाईन आणि इस्टिमेट पुन्हा का आपण बदलताय? आणि त्यामुळे मराठी भाषा भवन जे या मुंबई शहरामध्ये महाराष्ट्र राज्यात होणार होतं त्याला विलंब होतोय. माझी सरकारकडे विनंती आणि मागणी आहे राज्यपालांच्या अभिभाषणात बोलताना की या इमारतीचं काम जे आहे ते लवकरात लवकर सुरू करून मराठीला खऱ्या अर्थाने सन्मान द्यायचा असेल तर या मराठी भाषा ज्या इमारतीचं काम थांबलंय ते काम आपण लवकरात लवकर सुरू करावं. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये सन्मान्य राज्यपाल यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने दवाखाना हा सुरू करण्याबाबतचा उल्लेख केला. जवळजवळ या संपूर्ण मुंबई शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे दवाखाने हे सुरू करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं त्यामध्ये मुंबई शहरामध्ये बाळासाहेब ठाकरे दवाखाना सुरू करण्यासाठी सुमारे 71 ठिकाणी अशा पद्धतीचे दवाखाने आपण सुरू केले. पण पूर्ण 700 दवाखाने संपूर्ण महाराष्ट्रात सुरू करायचे आणि म्हणून उर्वरित हे दवाखाने आपण किती काळामध्ये सुरू करणार आहात? लोकांना ही सेवा कधी उपलब्ध होणार आहे? आणि हे देखील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना हा देखील महाविकास आघाडीच्या काळात त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांनी घेतलेला निर्णय आहे. परंतु लोकांच्या हिताचा असल्यामुळे या सरकारने त्याची अंमलबजावणी करावी. माझे 2-3 मुद्दे नाही ना त्याला बोलायचे. पावणे 8ला संपू. सभागृह 2-3 आहेत. सभागृहाची वेळ रात्री 8 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे. 8. अध्यक्ष महोदय आणि महामहिम राज्यपालांच्या या भाषणामध्ये आणि इकडे असणाऱ्या सरकारने 7 महिन्यामध्ये आम्ही जे काम केलं त्याबाबतचा अनेक वेळा उल्लेख या सदनामध्ये केला. परंतु माझी या सरकारला या ठिकाणी अशी या अभिभाषणाद्वारे मागणी आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे दवाखाना आपण सुरू केला असाल तो महाविकास आघाडीच्या काळात तो निर्णय झाला होता. परंतु हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना ही अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी आपण का करू शकला नाही त्याचं देखील उत्तर या अभिभाषणावरती बोलताना सन्माननीय मुख्यमंत्री यांनी देणं आवश्यक आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे की या संपूर्ण बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना ही जर आपण त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली असती तर त्याचं श्रेय जे आहे ते या ठिकाणी या सरकारला मिळालं असतं आणि सर्वसामान्य ज्या महामार्गावरती अपघात झाल्यानंतर तातडीने उपचार प्राप्त होऊन त्याचा जीव वाचला असता व मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देखील या योजनेमुळे मिळाली असती. आणि म्हणून ही योजना महाराष्ट्राच्या जनतेसाठी तितकीच महत्वाची होती आणि केवळ महत्वाची योजना आहे. आणि म्हणून या सगळ्या योजनेला विलंब करण्याचं काम या सरकारने केलंय. आणि म्हणून या सरकारकडे अभिभाषणावर बोलताना मागणी आहे की या योजनेच्या बद्दल आपण अंमलबजावणीच्या दृष्टीने काय उपाययोजना करणार त्याचं देखील उत्तर या अभिभाषणावरती उत्तर देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये महिलांचं धोरण याची घोषणा आपण करायला हवी होती. या राज्यामध्ये राज्यातील संकटग्रस्त महिलांना मदत मिळण्यासाठी टोल क्रमांक 181 सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला. अध्यक्ष महोदय, शासनाने निर्णय घेतला परंतु त्याची अंमलबजावणी मात्र होत नाही. त्याची उदाहरण आहेत. भांडूप येथे राहणारी 17 वर्षाची रूपा
ही मुलगी 23 डिसेंबर 2022 रोजी विक्रोळी येथील कॉलेजमध्ये गेली. नेहमीच्या वेळेत ती घरी न परतल्याने तिच्या पालकांनी पाचसेट पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. पोलिसांनी केलेल्या चौकशीतील सदरऊ मुलीचे अपहरण तिचे राजस्थान येथे ते झालं आणि तिची विक्री करण्यात आली. हा चौकशी अंते पुढे आलं. मुलीचे अपहरण करून ज्या पद्धतीने तिचं या ठिकाणी अपहरण झालं ही घटना गंभीर आहे आणि म्हणून ही घटना 21 जानेवारीला उघडकीस आली. नोव्हेंबर 2021 रोजी डॉक्टर सदिच्छा माने ही परीक्षेसाठी घरातून निघाली. ती घरी न आल्याने तिच्या कुटुंबियांनी पालघर जिल्ह्यातील बोईसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अद्याप सदिच्छा साने या मुलीचा थांगपत्ता लागलेला नाही. सदरऊ मुलीचा शोध घेण्यासाठी हिंदुस्थानच्या नौदलातील स्पेशलिस्ट ड्रायव्हरची समुद्रात शोध घेण्यासाठी मदत घेण्यात आली, परंतु अद्यापही हिचा शोध लागला नाही. यावर असे दिसून येते की अल्पवयीन मुलीचे वाढते अपहरण व त्याची सुरक्षाकडे दृष्टीने शासन अपयशी ठरले असून केवळ टोल क्रमांक सुरू करून त्याच्या पलीकडे कोणतीही उपाययोजना महिलांच्या सुरक्षेसाठी या सरकारने केलेली नाही. ते दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय साहेब करा ठीक आहे. बोला बोला. नाही, हरकत नाही. ठीक आहे. मला माननीय अध्यक्षांनी वेळ दिली कारण उद्या सभागृहात नाही आहे. त्यामुळे माझे जे काही महत्वाचे मुद्दे होते ते मी मांडले. मला जे बोलायचं ते बोललो. मी जेवढे मुद्दे आज पोटतिडकीने या ठिकाणी मांडले त्याची अंमलबजावणी मात्र सरकारने तात्काळ करावी. आपल्या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या बाबीचा उल्लेख करावा एवढी मी माननीय अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतो. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपालच्या अभिभाषणाला मी पाठिंबा देण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, स्थगितीचं सरकार गेल्यानंतर गेल्या 7 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने काम झालंय, थांबाओ, माझ्याच सगळ्या कामाला स्थगिती दिली होती ते मी बोलते. अध्यक्ष महोदय, स्थगितीचं सरकार गेलं आणि विकासाचं सरकार आलं आणि ह्यामध्ये सागरी अर्थव्यवस्थेत चालना देण्याकरिता भारत सरकारने प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मासे उतरवण्याच्या 9 केंद्रांना मत्स्य व्यवसाय व मत्स्यपालन पायाभूत सुविधासाठी विकास निधी दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा निधी 2021-22 ला केंद्र सरकारने दिलेला होता. आमच्या सातपाटी बंदरासाठी निधी येऊन सुद्धा ह्या मागच्या सरकारने ह्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. पण आमचे सुधीर भाऊ मंत्री झाल्यानंतर तातडीने ते काम चालू केलं. त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करत आहे. अध्यक्ष महोदय, मी सरकारचं अभिनंदन करते की त्यांनी कोकण विभाग व कोल्हापूर जिल्ह्यातील काजू फळ योजना राबवण्यासाठी मान्यता दिली व त्याच्यासाठी 5 वर्षाकरता 1325 करोड रुपये इतकी रक्कम प्रस्तावित करण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करते की पालघर जिल्ह्यामध्ये सिमला मिरचीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि ह्या मिरचीवर संशोधन करण्यासाठी मिरची संशोधन केंद्र उभारण्यासाठी आपण येणाऱ्या बजेटमध्ये प्रोव्हिजन करावी अशी मी मागणी सुद्धा करत आहे. मी या सरकारचं अभिनंदन करते की त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालू केला आणि हा आपला दवाखाना मुंबईमध्ये सर्व ठिकाणी चालू केला आणि त्याच्यामध्ये मुंबई फेरीचे जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये 133 टेस्ट ह्या मोफत होत आहेत. त्याबद्दल सरकारचं मी अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, महिलांमध्ये वाढणारं कॅन्सरचं प्रमाण बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सर आणि युट्रस कॅन्सर हे जास्त प्रमाणात वाढत आहे. मी आपल्या मार्फत विनंती करते की 10 ते 16 वर्षाच्या ज्या मुली आहेत यांना HPV लस ही आपल्या सरकार मार्फत सर्वांना देण्यात यावी ही सुद्धा मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, खास करून माझ्या मतदारसंघामध्ये आमचा मॅनग्रोव्ह पार्क होता, DPR झाला होता, पण स्थगिती सरकारने त्याला स्थगिती दिली होती. पण आता आमचं सरकार आल्यानंतर त्याला चालना मिळाली, ते पण मी अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, मुंबई कोणाची तर आगरी कोळी लोकांची. ह्या मच्छीमारांना समुद्रामध्ये
अध्यक्ष महोदय, समुद्रामध्ये वर्षानुवर्ष मुंबई महानगरपालिकेचं नेतृत्व करणाऱ्यांनी मुंबईमध्ये आपलं सांडपाणी डायरेक्ट समुद्रात सोडलं जात होतं. पण आमचं सरकार आलं आणि मुंबई महानगरपालिकेने 26,000 कोटीचे मुंबईकरांना 6 STP प्लांट भूमिपूजन करून त्याची टेंडर काढून कामाला चालना दिली. हे आमचं सरकार आहे, ह्याच्याबद्दल मला अभिमान वाटतोय. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे आत्मनिर्भर आपण म्हणतो नोकरी द्यायला पाहिजे, पण सर्वच मुलं ही डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, किंवा सर्वच मुलं ही ग्रॅज्युएट नाहीये. पण स्वावलंबी व्हावे हे आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचं स्वप्न आहे. आणि आज अध्यक्ष महोदय, मला सांगण्यास आनंद होतोय की आत्मनिर्भर अंतर्गत फेरीवाल्यांना माझ्या विधानसभेमध्ये 3,569 लोकांना प्रत्येकी 10,000 रुपयाप्रमाणे त्यांना आत्मनिर्भर भारत योजनेअंतर्गत पैसे दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये आशा वर्कर्स नव्हत्या, पण शिंदेजींचं आणि देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर मुंबईमध्ये आशा वर्करांची भरती झाली. त्याचबरोबर मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांकडे जागा नसल्या कारणाने आमच्याकडे कंटेनरमध्ये अंगणवाडी बसवण्याचं काम हे आमच्या सरकारने केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की आम्ही मागच्या सरकारकडे नेहमी म्हणायचो की आमचे चंद्रकांत दादा ज्या वेळेला महसूल मंत्री होते त्यावेळेला मुंबईतील कोळीवाडे, मुंबईतील गावठणं हे सीमांकन करण्याचं काम आमच्या दादांनी केलं होतं. पण हे स्थगिती सरकार आलं आणि या स्थगिती सरकारने आमचं कुठलंही गावठणाचं किंवा कोळीवाड्यांचं काम केलं नाही. पण आता आमचे महसूल मंत्री विखे पाटील साहेबांनी पुन्हा हे काम चालू केलंय, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करत आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे आमच्या मुंबईतील मच्छी मार्केट, सुधीर आमचे माजी महापौर आमदार आता नाहीये तिकडे, पण अध्यक्ष महोदय, ज्या कोळी भगिनी आमच्या क्रॉफर्ड मार्केटला मच्छी विकत होत्या, ह्या मच्छी विकणाऱ्या भगिनींची मार्केट ह्या लोकांनी तोडली. आमचं दादरचं पारंपरिक मच्छीमारांचं मच्छी विकणाऱ्यांचं मार्केट होतं, ते मार्केट काढून बिल्डरांच्या घशामध्ये जागा घालणारं हे स्थगिती सरकार होतं. आम्ही 7 महिन्यामध्ये काम काय केली तर हे आपल्या समोर आहे. पण राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये प्रत्येक मी ह्याच्यावर बोलू शकत नाही. पण अध्यक्ष महोदय, मुंबई ही मुंबईमध्ये कुठली शेती नाहीये आणि मुंबईमध्ये सरकारने विचारात घ्यावं की येणाऱ्या बजेटमध्ये मुंबई ही एने टॅक्स मुक्त करावी. मुंबईमध्ये कुठली शेती नाही. पुनर्वसनाचे ज्या बिल्डिंग होतात ह्या पुनर्वसनाच्या बिल्डिंगला जो एने टॅक्स लागतो तो एने टॅक्स रद्द करावा, ही सुद्धा मी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, पर्यावरणाला साथ देण्यासाठी मुंबईतील अनेक प्लास्टिक उद्योजकांनी आपल्या सरकारला मदत केली, पण त्याचा ह्या सरकारने निर्णय घेतला की प्लास्टिक बॅन करून दरेक इंडस्ट्रीज बंद करायला लागला. आपण त्याचं स्वागत करतोय. पण अध्यक्ष महोदय, ह्या प्लास्टिक इंडस्ट्रीजचे करोडपती रोडपती झालेले आहेत. कारण अध्यक्ष महोदय, त्यांच्या मशिनरी शून्य भावाच्या झालेल्या आहेत, त्यांचे मोल शुद्ध भावाचे झालेले आहेत, भंगारमध्ये द्यावे लागत आहे, बँका त्या लोकांना खूप त्रास देत आहेत. पण अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छिते, ज्याप्रमाणे आपण जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांना आपण मदत करतो, त्याचप्रमाणे ह्या उद्योजकांना सुद्धा आपण मदत करायला पाहिजे, त्यांची सुद्धा कर्जमाफी करायला पाहिजे, अशी मी आपणास विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, खास करून मी सांगू इच्छिते की आता सुधीर यांनी सांगितलं की हे सरकारने अनेक त्यांचे जे निर्णय होते तेच पुढे घेत आहेत. निर्णय तेच असतात, पण निर्णयाला चालना द्यायला पाहिजेत होती.
अध्यक्ष महोदय, निर्णय चुकला तरी चालेल, पण निर्णय घ्यायची हिंमत पाहिजे. म्हणून आज हिंदूंचे जे आमचे सण आहेत, हे हिंदूंचे सण त्या इकडे प्रत्येकाला निर्भयपणे करण्याच्या या सरकारने आमच्या लोकांना चालना दिली. त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते आणि महामहिम राज्यपालांच्या भाषणाला मी पाठिंबा देऊन माझे 2 शब्द संपविते. जय हिंद. अध्यक्ष महोदय, मविस नियम 293 अन्वये मी प्रस्ताव अध्यक्ष महोदय ठेवतोय, सभागृहामध्ये मांडतो. अध्यक्ष महोदय, आजचा जो प्रस्ताव अध्यक्ष महोदय, तो या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, विशेषतः शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा असा प्रस्ताव अध्यक्ष महोदय. या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महोदय जी तात्काळ किंवा शेतकऱ्यांना जी मदत करायची अध्यक्ष महोदय, त्याचंही सुतोवाच्या प्रस्तावामध्ये आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये हे जे सरकार आलेलं अध्यक्ष महोदय, ते पुढील काळामध्ये या महाराष्ट्रातील शेतकरी हा चांगला व्हावा, त्याला चांगल्या सुविधा मिळाव्यात आणि एक शाश्वत आणि कायमस्वरूपी योजनाच्या माध्यमातून तो शेतकरी पायावर उभा राहावा अध्यक्ष महोदय, या हेतूने हा प्रस्ताव विधानसभेच्या समोर आपण मांडतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये शेतकऱ्यांना ज्या पद्धतीची मदत आपण केलेली आहे अध्यक्ष महोदय, या 7 महिन्याच्या काळामध्ये, 8 महिन्याच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय, ती मदत करत असताना अध्यक्ष महोदय, सिंचनाचे जे प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये आहेत अध्यक्ष महोदय, आणि जे मागच्या 2.5 वर्षामध्ये ज्यांना कीड बसली होती अध्यक्ष महोदय, त्यावर हा प्रस्ताव मी मांडतो अध्यक्ष महोदय. आणि प्रस्तावाला सुरुवात अध्यक्ष महोदय, मागील सरकारच्या कार्यकाळात शेतकरी बांधवांच्या समस्यांकडे सातत्याने दुर्लक्षित करण्यात येणे, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी मागील सरकारने 1 वर्षात रुपये 6,000 कोटी वितरित केले असताना महायुती सरकारने रुपये 12,000 कोटी केवळ 7 महिन्याच्या कालावधीत वितरित करून मागील सरकारच्या कार्यकाळात शेतकरी बांधवांवर झालेला अन्याय दूर करणे. मला वाटतं पूर्ण प्रस्ताव मांडूया. पूर्ण प्रस्ताव आपण कधी मांडत नाही, म्हणजे वाचत नाही आपण. पटलावर मांडा आपण. मग सुरू करा. भाषण मी चालू केलेलंच आहे. हो हो. प्रस्ताव आपण कधी वाचत नाही, आपण थोडं सुरुवात वाचतो. वाचायचा असतो. डॉक्टर साहेब वाचून टाकू पूर्ण. वाचा ना. आता ऑनलाईन ठेवायचं ना. वाचा ना. वाचून मग प्रस्ताव वाचतो आणि त्यानंतर ऑनलाईन सुरू करून. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचे निकष महायुती सरकारने 3 पटीने वाढवून शेतकऱ्यांना अगोदरच्या मानांकनापेक्षा अतिरिक्त मदत मिळेल याची काळजी घेणे. सत्तेवर येताच मागील सरकारने छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेची अंमलबजावणी थांबवणे व त्याच वेळेस नियमितपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना रुपये 50,000 इतके प्रोत्साहन देण्याची घोषणा मागील सरकारने सन 2020-21 व सन 2021-22 या दोन्ही अर्थसंकल्प भाषणात करूनही प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना टाळाटाळ करणे. परंतु शेतकरी हित लक्षात घेऊन महायुती सरकारने सत्तेवर येताच शेतकरी बांधवांना प्रोत्साहनपर रुपये 50,000 देण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करून प्रत्यक्ष शेतकरी बांधवांना प्रोत्साहनपर 50,000 प्रत्यक्ष मात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात आजपर्यंत रुपये 4,700 कोटी रुपये जमा करण्यात येणे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उर्वरित महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न सातत्याने सत्तेवर असूनही आघाडी प्रकल्पांकडे दुर्लक्ष करणे. नव्याने सत्तेवर येतात गत अधिवेशनात विदर्भ, मराठवाड्यासह उर्वरित महाराष्ट्र शेतकऱ्यांची सिंचनाची समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी वैनगंगा, नळगंगा ते पैनगंगा प्रकल्पास मान्यता देणे. कृष्णा, भीमा, मराठवाडा स्थिरीकरण प्रकल्पाचे मान्यता देणे. तसेच समुद्रात वाहून जाणारे 187 टीएमसी पाणी मराठवाडा, खानदेशकडे वळविण्याच्या प्रकल्पास गती देण्यात येणे. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी केंद्र शासनाने मंजूर केलेला बळीराजा जलसंजीवनी प्रकल्प मागील सरकारकडून दुर्लक्षित होणे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाच्या असणाऱ्या प्रकल्पास महायुती सरकारने सत्तेवर येताच गती देणे.
मागील सरकारच्या 32 महिन्याच्या कार्यकाळात केवळ 14 जलसिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देणे, परंतु महायुती सरकारने केवळ 6 महिन्याच्या कार्यकाळात 23 जलसिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देणे, या प्रकल्पाच्या माध्यमातून 5,21,651 हेक्टर क्षेत्र जमिनीखाली येऊन त्याचा फायदा लाखो शेतकऱ्यांना होणे, जलयुक्त शिवार योजनेचा टप्पा 2 नव्याने कार्यान्वित करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे विद्यमान शासनाचे प्रयोजन, शेतकरी बांधवांच्या शेतीकरता दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी मागील सरकारकडून सातत्याने दुर्लक्षित होणे, परंतु महायुती सरकारने हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेद्वारे शेती पंपाकरता दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी तातडीने प्रयत्न सुरू करणे, मागील सरकारच्या कार्यकाळात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना उभे राहण्याची मुभा नसणे, परंतु महायुती सरकारने शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रतिनिधित्व मिळावे या उदात्त हेतूने कायद्यांमध्ये आवश्यक ते बदल करणे, राज्यात ग्रामीण आरोग्य विभागांतर्गत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजना सुरू करून जिल्ह्यात आरोग्य सुविधा सहज उपलब्ध करण्याचे विद्यमान शासनाचे धोरण, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांसाठी मोठे गाडे बांधत असताना शेतकऱ्यांसाठी साधी राहण्याची सोयी वर्षानुवर्षे उपलब्ध नसणे, ही बाब लक्षात घेऊन प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक शेतकरी भवन स्थापन करण्याची आवश्यकता, याबाबत शासनाने करायची कार्यवाही व उपाययोजना. अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव आपण मांडतो. अध्यक्ष महोदय, प्रस्ताव असा आहे की हा प्रस्ताव मोठ्या मी पटलावर ठेवतो आणि आपण भाषण सुरू करा. ऑनलाईन ठेव, अजून आहे ना वेळ, आपण 10 मिनिटात. नाही ऑनलाईन ठेवा ना. ऑनलाईन ठेव, ठीक आहे. द्या. आजचे उर्वरित सर्व कामकाज पुढे ढकलण्यात येत आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक 1 मार्च 2023 रोजी सकाळी 11 वाजता बैठक सुरू होईल.